माध्यमातून मुख्यमंत्री विज्ञान वारीचा मांडला गेला 6 महिन्यांपूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याला प्रस्तावित देखील केलेला आहे। आता राज्याचे कॅबिनेट मंत्री देखील शिक्षण विभागाचे या ठिकाणी आहेत, राज्यमंत्री देखील आहे। माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ह्याच अधिवेशनापासून म्हणजे ह्याच महिन्यापासून मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारीची अंमलबजावणी करण्यात येईल का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्या फरांदेताईंनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, ताई तुम्ही सभागृहामध्ये असं भासवतायत की ज्या पद्धतीने कदाचित शिक्षण मंत्र्यांनीच हे थांबवलेलं आहे। माझी सभागृहाला या निमित्ताने विनंती आहे, ही गोष्ट काय बरोबर नाही। माननीय मुख्यमंत्री महोदय पण सभागृहामध्ये ऐका आता नाही बोला बोला तुम्ही मंत्री महोदय तुम्ही बोला, मी ऐकतोय। हा नाही असं डिस्टर्ब करू नका, होऊ दे त्यांचं उत्तर, ते ठरवू नंतर बस। अध्यक्ष महोदय, या संदर्भातला हा प्रस्ताव आल्याच्या नंतर या विषयामध्ये साधारणपणे पूर्वी 5,000 रुपयाचं प्राथमिक विद्यार्थी गटाच्या साठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं, यायला नको तरी पण आता सभागृहामध्ये हा विषय जर आलेला आहे तर साधारणपणे या विषयाच्या साठी यापूर्वी खर्च होत होता 1,06,000 रुपये आणि आता जो काही प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे त्यासाठी प्रस्तावित खर्च आहे 12,96,000 रुपये। म्हणजे म्हणायला जर गेलं तर फार मोठा विषय नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास मला आणून द्यायचं आहे। योगायोगाने माननीय नियोजन विभागाने आक्षेप की यामुळे कदाचित विद्यार्थी बाहेरनं उपकरण करून आणतील आणि तुम्ही हे 51,000 रुपये 11,000 रुपये याला लॉजिक काय लावलंय? आता या प्रश्नांची उत्तर काय द्यायची? आणि मला वाटतं की या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे हा विषय आम्ही नेणार आहोत आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याला मान्यता घेऊन लवकरात लवकर मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी हा प्रकल्प सुरू केला जाईल। नमिता मुंदळाजी। धन्यवाद अध्यक्ष महोदय। सर्वप्रथम ही जी योजना आहे इस्रो आणि नासाला जाण्यासाठी ही संधी जे महाराष्ट्राच्या सगळ्या मुलांना अभिनंदन करते। अध्यक्ष महोदय, शालेय शिक्षण विभागातील तहसील जिल्हा आणि राज्य स्तरावर ही असं यांची 21 विद्यार्थ्यांचे सिलेक्शन होणार आहे। मला फक्त इकडे विचारायचं होतं की हे जे सिलेक्शन होणार आहे हे कुठल्या नियंत्रणाने होणार आहे? आणि डेफिनेटली अकॅडमिक आणि मेरिटवरती मुलांना तुम्ही हे करा, सिलेक्शन कराच, पण त्याच्या अशा पद्धतीच्या संपन्न केले जातात। सन्माननीय सदस्य महोदयांची जी काही सकारात्मक सूचना असेल तर त्याचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल। राज्यामध्ये मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी योजना राबवली जाणार आहे, ही अतिशय चांगली गोष्ट आहे। याच्यामध्ये माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा असेल की तालुका जिल्हा आणि राज्य स्तरावर ज्या संख्या आपण 21-51 अशा दिलेल्या आहेत, बस आपल्या राज्यभरातून जास्तीत जास्त विद्यार्थी याच्यातून पाठवता येतील का? 51च्या ऐवजी प्रत्येक जिल्ह्यातून 3 असे 101 विद्यार्थी आपण पाठवावेत, तसं करता येईल का? दुसरा एक स्पेसिफिक प्रश्न आहे, राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि मराठी शाळातून या विद्यार्थ्यांची निवड केली जाईल का, किंवा CBSE किंवा इंग्रजी माध्यमांच्या शाळातून या विद्यार्थ्यांची निवड केली जाईल? माझी अशी विनंती असेल की आपण या बाबतीमध्ये ग्रामीण भागातून विद्यार्थ्यांचा विचार करता जिल्हा परिषद आणि मराठी शाळातून हे विद्यार्थी निवडता येतील का? हे 2 माझे स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आपल्यास आहेत। साधारणपणे या प्रदर्शनीमध्ये 34 जिल्हे, मुंबईतील 3 उपविभाग यातील विद्यार्थी आणि शिक्षक त्या ठिकाणी सहभागी होत असतात। प्रत्येक जिल्ह्यातून 10 विद्यार्थी व बिगर आदिवासी भाग असलेल्या जिल्ह्यातून 8 विद्यार्थी
या प्रदर्शनामध्ये सहभागी होत असतात आणि जे काही पारितोषिक आपण देतो त्यामध्ये सर्वसाधारण विद्यार्थी, त्यासोबतच आदिवासी विद्यार्थी आणि दिव्यांग विद्यार्थी याप्रमाणे पण ते पारितोषिक त्या ठिकाणी दिलं जात आहे. नाना भाऊ देतो देतो. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी आणि त्याचप्रमाणे मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना राबवण्याबाबतचा विषय होता आणि तो प्रश्न होता. आपण या सभागृहात एक गोष्ट लक्षात आली अध्यक्ष महाराज, भाजपच्या सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारला आणि आमच्या मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं त्यांनी ते नियोजन विभागाकडे बोट टाकलं. अध्यक्ष महाराज, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये त्यांना नासा वगैरे सारख्या व्यवस्थेमध्ये जावं, त्यांनासाठी व्यवस्था व्हावी, पर्यावरणाचं रक्षण व्हावं, अशा विविध योजना ह्या शिफारस केल्या गेल्या आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या मान्य केलेल्या आहेत. पण या सरकारमध्ये योजनांचा फुटबॉल कसा होतो हा एक चांगलं उत्तम प्रदर्शन आपल्याला या सभागृहात आता पाहायला मिळालं आहे. मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहे. मला योजनांचं समर्थन आम्हाला करावंच लागेल अध्यक्ष महाराज, कारण की अखेरी विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक त्यांना दिशा देण्यासाठी ज्या पद्धतीने योजना येतात आहेत त्याचं आम्हाला समर्थनच करावं लागेल. पण या पद्धतीनं योजनांमध्ये हे तीन पक्षाचे जे सरकार येतं चाललेलं आहे आणि हे सरकार आपसामध्येच भांडत आहे, हे आता या प्रश्नावरच मी मुद्दाहून निदर्शनास जाऊन देतो अध्यक्ष महाराज. या सभागृहात जे चाललं होतं तेच मी तुम्हाला निदर्शनास प्रश्न आता खूप वेळ राहिला. मला मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करावा अध्यक्ष महाराज याच्यात, कारण की हे भांडण चाललेलं आहे सभागृहात सरकारमध्ये. चला पुढचा. मला उत्तर तर देऊ द्या. ठीक आहे मंत्री महोदय सांगा. तुम्ही जाऊ. पटोले साहेब, विद्यार्थ्यांच्या हिताची ही योजना आहे आणि म्हणून मंत्रिमंडळाची याला मान्यता घेऊन लवकरात लवकर याची अंमलबजावणी योगेश केली सागरजी. जाईल. स्पेसिफिक प्रश्न आहे, फार अतिशय उत्तम चांगली हे मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना आणि मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी योजना आपण सुरू करतोय. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, मुंबई, पुणे आणि नागपूरमध्ये सायन्स सेंटर आहेत. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजींच्या आणि उपमुख्यमंत्री दोन्ही प्रगतिशील या महाराष्ट्र राज्याला लाभलेले आहेत. त्यांच्या राज्यात जर शक्य झालं तरच होईल अध्यक्ष महोदय, अन्यथा ज्यांनी 60 वर्ष राज्य केलं, 60 वर्ष, ऐका ना आता प्रश्न विचारतोय, 60 वर्ष राज्य केलं अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राने काय पावलं या महाराष्ट्राला माहिती आहे. माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री महोदयांकडे, माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहेत, आपले जेवढे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रशासकीय जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यात या 2029 पर्यंतच्या या सरकारच्या कार्यकाळामध्ये सायन्स सेंटर उभे केले जातील, जेणेकरून अध्यक्ष महोदय तालुक्याच्या विद्यार्थ्यांना मुंबई, पुणे आणि नागपूर पुरता सायन्स सेंटरला मर्यादित न राहता आपल्या प्रत्येक जिल्ह्यामधील सायन्स सेंटरमध्ये हे विद्यार्थी जाऊ शकतील आणि आपले ज्ञानवर्धन करू शकतील. हा पहिला प्रश्न. तर या 4 वर्षाच्या कार्यकाला पुढच्या मध्ये प्रत्येक जिल्हा स्तरावरती सायन्स सेंटर उभे करणार का? एक. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी आणि मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना आपण याच वर्षापासून लागू करणार का? सजेशन फॉर ऍक्शन. ठीक आहे. चला शेवटचा प्रश्न वरुण सरदेसाई. अध्यक्ष महोदय, सायंटिफिक टेम्परामेंट असलेल्या माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलंय त्याचं मी अनुमोदन करतो. इट इज अ व्हेरी गुड सजेशन आणि म्हणून ते सजेशन ॲक्शन करता त्यांनी जे सांगितलेलं आहे. सागर साहेब, आपण ज्येष्ठ सदस्य आहेत, आपल्याला माहिती आहे सजेशन फॉर ॲक्शन हे आश्वासन आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी सजेशन फॉर ॲक्शन म्हटलेलं आहे, तर निश्चित त्याच्यावर चांगला विचार होईल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सायंटिफिक टेम्परामेंट असलेल्या विद्यार्थ्यांना इन्सेंटिव्हाइज करायला एक अतिशय चांगली योजना आहे. माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा की इस्रोला पाठवणारे आपण जे विद्यार्थी आहेत त्या स्टडी टूरचा नेमका खर्च किती येतोय आणि नासाला पाठवणारी आपली जी स्टडी टूरची बॅच असेल त्याचा खर्च किती येतोय. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की आता इस्रोच्या चंद्रयान 3 लँडिंग नंतर इस्रो आणि नासामध्ये काही फार सायंटिफिक कॅपॅबिलिटीजमध्ये फरक उरलेला नाही, त्यामुळे नासाला ऑल द वे पाठवण्यापेक्षा इस्रोमध्येच आपण एखादा एक्सटेन्सिव्ह कोर्स करू नाही शकत का? हा देखील आपण विचार करणार का? हे माझे तुमच्या प्रश्नाला अजून ऍड करायचं म्हणजे
या संदर्भातली पॉलिसी करण्यासाठी आमदारांना पण नासो आणि इस्रामय पाठवायचं का? चला मंत्री महोदय, मंत्री महोदय. त्यांच्या सूचना सविस्तर ऐकून घेऊ आणि जे चांगलं असेल ते करूया. चला प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 20,783. माननीय अध्यक्ष महोदय, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत गेल्या काही वर्षापासून चालू असलेल्या आर्थिक गैरव्यवहाराच्या घटनांबद्दल गंभीर विषय असून या बँकेचे ग्राहक, सभासद, शेतकरी सगळे डळमळीत झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, बँकेच्या अनेक शाखांमध्ये जवळा, फुलसांगी, जामबाजार, दिग्रस, आर्णी, पुसद येथे मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला असून जवळपास 100 कोटीच्या वर इथे या आरो समितीमध्ये गैरव्यवहार झालेला आहे. सस्पेन्स खात्यातून भरमसाठ पैसे काढून खर्च केलेले आहेत. अनुदानाची रक्कम जादा देऊन पुन्हा जमा केलेली आहेत. पुसद विभागात 18 कोटी रुपयापेक्षा जास्त गैरव्यवहार झालेला आहे असं अहवालातून निदर्शनात सुद्धा आलेलं आहे. या बँकेचा NPA 53.52% इतका % वाढलेला असताना आर्थिक स्थिती ढासळली असताना बँकेने 133 पदाची भरती प्रक्रिया राबवून बोगस भरती प्रकरण करण्याचा प्रयत्न केला. पात्र या बँकेत अध्यक्ष महोदय पात्र असून अनुकंपा लागलेला शिओ इथे नेमणूक करण्यात आलेला आहे. याच्यावर सुद्धा आपण लक्ष केंद्रित करावं. हे सर्व प्रकार केवळ निष्काळजीपणा नसून स्पष्टपणे व्यवस्थित आखलेल्या भ्रष्टाचाराच्या यंत्रणेकडे निर्देश करतात. म्हणून माझ्या अशा मागण्या आहेत. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सर्व गैरव्यवहारांचा विशेष तपास तात्काळ करण्यात यावे आणि हेच SIT मार्फत नेमून याची चौकशी करण्यात यावी. सुरू असलेली सर्व भरती प्रक्रिया रद्द करण्यात यावी. संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करण्यात यावे. महाराष्ट्र सहकारी अधिनियम 1960 नुसार 10 वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ झालेल्या संचालकांना पुढील निवडणुकीत अपात्र ठरवण्याची प्रक्रिया लागू करण्यात यावी. या प्रकरणाची दोषी कर्मचारी, समजदार अधिकारी व CEO यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि ताबडतोब SIT नेमण्यात यावी अशी माझी विनंती आहे. बोला. अध्यक्ष महोदय, आत्ताच आमच्या सदस्यांनी प्रश्न विचारला अनिल रावने. यवतमाळ जिल्हा बँकेमधील गैरव्यवहाराचा हा प्रश्न आहे. बँकेमध्ये अपार झाल्याबाबतचा प्रश्न आणि बँकेत होऊ घातलेल्या पदभरतीबाबत हा 2 प्रश्न त्यांनी विचारले आहेत. याच्यामध्ये सर्वप्रथम मी आपल्याला कथित अपहाराबद्दल भाष्य करू इच्छितो आहे. अध्यक्ष महोदय, या प्रश्नात नमूद केल्याप्रमाणे यवतमाळ जिल्हा बँकेमध्ये कोणत्याही प्रकारचा अपहार झाल्याचे निदर्शनास आलेले नाही. माननीय सदस्यांनी नमूद केलेले 516.65 कोटी रुपये रक्कम अपहार झाल्याची रक्कम नसून मार्च 2021 अखेरीसची अनिष्ट तफावत, ज्याला इनबॅलन्स म्हणतो, ही रक्कम आहे. अनिष्ट तफावत म्हणजे अपहार आहे असे म्हणता येणार नाही. एक त्याचा मुद्दा क्लिअर झाला. दुसरं त्यांनी विचारलं होतं की बँकेमध्ये होऊ घातलेल्या पदभरतीच्या संदर्भात हे पदभरती चुकीचे आहे आणि त्याला स्थगिती द्यावी. तर याच्यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, बँकेतील पदभरतीच्या संदर्भात अध्यक्ष महाराज, सहकारी बँकेमध्ये पदभरती करण्यासाठी परवानगी देताना काही नियम अटी शर्ती आहेत. नाबार्डने काही निकष ठरवून दिलेले आहेत आणि त्या निकषाची पूर्तता होत असल्यास बँकांना पदभरती करण्यास परवानगी देण्यात येत आहे. यामध्ये 4 अनिवार्य आणि निकष व 4 इतर निकष असे 8 निकषामध्ये जर ते पास असतील तर त्यांना भरती करायसाठी स्टॉपिंग पॅटर्न मंजूर झाल्यानंतर परवानगी देतो. अनिवार्य निकषामध्ये CRR ER हा एक निकष आहे.
तो किमान 9% असला पाहिजे. CBS प्रणाली हे असणे आवश्यक आहे. तिसरा आहे ग्रॉस NPA 15% पेक्षा कमी असला पाहिजे. आणि चौथा आहे CRR SLR 3% असला पाहिजे आणि 18% पाहिजे. तर या 4 अनिवार्य निकषापैकी NPAचा निकष वगळता उर्वरित सर्व निकष यवतमाळ जिल्हा बँकेनं पूर्ण केलेले आहेत. याशिवाय इतर निकष बँके म्हणजे व्यवस्थापन खर्चाचे प्रमाण, कर्मचाऱ्याच्या वरील खर्चाचे प्रमाण, लेखापरीक्षण वर्ग, संचित तोटे इत्यादी निकषावरही पूर्तता सदर बँक करत आहे. नाबार्डच्या निर्देशानुसार अनिवार्य निकषापैकी एक जरी निकष बँक पूर्तता करत नसेल तर बँकेत प्रस्तावित पद भरती 50% पद आपल्याला भरतीस मान्यता देता येते. त्यांची मागणी होती 267 पदाची, टॉपिंग पॅटर्न होता, पण एक निकष तिथं पूर्ण करू शकत नाहीत म्हणून 50%ला ही बँक पदभरतीसाठी पात्र ठरते. 133 पदास ही मान्यता देण्यात आली आहे. बँकेतील पदभरतीबाबत वेगवेगळ्या याचिका उच्च न्यायालयात दाखल झालेल्या होत्या. सध्या स्थितीत भरती प्रक्रिया स्थगित आहे. ठीक आहे. त्यामुळं पदभरतीमध्ये बोगस झाली आहे असे म्हणता येणार नाही. अध्यक्ष महोदय, सदर बँकेच्या मागील 4 वर्षे NPA वाढत चाललेला आहे ही वस्तुस्थिती आहे. तथापि व्यवस्थापन खर्चाचे प्रमाण सुद्धा कमी होत चाललेले आहे. मग खर्च कोणता आहे? आदरातिथ्य, संचालक अधिकाऱ्यांचा प्रवास इत्यादी खर्च सन्माननीय सदस्यांनी नमूद केलेला खर्च झाला आहे ही वस्तुस्थिती आहे. मात्र सदरचा खर्च सर्व खर्च हा व्यवस्थापन खर्चामध्ये समाविष्ट होत असून व्यवस्थापन खर्चाचे प्रमाण हे एकूण खेळत्या भागभांडवलाच्या 2% पेक्षा कमी आहे. ही बाब लक्षात घेणे गरजेचे आहे. मागील वर्षी हे प्रमाण 1.5% पेक्षा कमी जरा आहे. घ्या, शॉर्ट घ्या, उत्तर घ्या. तरी सुद्धा बँकेने केलेल्या खर्चाची सत्यता तपासण्याकरिता 28 नोव्हेंबर रोजी जिल्हा विशेष लेखापरीक्षक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यांच्यावर आवश्यकता भासल्यास त्यांना योग्य ती कारवाई करता येईल. SIT वगैरे नेमायची आवश्यकता नाही. चला पुढचा प्रश्न घेऊया. नाही एक अध्यक्ष महोदय, या बँकेमध्ये झालेल्या गैरप्रकारावरचा हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, NPA इतका वाढला आहे त्या बँकेत. आत्ताचा NPA जर मंत्री महोदयांनी सांगितलं तर तो किती आहे जरा आपण सांगावा. NPA या बँकेचा NPA आपण सांगावा. पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय. दुसरा महत्त्वाचा प्रश्न की काही हिडन खाते काढले गेले, सस्पेन्स खात्यातून रकमा काढून त्या अध्यक्ष महोदय अनुदानाची रक्कम आपल्या काही संचालकांनी त्यांच्या खात्यामध्ये भरती केलं आहे. या भरतीमध्ये काय झालं अध्यक्ष महोदय? संचालकांच्या नातेवाईकांच्या खात्यामध्ये कॅश टाकली गेली 40 लाख. त्याचे पुरावे आहेत अध्यक्ष महोदय. म्हणून आमची मागणी होती की सगळा मोठा भ्रष्टाचार झालेला पाहता सन्माननीय सदस्यांचं म्हणणं होतं की या बँकेच्या सगळ्या या चौकशीसाठी जे NPA वाढलेला आहे त्याच्यामध्ये रिक्रुटमेंटमध्ये काही भ्रष्टाचार झाला आहे म्हणून SITची आपल्या स्थापना करावी या संदर्भातली मागणी होती अध्यक्ष महोदय. म्हणून आपण निर्देश द्यावेत की एक तर थर्ड पार्टी याचं ऑडिट करावं आणि SIT मार्फत चौकशी करावी. चौकशीमध्ये जे सिद्ध होईल ते होईल. एवढे आमचे प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. त्याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. पवार साहेबांनी विचारल्याप्रमाणे या बँकेचा आत्ताचा NPA 53% आहे. हा, तर त्याच्या संदर्भात आपण चौकशीचे आदेश 28 नोव्हेंबरला दिलेले आहेत. त्याच्यात जर काही तसं लेखापरीक्षक याची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्या दोषी आल्यानंतर आपण त्याच्यावर ॲक्शन घेऊ. भाऊ चला प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 16,561. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, शॉर्ट सांगोला विचारा, शॉर्ट. तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजना प्रकल्पांतर्गत 8 गाव आहेत. पारे, नराळे, हंगिरगे, डिकसळ, गावडेवाडी, गिरडी, सोनन व हबिशवाडी. या गावांना मिळणारं जे सिंचन आहे, पाणी आहे, तो कमी दाबाने येत असल्या कारणाने शेतकऱ्यांना पुरेसे पाणी उपलब्ध होत नाही आणि म्हैसाळच्या 5व्या प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. जत तालुक्यातील संपला. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री. थांबा. कागद लेंग होऊ दे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने चेंबरला या. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर याचा आर्थिक वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल व त्यावरील अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवतो. ख. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांचा सन 2024-25चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. ग. महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग यांचा सन 2023-24 या वर्षाचा 23वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. घ. महाराष्ट्र राज्य माहिती आयोग यांचा दिनांक 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीतील 19वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री. उदय सामंत आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरण वार्षिक लेखा विवरणाचे नमुने व वार्षिक अहवाल नियम 2017 दिनांक 18/4/2017 रोजी निर्गमित केलेल्या अधिसूचनेनुसार नियम 3(4) अन्वय महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरणाचे सन 2023-24चे वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय पणन मंत्री. मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य वकार महामंडळ अधिनियम 1962च्या कलम 31च्या पोट कलम 11 अन्वय महाराष्ट्र राज्य वकार महामंडळ पुणे यांचा सन 2024-25च्या वर्षाचा 67वा वार्षिक लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय पर्यटन मंत्री. पर्यटन शंभूराज देसाई आहेत. द्या ना, बावनकुळे साहेबांना द्या. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 अन्वये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ मर्यादित यांचा सन 2018-19, सन 19-20 व सन 2020-21 या वर्षाचे अनुक्रमे 44, 45 व 46 वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबनाची कारणे सोबत जोडलेली आहे. अध्यक्ष महोदय, अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. अशासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे. थांबा. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय सदस्यांची विधेयक व ठराव समितीचे चौथे प्रतिवृत्त सादर करतो. शुक्रवारी दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजीच्या दिवसाच्या कामकाजाच्या क्रमात दाखवण्यात येणाऱ्या अशासकीय ठरावांना व अशासकीय विधेयकांना द्यायची वेळ ठरवण्याकरता समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजासाठी एकूण 2.5 तासाचा वेळ उपलब्ध आहे. त्यापैकी विधानसभेकडे पुनर्स्थापनार्थ असलेले 6 अशासकीय विधेयकांना 6 मिनिटे तसेच विचारार्थ असलेले 2 अशासकीय विधेयकांना 27 मिनिटे व उर्वरित 117 मिनिटाचा वेळ पुढील अशासकीय ठरावांना देण्यात यावा. 1 नंबरला डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 103. 2 नंबरला श्री धनंजय मुंडे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 33. 3 नंबरला श्री राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 43. 4 श्री विजय राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 39. 5 ॲडव्होकेट पराग अळवणी विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 50. 6 श्री प्रशांत ठाकूर विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 151. 7 श्री चेतन तुपे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 8. 8 नंबरला श्री रोहित पवार विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 217. 9 नंबरला संजय देरकर विधानसभा सदस्य ठराव यांचा ठराव क्रमांक 40 यांना प्रत्येकी 13 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार नाही आहे. यापैकी कोणत्याही ठरावाची वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या ठरावाला देण्यात यावी अशी संमतीने शिफारस केलेली आहे. अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे चौथे प्रतिवृत्त सभागृहात सादर झाले. महोदय,
अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे चौथे प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे चौथे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे. प्रश्न असा आहे की प्रशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे चौथे प्रतिवृत्त सभागृहास संमत आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रतिवृत्त संमत झाले आहे. शासकीय विधेयके. एक मिनिट. मी आपल्या अनुमतीने आपल्या कार्यालयात घडलेल्या एका गंभीर बाबीकडे लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, माझं लेटर ॲड आहे. ह्या लेटर ॲडवर माझी सही आहे. त्या लेटर ॲड असलेल्या सहीचं झेरॉक्स करून मधलं मॅटर काढण्यात आलं आणि त्या ठिकाणी पास मागण्यासाठी आपल्या कार्यालयाला निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये लिहिण्यात आलं की प्रधान सचिवालय आणि मग ऑब्लिक करून अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा याच्यावरती सही आहे आणि रविकांत तिवारी आणि नितेश बारेवार यांना ही पास या ठिकाणी इश्यू करण्यात आली. अध्यक्ष महोदय, हा कागद मी आपल्याकडे पाठवतो. अत्यंत गंभीर बाब आहे, याची दखल घेण्यात यावी. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अधिवेशन सुरू आहे. अध्यक्ष महोदय, लेटर हेड ठीक आहे. चला. माननीय मुख्यमंत्री महोदय इथे आहेत. अध्यक्ष महोदय, 9 डिसेंबरला अहिल्यानगर जिल्ह्यातील कणेहरगाव टेंभुर्णी परिसरामध्ये अध्यक्ष महोदय एक तरुण वकील आणि त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अवैध रीतीचं काम सुरू होतं. यांनी फक्त फोन केला, DYSPला फोन केला आणि तिथल्या SDOला फोन केला आणि तहसीलदारला फोन केला. तेथील या अवैध वाळू उपसा करणाऱ्या गँगनी हायवेवर, सोलापूर हायवेवर आणून इतकं मारलं की 5 फ्रॅक्चर झालेत. अध्यक्ष महोदय, 5 ठिकाणी फ्रॅक्चर आहे. तो मरता मरता वाचला, कोणी सोडवायला तयार नव्हते. त्या वकिलाचं नाव आहे अध्यक्ष महोदय पांडुरंग कुंभेर तोडकर आणि ही संपूर्ण गँग 7-8 जणांची गँग, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. अध्यक्ष महोदय, काय झालं आपल्याला सांगतो माननीय मुख्यमंत्री महोदय. काउंटर गुन्हा केला गेला ह्या एवढा मार खाऊन याच्यावर एट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला याच्यावरच उलट, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन 307 याच माणसाला मारलं आणि याच्यावरच 307 म्हणजे काउंटर केस केली गेली. अध्यक्ष महोदय, जर महसूल मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, फार गंभीर विषय आहे. तो मरता मरता वाचला. दुसरा तो संतोष देशमुख झाला असता याचा. संतोष देशमुख, खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही माहिती घ्या. हे असे प्रकार जर होत असतील तर आपण थोडासा खालच्या विभागांना सुद्धा सूचना केली पाहिजेत आणि त्वरित अशा ठिकाणी हस्तक्षेप केला गेला पाहिजेत, अशी माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, वडेट्टीवार साहेबांनी गंभीर बाब नजरेस आणून दिलेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. चला, विधेयके. शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 106. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक 2025 मांडण्याची मला सभागृहाने अनुमती द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की दोन्ही सभागृहाने एकमताने महाराष्ट्र लोकायुक्त अधिनियम 2023 आपण मंजूर केला होता आणि या मंजूर केल्यानंतर आपण केंद्र सरकारकडे माननीय राष्ट्रपतींच्या परवानगी करता हा आपला अध्यादेश आपला अधिनियम पाठवला होता. एक अतिशय मला असं वाटतं क्रांतिकारी अशा प्रकारचा अधिनियम आपण तयार केला होता, ज्याच्यामध्ये लोकायुक्त कायद्याच्या अंतर्गत आपण लोकायुक्तांचं एक त्या ठिकाणी एक लोकायुक्त आणि त्याच्यात एक अध्यक्ष 4 सदस्य अशा प्रकारची पूर्ण व्यवस्था केली होती आणि पहिल्यांदा मुख्यमंत्र्यालाही आपण लोकायुक्ताच्या अंतर्गत आणण्याचा निर्णय हा या कायद्यामध्ये घेतला होता आणि अशा प्रकारचा कायदा आपण पाठवल्यानंतर त्या कायद्याला आता माननीय राष्ट्रपतींची मान्यता मिळाली आहे. पण ती मान्यता देताना त्यांनी 2-3 गोष्टी आपल्याला पॉईंट आउट केल्या आहेत आणि त्या सुधारणा करून तुम्ही त्याला मान्यता द्या असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सुधारणा छोट्याशा आहेत. त्यातली पहिली सुधारणा जी आहे ती अपॉइंटेड डेटच्या संदर्भात, म्हणजे कायदा केव्हा अस्तित्वात येईल तर त्या संदर्भात त्यांनी सांगितलं आहे की या वेगवेगळ्या अपॉइंटेड डेट असू शकतील, कारण आपण कायदा अस्तित्वात आणला त्या दिवशी जुना कायदा संपेल
आणि मग परिस्थिती अशी होईल की जुन्या कायद्याचे जे लोकायुक्त आहेत त्यांचा पदावधी संपलाय, नवीन कायदा अस्तित्वात आहे आणि नवीन कायद्याप्रमाणे सिलेक्शन प्रोसेस झालेली नाही म्हणून लोकायुक्त नाही. आणि म्हणून त्यांनी आपल्याला सूचना केलेली आहे की हा कायद्याची अपॉइंटेड डेट जी आहे ती आणायच्या आधी तुम्ही पहिल्यांदा या कायद्याच्या अनुसार लोकायुक्त सिलेक्शन जे आहे त्या सिलेक्शनची अपॉइंटेड डेट घोषित करा, त्यानुसार लोकायुक्ताचं सिलेक्शन करा आणि मग त्याच्यानंतर कायदा अस्तित्वात आणा, जेणेकरून लॅग होणार नाही आणि त्या ठिकाणी लोकायुक्त संस्था अस्तित्वात आहे पण त्याच्यावर कोणीच व्यक्ती नाही अशी परिस्थिती होणार नाही. म्हणून अनुषंगिक एवढाच बदल आपण करतोय की अपॉइंटेड डेट हे 2 वेळा होतील. पहिलं सिलेक्शन प्रोसेस होईल आणि सिलेक्शन प्रोसेस झाल्यानंतर ही संस्था अस्तित्वात येईल. अशा प्रकारचा एक बदल आपण त्या ठिकाणी करतोय. दुसरा बदल जो आहे तो अनुषंगिक एवढाच आहे की आपण जेव्हा कायदा केला तेव्हा केंद्रीय कायदे झाले नव्हते, त्यावेळेस आपल्या कायद्यामध्ये जुन्या केंद्रीय कायद्यांचा उल्लेख आहे. म्हणजे आपण IPCचा उल्लेख केला आहे, आता IPC अस्तित्वात नाही आहे, आता IPCच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता आहे किंवा त्या ठिकाणी CRPCच्या ऐवजी आता न्याय प्रक्रिया संहिता आहे. तर तेवढ्याच नावातला बदल, कारण ती आता कायदे अस्तित्वात नाही, त्यामुळे ते जे 3 कायदे आहेत त्या 3 कायद्याच्या नवीन स्वरूपात आपल्या याच्यात आपण तो बदल करतोय. आणि तिसरा एक जो बदल त्यांनी सांगितला तो एवढाच आहे की आपल्याकडे ज्या संस्था केंद्रीय कायद्याच्या माध्यमातून अस्तित्वात आल्या आहेत तर एक कन्फ्युजन होतं की त्याच्यावर उदाहरण द्यायचं झालं तर रेरा आहे. आता रेरा हा केंद्रीय कायद्यात आलेलं प्राधिकरण आहे पण रेरावरची अपॉइंटमेंट ही महाराष्ट्र सरकार करते. त्यामुळे एक कन्फ्युजन असं होतं की रेरा हे लोकायुक्त कायद्याच्या अंतर्गत येईल किंवा नाही. आणि म्हणून हे कन्फ्युजन आपण दूर करतोय आणि केंद्राने केलेल्या कायद्यातल्याही एखाद्या प्राधिकरणावर राज्य सरकारने जर अधिकारी अपॉइंट केला असेल तर तो लोकायुक्ताच्या अखत्यारीत येईल आणि लोकायुक्त त्यांची चौकशी करू शकतील. अशा प्रकारचे केवळ 3 या ठिकाणी येतील, सगळे येतील. म्हणजे आपण कुठल्याही केंद्रीय कायद्यात जिथे अपॉइंटमेंट करायचे अधिकार राज्याला आहेत ते सगळे आता लोकायुक्ताच्या अखत्यारीत येतील. अशा प्रकारचे अगदी छोटे 3 अनुषंगिक बदल करून हा कायदा अस्तित्वात आणण्याकरता राष्ट्रपतींनी मान्यता दिलेली आहे. आता पुन्हा राष्ट्रपतींकडे जाण्याची आवश्यकता नाही आहे आणि म्हणून हे 3 छोटे बदल या ठिकाणी आपण आणलेले आहेत. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती आहे काय? प्रश्न असा आहे की 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. संमत करणे. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106. महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 प्रश्नोत्तरानंतर महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. द्या. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. नाही, आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 11 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतू विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, काहीच नाही. प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 11 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतू वाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री CM साहेब.
बिल मांडलं अध्यक्ष तेव्हा महोदय, तुम्ही सभागृहात नव्हतात, तेव्हा तुम्ही काय ऐकलं आणि त्याच्यावर काय बोलणार आहात? सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोकायुक्त विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 106 महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. शासकीय विधेयके पुरस्स्थापनार्थ सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 105. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 105 मालमत्तादार मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. विचार खंडशः विचार व संमत करणे. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 100. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महसूल संहिता सन 2066चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 41 यामध्ये कलम 259 समाविष्ट करणे आणि अपिलाची सुनावणी करण्याचे अधिकार याबद्दलचं हे अध्यक्ष महोदय विधेयक आहे. आणि या विधेयकामध्ये एवढाच भाग आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहितेमध्ये 1966 मध्ये तरतूद आहे. या तरतुदीमध्ये जे क्षेत्रीय अधिकारी निकाल देतात त्या निकालाचे अर्धन्यायिक प्रकरणं मंत्र्याकडे येतात, मंत्री महसूलकडे, आणि मग त्याचं पुनर्विलोकन पुनर्निरीक्षण राज्य शासनामध्ये महसूल मंत्री करतात. पण जो काही आपल्यावर महसूल मंत्र्याकडे ज्या केसेस असतात त्या 13,000च्या वर केसेस त्या ठिकाणी आहेत 2012-13 पासून. मग आपण काही केसेस राज्यमंत्र्याकडे वर्क करतो, काही केसेस आपण प्रधान सचिव या ठिकाणी जे पोस्ट आपण निर्माण केली आहे सुनावणी आणि अपील करतात त्यांच्याकडे वर्क करतो. मधल्या काळामध्ये अशीच प्रक्रिया होती अनेक वर्षापासून की आपण हे प्रकरण राज्यमंत्र्याकडे आणि प्रधान सचिव अपीलकडे द्यायचो. पण मधल्या काळामध्ये संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये केस झाली आणि त्या केसमध्ये केस क्रमांक 8977/2024 आणि 8978/2024 आणि उच्च न्यायालयाने आदेश दिले 9/5/2025 की आपण नियम करून हे केलं आहे. नियम केल्यामुळं उच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्हाला असे वर्क करता येणार नाही कायद्यामध्ये दुरुस्ती केल्याशिवाय, आणि मग ते कायद्यात दुरुस्ती करूनच तुम्हाला असे प्रकरणं वर्क करता येतील. आणि त्यामुळं आपण एवढी सुधारणा आणतो आहे की जे महसूल मंत्र्याकडे जे प्रकरणं आहेत ते राज्यमंत्र्याकडे आणि प्रधान सचिव अपील आणि निरीक्षण यांच्याकडे देण्याकरता जो अधिकार आहे तो अधिकार या कायद्याने महसूल मंत्र्याला यावा. कारण हे अधिकार आता आपल्याला डेलिगेट करायचे असेल तर कायद्यामध्ये सुधारणा करावी लागत आहे आणि म्हणून ही सुधारणा आणली आहे. आत्तापर्यंत जे काही अपील्स आणि आपण दिले आहे ते सुद्धा आता रेग्युलराईज करून घ्यावे लागतील आहे. कारण तसं आहे नियमात आपण दुरुस्ती केली होती, कायद्यात दुरुस्ती नव्हती केली, आणि त्यामुळं एवढीच सुधारणा आहे की महसूल मंत्र्याकडले प्रकरणं राज्यमंत्री आणि प्रधान सचिव आपले अपील याच्याकडे देण्याबद्दल या कायद्याची सुधारणा आपण करतो आहे. एवढाच या सुधारणेचा भाग आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी हे जे 190चं विधेयक सभागृहासमोर जे मंजुरीला आणलेलं आहे, मंत्री महोदयांच्या सांगण्यानुसार आणि त्यांनी आम्हाला समजवलं त्या पद्धतीनं असं एकंदरीत दिसतंय की मंत्री महोदयांच्या काही पॉवर्स डेलिगेट करायच्या या संदर्भातले विधेयक असं म्हणताय आपण. मला कळलं नाही की या विधेयक हे आणण्याची आवश्यकता काय. यापूर्वी देखील मंत्री महोदयांना जे वाटायचे ते अधिकार राज्यमंत्र्यांना द्यायचे. आता तुम्ही देतच नाही आहेत, त्यामुळे तुमचे राज्यमंत्री बरेच नाराज आहेत, तो भाग वेगळा. आणि तुम्ही काय तसे अधिकार सोडायला तयार नाही. आणि म्हणून तुम्ही ते मंत्री कोणते अधिकार असतात हे ठरवण्याचा अधिकार पूर्वंपार आपल्यालाच आहे. काही प्रकरणंही सचिवांच्याकडे फार कमी असतात, परंतु काही प्रकरणं डिव्हिजनल कमिशनरांच्याकडे असतात, काही प्रकरणं ही कलेक्टरच्याकडे असतात. मग याच्यामध्ये अशा पद्धतीचा कायदा करण्याचं कारण काय हे स्पष्टीकरण अजून आम्हाला झालं नाही. दुसरी गोष्ट आपल्याला माहीत आहे की कोर्टसुद्धा तालुका कोर्टाच्या मर्यादा आता त्याच्यासुद्धा मर्यादा वाढवलेल्या आहेत की कोणत्या प्रकारचे दावे त्यांनी स्वीकारावे, जिल्हा कोर्टाने कुठले दावे स्वीकारावेत, हायकोर्टाने कुठले दावे स्वीकारावेत, यांची जी बेंचेस वगैरे आहेत औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर वगैरे नागपुरी खंडपीठाची बेंचेस आहेत त्यांनी कोणते दावे स्वीकारेत, त्यांच्या आर्थिक मर्यादा फिक्स झालेल्या आहेत. बावनकुळे साहेब, अशा पद्धतीनं एकतर अशा कायद्याच्या माध्यमातून किंवा कायदा करून ह्या तुम्हाला अधिकार तिकडे देण्याची गरज काय भासली हे स्पष्ट झालं नाही एक. आणि दुसरी गोष्ट, हे जे तुम्ही काही त्यांच्याकडे प्रकरणं देणार आहात ती कोणत्या स्वरूपाची देणार आहात, त्याच्या काही आर्थिक मर्यादा आहेत त्या देणार आहात, काही अपील्स त्यांना देणार आहात, किंवा जे काही अधिकारी वर्ग आहेत त्यांच्या ट्रान्सफरचे सुद्धा अधिकार देणार आहात हे सुद्धा तुम्ही सांगा. राज्यमंत्र्यांना वगैरे कुठले अधिकार देणार आहेत ते कळू द्या, कारण राज्यमंत्र्यांना कुठलेच अधिकार नाही. राज्यमंत्री नुसतेच नावाला तुमचे राज्यमंत्री आहेत. त्यामुळं तुम्ही पॉवर ज्या तुम्ही देणार आहात समोरच्या म्हणजे कोणाला देणार आहात, राज्यमंत्र्यांना म्हणा, कमिशनरला म्हणा, सेक्रेटरीना म्हणा किंवा कलेक्टरला म्हणा, त्या कोणत्या स्वरूपाच्या असणार आहेत, आर्थिक स्वरूपाच्या दृष्टीनं किंवा न्यायनिवाडीच्या दृष्टीनं त्याच्या मर्यादा काय असणार हे अधिक कळलं पाहिजे. कारण तुम्ही हे कायद्यानं या ठिकाणी त्यांना त्या पॉवर डेलिगेट्स करतात म्हणून आम्हाला समजून सांगा. भास्करराव जाधवजी, यापूर्वीच मांडताना सांगितलं, आपलं लक्ष होतं नव्हतं की मी हे सांगितलं की जो नियम केला आहे नियमाने आपण करून मंत्री महसूल यांचे अधिकार हे आपण डेलिगेट करतो अपील करता. जे अर्धन्यायिक प्रकरण आहे हे फक्त अर्धन्यायिक प्रकरणाकरता आहे, जे अपील्स आमच्याकडे येतात महसूल मंत्र्याकडे. आणि या अपील्समध्ये आपण नियम करून हे राज्यमंत्री महसूल आणि सचिव अपील न्यायाधिकरण याच्याकडे वर्ग करतो. आतापर्यंत ही पद्धतीच आहे. पण उच्च न्यायालयामध्ये एक अपील झाली ज्यामध्ये त्यांनी हा दावा केला की या अपील संपूर्ण महसूल मंत्र्यांनीच ऐकाव्या. शासनालाच अधिकार आहेत, हे अधिकार राज्यमंत्र्याला नाही आहेत. हे अधिकार त्या ठिकाणी सचिव अपीलला नाही, हे हायकोर्टाने त्या ठिकाणी फक्त कॅबिनेट मंत्र्यांना. आणि आतापर्यंत जे डेलिगेट केले आहेत ते नियम करून केले आहेत. नियम जो आपण सुधारित केला तर नियमाने आपण हा अधिकार घेतला की मंत्री महसूल हे राज्यमंत्र्याला देऊ शकतील, अपील सचिवला देऊ शकतील. पण हे हायकोर्टाने असं म्हटलं की तुम्हाला हे त्या ठिकाणी कायद्यात नाही आहे, हे नियमात केलेलं आहे. आणि कुठलाही नियम हा या ठिकाणी वैधानिक तरतुदीवर मात करू शकत नाही. आणि म्हणून आता हे आपण वैधानिक तरतूद करतो आहे. आणि म्हणून त्यानंतर जे महसूल मंत्र्याकडे येणारे अपील, महसूल मंत्री हे राज्यमंत्री महसूलकडे किंवा सचिव न्याय प्राधिकरणाकडे जे आपण तयार केलेलं आहे अपील रिव्हिजनचं, ते सचिवाची पोस्ट तयार केली आहे, ते ऑलरेडी केली आहे, त्यांना डेलिगेट करू शकतील हा कायदा केल्यानंतरच. आणि त्याला आपण एजीचं ओपिनियन घेतलं आणि एजीनी सांगितलं की तुम्हाला कायदा आणावा लागेल, तुम्ही नियम करून अशा त्या ठिकाणी खालच्या लोकांना तुम्हाला अधिकार देता येणार नाही. आणि म्हणून आता वैधानिक तरतूद आपण करतो आहे. एवढीच अपील आहे, एवढंच आजचं विधेयक आहे. आणि उच्च न्यायालयाने हे सूचना केल्यामुळे आपण करतोय. आणि त्यामुळे आजपर्यंत जे काही त्या सरकारमध्ये आत्तापर्यंत जे यापूर्वीच्या सर्व सरकारमध्ये जे आपण अधिकार दिले होते सचिव अपीलला आणि राज्यमंत्र्याला, ते सुद्धा रेग्युलाइज करून घ्यावे लागणार आहे. महोदय, आता एक नवीन प्रश्न उपस्थित झालाय. हायकोर्टानं जे काही डायरेक्शन दिल्या, हायकोर्टानं काय निर्णय दिला, ते महसूल मंत्री म्हणून तुम्ही तुमच्या विभागापुरेसं हायकोर्टाच्या डायरेक्शन प्रमाणे कायद्यामध्ये तरतूद करताय. हे एका वाक्यात आता झालं.
पण अशा प्रकारची अपिलं फक्त महसूल विभागाची चालतात, नगर विकास विभागाची चालतात, वेगवेगळ्या खात्याची अपिलं चालतात. मग जर एका मंत्र्याला हायकोर्टाचा निर्णयाप्रमाणे जर कायदा करून आपल्या पॉवर जर दुसऱ्याला डेलिगेट्स करायचं लागत असतील तर बाकीच्या मंत्र्यांचं काय, सरकार म्हणून बाकीचे काय करणार आहेत, याचा देखील आता एक नवीन प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टीने उपस्थित होतो. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जर निर्णय करायचा होता बावनकुळे साहेब, तर सामान्य प्रशासन विभागानं इथं बिल घेऊन यायला पाहिजे होतं. सामान्य प्रशासन विभागानं सगळ्या विभागांना नजरेसमोर ठेवून हे बिल आणायला हवं होतं. पण तुम्ही फक्त तुमच्या खात्यापुरेसं आणताय, बाकीच्या खात्यांना सुद्धा हा हायकोर्टाचा दिलेला निर्णय लागू होतो की नाही, आणि जर होत असेल तर त्या संदर्भामध्ये सरकारची भूमिका काय? अध्यक्ष महोदय, ही जे महसूल संहिता 1966 संदर्भाने अपील झाली होती आणि या संदर्भाने हा त्या ठिकाणी सुधारणा आहे. ही महसूल संहितेमध्ये 1966च्या महसूल संहितेमध्ये शासन म्हटलं आहे आणि हायकोर्टमध्ये जे गेलं या संहितेच्या विरोधात गेलं आहे. आणि त्यामुळं मी सांगितलं 8977/2024 आणि 8978/2024 या 2 हायकोर्टमध्ये केस झाल्या. निकाल आला 9/5/25ला. आणि त्यामुळं यापूर्वी दिलेले सर्व जे काही डेलिगेट केले होते पॉवर त्यांचेही सुद्धा रेग्युलाइज करून घ्यावे लागतात आहे. कारण यापूर्वी सर्व सरकारने राज्यमंत्र्याला किंवा अधिकार दिले नाही. हे तर मी हा जो निकाल झाला आहे, हा निकाल जो आला आहे हा महसूल संहिता 1966च्या या ठिकाणी याला चॅलेंज केलेला आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं एवढा पुरताच हा विषय आहे. त्यामुळं मला असं वाटतं की यामध्ये आपण सर्वांना, सभागृहाला माझी विनंती आहे की एकमताने आपण हा नाही, त्याच्यामध्ये काय तरतुदी आहे त्या वेगळ्या कराव्या लागतील. ही महसूल संहिता 1966मध्ये ही त्या ठिकाणी अपील झाली होती आणि म्हणून आपण या ठिकाणी 259 अ या ठिकाणी आणतोय. सन्माननीय मंत्री महोदयांनी हे जे बिल आणलेलं आहे त्याचं मूळच असं आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेस आल्या, त्या डेलिगेट केल्या, ते चॅलेंज झालं. आता आपण कायदा करून इतरांना डेलिगेशन करण्याचे अधिकार राज्यमंत्री आणि सचिव अपील यांना करायचं ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, जशी आपल्या मंत्रालय स्तरावर प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेस आहेत तशा आयुक्तांच्या स्तरावर आहेत, तशा तहसीलदार आणि प्रांतांच्या स्तरावर असतात. आणि त्याचा परिणाम हा होतो की माणसं 2-2, 4-4, 6-6 वर्ष त्या तहसील कचेरीत हेलपाटे घालत असतात. त्यामुळे माझी सूचना अशी आहे, आता मला एक केस माहिती आहे जी पुणे आयुक्तालयात चालू आहे. 13 वर्ष झालं केस चालू आहे. त्या माणसाने अतिक्रमण करून झालेलं आहे. अतिक्रमण करून त्याची विल्हेवाटी लागली आहे, पण केसचा निकाल लागत नाही. का नाही तर कोणी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यांचे प्रोसिजरचे डिले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती मंत्री महोदयांना आहे की जे हेवी तालुके आहेत, कारण आता लढाई ही बांधावरची व्हायला लागली आहे. एकाच घरात 2 एकराचे 3 हिस्से झालेले आहेत आणि त्यामुळं त्यांच्या जमीन वाटपाचे तक्रारी आहेत. रस्ते, पानंद रस्त्याच्या वरचे अतिक्रमणाचे विषय आहेत आणि या विषयांच्यासाठी एवढा लोड त्या तहसील कचेरीवर येतो की अध्यक्ष महोदय, त्या तहसीलदाराला मंत्री महोदयांचा दौरा असला कुठल्याही मंत्र्यांचा तर तहसीलदार बिचारा त्यांच्याबरोबर जातो आणि त्या दिवशीचे सगळे हिअरिंग ड्रॉप होतात. त्यामुळे माझी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की आता ते बरेच नव्या गोष्टी करतायत, तर याला एक सोल्युशन काढा की हे सगळे हिअरिंग तहसीलदार, नायब तहसीलदार आणि हेवी डिस्ट्रिक्ट जिथे असतील, हेवी तालुके जिथे असतील त्यावेळी एखादा ॲडिशनल माणूस नेमून त्याच्याकडे देण्याचा काहीतरी मार्ग काढा. म्हणजे साधारण असं टार्गेट महसूल विभागाचं असावं की प्रत्येक तालुक्यात अपील झाल्यानंतर 1 वर्षाच्या पलीकडच्या केसेस राहणार नाहीत. आणि तेच टार्गेट तुम्ही महसूल आयुक्तांच्याकडे द्या की ज्या काही केसेस असतील त्या जर त्यांना वेळ नसेल, म्हणजे असे अनेक प्रसंग आहेत. 13 वर्षात मी त्या एकाच केसचा फॉलोअप घेतोय, तर ते 13 वर्ष म्हणजे तारीख पे तारीखच चालू आहे
आणि हे बऱ्याच केसेसबद्दल असेल ज्या अर्थी या केसमध्ये आहे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही एकदा आढावा घ्या. प्रत्येक महाराष्ट्रातल्या महसूल आयुक्तांच्याकडे किती अपील्स आहेत, किती केसेस पेंडिंग आहेत, त्याचा निपटारा कसा करायचा, तालुक्याच्या स्तरावर किती केसेस पेंडिंग आहेत, त्याचा निपटारा कसा करायचा, जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे, याचा आढावा घेऊन पुढच्या अधिवेशनात आणखीन काही डेलिगेट करायचं असेल तर करा, पण लोकांचे दिवस वाचवा, हेलपाटे वाचवा. आणि त्यासाठी ह्या बिलाला तुम्ही म्हणताय, खरं म्हणजे महसूल मंत्र्यांनी माझी केस ऐकली तर मला जेवढं समाधान आहे तेवढं दुसऱ्या कोणी ऐकून माझं समाधान होणार नाही. मग राज्यमंत्र्यांच्याकडे अपील असेल तर राज्यमंत्र्यांनी तेवढ्या पारदर्शक पद्धतीने काम केलं जातंय की नाही याची पाहणीवर लक्ष ठेवावं लागेल. जे दुसरे अधिकारी आहेत ज्यांच्यासमोर अपील होणार आहेत त्यांनी पारदर्शीपणाने काम केले की नाही याची पाहणी तुमच्या कार्यालयातून ठेवा. सगळ्यांच्या नजर आहे एवढा मेसेज गेला तर मनमानी खाली राहील. नाहीतर राज्यमंत्र्यांनी, महसूल राज्यमंत्र्यांनी यापूर्वी केलेले प्रताप तुम्हाला माहिती आहेत की नाही माहीत नाही. कधी वेळ मिळाला चहा पाजा तुम्हाला चांगली प्रताप सांगतो. फार भरपूर प्रतापी राज्यमंत्री होऊन गेलेत महाराष्ट्रात. त्यामुळं आपण या डेलिगेशनमध्येही थोडंसं भान ठेवावं एवढीच आमची विनंती. माननीय सभागृहाचे वरिष्ठ सदस्य माननीय जयंत पाटील साहेबांनी ज्या सूचना दिल्या आहेत दोन महत्त्वाच्या आहेत. खरं तर कुठल्याही अधिकाऱ्याकडे जेव्हा अपील होतं नायब तहसीलदार ते मंत्री 90 दिवसाच्या आतच निकाली काढलं पाहिजे. आणि यामध्ये आता आपल्याला खूप काम करावं लागणार आहे जयंत पाटील साहेब. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की मार्चच्या अधिवेशनापर्यंत खालीपर्यंत 90 दिवसातच त्या प्रत्येक केसचा निकाल लागला पाहिजे. शेवटी कशी ज्युडिशियली आहे, हे काही सुप्रीम कोर्ट हायकोर्टसारखी पूर्ण हिअरिंग करा हे करा तसं नाहीच आहे. जे अपील येतात कॉशी ज्युडिशियली यांचं रिटर्न त्यांचं रिटर्न दोघांचे रिटर्न घेऊन निकाल द्यावा लागतो. रिटर्न स्टेटमेंटवरही तुम्हाला निकाल करता येतो. पण काही लोक तारीख पे तारीख ते मी पुढच्या अधिवेशनामध्ये आपला पूर्ण गरज असेल तर कायद्यात बदल करू, सुधारणा करू. पण पुढच्या 3 महिन्यामध्ये आपल्याला एक संपूर्ण टाईम टेबल कसा असेल, लोकांना 90 दिवसाच्या वर केसच चालवता येणार नाही याच्याबद्दल काही विचार करता येईल. पण आपल्याला मी आश्वस्त करतो की येणाऱ्या पुढच्या अधिवेशनापर्यंत ज्या काही केसेस आपल्या प्रलंबित आहे त्या प्रलंबित केसेस 3 महिन्याच्या आतच निकाली काढाव्यात. याकरता जे काही आपल्याला निर्णय करता येईल ते आपण करू. दुसरं आपण सांगितलं की राज्यमंत्री आणि सचिव अपील यांनी एखादा निर्णय घेतला असेल त्याला पुनर्विलोकन मात्र मंत्र्याकडे करता येतं. त्यामुळं त्याच्यामध्ये तसा एक आपल्याकडे स्कोप आहे, तसं आपल्याकडे एक लेअर आहे. त्यामुळं मला असं वाटतं त्याच्यावरती आपल्याला पूर्ण लक्ष ठेवण्याचे अधिकार आहेत. अध्यक्ष महोदय, फार मला वाटते आत्तापर्यंतच्या महसूल मंत्री महोदयांची जी स्पीड होती त्यापेक्षा डबल स्पीडनं काम सन्माननीय बावनकुळे साहेब आपण करतात असं आत्ताच्या आपण अलीकडे मागच्या अधिवेशनात आत्ता अधिवेशनात आलेल्या सगळ्या बिलावरून दिसते. खरं आहे की महसूल विभागातले फार अडथळे आणि सामान्य माणसाला जो त्रास होतो. काल परवा आपण एक लक्षवेधी सभागृहामध्ये आली होती, सुधीर भाऊनी ती सभागृहात लक्षवेधी मांडली आणि एका शेतकऱ्यांचा फेरफार न झाल्यामुळे त्याने आत्महत्या केली. हे किती गंभीर आहे. मेश्राम नावाच्या चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील शेतकऱ्यांनी ती आत्महत्या केली. म्हणजे एका अधिकाऱ्यामुळे एका शेतकऱ्याला, सामान्य माणसाला आपला जीव द्यावा लागतो. आणि ही प्रक्रिया इतकी महसूलमध्ये असं म्हणतात की कोर्टाची पायरी आणि महसूल विभागाची पायरी चढून त्या तहसीलदारामध्ये इकडे गेलं की तो दिवसभर बसतो आणि बिचारा परत जातो. कुठला ह्याच्यावर अंकुश नाही. यामध्ये आपण जी आता नवीन कलम 259 आणताय सुधारणा करून, नक्कीच हे चांगलं आहे. पण यातील थोडेसे बारकावे आपल्या लक्षात आणून देतो. जसं जयंत पाटलांनी आणून दिले त्या पद्धतीनं यातले बारकावे असे की आपण म्हणताय 90 दिवसामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याकडे असलेलं अपील आहे त्याच्यावर निर्णय झाला पाहिजे. जर झाला नाही तर आपण म्हणताय पुन्हा दुरुस्ती, पुन्हा नवीन कायद्यामध्ये बदल करावा लागेल किंवा करावं. यामध्ये महसूल विभागांच्याकडे फौजदारी स्वरूपाच्या कारवायांची प्रोव्हिजन असण्याची आवश्यकता आहे. ते सुद्धा यातला काय बदल करता येईल किंवा संशोधन करता येईल बघा. मी याच्यामध्ये
आपल्या लक्षात असं आणून देतो की जर त्या अधिकाऱ्याने ती कारवाई त्या वेळेत पूर्ण केली नाही किंवा चुकीची केली, काय होतं, ठीक आहे, तहसीलदारांकडे अपील करतो, मग ॲडिशनल कलेक्टरकडे अपील करतो, मग कमिशनरकडे येतो, कमिशनरकडून मग आपण महसूल मंत्र्यापर्यंत येतो. हा प्रवास जो आहे ना, हा प्रवास इतका लांब आहे, इतका मोठा प्रवास आहे, तो बिचारा थकून जातो. हा प्रवास खूप आहे. म्हणजे खालीपासून तर तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आणि तुमच्या निर्णयाविरुद्ध पुन्हा त्याच्या अपेक्षित न्याय नाही मिळाला तर तो पुन्हा कोर्ट आहे. म्हणजे त्याचं आयुष्य त्या अपीलमध्ये जातं, पण त्याला न्याय मिळत नाही. मग आपण जर या सगळ्या प्रोव्हिजन करत असू किंवा दुरुस्त करत असू कायद्यामध्ये, तर या कालावधी हा कसा कमी करता येईल या सुद्धा संदर्भात आपण विचार केला पाहिजे. हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की अध्यक्ष महोदय, आपण निर्देश देत आहे, फेरफारचे निर्देश आहेत आपले, तो तलाठी तहसीलदारांचा आदेश असल्यानंतर सुद्धा तलाठी फिरवत असतो, आरआय फिरवत असतो आणि त्याला खूप त्रास होतो. त्याच्यात आम्हाला फोन करावा लागतो की अरे ते करणं बाबा, तहसीलदारांनी ऑर्डर केला आहे, कोर्टाचा ऑर्डर आहे, न्यायालयाने ऑर्डर दिला आहे, महसूल मंत्र्यांचा आदेश आहे, तरी पण तो ऐकत नाही. आणि यात मला वाटतं हे छोटा जरी विषय असला तरी त्या शेतकऱ्यांसाठी, त्या अपिलार्थीसाठी, त्या सामान्य माणसासाठी प्रचंड मोठा वेदनादायी आहे, त्रासदायक आहे. आणि यामध्ये सुद्धा आपल्याला भविष्यात लक्ष घालावं लागेल की जर तहसीलदार किंवा न्यायालयाचा आदेश, वरिष्ठ ऑफिसचा आदेश हे असताना सुद्धा ते खालचा माणूस जर कारवाई करत नसेल तर मात्र त्याच्यावर तहसीलदारांना आपण निर्देश दिले पाहिजे की त्याच्यावर किमान शोकाज नाही तर त्याचं एक इन्क्रिमेंट थांबवणं, त्या कुठली ना कुठली तरी काहीतरी कारवाई त्यामध्ये अपेक्षित आपण धरली पाहिजेत आणि ती कारवाई केली पाहिजेत असं मला वाटतं. आणि एक महत्त्वाचा विषय असा, आपण हा निर्णय घेत असताना फार मी आपलं स्वागत करतो की ठीक आहे, आपण पॉवर आपण त्यांना देत आहात, पण त्यामध्ये सुद्धा ही आता अनेक वर्षापासून चालत आली. भास्करराव साहेबांनी, आमच्या जाधव साहेबांनी त्याचा उल्लेख केला. इतर विभागामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. मी शासन म्हणून या बिलावर बोलत असताना खरं तर अनेक विभागामध्ये जे काय आत्ता गोंधळ चाललेला आहे, जमीन असा विषय झाला आहे किचकट, वर्षानुवर्ष माणसं न्यायासाठी लढून लढून मरतात आणि त्यांना न्याय मिळत नाही. तर इतर विभागामध्ये सुद्धा तोच प्रॉब्लेम या ठिकाणी आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं तर नगर विकास विभागाच्या संदर्भात, नगर विकास विभागांनी जर हा तुम्ही जो अपीलमध्ये गेला आहे या कलमाच्या विरुद्ध 1966च्या 41च्या संदर्भात म्हणून तुम्ही आणला, पण याच्यावर सर्वसमावेशक असं एक संशोधन होऊन जेएडीनी जर अशा प्रकारचा एक निर्णय घेतला सामान्य प्रशासन विभागाने, त्याचा उल्लेख माननीय जाधव साहेबांनी आपण केला त्याचा उल्लेख, तर या सर्व विभागांसाठी तो न्यायोचित ठरेल आणि जलद न्याय मिळेल. त्यासाठी सुद्धा आपण पुढे ज्येष्ठ आता महसूल खात्याचं मंत्री म्हणून, ज्येष्ठ मंत्री म्हणून तुम्ही त्याही संदर्भात पुढं पाऊल उचललं पाहिजेत असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, माननीय विजय वडेट्टीवारजींनी आपले वरिष्ठ सदस्य आहेत त्यांनी ज्या सूचना दिल्या आहेत महसूल खात्यामध्ये सुधारणेच्या, जेव्हा आपण आता माननीय जयंत पाटील साहेबांची ज्या सुधारणा सांगितल्या आपण सांगितल्या, या सुधारणेवर जे काही कायद्यात आता आपण काही बदल मार्चमध्ये करणार आहोत त्यामध्ये या तिन्ही बाबी आपण सांगितल्या, त्याचा आपल्याशी चर्चा करू, जयंत पाटील साहेबांची चर्चा करू, भास्करराव आपल्याही चर्चा करू बिल आणण्यापूर्वी, आणि त्याच्यात आपलंही मत घेऊ. आणि मग त्यातनं आपण या जे क्लिष्ट आहे, हे जे जाचक आहे, जसं काल आपण बिल आपण नव्हता, मी आपली परवानगी घेतली वडेट्टीवार साहेबाची, काल जे महत्त्वाचं आपण बिल पास केलं ज्यामध्ये येणे तर रद्द केला होते पण सनद ठेवली होती. आता येणे रद्द केला पण सनद राहून गेली. सनदला तीच प्रक्रिया आहे, तहसीलदारकडे जा, EDOकडे जा, म्हणजे येणे रद्द करून उपयोग नाही. आणि म्हणून काल सनदी आपण काढून टाकली आणि अत्यंत कमी प्रीमियम ठेवला आहे. प्रीमियम भरा आणि येणे करून घ्या, येणे संपून टाका, सनद संपून टाका. हा जो काल आपण ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, तसंच आपण पुढच्या मार्चमध्ये अधिवेशनात जेव्हा येऊ तेव्हा आपल्याशी माननीय जयंत पाटील साहेब, आपण, भास्कररावजी, अजून या सभागृहातल्या ज्या सदस्यांना असं वाटतं की अपील या प्रकरणामध्ये काही सुधारणा करायच्या असतील, अपीलमध्ये वाटतं की हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, तर आपण सर्व सुधारणा एकावेळी कायद्यामध्ये आणू आणि या राज्यातल्या शेतकऱ्यांना नायब तहसीलदार ते मंत्री
हा जो प्रवास आहे हा प्रवास कसा कमी करता येईल, हा कमीत कमी किती दिवसात करता येईल, या सर्व तरतुदी आपण पुढच्या काळामध्ये आणू एवढं या ठिकाणी सभागृहाला आश्वासित करतो. अभिजित महोदय, आत्ता जसं यामध्ये मंत्री महोदय आपण सांगितलं की नोटीस बजावण्याच्या संदर्भातली आपण 14 सुधारणा करतोय. त्यात रस्त्याला आपण पोलीस बंदोबस्त मोफत देणार, पण आपण जसं मगाशी हे नाही ह्यात 93 105 ना साहेब, हा अपीलमध्येच, परंतु मला त्यातनं सांगायचं एवढंच होतं की आम्हाला तहसीलदार साहेबांना किंवा आम्ही ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस रस्ता केसेस किंवा ज्या केसेस आहेत त्याला आत्ता जसं साहेबांनी सांगितलं तसं एकतर तारीख दिली जाती, तारीख पुढे गेली आणि त्याच्यानंतर असं होतंय की ते अपील कुणाच्या तरी एका बाजूने निकाल लागतो, मग प्रांतांकडे त्या ठिकाणी अपील होतं आणि परत ते खाली येतं आणि मग तो रस्ताच होत नाही आणि मग रस्ता करणे हा आपला जसा आहे. सेवा सप्ताह साहेब आपले पंतप्रधान साहेबांनी महात्मा गांधींच्या ह्याच्या निमित्त केला होता, त्याच्यात जे 450 रस्ते आमच्या मतदारसंघात आयडेंटिफाय केले, परंतु तहसीलदारांना काम इतकं आहे की त्या ठिकाणी ते रस्ते करणं किंवा ह्याबाबत एक स्पेशल आपण जसं आता डेलिकेट करताय तसे ह्या कामासाठी एक जर विशेष असं अधिकारी नेमला आणि त्याचं अपील पुन्हा काय होतंय प्रांतांकडे, परत ॲडिशनल कलेक्टर आणि परत ते तहसीलदार चालवायला जातात, तर ती सायकल संपत नाही. अशा अनेक केसेस आहेत. माझ्या इथे 400-450 केसेस इथं पेंडिंग आहेत, तर याच्यावरती आपण यामध्ये समाविष्ट करावं. मान्य अध्यक्ष महोदय, अभिजित पाटील साहेबांनी ज्या सूचना सांगितल्या त्या वडेट्टीवारजींनी आणि जयंत पाटील साहेबांनी आधीच त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मी आपल्यालाही त्या ठिकाणी आश्वस्त करतो की या सुधारणा आपण आणू आणि कमीत कमी वेळ आणि कमीत कमी अपील कसे लेअर कमी करता येईल याचंही बघू. मी आपल्या सभागृहाला विनंती करतो की एकमताने या सुधारणेला मान्यता द्यावी, या ठिकाणी अशी विनंती सभागृहाला करतो. माननीय देशमुख प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र महसूल संहिता विधेयक 2025 विचारात घ्यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक विचारात घेण्यात येत आहे. विधेयक खंडशः विचारात घेणे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत खंड 2, खंड 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2025 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत विधेयक संमत झाले. हे विधेयक क्रमांक 100 सभागृहाच्या वरिष्ठ सदस्यांनी माननीय जयंत पाटील साहेब, वडेट्टीवारजी, भास्करराव जाधवजी आपण सर्वांनी एकमताने मंजूर केल्याबद्दल मी आपले आभार मानतो. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 101. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत विधेयक 2025 विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, छोटासा प्रस्ताव आहे. प्रस्ताव असा आहे भास्करराव की सन 1955चा हैदराबाद अधिनियम क्रमांक 8 आहे, याच्या कलम 6ची एक थोडी सुधारणा अशी आहे
की छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, चंद्रपूरमध्ये राजुरा, मान्य वडेट्टीवारजी, यामध्ये जे रहिवासी क्षेत्रामध्ये 70,000 लोक राहतात, 70,000 परिवार आहेत आणि गावठाण आहेत आणि राजुरा शहर आहे. या शहर सर्व वर्ग 2 आणि या ठिकाणी मदसमाज जमिनी दाखवल्या. आता कायदा तर आपण केला, पण हे गावठाणे जे आहेत, ज्यामध्ये मी जिल्ह्याचं वाचन केलं, 70,000 परिवार असे आहेत जे ह्या गावठाणामध्ये आहेत आणि राजुरा शहर आहे नगरपालिका. आता याचं वर्ग 2 आणि जमिनी या जुन्याच नावाने राहिलेल्या आहेत, त्या वर्ग 1 करून देणे. त्यांचे घरं, त्यांचे जे घरं 400-400 वर्षापूर्वीचे जुने गावठाण आहेत, त्यांचे घरं त्यांच्या नावाने होत नाही आहे या कायद्याच्या अडचणीमुळं. आणि त्यामुळं आता ही जे सुधारणा आणतो आहे, यामध्ये 70,000 परिवारांना त्यांच्या नावाने घरं होणार आहेत. आणि त्याच्यामध्ये जे भोगवटदार वर्ग 2 दाखवलेला आहे या गावठाणांना आणि या शहराला, याला 1 करणे आणि निवासी प्रयोजन त्याचं करून देणे, याकरता आपण 3 बाबी म्हणतो आहे. त्यांच्याकडे जुनं विक्री खत आहे, कुणाकडे त्या ठिकाणी बक्षीसपत्र आहे, कुणाकडे भाडेपट्टा आहे, पण क्लास 2 आहे, क्लास 1 नाही आहे. 400-400 वर्षापूर्वीचे गावठाण आहेत. पण आता आपण या ठिकाणी वर्ग 1 करताना हे राजुरा आणि हे सर्व गावठाणं यामध्ये एकही पैसा घ्यायचा नाही, अधिमूल्य माफ करायचं आणि अधिमूल्य माफ करून करायचं. दुसरं, याच्याने फायदा काय होणार आहे, त्यांच्या नावानं ते प्लॉट आणि घर होणार जे गावठाण आहे. त्यानंतर त्यांना स्थानिक प्राधिकरणाकडनं नवीन बांधकाम करायचं असेल घराचं, त्यांना आता परवानगी देता येईल. त्यांना परवानगीच मिळत नाही नवीन बांधकाम करायचं असेल तर. 400-400 वर्ष जुने घरं आहेत, बँकेकडून कर्ज मिळत नाही क्लास 2 असल्यामुळं. आणि त्यामुळं आता याच्यानंतर हस्तांतरणाला कुणाची परवानगीची गरज पडणार नाही आपण हा विधेयक मंजूर केल्यावर. आणि 70,000 भूधारक या ठिकाणी याला हा फायदा होणार आहे. यामध्ये आपण एक पुन्हा जे आता नाही आहे ते आणण्याचा प्रयत्न करतो आहे. सकाळी माझ्या लक्षात आलं की फक्त विक्रीपत्र असेल, फक्त बक्षीसपत्र असेल, फक्त भाडेपट्टा असेल त्यांचंच होईल, बाकीचं काय. पण आता आपण याच्यामध्ये ॲड करतो आत्ता आपल्या परवानगीने सर्व सभागृहाच्या, जर त्यांच्याकडे जर ग्रामपंचायतमध्ये 8मध्ये नोंद असेल आणि नगरपालिकेच्या डॉक्युमेंटमध्ये जर नोंद असेल तरी त्यांचं क्लास 1 करून द्यावं, अशी एक पुन्हा याच्यामध्ये मी ॲडिशन आता करण्याचा प्रयत्न करतो आहे. सभागृहाने या छोट्याशा सुधारणेला मान्यता द्यावी. जयंत पाटील. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी काही ठराविक शहरातल्या अनेक वर्षापासून रहिवास केलेल्या लोकांच्या बाबतीत हे बिल आहे अशी माहिती दिलेली आहे. आणि ही एवढ्यापुरती सीमित आहे का, हा पहिला प्रश्न आहे. अनेकांनी विशेषतः मराठवाड्यामध्ये देवस्थानच्या जमिनी लाटण्याचं काम केलेलं आहे आणि देवस्थानच्या जमिनी लाटून त्या वर्ग 2च्या वर्ग 1 करून त्या विक्री करून त्याचे डेव्हलपमेंट करून विल्हेवाट केलेली आहे. त्यांच्यासाठी हे बिल आहे अशी माझी शंका आहे. आपण त्यांना 50% केलं. मागच्या वेळी विधानसभेचं मागचं मंत्रिमंडळ जे होतं मागच्या मंत्रिमंडळ म्हणजे 24 सालच्या आधी विधानसभेच्या आधीचं मंत्रिमंडळ, यात शेवटी आपण एक निर्णय घेतला आणि तो निर्णय करून 50%वर हे सगळं आणलं. आता 1 वर्ष पण झालं नाही तुम्ही 50%चा निर्णय घेऊन. तुम्ही 5%वर जे आलं 5% केला, ते 5%चं आता 0% करायला निघालेला आहात. म्हणजे राजा किती उदार व्हावा याला काही प्रमाण राहिलेलं नाही. आणि ते आपण जे राजुरा किंवा शहरात राहणाऱ्या नागरिकांच्यासाठी आहे, माझा त्याला पाठिंबा आहे. म्हणून आपण नगरपालिका, नागरी वस्ती, गावठाण, मूळ गावठाण याच्यापुरतंच हे मर्यादित असेल तर मी पण याला पाठिंबा देईन. पण अलीकडच्या काळात ज्यांनी देवस्थानच्या जमिनी लाटलेल्या आहेत त्या काही जमिनी गावठाणातच आहेत, पण देवस्थानच्या जमिनी लाटण्याचं काम त्या देवस्थानचे जे
ट्रस्टी आहेत त्यांच्यात हेराफेरी करून वेगवेगळे प्रकार आहेत. मी तुम्हाला माहिती देईन पाहिजे तर. लोक त्यामुळं कोर्टात गेलेले आहेत. कोर्टात गेलेल्या लोकांना भरपूर मारहाण झालेली आहे. त्यांना अगदी जीवे मारण्याचे प्रसंग गेल्या 15 दिवसात महिन्याभरात झालेले आहेत. आणि एकंदर अशा पद्धतीने अनेक लोक कोर्टात गेलेली आहेत. माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की हा खुलासा करा की देवस्थानच्या जमिनी ज्या डिस्प्युटेड आहेत, ज्या कोर्टात गेलेल्या आहेत, ज्याला लोकांनी चॅलेंज केलेलं आहे, त्या जमिनीसाठी हे लागू होणार नाही, हे आपण स्पष्ट करा. अध्यक्ष महोदय, मी माननीय जयंत पाटील साहेबांना यापूर्वी सांगितलं आहे की मदत मश हा जो हैदराबाद निजाम काळामध्ये जे गावठानं मदत मशमध्ये दाखवले आहेत, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधले 97 गट आहे, जे रहिवासी क्षेत्र आहे, गावठाण आहे जुने. जालन्यामधले 10 गट आहेत, परभणीमध्ये 29 गट आहेत, नांदेडमध्ये 627 गट आहे, हिंगोलीमध्ये 97 गट आहे, बीडमध्ये 507 गट आहे, लातूरमध्ये 607 गट आहे, धाराशिवमध्ये 463 आहे, चंद्रपूरच्या राजुऱ्यामध्ये वडेट्टीवारजी चंद्रपूरच्या राजुऱ्यात 10 गट आहे, जे शहरात आहे. हे एवढ्या पुरतं आहे आणि याचा संबंध देवस्थान इनाम जमिनीशी नाही या बिलाचा. चालू करा अध्यक्ष महोदय. संबंध नाही हे मला मान्य आहे. म्हणून आपण जे गट सांगितले ते आपण उद्या पटलावर ठेवावेत. त्यापुरतं मर्यादित असावं. त्यातला कुठलाही गट हा देवस्थानच्या कोर्टात ज्या केसेस चालू आहेत त्याच्यातला नसावा, याची जबाबदारी महसूल मंत्री म्हणून आपण घ्यावी. जयंत पाटील साहेब, मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, यातला एकही गट हा देवस्थान इनाम जमिनीमधला नाही, हा मदत मशमधला आहे. आणि हे सर्व गावठाण आहेत, हे रहिवासी क्षेत्र आहे, हे कुठलंही खाजगी क्षेत्र नाही आहे आणि छोटे छोटे गावठाण आहेत. आणि त्यामुळं जे तुम्हाला माहिती पाहिजे ती उद्या पटलावर ठेवतो आणि कुठल्याही पद्धतीने आपण जी शंका व्यक्त केली आहे त्या शंकेत याच्यात वाव नाही. त्या जागांसाठी ह्या बिलाचा वापर होणार नाही, याचं एवढं एकदा आश्वासन रेकॉर्डला द्या. फक्त या बिलाचा वापर फक्त 1955च्या हैदराबाद अधिनियमामध्ये जे हे गावठाणामध्ये गट आले आहे एवढाच आहे. या व्यतिरिक्त या बिलाचा काही संबंध कुठल्या गटाशी नाही आणि त्यामुळं सभागृहाने एकमताने याला मान्यता द्यावी. अर्जुन खोतकर. अध्यक्ष महोदय, माननीय महसूल मंत्री महोदय, माननीय महसूल मंत्री महोदयाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी अत्यंत खूप गरीब सामान्य लोकांच्या संदर्भातला हा विषय या ठिकाणी आणलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी एक त्यामध्ये संजय जरा 2 मिनिट थांब, बोलून द्या. महत्त्वाचा विषय, खूप महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय, की त्यांनी एका बैठकीमध्ये आमच्या जालन्याच्या 42 नोंदणीकृत झोपडपट्ट्याच्या संदर्भातला त्यांनी प्रश्न निकाली काढला आणि तो सर्वे सुरू झाला. आणि आज माझ्या माहितीप्रमाणे 8000 लोकांचा सर्वे पूर्ण झाला. 42 झोपडपट्ट्या. माननीय जयंतरावनी जी शंका उपस्थित केली त्या पलीकडचं आहे. माननीय मंत्री महोदय की आता हे 42 झोपडपट्ट्या तर होणार तुमच्या आदेशाने, पण अजून ज्या नोंदणीकृत नाही परंतु गेल्या शेकडो वर्षापासून झोपडपट्ट्या आहेत, ज्या 40 जालना शहरातल्या झोपडपट्ट्या, मी तुम्ही म्हणला तर नाव सांगू शकतो, या 40 झोपडपट्ट्याचा सुद्धा सर्वे यामध्ये अंतर्भूत करणार का, ही माझी आपल्याला विनम्र प्रार्थना. त्या 40 नाही लाखो गरीब कुटुंबाच्या वतीने तुम्हाला माझी ही विनंती. होय अध्यक्ष महोदय, आपण अर्जुन खोतकरजी जे 40 त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये घरं आहे त्या सर्वांना रेग्युलाइज करण्यासाठी संपूर्ण शासन कारवाई करणार. विजय वडेट्टीवार. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी मग आधीच म्हणालो की जरा स्पीड जी आहे आणि त्या स्पीड बघता आम्हालाही कधी कधी शंका येते. ती शंका आमचे माननीय जयंत पाटील साहेबांनी थोडासा त्याला स्पर्श केला. हेतू शुद्ध दिसतो त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे सांगून टाकलात, आडेवेळे घेतलं नाही. नाहीतर आडेवेळे दिसले असते पण तो काही तुमच्या ह्याच्यातून दिसले नाही. खरं म्हणजे सरळ माणूस आहे त्यांनी तुम्ही आणि
अभिमन्यू पवारांचं सर्टिफिकेट मिळालं की ते 100% खरं आहे तसं आपण म्हणूया. हो हो खोतकर साहेब पण आहेत. तुम्ही ठराव मांडून टाका ना. नाही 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 ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. आणि तुम्ही जे बोललात मला शंका तीच होती, कारण प्रत्येक एकदम ज्या पद्धतीनं सुसाट चाललेलं एक्सप्रेस तर कुठेतरी शंका घ्यायला आणि ती शंकाचं निरसन तुम्ही केलं, त्यामुळे आम्ही तुमचं अभिनंदन करतो. हे गावठाणाच्या जमिनी या संदर्भात खरं तर खूप वर्षापासूनचा प्रश्न आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की मी एक गोष्ट आपल्या लक्षात आणून देतो. अध्यक्ष महोदय, ह्या शहराप्रती झाल्यात राजुऱ्याचं आपण केलं, आपलं स्वागत आहे, आपलं अभिनंदन करतो. अजूनही ग्रामपंचायतीच्या गावठाणाच्या जमिनी ज्या आहेत, नमुना 8 वर नाव आहे पण अजूनही मालकी नाही, जी म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा विषय आहे, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात आहे. तर महाराष्ट्रातल्या आपण हे जे आता मराठवाडा आणि राजुऱ्यापुरती हा विषय होता, हा विषय जर आपण गाव पातळीपर्यंत नेला, गावठाणाच्या जमिनीवर अतिक्रमण करून किंवा त्या जमिनीवर ग्रामपंचायतला नोंद आहे, नमुना 8 ला नोंद आहे त्याची, पण त्याला मालकी मिळत नाही, तो नंबर वर्ग 1 होत नाही आणि त्यामुळं त्याला त्या जमिनीवर कर्ज मिळत नाही, घर बांधण्यासाठी लोन मिळत नाही आणि अनेक अडचणीला घरकुल मिळत नाही, त्यामुळे अनेक अडचणीला त्याला सामोरं जावं लागतं. ती सुधारणा त्यामध्ये होत असेल तर करा किंवा नव्यानं आपण ते बिल आणावं, अशी त्या ठिकाणी माझी एक सूचना आहे अध्यक्ष महोदय. दुसरी सूचना अध्यक्ष महोदय अशी आहे की आपल्याला विनंती आहे, मराठवाड्यातील विशेष करून ज्या जमिनी देवस्थानाच्या होत्या त्या मोठ्या प्रमाणात जमिनीची विल्हेवाट लावल्या गेली. अध्यक्ष महोदय, 200-200, 300-300 एकर जमिनी काही लोकांनी खरेदी केल्या. मी तर यापुढच्या माझ्या विरोधी आमच्या पक्षाचा जो प्रस्ताव आहे त्याच्यावर मी आपल्याला विनंती करणारच आहे की गायरान जमिनी असतील, इनामाच्या जमिनी असतील, त्यामध्ये महारत्नाच्या जमिनी असतील किंवा महसूल विभागाच्या जमिनी असतील, विविध विभागाच्या मालकीच्या जमिनी असतील, देवस्थानाच्या जमिनी असतील, या जमिनीची कोणाकोणाला हे जमिनीचं वाटप झालं मागच्या 10 वर्षात काढा आपण. आणि त्याच्या संदर्भात श्वेतपत्रिका हा शब्द जरा चुकीचा वाटत असेल तर दुसरं म्हणा, पण मला वाटतं की श्वेतपत्रिकाच काढली गेली पाहिजेत. अलीकडे जे काही विषय आता आपल्या सगळ्यांच्या पुढे येत आहेत, त्यामध्ये जमिनीशी संबंधित असलेला मुनवा प्रकरण खूप बदनामी होते अशा ह्याच्यात, आणि त्या मुनव्याच्या प्रकरणामधून जे चौकशी वगैरे वगैरे आतापर्यंत आपण जिथपर्यंत आलो, ते एवढी मोठी जागा, सरकारी जागेच्या ज्या पद्धतीनं विल्हेवाट लावल्या गेली, महारत्नाची जागा, मग कोणावर कारवाई होते, कोणावर कारवाई झाली नाही, त्यावर आता बोलू आम्ही ज्यावेळेस आमचा प्रस्ताव आहे. पण ही सगळी आत्ता तरी मी तुम्हाला सांगतो, म्हणजे देवस्थानाच्या जागा यातील तुम्ही जर शोध घेतला तर 50%च्या वर जागा या अनधिकृतपणे हेराफेरी करून, कागदपत्रामध्ये खोडतोड करून या जागांची विल्हेवाट लावल्या गेली आहे. अनेक राजकीय आणि प्रशासकीय संगनमताने ह्या जागांची विल्हेवाट लावली अध्यक्ष महोदय. म्हणून त्या संदर्भात आपण गांभीर्याने घेऊन जर यावर आपण कारवाई करत असाल किंवा एक सगळ्या याच्या संदर्भात एक श्वेतपत्रिकेच्या रूपानं या सगळ्या महाराष्ट्राला कळू द्या की कुणी या जमिनी लाटल्या आहेत, कुणाकुणाच्या या जमिनी घशात गेल्या आहेत, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे अध्यक्ष महोदय असं मला वाटतं. आणि यामध्ये हा जरी चर्चेचा हा विषय वेगळा असला तरी या बिलावर बोलायचं म्हणजे आपण महसूल आणि जमीन महाराष्ट्रातल्या सगळ्या जमिनीवरही आपण बोलून मंत्री महोदयांना, पण मर्यादित जरी विषय असला उद्देश चांगला आहे, त्यामुळे अधिक वेळ आम्हाला सभागृहाचं घ्यायचा नाही अध्यक्ष महोदय. परंतु याचा फायदा जर इतक्या मोठ्या लोकांना होत असेल तर मला वाटतं तो एक फार महत्त्वाचा विषय आहे. आणि याला जोडून आता विषय आलाच म्हणून सांगतो की निजामाच्या जमिनीच्या संदर्भातला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मनामध्ये एक बातमी आली, खासदारांनीच ड्रायव्हरच्या नावाने जमीन लाटली आणि ती जमिनीची किंमत काहीतरी करोडो रुपयामध्ये 159 कोटी रुपयाची जमीन
ती जमीन लाटली, त्या म्हणजे लाटली की घेतली की काय इबानामा केला वगैरे ते सगळं तुमच्या पुढे, त्याची माहिती आमच्याकडे, त्याचे कागदपत्र आमच्याकडे आहेत, सगळी विस्तृत माहिती आहे. अशा जमिनी जर एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असेल, त्यामुळे इथे जरा आम्ही शंका उपस्थित केली, पण शंकेचं निरसन तुम्ही केलात आणि एक चांगला बिल की सामान्य लोकांना याच्यातून नक्कीच दिलासा मिळेल. पण त्याला जोडून उर्वरित महाराष्ट्राचाही विचार करावा आणि राजुऱ्याबद्दल आपलं स्वागत करतो. धन्यवाद. बोला बोला. खरं तर राजुऱ्यातील जनतेच्या वतीनं व महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं आपल्या राज्याचे धडाईचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे का महसूल विभाग हा राज्याचा कणा आहे आणि सरकारचं प्रतिबिंब हे महसूल विभागाच्या निर्णयातून लोकांपर्यंत पोहोचत असते. आज या ठिकाणी हैदराबाद इनामे व रोख अनुदान रद्द करण्याचा जो ऐतिहासिक निर्णय घेतला, याबद्दल मी राजुऱ्यातील शहरातील जनतेच्या वतीनं आणि राज्यातील जनतेच्या वतीनं बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या 1 वर्षामध्ये या राज्यातील 12 कोटी जनतेसाठी ऐतिहासिक व क्रांतिकारक निर्णय महसूल विभागाने माननीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात घेतले. याबद्दल मी साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि राजुऱ्याबद्दल बोलताना मी एवढंच सांगतो की या ठिकाणी ज्या बिलामध्ये साधारण सर्व गोष्टी आल्या, पण ग्रामपंचायतची जी प्रॉपर्टी असते ते नमुना 8 वर असते आणि नगरपालिकेची प्रॉपर्टी हे प्रॉपर्टी टॅक्स रजिस्टर त्याला नमुना 43 म्हणतो. याच्यामध्ये एनए शिवायचे जे प्रॉपर्टी धारक असतात हे याच्यामध्ये येत असते. तर माझी फक्त एवढीच विनंती आहे साहेबांना की आपण जे एनएच्या प्रॉपर्टी आहे ते याच्यामध्ये आपण मोफत वर्ग 2चं वर्ग 1 करणार आहोत. फक्त ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतच्या नमुना 8 आणि शहरामध्ये नमुना 43 वर एनए शिवाय ज्यांच्या प्रॉपर्टीच्या नोंदी झाल्या त्यांना सुद्धा वर्ग 2चं वर्ग 1 करताना विनामूल्य करावं, एवढी सुधारणा करावी अशी मी साहेबांना विनंती करतो. आमदार अध्यक्ष महोदय, मी पहिल्यांदा माननीय मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी एक अतिशय चांगला विषय या ठिकाणी सभागृहामध्ये आणला. माननीय मंत्री महोदय, मी आपल्याला एक मागच्या काळाचा दाखला देऊ इच्छितो की 2017 मध्ये अशाच पद्धतीने ग्रामविकास विभागाचा एक निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये 2011 पूर्वीचे जे अतिक्रमण धारक असतील त्या सगळ्यांना रेग्युलाइज करण्याच्या संदर्भामधला कायदा किंवा सूचना त्या पद्धतीने आपल्या या राज्यामध्ये आल्या आणि ते एक ऑनलाईन पोर्टल या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय दिलं गेलं. परंतु ते ऑनलाईन पोर्टल विशिष्ट काळानंतर ते बंद झालं आणि माझ्या मते आज महाराष्ट्रातला किमान 90% लोक या सुविधेपासून वंचित आहेत. दुसरा एक विषय की हा कायदा करताना आपण त्या जागेची मर्यादा ठरवून देणार आहात का? जर ती जागेची मर्यादा आपण ठरवून देणार असाल तर त्या जागेचे रेडी रेकनरच्या किती % त्या लोकांकडून आपण वसूल करणार आहात? त्याच्यामध्ये SC ST साठी काही आपण माफ करणार आहात का? ह्या 2-3 गोष्टींचा खुलासा होणं हे अत्यंत गरजेचं आहे. जर ते ऑनलाईन पोर्टलवरून आपण हे करणार आहात तर त्याला अमर्याद किंवा किती काळापर्यंत ते चालेल हा एक विषय महत्त्वाचा आहे. जर आपण जागा मर्यादा ठरवून दिली तर आपले जे मोजणीचे जे अधिकारी आहेत त्यांची इतका 12 वाजलेले आहेत त्या विभागाचे की कदाचित 4-4, 5-5 तालुके मिळून एक अधिकाऱ्याकडे ती जबाबदारी आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे माणूस किंवा कर्मचारी नसल्यामुळे ते ह्या जागेला मोजणी करू शकत नाही. त्याच्यामुळे याच्यासाठी आपण नगरपालिकेची किंवा ग्रामविकास विभागाची मदत घेणार असाल आणि त्यांनी मोजणी करून दिलेला जर का अहवाल आपण मंजूर करणार आहात का? नाही तर हे असं 10 वर्ष जरी चाललं तरी महाराष्ट्रातली एकही जमीन आपल्याकडून मोजली जाणार नाही आणि त्या मोजण्यासाठी आपण काही करणार आहात का? ह्या 2-4 गोष्टींचा खुलासा मला वाटतं या कायदा करताना करावा अशी आग्रहाची विनंती. हे विषय जे आहे सभागृहामध्ये आज खूप महत्त्वाचं बिल आणलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्याबद्दल मी मंत्री महोदयाचं खरंच अभिनंदन करतो मनातून. यासाठी सांगतो की हे जे विषय 2022 पासून मी याचा पाठपुरावा करते अध्यक्ष महोदय. विखे साहेब मंत्री महोदय होते त्यावेळेसपासून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब होते त्यावेळेसपासून आपण आमच्या नांदेड मराठवाड्यामध्ये
इनामी जमीन धस साहेबालाही माहिती आहे, सदस्य आमचे मित्र, आम्ही दोघांनी पाठपुरावा केला आणि मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना त्यावेळेस इनामी जमिनीचा मराठवाड्यामध्ये प्रश्न खूप मोठा होता. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट. अध्यक्ष महोदय, हे जे प्रश्न होता, कारण हे 50% नजराना भरून घ्यायसाठी शासनानं सांगितलं होतं त्यावेळेस, कारण लोकांच्या अडचणी एवढ्या येत होत्या, बँकेचे लोन होत नव्हतं, घराचे लोन भेटत नव्हतं, लग्न एखादं जमलेलं असेल अध्यक्ष महोदय तर अक्षरशः सोयरीक मोडत होती मुलीची. अक्षरशः मी जेव्हा आमदार झालो त्यावेळेस माझ्याकडे पाठपुरावा लोक आले, त्यावेळेस आमच्या नांदेडमध्ये मतदारसंघातला 90% हे विषय आहे माझ्या मतदारसंघातला, कारण शहर माझं 90% 90% असल्यामुळं इनामी मदत मास इनामी जमिनीचं जे 50% हे प्लॉटपेक्षा डबल किमतीचा होत होता. त्याच्यामुळे त्या 2022ला हे विजय 5%वर आणला. त्यावेळेस शासन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब होते, फडणवीस साहेब, अजित पवार साहेब होते. हे जे विषय हे खूप महत्त्वाचा आहे आणि त्यावेळेस 5%वर आणल्यावर आज या आजच्या बिल आणलेलं आहे मंत्री महोदय साहेबांनी. खरं त्यांचं अभिनंदन करतो की चांगलं काम करतात आणि एकदम गोरगरिबाच्यासाठी हिताचं काम आहे. अध्यक्ष महोदय, मला एक सांगायचे, नांदेड जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये अजून एक 28 सर्वे नंबर आहे, 28, 29, 41 हे शर्त म्हणजे त्याचं PR कार्ड आहे. 300-400 वर्षाचे घरं आहेत, 3-3, 4-4 पिढ्याचं. त्याला रेग्युलर होत नाही कारण त्याला भाडेपत्राचं अडचण येत आहे. त्याच्यामुळे भाडेपत्र जे घेतलेले आहे लीजवर, तर त्याला रेग्युलर करण्यासाठी याच्यामध्ये या बिलामध्ये हे करण्यात यावी, कारवाई करण्यात यावी. मी मंत्री महोदयाला सांगतो, कारण विषय खूप गांभीर्य आहे. हे विषय आम्ही मार्ग लावलेला तेव्हापासून 5%वर आणलं, आज हे विषय 0वर आणलेला आहे. खरंच मंत्री महोदय साहेबाचं, मुख्यमंत्री साहेबाचं आणि शिंदे साहेबाचं मी अभिनंदन करतो मनातून, सर्व सभागृह सदस्याकडून. आणि धस साहेबाला माहीत आहे हे विषय, आम्ही त्याचा पाठपुरावा केला, 2 वर्ष 2.5 वर्ष पाठपुरावा केल्यानंतर हे विषय मार्ग लागला. आज हे विषय 0वर आणल्याबद्दल खरंच सगळ्याचं अध्यक्ष महोदयाचं तुमचंही अभिनंदन करतो. आणि हे लवकरात लवकर विषय मार्ग लावा. हे काळजीचा विषय, जिव्हाळ्याचा विषय, हिताचा विषय, गोरगरिबाचा विषय, घरं विकत नाहीत, बँक लोन देत नाही, लग्न होत नाहीत, सोयरीकी मोडतात. अध्यक्षमध्ये खरंच हे विषय गांभीर्याने घ्या, मी कळकळीची विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपतो. अध्यक्ष महोदय, महसूल मंत्र्यांनी एक चांगली विधेयक या ठिकाणी, विधेयक क्रमांक 101 या ठिकाणी आज मंजुरीला आणलं. जास्त बोलणार आहे ना, मला वाटते राज्याच्या 8 ते 9 जिल्ह्यामध्ये बावनकुळे साहेब आपण हे विधेयक आणले की तिथल्या हैदराबाद इनाम जमिनीच्या ज्या घरं आहेत त्यांची रेग्युलराईज करण्याकरता त्यांना रेडी रेकनरच्या 5% वर्ग 2चं असतं तर आपण हा विधेयक आणलं. मी आपणाला निदर्शनास आणून देतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती झाली, ते लोकांना सरकारमार्फत घरं देण्यात आलेले आहेत. त्याचं एसओडी अलॉटमेंट केलेलं आहे, 84 साली केलेले आहेत, 95च्या पुराच्या दरम्यान केलेले आहेत, किंवा काही ठिकाणी सरकारनं 12 बलुतेदारांना या ठिकाणी घरं राहण्यासाठी म्हणून आदेश दिलेले आहेत. आणि त्यावेळी त्या ठिकाणी मोबदला म्हणून सरकारी नजराना भरायला 2,500 रुपये, 3,000 रुपये अशा रकमा दिलेल्या आहेत. आता 84 साली ही घरं दिली, अनेक साली गेल्या कित्येक वर्षापूर्वी जी दिलेली घरं आहेत ती अनेक वेळा अजून लोकांच्या नावावर झालेली नाहीत, कारण त्यावेळी ती रक्कम आहे ती त्यावेळी त्या सर्कलनं तलाट्याला रक्कम म्हणून भरून घेतलेली आहे, त्याच पावत्या सापडत नाहीत, अजून त्या ठिकाणी ती घरं नावावर झालेली नाहीत. मला वाटतं की त्यासाठी मग सरकार काय करतं किंवा आपले प्रांत काय करतात की तुमच्याकडे पावती नाही आहे, त्यामुळं जरी आदेश असला तरी हे घर नावावर करता येत नाही, म्हणून रेडी रेकनरच्या 50% आणि जर शर्त भंग झाला असेल, कोणाला तर विकला असेल तर रेडी रेकनरच्या 75% भरा म्हणून सांगतात. माझं आपल्याला विनंती आहे की असंच आहे, आपल्याला महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद सातत्याने या महायुती सरकारला आपल्या माध्यमातून आणि आपल्याला लाभलेला आहे. अनेक गोरगरीब लोकांची तुम्ही कालेत, ही जी गोरगरीब लोकांना जी घरं महाराष्ट्र सरकारनं दिलेले आहेत, जागा उपलब्ध करून पूरग्रस्तांना दिलेले आहेत, त्याच्यामध्ये काही ठिकाणी विनामोबदला दिला तिथं होत आहे, पण विनामोबदला न देता 2,500 रुपये रक्कम असेल तर तो सुद्धा या ठिकाणी बिल आणून त्या ठिकाणी ती मोबदला रक्कम जर भरली नसेल
तर त्याला त्या रक्कम भरून किंवा त्याला सरळ व्याज लावून त्या ठिकाणी भरण्यात यावं आणि रेडी रेकनरचा 50% दर आहे किंवा 75% दर आहे, हा त्या ठिकाणी तो रद्द करण्यात यावा अशी माझी आपल्याकडे सूचना आहे, विनंती आहे. नितीन राऊत. एकतर महसूल मंत्र्यांनी एक चांगला विषय या ठिकाणी आणलेला आहे आणि त्या अनुषंगानं अनेक प्रश्न राज्यातील जे प्रलंबित होते ते मार्गी लागतील हा विश्वाससुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं माननीय मंत्री महोदयांना विचारायचं आहे की मराठवाड्यात अनेक जमिनी ह्या गायरान जमिनी आहेत. त्या गायरान जमिनीचे आंदोलनंसुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेत आणि जवळपास मिळता जुळता प्रश्न आहे की त्या ठिकाणी अनेक लोक आपली घरं बांधून वर्षोनवर्ष राहत त्या ठिकाणी आहेत. तर जो नियम अधिनियम या ठिकाणी सुधारणा आपण आणलेली आहेत, अशा प्रकारचा अधिनियम त्या गायरान जमिनीसाठी जर आपण आणलात तर मला वाटतं त्या ठिकाणच्या लोकांना न्याय मिळू शकेल असं मला वाटतं. कृपया मंत्री महोदयांनी विचारात घ्यावं. भास्कर जाधव. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी काय भाषण करत नाही, मी दोनच प्रश्न सन्माननीय बावनकुळे साहेबांना विचारतो. त्यातला एक माझा स्वतः करता, हे मद्य मत्स्य इमान जमिनी म्हणजे काय? कारण हा आमच्या कोकणामध्ये हा मद्य मत्स्य इमान वगैरे हा प्रकार काय नाही, त्यामुळे थोडंसं ते आम्हाला समजावून सांगा एक. आणि दुसरं अध्यक्ष महोदय, थोडंसं आपण काही लोकांना त्या जमिनीचे आता मालक करताय आणि म्हणून बावनकुळे साहेब थोडं लक्ष द्या. आमच्या कोकणामध्ये संपूर्ण समुद्रकिनारी मासेमारी व्यवसाय करणारा हा एक समाज आहे, ज्याच्यामध्ये खारवी म्हणतात, दालदी म्हणतात, मुस्लिम समाज आहेत, भोई आहेत. आणि म्हणून जो कोणी मासेमारी करणारा व्यावसायिक असेल त्याच्या घराखालच्या जमिनी ह्या त्यांच्या नावावर नाहीत, अजिबात नाहीत. 2009 साली पहिल्यांदा आपण नॅशनल फेस्टिवल त्या ठिकाणी इथं भरवला आणि त्यावेळेला आदरणीय केंद्रीय मंत्री पवारसाहेब आले होते, पृथ्वीराजजी चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि मी त्यावेळेला मत्स्य विकास राज्यमंत्री होतो. आणि त्यावेळेला आम्ही एक निर्णय केला की त्यांच्या घराखालच्या सगळ्या जमिनी, बावनकुळे साहेब जरा प्लीज, त्या मच्छीमार लोकांच्या घराखालच्या जमिनी ह्या त्यांच्या नावावर नाहीत. ते टॅक्स त्यांच्याकडून प्रॉपर्टी टॅक्स घेतला जायचा, परंतु त्या सगळ्या जमिनी त्या सरकारी मालकीच्या गावठाणातल्या जमिनी होत्या, कोळीवाड्यातल्या. आणि म्हणून त्या त्यांच्या जमिनी नावावर व्हाव्यात याकरता आपण जवळजवळ 10 वर्ष संघर्ष केला. त्याची सुरुवात झाली. काही ठिकाणच्या जमिनी त्यांच्या नावावर व्हायला लागल्यात आणि आपल्याला माहीत आहे की त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, त्यांना कर्ज काढायचं असेल तर बँकेकडे दागिने ठेवून त्यांना कर्ज काढावे लागतं. स्थावर मालमत्ता म्हणजे जमीन जागा त्यांची नाही, त्यांची घरदारच तिथे आहेत, पण घरासमोर एवढं छोटंसं सुद्धा अंगण नाही. कारण सर्वांचीच लोकसंख्या वाढली, त्याबरोबर त्यांची लोकसंख्या वाढली, पण समुद्राच्या किनारी त्यांना जागा कुठली वाढणार? आणि ते जन्माला तिथेच येतात, लहानाचे मोठे तिथेच होतात आणि त्यांचा शेवटसुद्धा तिथेच होतो. आणि म्हणून अशा लोकांच्या नावावर जमिनी नाहीत, त्याचा स्पेशल ड्राईव्ह सुरू आहे. पण ज्या पद्धतीनं आता तुम्ही हे विधेयक आणलं तर राजुरा वगैरे ह्या भागाकरता, मी म्हणून बोलायला उभा आहे, अशाच पद्धतीचं एक विधेयक आणून मच्छीमार बांधव खाडी किनारी किंवा समुद्र किनारी दोन्ही ठिकाणी, या मच्छीमार बांधव हा जातपातीचा विषय नाही, खाडी किनारी किंवा समुद्र किनारी जे असतील त्यांच्या स्वतःच्या पिढ्यानपिढ्या रहिवास असलेल्या जमिनी ह्या अशाच पद्धतीनं एका कायद्याच्या फटकाऱ्याप्रमाणे त्यांच्या नावावर आपण आणाव्या याकरता म्हणून या बिलाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करायला उभा आहे. आपल्याला विषय पटलेला दिसतोय, आपण तो जर मनामध्ये आणलं तर खरोखर या लोकांचे पिढ्यानपिढ्याचे जे काही अंधार आहे किंवा पिढ्यानपिढ्याचा जो काही त्रास आहे तो संपवण्याचं भाग्य तुम्हाला मिळेल. राजुरावाले जसं तुमचं अभिनंदन करतायत तसे एक मिनिट आम्ही सगळे कोकणचे लोक तुमचं अभिनंदन करू. आणि म्हणून हा एका आपल्या विधेयकाच्या माध्यमातून त्यांच्या नावावर त्यांच्या घराखालच्या जमिनी सगळ्या कराल काय? शेखर निकम. शेखर निकम. अध्यक्ष महोदय, हा निर्णय अतिशय स्वागतार्थ आहे. माझ्या मतदारसंघामध्ये पेढे आणि परशुराम ही 2 गावं आहेत. ही दोन्ही गावामध्ये एकही गुंठा जमीन त्या शेतकऱ्याच्या नावानं नाही. ही जमीन इनाम दिलेला वतन म्हणून आहे
आणि उरलेली त्याच्यावर खोत म्हणून नाव आहे. जर आपण आणि कसणारा कूळ म्हणून एका हक्कात आहे. माझी आपल्याला अशी विनम्र विनंती आहे की 3 गावं सातत्याने आंदोलनं करतात. यासंबंधी या अधिवेशनमध्ये देखील भास्कर शेठ असतील, या आधीचे आमदार असतील, यांनी देखील प्रभावीपणे मांडणी केलेली आहे. तर ह्या कायद्यामध्ये ही जी लोक आहेत यांना ना शिक्षण घ्यायला कर्ज देता, गाडी घ्यायला नाही, शेतीला देत नाहीत. तर माझी या निमित्ताने आपल्याला या विधेयकाद्वारे विनंती आहे की ह्या ज्या इनाम आणि खोत असलेल्या जमिनी आहेत त्या मूळ मालकांच्या पेढे आणि परशुराम या गावातल्या लोकांच्या नावाने होण्याबाबतचा देखील कायदा आपण करावा ही विनंती. मनीषाताई. अध्यक्ष महोदय, प्रथम तर मी महसूल मंत्री हे कालपासून महसूल मंत्री होत चाललेले आहेत. कारण काल येण्याचा चांगला निर्णय त्यांनी घेतला आणि आज मराठवाड्यातील राजुराच्या भागातल्या गावठणांचा निर्णय घेतला. पण सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की गेले अनेक वर्ष आम्ही ह्या विधिमंडळामध्ये प्रश्न मांडतो, लक्षवेधी मांडतो की मुंबईतील गावठणं आणि कोळीवाडे ह्यांचं सीमांकन करून त्यांना त्यांची जागा त्यांच्या नावावर करून देण्यासाठी आम्ही प्रश्न मांडतो. परंतु मंत्री महोदयाने बैठक घेऊन मुंबईतले आमची जी गावठणे आहेत आणि कोळीवाडे आहेत त्याच्या माझ्या मतदारसंघातल्या त्यांचं सीमांकन झालेलं आहे. त्याचबरोबर जे पालघर जिल्ह्यातली कोळीवाडे आहेत त्याचं पण सीमांकन झालं आहे. तर त्याचा लवकरात लवकर विधेयक आणून ते सुद्धा तुम्ही त्यांना न्याय द्यावा. आणि तिसरं, अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे गावठणांचा आपण विषय घेतला त्याचप्रमाणे 720 किलोमीटर समुद्रकिनाऱ्यावर राहणाऱ्या आणि 67 समुद्राच्या ज्या खाड्या आहेत त्याच्या बाजूला राहणाऱ्या मच्छीमारांच्या वहिवाटीच्या जागा आहेत त्यांचे सातबारे त्यांच्या नावावर करून देणार का, त्यासाठी सुद्धा विधेयक आणावं अशी मी विनंती करते. सुरेश धस. अध्यक्ष महोदय, अतिशय मराठवाड्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं हे बिल माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी मांडलं. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. बहुतेक बाकीच्या विभागातल्या लोकांना माहीत नसेल, परंतु मराठवाड्यामध्ये ही जमीन 7,43,000 हेक्टर जमीन आहे मदत मासची आणि जवळपास खिदमत मास ही 4-4.5 लाख हेक्टर जमीन आहे. आणि हा एकटा जयंत पाटील साहेब बोलले त्या दिशेचा हा विषय नाही. हा विषय संपूर्ण मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांचा आहे. त्याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की मराठवाडा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली साहेबांच्या म्हणण्यावरती कुठल्याही विना अट महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस सामील झाला आणि सामील झाल्याच्या नंतर 1955-56 मध्ये त्यावेळेस म्हणजे अगोदर सर विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे चीफ इंजिनियर आणि सी म्हणून ज्यावेळेस तिकडं निजामाच्या हाताखाली काम करत होते त्यांनी त्यावेळेस कासिम रजवीची वक्रदृष्टी हिंदूंच्या देवस्थानावरती पडायला लागल्याच्या नंतर एक ऑर्डर काढली होती आणि विश्वेश्वरय्यांना बोलावून घेतलं आणि याच्यामध्ये काय मार्ग काढायचा म्हणून त्यांना सांगितलं की ह्या देवस्थानाच्या जमिनी प्रोटेक्ट करा. आणि प्रोटेक्ट करत असताना त्यावेळेस मदत मास आणि खिदमत मास अशा 2 प्रकारच्या जमिनी या त्या ठिकाणी नोंद केल्या. आणि त्या नोंदीमध्ये अध्यक्ष महोदय फक्त मुस्लिम समाजाच्या जमिनी सामील नाही झाल्या, हिंदू देवस्थान जमिनीवरती सुद्धा मदत मास आणि खिदमत मास अशा प्रकारची नोंद केली गेली. आणि ही नोंद झाल्याच्या नंतर ज्या वेळेस आता 55-56ला जेवढ्या वारसदारांनी त्याच्यामध्ये नावं नोंदवली या कायद्यामध्ये कधीही बदल झाला नाही, अमेंडमेंटच झाली नाही. ती डायरेक्ट आत्ता ज्यावेळेस विखे पाटील साहेब या खात्याचे मंत्री झाल्याच्या नंतर मी सुधाकरराव कल्याणकर, माननीय अशोकराव चव्हाण साहेब, राणा जगजितसिंह पाटील साहेब असे 4-2 लोक याच्यामध्ये पहिल्यांदा सामील झालो. आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय धाराशिव, आता इथं पाटील आमदार आहेत धाराशिवचे,
कळंब आणि धाराशिवचे. धाराशिवचं अख्खं शहर हे मदत मास जमिनीमध्ये आहे. लातूरमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. नांदेड वाघाळा महानगरपालिका पूर्णच्या पूर्ण मदत मास जमिनीमध्ये अध्यक्ष महोदय. आणि यांचा तर पूर्ण मतदारसंघ आहे. हे संभाजीनगरमध्ये हीच परिस्थिती आहे, जालन्यामध्ये हीच परिस्थिती आहे, बीडमध्ये हीच परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय 7,43,000 हेक्टर जमीन ही मदत मास त्या ठिकाणी होती आणि बहुतांशी जमिनी ह्या शहराच्या शेजारी आल्या आणि याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती ही या ठिकाणी झाली. परंतु अध्यक्ष महोदय, मवियाचं सरकार असताना याच्यामध्ये सर्वाधिक टार्गेट झालो मी. माझ्यावरती अध्यक्ष महोदय, माझ्या कार्यकर्त्यांच्यावरती 30 गुन्हे दाखल करण्यात आले. अध्यक्ष महोदय, कुठीकडूनच गुन्हा दाखल करता येत नाही म्हणून वक्फ बोर्डाकडनं गुन्हा दाखल करण्यात आला. अध्यक्ष महोदय, DYSPनी चौकशी केली, त्याच्यात माझं आणि माझ्या कुटुंबियाचं कुठं नाव आलं नाही. नंतर SCची म्हणजे ॲडिशनल कलेक्टरची ॲडिशनल SPची चौकशी लावली, त्याच्यात काय आलं नाही. पुन्हा माननीय गृहमंत्री अनिल देशमुख साहेब असताना एक SIT नेमण्यात आली, याच्यात तरी सापडतोय का म्हणून SIT नेमली. अध्यक्ष महोदय, त्या SITमध्ये कुठेही माझ्या कुटुंबियाचं नाव आलं नाही. नंतर अध्यक्ष महोदय, माझ्या बाबतीमध्ये जो प्रकार वापरला गेला, कलम 17 अन्वये ACBच्या चौकशीच्या बाबतीत लोकप्रतिनिधीची चौकशी त्या विभागाने मान्यता दिल्याशिवाय होत नाही. अध्यक्ष महोदय, मी महसूलचा राज्यमंत्री राहिलेला व्यक्ती आहे. अध्यक्ष महोदय, माझी चौकशी षडयंत्र कोणाचं आहे ते या ठिकाणी कळेल ना. अध्यक्ष महोदय, बाळासाहेब थोरात साहेबांनी माझ्या विरोधातल्या या चौकशीला परवानगी दिली नाही. अध्यक्ष महोदय, याचा एक योग्य वापर माझ्या विरोधात करण्यात आला. हायकोर्टामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, केस दाखल केली. कोर्ट नवीन होतं, कोर्टाने ऑर्डर केली यांची चौकशी करा. ACBची चौकशी सुद्धा अध्यक्ष महोदय देवेंद्र फडणवीस साहेब किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारच्या कालावधीत थांबतो, या सरकारच्या कालावधीत झाली नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांचा काही संबंध नव्हता, परंतु राष्ट्रवादीच्या लोकांनी ACBची चौकशी सुद्धा लावली. अध्यक्ष महोदय, ACBची सुद्धा चौकशी झाली, ओपन इन्क्वायरी झाली. ओपन इन्क्वायरीमध्ये सुद्धा कुठेही माझं किंवा माझ्या कोणत्या याचं काहीही संबंध आला नाही, अशा प्रकारचे क्लिअर हे झालं. अध्यक्ष महोदय, जयंत पाटील जे सांगतायत ते काही लोक अहिल्यानगरच्या रोहितदादा पवारांच्या मतदारसंघामध्ये कुठंतरी स्पेशल डुकराचं मटण भेटतं, त्या ठिकाणी दारूच्या धंद्यावरती आणि डुकराचं मटण मिळतं, तिथं कुणाच्या तरी मारामाऱ्या झाल्या की लगेच दुसऱ्या दिवशी चालू करायचं. सुरेश धस यांनी हाणमार केली. अध्यक्ष महोदय, 10-15 दिवस झाले आणि 15 दिवसाच्या नंतर सुद्धा अजून कुठेही चौकशीमध्ये काही सापडत नाही आणि उठायचं सुटायचं आणि इज्जती घ्यायच्या, अशा कोणाच्याही इज्जती घेण्याचा तुमचा संबंध नाही. आणि अध्यक्ष महोदय, नाही रोहित दादा तुमचा रोहित दादांना बोलू द्या, मग बोलतो. बोला, त्यांना हरकत असेल तर बोलू. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघाचं नाव या ठिकाणी अध्यक्ष महोदय घेतलं. अध्यक्ष महोदय, जामखेड ही भूमी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी आहे. संत श्री गीतेबाबांची ते कर्मभूमी आहे, संत श्री सीताराम बाबांची कर्मभूमी आहे. आणि इथं बोलत असताना धस साहेबांनी जो उल्लेख केला कुठल्या तरी मटणाचा, हा उल्लेख ते सुद्धा डुकराचं मटण हे अयोग्य आहे. उदाहरण द्यायचं असेल तर काल्पनिक कुठेही द्या. मतदारसंघाचं नाव घेऊन तुम्ही तुमचं कुठला विषय लपवण्याचा नाही तर त्याला पाठीमागे टाकण्याचा प्रयत्न कृपा करून होऊ नये. आणि हे जे काय बोललेत माझ्या मतदारसंघाबद्दल, तर ते जे काय आलं असेल ते डिलीट करावं अशी मी आपल्याला मागणी करतो. माझा तो मुद्दा नव्हता. अहिल्यादेवींचं, गोदड महाराजांचा मी सुद्धा त्या मतदारसंघामध्ये मी पण काम केलेलं आहे राष्ट्रवादीचा म्हणून. अध्यक्ष महोदय, बरं का, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, पण ज्या हॉटेलवरती ठीक आहे
मी माझा शब्द परत घेतो. कोणता? घेतलं ना. हा, ते भेटतं तिथं, जिथं भेटतं तिथं मारामाऱ्या झाल्या. अध्यक्ष महोदय, त्या भागामध्ये कोणता एक देव आहे आणि तिथपासून रुई छत्तीशी पर्यंत सुरेश राव विषय मर्यादित आहे. मर्यादितच बोलतोय. लवकर घ्या. हे बघा, ऐका, नाव न घेता अशा पद्धतीने वळवावळ करून जयंत पाटील साहेब जे बोलले ना, त्याच्यामुळे मी हे बोलतोय. विषय वेगळा आहे. तुम्ही अध्यक्ष महोदय, रात्री 1-1 वाजता माझ्या स्वतःच्या घरामध्ये मवियाचं सरकार असताना यांनी रात्री 1-1 वाजता DYSP-PI माझ्या घरामध्ये पाठवले. विषय वेगळा आहे. अध्यक्ष महोदय, आणि 1 वाजता दरवाजा उघडून म्हणायचे आहेत का घरात, बघायला आलो. हे मवियाच्या सरकारामध्ये आम्ही अनुभवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यांनी फार चुकीच्या पद्धतीने वागणूक त्या कालावधीमध्ये दिली. कंगना राणावतचं घर पाडण्यापासून सगळ्यापर्यंत. अध्यक्ष महोदय, बिलाचा विषय थोडक्यात. हा, या बिलाचा विषय बोलतो. या बिलामध्ये अध्यक्ष महोदय 7,43,000 हेक्टर जमीन मराठवाड्यातली मुक्त होणारे. अध्यक्ष महोदय, ही थोडकी जमीन नाही. आणि आमचा तर आग्रह असा आहे अध्यक्ष महोदय, हिंदू देवस्थान जमिनीवरती जे मदत मासच नाही, खिदमत मास सुद्धा ही जी नोंद आहे, या नोंदीच्या बाबतीत जे मस्जिद इनाम जमीन असेल त्याच्या बाबतीत ते ठेवावं. परंतु हिंदू देवस्थानाच्या जमिनीवरचं खिदमत मास सुद्धा, कारण ह्याच्या कोणाच्या त्या काय हो भास्करराव काय म्हणताय, नाही भाषण बाहेरून ऐका. तुम्हाला अडचण वाटत असेल तर बाहेरून ऐका. तसं काय थोडक्यात सुरेशराव, थोडक्यात. अध्यक्ष महोदय, मी संपवतो. तर ह्या बाबतीमध्ये 7,43,000 हेक्टर जमीन आणि जवळपास 4.5 लाख हेक्टर जमीन ही खिदमत मासमध्ये अडकलेली आहे. अध्यक्ष महोदय, या जमिनी एका कुठल्या मतदारसंघामध्ये नाहीत, एका जमिनी एका तालुक्यात नाहीत, या संपूर्ण 8 जिल्ह्यामध्ये 76 तालुक्यामध्ये ह्या जमिनी आहेत. आणि याच्या बाबतीतला निर्णय यापूर्वी कधी होत नव्हता. एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि तत्कालीन महसूल मंत्री माननीय विखे पाटील साहेब आणि आता हा जो निर्णय घेत आहेत बावनकुळे साहेब, यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि अध्यक्ष महोदय, जयंत पाटील साहेबांना मी विनंती करतो की असं कोड्यामध्ये बोलू नका. जे काय व्हायची त्या सगळ्या चौकशीला सामोरं जाण्याची आमची तयारी आहे. गेलो तर अध्यक्ष महोदय 5-5 वर्ष याच्यामध्ये चौकशीला सामोरं गेलो, त्याच्यामध्ये कुठेही काय सापडलं नाही. आणि आताही जे तुम्ही भांडणं म्हणतायत ना, कुणाची भांडणं झाली, काय झालं, त्याची चौकशी करावी. मी SP-ना स्वतः पत्र दिलंय तिथल्या की याची खरोखरच चौकशी करा. हे कुणी भांडणं केलं, कोणाबरोबर भांडण झालंय, त्याच्याशी आमचा संबंध नसताना सुद्धा विनाकारण कुणाला तरी उचलायचं, फेसबुकवरती बोलायला लावायचं, अध्यक्ष महोदय मीडियावरती बोलायला लावायचं आणि माणसाच्या लोकप्रतिनिधींच्या इज्जती घ्यायच्या, हा धंदा जरा बंद करावा, अशा प्रकारची माझी विनंती आहे. नानाभाऊ पटोले. अध्यक्ष महोदय, पण मी सन्माननीय सुरेश धस यांना परत विनंती करतो, त्यांचं मी नाव घेतलं नाही, काही विषय नाही. माझा दावा एक आहे की काही लोकांनी हिंदू देवस्थानाच्या जमिनी हडप केलेल्या आहेत, त्या जमिनींना हा कायदा लागू नये. आता कुठं मारहाण झाली याचा मी उल्लेख केला, मी काय नाव त्यांचं घेतलं का, पण त्यांनी उभा राहून स्वतःवर एखादी गोष्ट माणसानं स्वतः अंगावर कशी घ्यायची ह्याचा उत्तम आदर्श तुम्ही घालायला लागलाय. तुम्ही एवढे मॅच्युअर्ड परिपक्व आहात, कशाला बोलायचं? तुमचा काय संबंध नसेल तर कशाला विषय काढताय? तुमचं मी नाव घेतलं नाही, तुमच्यावर अजून आरोप करायचा आहे मला, पण अजून केलेला नाही, त्यामुळे कशाला गडबड करताय? ज्यावेळी होईल त्यावेळी बघू ना. नानाभाऊ. अध्यक्ष महाराज, या निमित्तानं जयंत पाटील आणि वडेट्टीवारांनी नानाभाऊ थोडक्यात मांडली, मी थोडी मानतोय.
मला पण बावनकुळे साहेबांचं मनापासून अभिनंदन मी काल पण केलं, आजही करतोय. पण यांनी दोघांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छा माझ्या पण आहेत. झालं मग? नाही झालं कुठं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत आता. तर अध्यक्ष महाराज, हे मराठवाड्यासाठी विशेष करून हे एक चांगलं बिल आपण आणलेलं आहे. पण आता हळूवार तुम्ही ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये जे महसूल जमिनीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कायदा दुरुस्त करून ते निकाली काढायला तुम्ही निघालेला आहात. त्याप्रमाणे गायरान जमिनीचा एक महत्त्वाचा विषय आहे आणि आपल्या भागामध्ये झुडपी जंगलाचा महत्त्वाचा आहे. गाव नमुना 8A प्रमाणे ग्रामपंचायतच्या मालकीमध्ये असलेल्या जमिनी, या सगळ्या जमिनी ज्या आहेत त्याच्यामध्ये वनविभागाचं जबरदस्ती त्यामध्ये उल्लेख आणलेला आहे. गावं आपल्याकडे बसलेली आहेत, ते वहिवाटीमध्ये त्या जागा आहेत, पण त्या सगळ्या जागा वहिवाटीत असताना त्या ठिकाणी मग गरिबांना घरकुल बांधायचं असेल ते करता येत नाही, शासकीय काही कामकाज करायचं असेल तर ते आपल्याला करता येत नाही. आणि म्हणून आपण या पद्धतीचं जेव्हा कायद्यात दुरुस्ती करायला आपण निघाला आहात तर निश्चितपणे, पण एक गोष्ट या ठिकाणी कायदा आपण एखादा करत असताना या सगळ्या जमिनी, जसं आता या हैदराबाद इनामी व रोख अनुदाने ज्याबद्दलचा हा कायदा आपण त्याला दुरुस्त करण्यासाठी आणतोय, याच्यामध्ये अनेक जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात दुसऱ्यानेच विकून टाकलेलं आणि तिसऱ्याने घेऊन टाकलेले आहे आणि रजिस्ट्री झालेले आहे. अनेक ठिकाणी आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये असे प्रकरण आपण रोज पाहतोय. तर मग तहसीलदार असेल, रजिस्ट्रार्ड असेल, अशा या जमिनीचा रेकॉर्ड न बघता कसं रजिस्ट्री करतात, हा एक प्रश्न या ठिकाणी आपल्याला. आणि म्हणून कायदा आपण करत असताना, लोकांसाठी कायदा करत असताना त्या कायद्यामध्ये ज्या पद्धतीनं शासकीय जमिनीवर डल्ला टाकण्याचं काम होते आहे त्यावर आपल्याला कायद्यामध्येच तशा कडक कायदा आपल्याला करावा लागणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता या सगळ्या कायद्यामध्ये, कारण की मराठवाड्यामध्ये ह्या सगळ्या जमिनीचा मोठा वाद आहे आणि या जमिनी अनेक लोकांनी विकून टाकलेल्या आहे, परस्पर नियमात नसताना विकलेल्या आहेत. कोणीतरी तिसराच माणूस उभा झालेला आहे, तो माणूस हयात नाही. आणि म्हणून अशा या सगळ्या याच्यामध्ये आपण एक कडक कायदा सुद्धा त्याच्यात आणावा आणि असं कोणी करणाऱ्या अधिकाऱ्याला बडतर्फ केलं पाहिजे, नुसतं सस्पेंड करून मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, या बिलावर नाही, या बिला ऐका ना, या बिलाचा संबंध नाही, एकच या बिलाचा संबंध केवळ 70,000 घरं जे नाही तसं नाही आहे. मी आपल्याला विनंती करतो की एकच विनंती आहे. उद्या बिल आहे, त्या बिलावर बोलता येईल. परवा बिल आहे, त्या बिलात तुमचा संबंध आहे पुणेचा, तुमचाही उत्तर महाराष्ट्र संबंध उद्याच्या बिलावर आहे. उद्याचं एक बिल आहे त्याच्यामध्ये तुमचा संबंध आहे, त्यावर तुम्ही बोला जरी अडचण नाही आहे. उद्या बोलता येईल तुम्हाला. फक्त एवढा 70,000 प्रॉपर्टीचा घराचा प्रश्न आहे. महसूल मंत्री साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. 50%वरून 5%, 5%वरून 0%वर यांनी नजरानं रक्कम आणली. माझी एकच विनंती आहे, एकच सूचना आहे, त्यांनी खालच्या अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना याची विहित कालमर्यादा, कारण एक वर्षभर जिल्हाधिकाऱ्यांकडे तहसीलदाराकडे फायली पेंडिंग राहतात हे नियमित करण्याच्या भोगवाटदार वर्ग 1 मध्ये, तर यासाठी विहित कालमर्यादा आखून द्यावी आणि त्याप्रमाणे त्यांनी काम करावं, एवढीच विनंती, एवढीच सूचना होती. यात एक वर्ष त्यांच्याकडे फायली पेंडिंग राहतात नजरानं रक्कम नियमित करण्याच्या, 5% जे आपण मागच्या वर्षी केलं होतं, तर त्याला एक विहित कालमर्यादा ठरवून द्यावी आणि त्या कालमर्यादेत त्यांना बंधनकारक करावे, हे भोगवाटदार वर्ग 1 करायचं. अध्यक्ष महोदय, या महत्त्वाच्या बिलावर माननीय वरिष्ठ सदस्य जयंत पाटीलजी, विजय वडेट्टीवारजी, माननीय भास्करराव जाधवजी, माननीय नितीन राऊतजी, माननीय देवराव भोंगळेजी, किशोर पाटीलजी, बालाजी कल्याणकर, चंद्रजी नरके, शेखरजी निकम, मनीषाताई चौधरी, सुरेशजी धस, नानाजी पटोले, माननीय श्री पाटीलजी या ठिकाणी यांनी आपल्या वेगवेगळ्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. अध्यक्ष महोदय, सर्वात महत्त्वाचं भास्कररावजी आपण जे सांगितलं, निजामाच्या काळात हैदराबाद जेव्हा हा कायदा होता, निजाम कायदा, त्यावेळेस खिदमत मास असा एक भाग होता.
खिदमत मास म्हणजे निजामाच्या कालावधीमध्ये ज्या जमिनी देवस्थान करता दिल्या त्या खिदमत मास म्हणून त्या ठिकाणी होत्या. त्याच्याबद्दलचा कायदा वेगळा आहे, त्यासंबंधीचे नियम वेगळे आहेत. आणि हे मदत मास आहे. मदत मास म्हणजे निजामाच्या कालावधीत देवस्थानाव्यतिरिक्त इतर सेवा सुविधा काही त्या ठिकाणी छावण्या वगैरे करायच्या असतील त्या काळामध्ये जे गावठाण तयार झाले अशा जमिनी या खिदमत मास म्हणून मदत मास म्हणून या ठिकाणी आहे. आता मदत मासमध्ये या ठिकाणी ज्या जमिनी जे आता आजचा प्रश्नाधीन विषय आहे हा मी जे मगाशी प्रत्येक जिल्हावाईज सांगितलं, या जिल्ह्यात जे गावठाण आहेत ते अजूनही त्या ठिकाणी मदत मास नावाने आहे, क्लास 2 आहे. आणि मधात एक कायदा केला होता, त्या कायद्यामध्ये या जमिनी काही 5% पैसे घेऊन निधी म्हणजे रेडी रेकनरच्या 5% त्या ठिकाणी शुल्क घेऊन या जमिनी त्या ठिकाणी फ्री होल्ड करायच्या. पण करताना मात्र काही अटी टाकल्या, म्हणजे त्याचं विक्रीपत्र असलं पाहिजे, हेच असलं पाहिजे, ते असलं पाहिजे. आपण काय म्हणतो आहे की नमुना 8मध्ये एंट्री आहे ना, गावठाणामध्ये आहे ना, मग दुसरं डॉक्युमेंटची गरज नाही. नगरपालिकेमध्ये 43 आहे ना, 43नुसार मालमत्ता करात त्याची नोंद आहे ना. मग तुम्ही आता 400 वर्षापूर्वीच्या जुन्या गावठाणाला भाडेपट्टा मागाल, तुम्ही त्यांना रजिस्ट्री मागाल, त्यांना वेगवेगळे त्या ठिकाणी नियम लावाल, तर हे कधीच होऊ शकणार नाही. म्हणून या कायद्यात आपण काय करतो आहे, 5% माफच करतो आहे, 1ही रुपया घेणार नाही, 1ही रुपयाचं शुल्क नाही. रेडी रेकनरच्या किशोर पाटील काही रेडी रेकनर घेणार नाही आहे, आपण कुठलंही शुल्क घेणार नाही, फ्री होल्ड करतो आहे. आता हे सरसकट होणार आहे हा कायदा आणल्यानंतर. सरळ सरळ त्यांची क्लास 1मध्ये एंट्री येईल आणि एंट्री होऊन या सर्व जमिनी त्या ठिकाणी ते घरं आता त्या ठिकाणी फ्री होल्ड होणार आहे. आणि त्यामुळं हे डॉक्युमेंट आणा, ते डॉक्युमेंट आणा, ते 1 वर्ष प्रोसिजर, मग तहसीलदारकडे चक्रा मारा. आता सरळ मालमत्ता करामध्ये त्यांच्या नावाने एंट्री होणार, एंट्री आहेत पण क्लास 1 होणार, तो मालक होणार. आणि त्यामुळे याच्यामध्ये काही आडे वेगळे घेतले नाही. या मधल्या काळामध्ये थोडा हात आकुडता घेत बिलं आणले, कायदे आणले. कायदा असा आणला पाहिजे ज्या कायद्याचा उपयोग दुसऱ्या दिवशी झाला पाहिजे. कायदा मंजूर झाल्याबरोबर त्या कायद्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे, असा कायदा करण्याची गरज होती. आणि म्हणून 70,000 घरांना या ठिकाणी त्यांचे घरं त्यांच्या नावानं करून देण्याचा हा या ठिकाणी निर्णय होतो आहे. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, माननीय विजय वडेट्टीवारजींनी सांगितलं की नमुना 8 आहे पण मालकी नाही. आपल्याला एक पुन्हा या सभागृहात कायदा आणावा लागणार आहे की राज्यातील नमुना 8 जे गावठाण आहेत, गावठाणाच्या आतमधल्या जमिनी काही सरकारी दाखवल्या, काही दाखवल्या. नमुना 8 ज्यांचा आहे त्याकरता एक वेगळा कायदा आणून ते फ्री होल्ड करणे, मालक करणे गावठाणामधील लोकांना, याच्याबद्दलही आपल्याला त्या ठिकाणी सूचना वडेट्टीवारजींनी दिली, त्याबद्दल आपण विचार करणार आहोत. दुसरं, जयंत पाटील साहेबांनी देवस्थान इनाम जमिनी, इनाम जमिनी यामध्ये जे काही त्यांचा एक डाऊट होता तो आपण डाऊट क्लिअर केला आहे की हा कायदा फक्त एवढ्याच गटाकरता आहे, एवढ्याच परिवाराकरता आहे, एवढ्याच गावठाणाकरता आहे. त्यामुळं कुठं त्याचा काही संबंध दुसऱ्या कुठल्याही जमिनीशी नाही आहे. त्यामुळे मी हे स्पष्ट केलं आहे. त्या ठिकाणी वडेट्टीवारजींनी सांगितलं की तुम्ही एक हे चेक करा राज्यामध्ये की देवस्थान इनाम जमिनी, इनाम जमिनी लोकांनी लाटल्या आणि सरकारी जमिनी लोकांनी लाटल्या, त्याबद्दलची एक त्यांनी श्वेतपत्रिका म्हटली. पण श्वेतपत्रिका वगैरे विषय लागू होत नाही, पण त्याला एक पूर्ण या राज्याचा डेटा, महसूलच्या जमिनी किती होत्या, त्या कुठे कुठे आहेत, त्याची परिस्थिती काय आहे. त्या ठिकाणी कोकणामधल्या खास करून देवस्थान, त्या ठिकाणी आपले पश्चिम महाराष्ट्र देवस्थान, तिकडे मराठवाड्याचे देवस्थान, याबद्दलही आपल्याला काही गोष्टी करावं लागणार आहे. ज्या लोक कसतात आहे जमिनी, त्या जमिनी त्यांच्या नावानं करण्याबद्दल काय कायदा असला पाहिजे. जसं खिदमत मास, मदत मासमध्ये सुरेश धसनी सांगितलं की अजूनही अनेक जमिनी अशा आहेत ज्या शेतकऱ्याकडे आहे, 50 वर्षापासून वहिवाट आहे, पण त्या जमिनी क्लास 1 त्या शेतकऱ्याच्या नावानं करून दिलेल्या नाही आहे. त्या संदर्भाने काही 11-12 लाख हेक्टर जमिनी ज्या मराठवाड्यामध्ये आहे त्या जमिनीबद्दल सुद्धा फ्री होल्ड करण्याबद्दल कायदा आणावा लागणार. पण त्यामध्ये काही लिटिगेशन आहे कोर्टाचे, ते कोर्टाचे लिटिगेशनचाही विचार करून त्यामध्ये आपल्याला सुरेश धसजी, आपल्याला जो 11-12 लाख हेक्टरचा प्रश्न आहे तोही एक प्रश्न सोडवावा लागणार आहे. जयंतरावजी, आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये देवस्थान इनाम जमिनी ज्या आहेत ते काही लोकांनी जे बदमाशी केली आहे ते कोर्टात लिटिगेशन आहे, पण 4.5 लाख हेक्टर जमिनी अशा ज्या लोक कसतात आहे 50 वर्षापासून, अजूनही देवस्थान लागलेलं आहे.
कोकणामध्ये अनेक देवस्थानच्या नावानं छोटे छोटे जे लोक आहेत त्यांच्या जमिनी देवस्थानच्या नावानंच आहे. ते देवस्थानही तयार आहे की हे याच्या नावानं करून दिलं पाहिजे. 50-50 वर्ष झालं त्यांच्या नावानं जमिनी आहे. त्याबद्दल एक वेगळा विचार करावा लागणार आहे. याचा संबंध नाही आहे. पण वेगळा विचार करावा लागणार आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान नाम जमिनीचं काय करायचं, कोकणातल्या देवस्थान नाम जमिनीचं काय करायचं, या ठिकाणी खिदमत मासमधल्या देवस्थान जमिनीचं काय करायचं, मराठवाड्यातल्या या जमिनीबद्दलचे वेगवेगळे कायदे सुस्पष्टपणे कायदे आणून कायद्याचं इम्प्लिमेंट करण्यासाठी म्हणजे असा कायदा आपल्याला आणावा लागेल की दुसऱ्याच दिवशी आपल्याला लोकांना रिलीफ मिळेल. आणि नाहीतर मग आपण खूप प्रोसिजर कायदाही केला आणि प्रोसिजर ठरवल्या तर मात्र त्या ठिकाणी काही होणार नाही. त्यामुळं सुरेश धसजी, जयंत पाटील साहेब, आपले भास्कर जाधवजी, आपण कोकण, मी तर पुढचं बोलतो, कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागातल्या विदर्भातलं सांगतो, या भागातल्या देवस्थान इनामबद्दल बोललो आहे. विदर्भातला वेगळा प्रश्न आहे. त्यामुळे याच्याबद्दलचे काही कायदे पुढच्या काळामध्ये आणून या ठिकाणी त्या जमिनी फ्री होल्ड करण्याच्या, गावठाण आणि शेतकरी याबद्दलचा विचार करणार आहे, बिल्डराकरता विचार करणार नाही. त्यामुळं त्यांनी तर 50% पैसे भरायचे आहे, नियमाप्रमाणे जायचं आहे, क्लास 2 क्लास 1 करायचं, तो तर कायदा वेगळाच आहे. त्यामुळं आपण ते करू. 2011 पूर्वीचे घरं कायदेशीर करण्याबद्दल ग्रामविकासने जो शासन निर्णय केला होता ती आता खिडकी बंद पडली आहे असं या ठिकाणी सांगितलं. पण त्यामध्ये महसूल विभागाच्या जमिनी ज्या आहेत त्या 2011 पूर्वी सरकारी जागेवर जे गावठाणामध्ये किंवा गावठाणाच्या बाहेर 200 मीटर परिसरामध्ये जे अतिक्रमण झाले आहेत, कारण गावठाणापासनं 5000 लोकसंख्येच्या आतमधले जे गावठाण आहे त्यांना 200 मीटरचा परिघ आहे ज्यामध्ये रहिवासी क्षेत्र दर्शवलेलं आहे आणि 5000 लोकसंख्येच्या वरच्या गावांना 500 मीटर परिघ गोल, गावठाणाच्या बाहेर गोल 500 मीटर तिथपर्यंत घरं आपल्याला कायदेशीर करता येतात कारण ते परिघीय क्षेत्र आहे. रिजनल प्लॅनमध्ये त्याला रहिवासी बेल्ट दाखवलेला आहे आणि त्यामुळं त्याच्यातही आपण त्या ठिकाणी त्या परिघीय क्षेत्रामध्ये येणारे, गावठाणाच्या परिघीय क्षेत्रामध्ये येणारे सुद्धा घरं कायदेशीर करून देण्याकरता आपण 2011 पूर्वीचे घरं कायदेशीर करण्याचा निर्णय आपण अजून आधी आहेच तो, पण तो GR काढून आहे. त्याला कायदा आणून त्या ठिकाणी आपल्याला 2011 पूर्वीचे घरं कायदेशीर करण्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. या ठिकाणी जे किशोर पाटील जी आपण नगरपालिका ग्रामपंचायतीमध्ये मोजणी हे केली, त्यांनी मोजणीचा अर्ज केला तर तातडीनं त्या गावठाणाची मोजणी आणि नगरपालिकेची मोजणी करून द्या. यामध्ये नक्षा स्कीम आलेली आहे भूमी अभिलेखची. नक्षा स्कीममध्ये आपल्याला ड्रोन सर्वे करून त्या ठिकाणी रोवर्स फिरवून आपल्याला आता मोजणी करता येतं. खूप आधुनिकीकरण आलं आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये जर तुम्ही म्हटलं की नगरपालिका आणि गावठाणाच्या मोजण्या करून द्या तर आपल्याला त्या मोजण्या करता येईल. या जमिनीमध्ये आत्ता जे प्रश्नाधीन कायदा आपण जो आणताय या जमिनीमध्ये कुठलंही जेवढं जमीन त्यांच्याकडे आहे, जेवढं घर आहे ते ऑटोमॅटिक त्यांच्या नावाने होणार आहे. त्यामुळं आराजीचा काही प्रश्न नाही आहे. या 70,000 प्रॉपर्टीमध्ये जे तुम्ही सांगितलं की किती जमीन आपण देणार, किती पैसे घेणार नाही आहे, शुल्क घेणार नाही आहे, कुठलंही त्या ठिकाणी डॉक्युमेंट आपण जे 2 डॉक्युमेंट म्हटले की 8 आणि गावठाणामध्ये 8 आणि नगरपालिकेत 43 जे आपलं वापरून त्या ठिकाणी जमिनी आपण फ्री होल्ड करणार आहे. तिसरं या ठिकाणी आपल्याला माननीय नाना पटोलेजी आपण सांगितलं की झुडपी जंगलामध्ये 2 लाख घरं हे तर सुप्रीम कोर्टाच्या निकालांनी आता तुम्ही जो प्रयत्न केला, आम्ही प्रयत्न केला, सुप्रीम कोर्टात मी मंत्री झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की बाबा सुप्रीम कोर्टात गेलं पाहिजे, तिथे आपली बाजू मांडली पाहिजे. आणि मला माननीय मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी आभार मानायचे आहे की त्यांनी दिलेल्या सूचना या त्या ठिकाणी इम्प्लिमेंट झाल्या आणि सुप्रीम कोर्टामध्ये आपण गेलो. सुप्रीम कोर्टमध्ये आता माननीय सरन्यायाधीशांनी तेव्हाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांचे मी आभार मानतो की भूषण गवई साहेबांनी विदर्भातली संपूर्ण बाजू ऐकून घेतली. त्यांनी संपूर्ण केस ही स्वतःकडे त्या ठिकाणी चालवली आणि त्यांनी या विदर्भातल्या 2 लाख परिवारांना मागच्या 40 वर्षापासून CP अँड बेरारच्या काळापासून तेव्हाच्या सरकारपासून जे घरं 2 लाख घरं, झुडपी नाही, जंगल नाही, काही नाही, गावठाणाच्या आजूबाजूला झुडपी जंगल दाखवण्यात आलं, त्यावरही बसलेले होते. त्या 2 लाख घरांना एका सुप्रीम कोर्टाच्या निकालाने आपल्याला आता ती घरं त्यांच्या नावाने करून देण्याचा एक निर्णय त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिला. मी माननीय भूषण गवई साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या विदर्भाला एक मोठी देण दिली. 42,000 हेक्टरच्या वर जमिनी या आता झुडपी जंगलाच्या बाहेर निघणार आणि त्या जे लोक कसतात आहे त्या कसणाऱ्या लोकांच्या नावाने, जे शेती आहे त्यांच्या नावाने
आणि ज्यांचे घर आहे त्यांनाही त्या ठिकाणी त्या जमिनी मिळणार आहेत, ते घरं मिळणार आहेत, ते कायदेशीर होणार आहे. 1996 पूर्वीचे घरं त्या ठिकाणी म्हटलं आहे, पण नानाभाऊ मागे आपली जी बैठक झाली त्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची मी चर्चा केली आहे आणि आता 2011पर्यंत ही घरं जे होती, जे आपण महाराष्ट्र शासनाचा नियम लावलेला आहे, जो 2011पर्यंत जे घर आपल्याला कायदेशीर करता येतं, पुन्हा एकदा आपण याच्यामध्ये समोर जाणार आहोत आणि 2011पर्यंत सर्व घरं त्या ठिकाणी कसे कायदेशीर होतील झुडपी जंगलातले, यामध्ये आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. त्यामुळे झुडपी जंगलातही त्या ठिकाणी प्रश्न निकाली निघणार आहे. नमुना 8बद्दल आपण बोललात की नमुना 8मध्ये नाव असेल तर त्याचं जमीन फ्रीहोल्ड झाली पाहिजे, त्याचं घर फ्रीहोल्ड झालं पाहिजे. याकरताही कायदा आपल्याला आणावा लागणार आहे, तोही कायदा आपण आणू. या ठिकाणी मुद्रांक नोंदणीबद्दल आपण जे सांगितलं की मुद्रांक अधिनियम हा केंद्राचा आहे, राज्याने काही त्या ठिकाणी आपल्या सुधारणा केल्या आहेत. आता हा अधिनियम दुरुस्तीच्या याच्यामध्ये आहे, नवीन अधिनियम येतो आहे, केंद्राचं काम चालू आहे याच्यावर. मला वाटतं या अधिवेशनात येईल मार्चच्या. तो केंद्राचा अधिनियम अधिक सुस्पष्ट आणि हा 1908चा आहे जुना. त्यामुळं एकदा मुद्रांक अधिनियमात सुधारणा झाली आणि त्यामुळे राज्याने प्रस्तावित केला आहे की एखाद्या आज काय कायदा आहे की एखादी मुद्रांक नोंदणी झाली, ज्या अधिकाऱ्याने केली त्या अधिकाऱ्याला पुन्हा ती रद्द करता येत नाही, सिव्हिल कोर्टात जावं लागतं. कुठल्याही एकदा नोंदणी झाली ती रद्द करायची तर सिव्हिल कोर्टात जावं लागतं मुद्रांक नोंदणीला. त्यामुळे आता मात्र जे नवीन कायद्यामध्ये सुधारणा आपण प्रस्तावित केली आहे, ज्या अधिकाऱ्यांनी चुकीची नोंदणी केली असेल किंवा चुकीचं झालं असेल त्याच अधिकाऱ्याला ते अधिकार आता असले पाहिजे आणि चुकीच्या पद्धतीने नोंदण्या झाल्या असतील त्या दुरुस्त करता आल्या पाहिजे. याकरता कोर्टात जायची गरज पडणार नाही. या ठिकाणीच राज्याच्या त्या ठिकाणी त्याच अधिकाऱ्याला तो अधिकार असला पाहिजे, यावरही आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. खरं तर भास्करराव आणि मनीषाताई, मी दोघांचे या ठिकाणी आभार मानतो की आपण दोघांनी जो महत्त्वाचा प्रश्न सभागृहात आणला आहे की कोळीवाडा असतील, कोकणातले मच्छीमाराचे गावठाण असतील, जे किनारपट्ट्यावर आहे, काही आपल्या याच्यामध्ये आहे, CRZ आहे, NDRH आपल्या याच्यामध्ये आहे, ते झोनमध्ये आहे, त्या गावठाणाचा दर्जा दिल्याशिवाय त्यांना त्यांची मालकी मिळणार नाही. त्यामुळं आता आपण मुंबईचे कोळीवाडे, पालघरचे कोळीवाडे मोजणी करून त्यांना गावठाणाचा दर्जा देण्याचं काम सुरू झालं. आता कोकणातलं राहिलं आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की येणाऱ्या मार्चपूर्वी आपण कोकणातले, मनीषाताई आणि भास्करराव, कोकणातले सर्व जे कोळीवाडे आहेत, मच्छीमाराचे गावठाण आहेत, त्यांना गावठाणाचा दर्जा देऊन त्या सर्व गावठाणांना या ठिकाणी आपल्याला रेग्युलाइज करण्याचं, गावठाण दर्जा देऊ आणि त्यांना ऑटोमॅटिक गावठाण दर्जा मिळाला की त्यांचे घरं ते ऑटोमॅटिक कायदेशीर होतील, हाही आपण निर्णय करण्याचा विचार करतो आहे. गायरान जमिनीबद्दल माननीय नितीन राऊत साहेब, गायरान जमिनीबद्दल आपण बोलले. आता सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला आहे त्यामध्ये ज्या ग्रामपंचायतमध्ये गावठाण असेल त्या ग्रामपंचायतनी ग्रामसभेचा ठराव करून जे घरं आत्ता आहे तिथे त्यांना द्यायचं असेल किंवा त्यांना मालकी द्यायची असेल तर ते देऊ शकतात. फक्त आम्हाला ती जमीन त्या ग्रामपंचायतला, नगरपालिकेला, महानगरपालिकेला हस्तांतरित करावी लागेल. आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल असाच आहे की त्या स्थानिक प्राधिकरणाने मग त्याचा घराचं प्रधानमंत्री आवास योजनेत असेल, जुनं घर असेल त्याला दुरुस्त करायचं असेल तर आता आम्ही या जमिनी गायरांच्या त्या ग्रामपंचायतीला, त्या नगरपालिकेला, त्या महानगरपालिकेला देता येऊ शकतात. सार्वजनिक प्रयोजन करण्याकरता, प्रधानमंत्री आवास योजनेकरता आता ऑलरेडी आपण याचा शासन निर्णय केला आहे. ज्या ज्या ग्रामपंचायतचे प्रस्ताव आमच्याकडे येत आहेत त्यांना आम्ही देतो आहे गायरांची जागा. त्यामुळे त्याच्यामध्ये काही अडचणी नाही आहे. फक्त आता सरसकटच गायरांचा वापर हा खुलेआम करणे बंधन आहे. फक्त प्रधानमंत्री आवास योजना, जुने घरं आणि काही सार्वजनिक प्रयोजन करायचे असतील तर आपण गायरांची जागा देण्याचा निर्णय इश्यू केलेला आहे. त्यानुसार कारवाई सुरू झालेली आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल की सर्व सन्मानित सदस्यांच्या सूचना दिल्या आहेत. चंद्रदीप नरकेजी, तुम्ही जे सूचना दिल्या आहेत त्या सूचना मी या ठिकाणी त्याची एक बैठक लावतो. तुमच्या विषयाची बैठक लावायला लागणार आणि त्यामध्ये जर बैठक लावून निर्णय होत असेल तर शासन निर्णय करू, ठीक आहे, नाहीतर मग कायदा या ठिकाणी आणू. मी एवढंच या ठिकाणी विनंती करतो सभागृहाला, सर्व सन्मानित सदस्याच्या सूचना आणि तुमचं जे या ठिकाणी आपलं या ठिकाणी पाटील साहेब, तुमचा एक विषय आहे की क्लास 2 क्लास 1ची जे मुदतवाढ द्यायची आहे ती आजच्या मंत्रिमंडळासमोर आहे. आपण क्लास 2 क्लास 1च्या याला मुदतवाढ देतो आहे 1 वर्षाची. 1 वर्षाची मुदतवाढ प्रस्तावित मंत्रिमंडळासमोर केली आहे
आज मंत्रिमंडळाने मान्यता दिली, कारण 31 डिसेंबरला वेळ संपतो आहे. ते 31 डिसेंबरला वेळ मुदतवाढीचा संपतो आहे, जी आपण त्या ठिकाणी काही सवलती दिल्या आहे क्लास 2 क्लास 1 मध्ये, त्याची 1 वर्ष मुदतवाढ वगळावी अशी आपली जी मागणी आहे ती मंत्रिमंडळासमोर आम्ही आज येतो आहे. तर निश्चितपणे ती मागणी मंत्रिमंडळाने मंजूर केल्यास ती लागू होईल. माझा प्रस्ताव एवढाच आहे की या 70,000 परिवारांना मराठवाड्यातल्या आज आपण मुक्त करतो आहे, त्यांना त्यांचं प्रॉपर्टी मालक करतो आहे, त्यांचा फ्री होल्ड करतो आहे, 1 पैसाही न घेता फ्री होल्ड करतो आहे. माझी विनंती राजुरा आणि हे मी सांगितलं ना, मराठवाड्यातले सर्वच गाव आहेत ना, सर्वच जिल्हे आहेत मराठवाड्यातले. मी अशी वाचून दाखवलं भास्करराव, मराठवाड्यातले वाचलं 8 जिल्ह्यामधले 70,000 घर आहेत. 8 जिल्ह्यातले 70,000 घर. एकटं जिवती नाही आहे, राजुरा नाही आहे, एकटं राजुरा नाही आहे. मराठवाड्यातले सर्व जिल्ह्यातले त्या ठिकाणी गावठाणं आहेत, त्याचे गट नंबर सुद्धा वाचून दाखवले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, या बिलाला आपण मान्यता द्यावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. अनुकूल असतील होय म्हणावे, प्रतिकूल असतील तर नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक होयचं एकमत आहे, होयचं एकमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील तरी होय म्हणावे, प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. संपूर्ण 1 मिनिट. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. विधेयक संमत झाले. मराठवाड्यातल्या 70,000 परिवारांना आज सभागृहातून न्याय मिळाला आहे. मी सर्व सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब, भास्करराव, नितीन राऊत, नाना पटोलेजी या दोन्ही बाजूच्या सर्व सदस्यांचे एकमताने आपण हे 70,000 परिवारांना न्याय दिल्याचं बिल मंजूर केल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. चला आदितीताई. विचार खंडशः विचार व संमत करणे नाही. विधान परिषदेने संमत केल्याप्रमाणे विचार खंडशः विचार व संमत करणे सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र भीक मागण्यास प्रतिबंध करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025. चला. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने सहमत केलेल्या सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र प्रिव्हेन्शन ऑफ बेगिंग ॲक्ट अमेंडमेंट 2025 मी आपल्या अनुमतीने या ठिकाणी मांडत आहे. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र भीक मागण्यास प्रतिबंध करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र भीक मागण्यास प्रतिबंध करण्याबाबत विधेयक 2025 विचारात घ्यावे. काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने सहमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र प्रिव्हेन्शन ऑफ बेगिंग ॲक्ट अमेंडमेंट 2025 विचारात घ्यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडत आहे. अध्यक्ष महोदय, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टमध्ये फेडरेशन ऑफ लेप्रेसी ऑर्गनायझेशन व इतर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया व इतर यांची एक रीट याचिका दाखल झाली होती. 7 मे 2025 रोजी या संदर्भातले आदेश प्रेरित करण्यात आले आणि सदर आदेशांमध्ये सुप्रीम कोर्टाने सर्वच राज्यातील अधिनियम, नियमावली, उपनियमावली इत्यादीमध्ये लेप्रेसी अफेक्टेड और क्युअर्ड
बाबत तरतूद असल्याने त्या वगळण्याच्या अनुषंगाने सुधारणा करण्यासाठी सर्व राज्याच्या प्रमुख सचिव आणि विधी सचिवांना निर्देश दिले. यानुसार विधी व न्याय विभागाच्या स्तरावर समिती गठीत करण्यात आली. सदर समितीने केलेल्या शिफारसीच्या अनुषंगाने प्रधान सचिव विधी व न्याय यांनी दिनांक 14/7/2025 या खाली जी काही शिफारस केलेली आहे त्यामध्ये टू डिलीट द वर्ड्स लेपर, लेप्रोसी और लेपर असाइलम फ्रॉम सेक्शन 9 and 26 of Maharashtra Prevention of Begging Act 1959. सदर समितीच्या शिफारसीनुसार महाराष्ट्र प्रतिबंधक अधिनियम 1959 मधील कलम 9 आणि 26 मध्ये ज्या ज्या ठिकाणी महारोगी किंवा कुष्ठरोगीच्या अनुषंगाने शब्दप्रयोग करण्यात आलेले आहेत ते सर्व शब्द वगळण्यात यावे अशा पद्धतीची त्यांनी शिफारस केली आणि त्यानुसार आपण हे विधेयक आणलेलं आहे. म्हणजे याशिवाय महाराष्ट्र प्रतिबंधक अधिनियम 1959 मध्ये केंद्र शासनाने व राज्य शासनाचे निरसित केलेल्या अधिनियमाचे जुने नाव व कलमे वगळून त्याऐवजी सुधारित नाव व कलमे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. कायद्याचे जुने नाव व कलमे भारताचा वेढ लागलेल्या इसमाबाबतचा अधिनियम 1912 कलम 31 याचे उपबंध याचे नवीन नाव सुधारित याऐवजी मानसिक आरोग्य अधिनियम 2017 मधील कलम 18 चे उपबंध, मुंबई बाल न्याय अधिनियम 1948 याचे कायद्याचे नवीन नाव व कलमे बाल न्याय अधिनियम बालकांची काळजी व संरक्षण 2015, दंड प्रक्रिया संहिता 1818 प्राण्यास निर्दयतेने वागण्यास प्रतिबंध करण्यासाठी अधिनियम 1890 याचं नव्याने नाव आणि कलम प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंध अधिनियम 1960, दंड प्रक्रिया संहिता 1818 नवीन नाव आणि कलम भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023. याच्यात साधारणपणे कुष्ठरोगी किंवा महारोगी जे असतात यांना बऱ्याचदा त्या महारोगातून किंवा कुष्ठरोगातून सुद्धा बाहेर आल्यानंतर नॉर्मल जीवन जगण्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे त्यांना भिकारी म्हणून संबोधित केलं जातं किंवा बऱ्याचशा वेळेला या रोगातून ते पीडित असतात म्हणून त्यांना त्या एका क्षेत्राकडे ढकललं जातं. यात फक्त सुधारणा एक सुप्रीम कोर्टाने सगळ्याच राज्यांना ते आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार ही समिती स्थापन झाली की जिथे जिथे त्या शब्दाचा प्रयोग झालेला आहे कुष्ठरोग किंवा महारोग हे त्या याच्यातून सेक्शन 9 आणि 26 मधनं वगळण्यात यावं. ही इतकी दुरुस्ती आपण करतोय जेणेकरून कारण 1818, 1912, 1837 इथपर्यंत मागं मंत्री महोदय गेलेले आहेत आणि मग त्या जमान्यात मी होतो की नाही मला सांगता येणार नाही, पण नक्की सांगतो की तुम्ही पण कॉन्फिडंट नाही आहेत. तुम्ही स्वतः कन्फ्यूज आहेत की हा कायदा करत असताना आपण नेमका काय कायदा करतोय त्याच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही. मग हा भिकारी शब्द त्यात कुठून आला? भिकारी, भीक मागणे वगैरे हा शब्द त्या कायद्यामध्ये कुठे आला? तुम्ही वाचून दाखवलं त्यात कुठेही शब्द मी ऐकला नाही. भिकारी, भीक मागणे वगैरे तुम्ही बोलताना मात्र बोललात पण शब्दशः कुठेही मला वाक्य रचनेमध्ये दिसला नाही. ठीक आहे, काय ते आणलं ते खरं, काय ते करा. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 12, खंड 1 संपूर्ण शीर्षक आता नानाभाऊ ठरलाय ना. काय तुम्ही असं नको करा आम्हाला. नाना भाऊंच्या बोलण्याचा मिनिटाचा हिशोब ठेवलाय पूर्ण. अध्यक्ष महाराज, हे जे कुष्ठरोग आहेत अध्यक्ष महाराज याला निर्मूलन करण्यासाठी सुद्धा शासनाने उपाययोजना अनेक वर्षापासून ते करत आहे. मला असं वाटतं की या निमित्तानं, या बिलाच्या निमित्तानं आम्हाला माहिती मिळाली पाहिजे की राज्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये असे किती कुष्ठरोगी अजूनही आहेत की जे त्याच्या कुटुंबातून त्याला बाहेर काढलं गेलेलं आहे, त्याला समाजातून बाहेर काढलं गेलेलं आहे आणि त्याला त्या निमित्तानं भीक मागावं लागतं आहे.
आपण काही 1837 वगैरे का मी त्याच्यातही जाणार नाही, जर भास्कर जाधव म्हटले त्याप्रमाणे. पण निमित्तानं या बिलाच्या निमित्तानं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपलं राज्य हे कुष्ठरोगापासून दूर झालं पाहिजे असा प्रयत्न आपण केलेला आहे. कोट्यावधी रुपये त्याच्यावर आपण खर्च करतो आहे आणि त्याच्यामुळे या बिलाच्या निमित्तानं ती एक माहिती आम्हाला तुम्ही द्यावी. आणि मला असं वाटतं की अध्यक्ष साहेबांना काही आहे शासकीय कामकाज करणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे शासना जी असते पण अध्यक्ष साहेब त्याची घाई करतात, म्हणून मला एवढीच एक माहिती द्यावी, बाकी काही नाही. वरिष्ठ सदस्य महोदयांनी कुष्ठरोग्यांच्या संदर्भातली जी सविस्तर माहिती मागितलेली आहे ती मी अधिवेशन संपायच्या आत पटलावर ठेवीन. आणि खरं तर अतिशय साधारणपणे ज्या वेळेला आपले शेल्टर होम्स असतात इथे या पद्धतीचे ज्या वेळेला महारोगी किंवा कुष्ठरोगी येतात त्यावेळेला त्यांचं संगोपन असेल, त्यांना मेडिकल ट्रीटमेंट असेल, त्यांना फूड आणि शेल्टर असेल, हे आपण देण्याचं काम करतो. आणि हा जो आपण शब्द वगळण्याचाही विषय जो आणलेला आहे हा खरं तर तसं पाहायला गेलं तर त्यांच्या मानसिक दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे महारोगी किंवा कुष्ठरोगी जे असतात हे रिकवर झाल्यानंतर सुद्धा त्यांना त्या कॅटेगरीमध्ये जे बघितलं जातं किंवा बरेचसे ज्या वेळेला या रोगातून ज्या वेळेला पीडित असतात त्यावेळेला त्यांना जी काही म्हणजे त्या एका क्षेत्राकडे त्यांना ढकललं जातं, त्या दृष्टिकोनातून त्यांना पुढच्या कालावधीमध्ये संबोधित केलं जाऊ नये या दृष्टिकोनातून सुप्रीम कोर्टामध्ये एक रिट पिटिशन दाखल झाली होती आणि त्यानुसार त्या सगळ्या सेक्शन 9 आणि 26 मधून ते वगळण्याच्या दृष्टिकोनातून त्या सूचना सुप्रीम कोर्टाकडून आलेल्या आहेत. कुष्ठरोगीच्या संदर्भातलं जे निर्मूलन आहे किंवा त्यांच्या वेगवेगळ्या ज्या उपाययोजना आहेत ह्या खरं तर हेल्थ डिपार्टमेंटच्या अंतर्गत येतात, पण तरीसुद्धा हेल्थ डिपार्टमेंट आणि महिला व बालविकास त्या संदर्भामध्ये आणखीन काय चांगल्या ठोस उपाययोजना करू शकतं किंवा त्यांच्या आकडेवारीनुसार रिकव्हरी झाल्यानंतर पोस्ट रिकव्हरी किंवा थ्रू दॅट प्रोसिजर ऑल्सो त्या दृष्टिकोनातून योग्य त्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या केल्या जातात. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 12 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 12 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने सहमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र प्रिव्हेन्शन ऑफ बेगिंग ॲक्ट अमेंडमेंट 2025 सुधारणा सहमत करण्यात यावी अशी मी विनंती करते. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र भीक मागण्यास प्रतिबंध करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र भीक मागण्यास प्रतिबंध करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. ठीक आहे, आता आपण पुरवणी मागण्या सुरू करू. 5:30ला गिलोटिन होईल आणि त्यानंतर आपण 5:30 ते 6:30 लक्षवेधी घेऊ आणि 6:30 वाजल्यापासून 7:30 पर्यंत आपला सत्तारूढ पक्षाचा जो प्रस्ताव आहे, जो ऑनलेग आहे, तो आपण संपवू आणि 7:30 नंतर आपण विरोधी पक्षाचा प्रस्ताव जो आज चर्चेला आहे त्याच्यावरती चर्चा सुरू करू. सन 2025-2026 च्या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान दुसरा व शेवटचा दिवस. काय मग पुरवणी मागण्या नाही घ्यायच्या? हो, तेच सांगितलं. हो, मग सिक्वेन्स प्रमाणे तसंच आहे ना. नाना भाऊ, आज सुरू करू तुमचा आणि उद्या पण कंटिन्यू करू. चला, मंत्री. हो, पण मंत्र्यांनी वाचलं का? आता महसूल व वन विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग व विभागाच्या पुरवणी मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागांच्या मागण्यांचा तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी
सदस्यांना टपालखान्याद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनांची उत्तरे मान्य मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा माहे जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणतीही कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी चर्चापर्यंत वेळ उपलब्ध आहे. सदस्य वेळेचा बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक सदस्यांनी भाषण सुरू करण्याच्या वेळी विभाग त्यांच्याबरोबर बाब क्रमांक व पूरक विवरणपत्रातील पृष्ठ क्रमांक यांचा उल्लेख करावा. पुरवणी मागण्यांवरील चर्चा संबंधित बाबींपुरतीच मर्यादित असल्यामुळे सदस्यांना मूळ अनुदान अथवा मूळ मागणी यावर चर्चा करता येणार नाही. आता चर्चेला सुरुवात करण्यात येईल. जयंत पाटील साहेब सुरुवात करतील. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्या आपण करतोय, गिलोटीन आहे. त्यानंतर आमची मागणी अशी होती, जी चर्चा आपण केली, की विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव लगेच ताबडतोब सुरू व्हावा. त्यात अडचण एकच आहे की आपण सत्तारूढ पक्षाचा जो प्रस्ताव होता तो याच्यात सकाळी चर्चा सुरू केली स्पेशल सिटिंगला. त्याच्यावर जवळजवळ पाऊण तासच चर्चा झालेली आहे. त्यामुळे पाऊण तास चर्चा करून परत तो पेंडिंग ठेवण्यात पॉईंट नाही. त्यामुळे त्यांना सांगितल्याप्रमाणे 1 तास आपण त्यांना देऊ, त्यानंतर तुमचा घेऊ चर्चेला. आमचं उलटं सजेशन असं होतं की गिलोटीन झाल्यानंतर विरोधी पक्षाला 5:30 ते 6:30-7 पर्यंत करा, मग सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव करा. ठीक आहे, तसं आमचं उरलेले उद्या प्रश्न आणि आपण काय करू, 75% मुद्दे हे दोन्ही प्रस्तावातले जवळजवळ सेम आहेत. त्यामुळे उत्तर आपण एकत्र घेता येईल दोन्हीचं. प्रश्नोत्तराच्या तासानंतर, कारण विरोधी पक्षाचा जो ठराव आहे त्याला आम्हाला उद्या महत्त्वाचा टाइम दिला पाहिजे असं आमचं मत आहे की प्रश्नोत्तराच्या तासानंतर दुपारचा उद्याचा वेळ आम्हाला आमच्या ठरावावर द्यावा अशी आमची विनंती. ठीक आहे, आपण नियोजन करू त्याचं. नाही, माझी विनंती अशी आहे सर. ठीक आहे, मला उद्याचा बिझनेस बघू दे आणि त्या संदर्भातला आपण नियोजन करू. सकाळी तसं देतो तसं विरोधी पक्षाच्या कामाला द्यावी एवढी आमची विनंती. ठीक करणार ना, 7:30ला घेऊ. 7 नंतर केव्हा घेणार? विरोधी पक्षाचा घ्या, म्हणजे 9-10 नंतर. 5 ते 6:30 7 घ्या. 7ला हा सुरू करा. 5:30 ते 6:30 लक्षवेधी. हो ना अध्यक्ष महाराज, मग या सत्ता पक्षाला वेळ तर सांगा अध्यक्ष महाराज. खोतकर साहेब, एक बघा, आता कन्फ्युजन नको. 5:30ला गेलोटीन झाल्यानंतर 1 तास लक्षवेधी आपण घेणार. 5:30 ते 6:30. 6:30 ते 7:30 आपण विरोधी पक्षाचा आजचा जो प्रस्ताव आहे तो घेऊ. त्यानंतर आपण सत्तारूढ पक्षाचा ऑनलेग प्रस्ताव आहे तो कंटिन्यू करू संपेसपर्यंत. आणि उद्या आपण विरोधी पक्षाचा जो ऑनलेग असेल तो संपू. अध्यक्ष, उद्या आमच्या प्रस्तावाला प्रश्नोत्तराच्या तासानंतर दुपारची वेळ द्यावी. ते आपण करून घेऊ. अध्यक्ष महोदय, महसूल व वन विभाग, कृषी विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे मंत्री महोदय उपस्थित नाहीत. अध्यक्ष महोदय, हे मंत्री महोदयांना आपण दालनातून निरोप द्यावा की लवकर या म्हणून. अध्यक्ष महोदय, अरे सुरेश धसला मंत्री करा. ते कायम सभागृहात माझ्यावर चिडलेले आहेत, ते माझ्यासारख्या गरीब माणसावर. पण त्या तुम्ही इथे येऊन बसा पाहिजे. तर तुम्ही ऐकलं तरी महसूल विभागाची माहिती तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाला जास्त आहे. तेच म्हणतोय मी तुम्हाला कुणाला तरी बोलवा. अध्यक्ष महोदय, तुम्ही आरोप करताय यांच्यासारखे गरीब महाराष्ट्रातील सगळे लोक व्हावं असा ठराव पारित करू. अध्यक्ष महोदय, आपण विनंती आदेश द्या. खरं म्हणजे
किंवा 1 दिवसाचा भत्ता ह्या तिन्ही मंत्र्यांचा बंद करा. काहीतरी ऍक्शन झाली पाहिजे ना. आता चर्चा आहे 1 महिन्याचा संबंधित पगार विभागाचे कमी जे करा. कोणी मंत्री महोदय आहे त्यांनी सभागृहात उपस्थित राहावं. त्यांना निरोप दिलेला आहे. तोपर्यंत 3 वाजता कॅबिनेट आहे पाटील साहेब. 1 तासानंतर आहे. मी 2 वाजता बोलायला उभा राहिलोय. ठीक आहे, ठीक आहे. निरोप दिलेला आहे, ते येतील. कृपया आपण सुरुवात करावी. अध्यक्ष महोदय, तुम्ही एवढ्या नम्रतेने बोलताय की ते येणारच नाहीत. नाही, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य प्रकाश सोळंके साहेबांची सूचना आहे की चर्चेविना सर्व मागण्या मान्य करा. हाच सरकारच्या गैरहजेरीचा निषेध व्यक्त होऊ शकेल. म्हणजे मग लवकर पुढचे प्रस्ताव लगेच येतील. अध्यक्ष महोदय, मी महसूल व वन विभाग, कृषी विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग हे 3 विभाग असणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या 3 विभागांचे खर्च कसे चालले आहेत हे कळण्यासाठी अर्थमंत्री येऊन बसलेले आहेत असं मी समजतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या पुरवणी मागण्यांच्या वरच्या चर्चेला मी उभा आहे. महसूल विभागामार्फत अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 44 अंतर्गत महसूल व वन विभागातील मंत्रालय खुद्द ची आस्थापना विभागाकरता 9,66,00,000 अतिरिक्त निधीची तरतूद दर्शवण्यात आली आहे ह्या पुरवणी मागण्या. अध्यक्ष महोदय, महसूल विभागातील बढत्या व बदल्या हा एक मोठा चर्चेचा विषय अलीकडे झालेला आहे. अध्यक्ष महोदय, नुकताच नायब तहसीलदारांना तहसीलदार पदावरून बढत्या देण्यात आल्या. त्या पदा देताना महसुली विभागातील संवर्ग वाटप नियमाचे पालन करण्यात आलेले नाही. म्हणजे एका तहसीलदाराला महसुली विभाग नाशिक दिलाय आणि त्याची नियुक्ती बुलढाण्याला झालेली आहे. म्हणजे थोडासा गैरमेळ आहे आणि असे प्रकार झालेले आहेत. तहसीलदार ते उपजिल्हाधिकारी पदोन्नतीमध्ये पदोन्नतीच्या आदेशामध्ये तात्पुरत्या व तदर्थ असा एकत्र आदेश काढलेले आहे. म्हणजे पदोन्नत झालेल्या अधिकाऱ्यालाच माहीत नाही की त्याची पदोन्नती तात्पुरती आहे का तदर्थ आहे. हा गोंधळ सगळ्या अधिकाऱ्यांच्या मनात महसूल विभागाने तयार करून ठेवला आहे. अध्यक्ष महोदय, अपर जिल्हाधिकारी पदोन्नतीमध्ये तर महसूल विभागाने कहरच केलेला आहे. महसूल विभागाच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन एका अधिकाऱ्याची थेट MPSCच्या सदस्य सचिव पदावर नियुक्ती केलेली आहे. म्हणजे यांचा अधिकार नसताना त्यांनी एका अधिकाऱ्याला MPSCच्या सदस्य सचिव म्हणून महसूल विभागानेच ऑर्डर काढली. अध्यक्ष महोदय, हे बावनकुळेंचं कौतुक आम्हाला आहे. ते लवकर चांगले निर्णय घेत आहेत, लोकोपयोगी निर्णय घेत आहेत. त्यांना लक्षात आलं की MPSCचा कारभार बरोबर नाही, याच्यावर मी माझा माणूस दिला तरच ही सुधारणा होऊ शकते. म्हणून कदाचित हा क्रांतिकारक बदल बावनकुळेंच्यात झालेला असेल. पण अध्यक्ष महोदय, मुळात तसं पदच नाही आणि MPSCच्या पदावर नियुक्त करण्याचे अधिकार सामान्य प्रशासन विभागाचे आहेत. हेच माहिती आयोगावरील नियुक्त्यांबाबत माहिती आयोगावरील नियुक्त्यांच्या बाबतीत देखील असंच झालेलं आहे. महसूल विभागाने 20 ऑक्टोबर 2025च्या आदेशान्वये भूमी अभिलेख विभागातील उपसंचालक पदावर एका अपर जिल्हाधिकाऱ्याची नियुक्ती केली आहे. अशी नियुक्ती करण्याची तरतूदच सेवा प्रवेश नियमात नाही. महसूल मंत्री उत्तरात कदाचित सांगतील की हे सगळे मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने झाले आहे. पण अध्यक्ष महोदय, मला सांगायचं आहे की S20 वेतन श्रेणीवरील सर्वच विभागांच्या अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी मुख्यमंत्री महोदयांची मान्यता घ्यावी लागते. याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही तुमच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेरील पदावर नियुक्त्या करू शकता. अध्यक्ष महोदय, हे थांबलं पाहिजे आणि त्यासाठी अध्यक्ष महोदय तुम्ही निर्देश दिले पाहिजेत की महसूल मंत्र्यांच्या विभागातून असे वेगळे त्यांना अधिकार नसणाऱ्या पदांवर देखील अधिकारी नेमणूक करण्यात येत असतील. त्यांना कदाचित माहीत नसेल पण खाली चुका होत असतील आणि त्याच्यावर त्यांची सही आणि मुख्यमंत्र्यांची सही होत असेल. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे बाब क्रमांक 45 ई-गव्हर्नन्ससाठी 25 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. ई-गव्हर्नन्स प्रोजेक्ट राबवण्यासाठी IT कन्सल्टंट नेमण्याचं
पेव आता सर्व विभागात आलेलं आहे. शासनाला अध्यक्ष महोदय जवळपास 5,000 कोटी रुपये या कन्सल्टंटवर खर्च करायला लागले सरकार. म्हणजे कन्सल्टंटसाठी 5,000 कोटी रुपये खर्च करतंय. मात्र साधा शिपाई भरती करण्याला मात्र सरकार नकार देतं. अध्यक्ष महोदय, गट ड ची पदे तर लॅप्सच करण्यात आलेली आहेत. IT कन्सल्टंट नेमताना अध्यक्ष महोदय काही ठराविक कंपन्यांना एमपॅनल करण्यात आले. ते IT कन्सल्टंट IT प्रोजेक्टसह सर्वच क्षेत्रात शासनाला सल्ला देतात. बरं, ह्या सल्लागारांचे शिक्षण तरी त्या क्षेत्रातले हवे. म्हणजे मास मीडिया केलेला आहे कन्सल्टंट. आता मास मीडिया केलेला कन्सल्टंट मेट्रो प्रकल्प कसा राबवला पाहिजे याबाबत सल्ला देऊ शकतो का? हा एक चिंतेचा आणि आश्चर्याचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मास मीडिया केलेलं आहे शिक्षण त्याचं, आणि तो मेट्रो प्रकल्प कसा राबवला पाहिजे असं कसं सांगू शकेल अध्यक्ष महोदय? पण त्याची कन्सल्टन्सी त्याला लागलेली आहे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर. अध्यक्ष महोदय, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणजे कोणी विचारत नाही, विरोधी पक्ष फार बारीक झालेला आहे म्हणून मनमानी किती करायची. शेवटी हे सगळं रेकॉर्डवर राहतं. टाईम बदलत असतो, प्रत्येकाचा टाईम सारखा नसतो. त्यामुळं ज्या काही गोष्टी आहेत त्या सावधतेने केल्या पाहिजेत प्रत्येकाने. अध्यक्ष महोदय, कन्सल्टंट संस्कृतीला आळा घातला पाहिजे. आणि मला बरं वाटतंय की अर्थमंत्री महोदय इथं आहेत. अर्थमंत्र्यांच्याकडे पैशाची जर कमी असेल तर कुठं पैसे वाचवू शकतात तर हे कन्सल्टंटच्या खर्चावर. दादा, तुम्ही लक्ष घाला, प्रत्येक डिपार्टमेंट कुठले कन्सल्टंट नेमले आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय, त्यांना पैसे किती दिले जात आहेत, काहीतरी कुठंतरी चाप हा लागला पाहिजे असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, भंडारा जिल्ह्यातील अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी शिवनी ग्रामपंचायत तालुका मोहोडी या गावच्या सरपंचाच्या बाजूने निकाल देण्यासाठी पैसे घेतल्याचे समोर आले. अध्यक्ष महोदय, या व्यवहाराचे फोनपे या ॲपवरून पैसे घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. म्हणजे फोनपेवर पैसे म्हणजे लाच घ्यायला देखील रवींद्र पाटील फोनपेवरून आता पैसे लोक घ्यायला लागले. म्हणजे किती ॲडव्हान्स झालेलं आहे सगळं. अध्यक्ष महोदय, इलेक्शनला पैसे द्यायला देखील फोनपेवरून मतदारांना पैसे दिल्याच्या काही घटना आहेत. म्हणजे रात्री आता जाता येत नाही तर ठीक आहे, तुला पाठवून देतो. फोनपेवर 5,000 10,000 योगेश सागर, तुम्ही शहरातल्या माणसांपेक्षा ग्रामीण भागात फार इंटेलिजन्स वाढलेला आहे. त्यामुळं एवढे पैसे घेताना अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यानं शिवनी ग्रामपंचायत तालुका मोहोडी, मी स्पेसिफिक नाव घेऊन सांगतो, सरपंचांच्या बाजूने निकाल देण्यासाठी पैसे फोनपे या ॲपवरून घेतले आहेत. त्याचे पुरावे आहेत. अशा अधिकाऱ्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कृषी महसूल विभागामध्ये मगाशी बरेच विषय झाले. त्यात माझ्या मतदारसंघात आष्टा नावाचं गाव आहे. तिथं 4, 6, 9 हे नंबर आहेत. ते 1910 साली ते त्या नंबरवर लोक तिथं गुरुचर म्हणजे स्थानिक शेतकऱ्यांना त्या जमिनी करायला दिल्या. कालांतरानं तिथं लोकांनी घरं बांधली. आता घरं बांधल्यानंतर त्याचं प्लॉट वगैरे झालं. 100 वर्ष 125 वर्ष ते चालू आहे ट्रान्झॅक्शन. एकानं दुसऱ्याला विकलं, दुसऱ्यानं तिसऱ्याला विकलं. आता त्याला दंड आकारणी मोठ्या प्रमाणात राज्य सरकार करतंय. मी महसूल मंत्र्यांना यावेळी अनेक वेळा भेटलेलो आहे. कालही सभागृहात त्यांना हा विषय निदर्शनाला आणलेला आहे. त्यांनी त्यात लक्ष पुन्हा घालायचं ठरवलेलं आहे. मधल्या काळात एक महसूल खात्यानं ऑर्डर काढलेली की ज्यावेळी रेग्युलरायझेशन करतो तीच तारीख धरावी, त्याच्या मागची धरू नये. मग त्यांना विनंती केल्यावर त्यांनी ते रद्द केलं ते पत्रक. आता ते जुने काळ जो आहे 90 साली 80 साली जे ट्रान्झॅक्शन झालेत त्यांना त्या काळातल्या रेडी रेकनरच्या दराप्रमाणे त्यांना जी काही शास्ती लागायची शास्ती कमी करावी, शून्य व्हावी असा आमचा आग्रह आहे. मला खात्री आहे की ते त्यात लक्ष घालतील. अध्यक्ष महोदय, कृषी विभागात बाब क्रमांक 61 जैविक शेतीवरील 20 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, आता रासायनिक खतांचा दर परत 200-250 रुपयाने अध्यक्ष महोदय वाढलाय. खताच्या किमतीत सतत भाव वाढतोय आणि पिकाला भाव नाही. मगाशी पहिली आपली प्रश्नोत्तराच्या तासाला जी चर्चा झाली, विजय वडेट्टीवार साहेबांनी जो रुद्रावतार धारण केलेला होता तो कशासाठी केलेला?
तर अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला आता दरच मिळत नाही आणि खताच्या किमती वाढत आहेत. सोयाबीनचा हमीभाव 5325 रुपये, पण बाजारात 3800-4000 रुपयानं सोयाबीनची खरेदी चालू आहे. शेतमाल केंद्र सुरू झालेले नाहीत. कोल्हापूरला अध्यक्ष महोदय पालकमंत्र्यांनी 15 नोव्हेंबरपर्यंत खरेदी केंद्र चालू करण्याचे आदेश दिले, पण गडहिंग्लजमध्ये अजून एकही केंद्र सुरू झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, 15 नोव्हेंबरला चालू करायचे होते, आता 15 डिसेंबरला आपण आलो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, व्यापाऱ्यांच्याकडून सर्रास लूट चालू आहे. व्यापारी 3800 रुपयाला 5300 रुपयाचा माल 3800 रुपयाला खरेदी करायचा फार मोठ्या प्रमाणात. मगाशी पणन मंत्र्यांनी काही समाधानकारक उत्तर दिलं नाही. 3 वाजता बैठक आहे. मला अपेक्षा आहे की विधानसभेचे अध्यक्ष आदेश देतील, त्यांचं तरी पणन मंत्री ऐकतील. पण अध्यक्ष महोदय, शासन हमीभाव खरेदी केंद्र त्वरित करण्याचा निर्देश शासनाला ते देतील अशी अपेक्षा आहे. बाब क्रमांक 64, 65 आणि बाब क्रमांक 65 पीक आणि फळपीक विमा योजनेकरता तरतूद करण्यात आली. अध्यक्ष महोदय, पीक विम्याची परिस्थिती काय? पूर्वीचा पीक विमा योजनांमध्ये 4 ट्रिगर होते. त्यातील हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 1, दुसरा कापणी पश्चात नुकसान, तिसरा नैसर्गिक आपत्ती, हे महत्त्वाचे 3 ट्रिगर वगळलेले आहेत आता. आणि 4 पीक कापणी प्रयोग हा आता एकमेव ट्रिगर ठेवलेला आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, पीक विमा योजनेचा फायदा शेतकऱ्यांना आता सरसकट होत नाही. त्यामुळे हे वगळलेले 3 ट्रिगर पुन्हा चालू करावेत अशी अध्यक्ष महोदय आमची मागणी आहे. खरं म्हणजे या संबंधात लक्ष घालून या पीक विमा योजनेचा, कारण 1 रुपयात विमा ही घोषणा जरुरी बरी वाटली मतदारांना त्यावेळी, पण आता त्याचे भोग एवढे भोगायला लागत आहेत शेतकऱ्यांना, आणि म्हणून याचा पुनर्विलोकन सरकारने करावं. अध्यक्ष महोदय, विविध योजनांच्या अंतर्गत कृषी उपयोगी अवजारांसाठी 49 लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. 34 लाख शेतकऱ्यांना DBTसाठी ते पात्र ठरले. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी अंदाजे 12,500 कोटी रुपयाचे दायित्व राज्यावर आहे. यासाठी जास्तीचा कोणत्याही निधीची तरतूद या पुरवणी मागण्यांमध्ये दिसत नाही. कृषी विभागामार्फत फक्त 34% निधी खर्च झाला आहे. 1 रुपयातील पीक विमा योजना रद्द करून कृषी समृद्धी योजना राबवण्याचा निर्णय सरकारने आता घेतला आहे. 5 वर्षासाठी 25,000 कोटी रुपये देण्याची ही योजना अजून प्रतीक्षेत आहे, कागदावरच आहे, प्रत्यक्षात याचं काही पाऊल टाकलेलं नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यात मागच्या वर्षी 1.5 ते 2 लाख शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला. फक्त यावर्षी 40,795 लोकांनी रब्बी हंगामातील प्रधानमंत्री पीक योजनेच्या मध्ये सहभाग घेतला. अध्यक्ष महोदय, हे असं घडतंय कारण प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीपेक्षा कमी नुकसान ह्या पीक विमा कंपन्या देत आहेत. माझ्या जिल्ह्यात तासगाव तालुका आहे, त्यात द्राक्ष कंपनीचे द्राक्षाचे जे शेतकरी आहेत उत्पादक, त्या शेतकऱ्यांचं एक उदाहरण आपल्याला देतो. अध्यक्ष महोदय, तासगाव तालुक्यात मांजर्डे वगळता उर्वरित मनेराजुरी, सावळस, तासगाव, विसापूर, वायफळ, येळावी इथं कमी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. मांजर्डे मंडळात 3,800 प्रति गुंठा, तर मांजर्ड्याला लागून 20 फुटावर जे आहे त्याला वायफळे, मानेराजुरी, सावळद, विसापूर भागात 355 रुपये ते 630 रुपये प्रति गुंठा विमा रक्कम देण्यात आली. हे अध्यक्ष महोदय, किती तफावत आहे सांगा. पलीकडच्या शेताला 300-350 रुपयांनी, इकडं 3,800 रुपये प्रति गुंठा जर नुकसान भरपाई विमा कंपन्या देत असतील तर अध्यक्ष महोदय कुठेतरी अन्याय होतोय. सरकारने माननीय आता कृषी मंत्री नाही आलेले, तर माननीय उपमुख्यमंत्र्यांना जर त्यांचे शेजारी हे माझं भाषण ऐकून देण्याची फुरसत देतील तर माझी, एवढं झाल्यावर परत बोला, सुरू करा, काय तुम्हाला अडथळा करायचं काय माझा दृष्टिकोन नाही. पण पीक विमा कंपन्यांनी तासगाव तालुक्यात आमचे रोहित पाटील इथं आज नाही आहेत पण मगाशी होते, रोहित पाटलांना बोलवा, हा विषय समजून घ्या. आणि शेजारच्या शेजारी जर अध्यक्ष महोदय तिथं 3,800 रुपये प्रति गुंठा आणि इथे 400 आणि 300 रुपये प्रति गुंठा, हा अन्याय दूर झाला पाहिजे. पाऊस तेवढाच दोन्हीकडे मिळालेला पडलेला आहे आणि त्यामुळं पीक विमा कंपन्यांना आता फार फायदा होतोय. हे सरकार शेतकऱ्यांसाठी चाललंय का पीक विमा कंपन्यांचा डिव्हिडंड कसा वाढेल हे बघण्यासाठी चाललंय. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 71
या ठिकाणी 4,29,00,000 रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. माझ्या मतदारसंघातील कसबे डिग्रज इथे पशुवैद्यकीय दवाखाना आहे. सदर दवाखान्यात पशुवैद्यकीय लॅब सुरू करण्यात यावी, जेणेकरून त्याचा लाभ फायदा सामान्य पशुपालकांना होईल. अध्यक्ष महोदय, मिरज येथील शासकीय पशुवैद्य जिल्हा त्यातला मिरज तालुका पशुसंवर्धन विभागात बरीच पदं अध्यक्ष महोदय रिक्त आहेत. ती पदं देखील मंत्री महोदयांनी लक्ष घालून तातडीने भरावेत अशी माझी मागणी आहे. आणि अध्यक्ष महोदय, शेवटचे बाब आहे ती म्हणजे बांधकाम विभागातील बाब क्रमांक 123. याद्वारे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यातील आध्यात्मिक स्थळांचा जीर्णोद्धार विकास करण्यासाठी MSRDC साठी नवीन लेखाशीर्ष उघडण्याचे प्रस्तावित करण्यात आले. आता हे अध्यात्माचा आणि शिवेंद्र बाबा आपला काही संबंध नाही का? MSRDC कडे हा विषय गेला. हा अध्यात्म छत्रपती शिवाजी महाराजांच्या परंपरेतल्या व्यक्तीला अध्यात्मापासून दूर करण्याचा हा कुटील डाव याच्यात दिसतोय असं मला दिसतंय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय MSRDCचं काम रस्ते विकास करायचे, इकडून इकडं रस्ता करा, मग 100 कोटी रुपयाचा रस्ता 1000 कोटीत कसा करायचा हे त्यांच्याकडूनच शिकावं. पण अध्यक्ष महोदय, PWDचं काय असं कधी अध्यक्ष महोदय, MSRDCचं काम रस्ते विकास करायचं असताना त्याला आध्यात्मिक कामाचा विकास करण्याचे काम देण्याचे कारण काय? सार्वजनिक बांधकाम विभाग याला सक्षम नाही का? तुमचं वय झालं नाही हा म्हणायचाही तुम्हाला अधिकार नाही. ज्या घरातून तुम्ही येता तिथे हे सगळं बंद आहे, तुम्हाला सगळं जन्मापासून माहिती आहे असं गृहीत धरून सगळं राज्य चालतं. त्यामुळं अध्यात्मात मी अजून अध्यात्माकडे वळलेलो नाही वगैरे. आणि वेगळं अध्यात्म आहे तिकडे, ते पौर्णिमेला किंवा अमावास्येलाच येतं. तुमचं 24 तास चालणारं अध्यात्म आहे. आणि म्हणून सरकारचा शिवेंद्रराजेंच्यावर विश्वास आहे की नाही हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय आमचा आहे. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 132 याद्वारे समृद्धी महामार्गासाठी इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीम बसवण्यासाठी 500 कोटी रुपयाची तरतूद आहे. दादा लक्ष द्या, तुम्ही काय बघायला तयार नाही. 500 कोटी रुपयाची तरतूद आहे. इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट, गाड्या जात आहेत, सगळं होतंय. मध्ये कोणीतरी इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीम 500 कोटी पुरवणी मागण्यांमध्ये देखील तरतूद मागच्या करण्यात आलेली होती. आता एवढी इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीम काय बसवतायत अध्यक्ष महोदय? एक तर तुम्ही सांगा, नाही तर मी एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतो आणि त्यांना विचारतो काय ही इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे. अध्यक्ष महोदय, आणि हे इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीमची कॉस्ट दरवेळी वाढते. मागच्या वेळी काहीतरी कमी होती, आता 500 कोटीवर गेली आहे. आणि एवढी सिस्टीम बसवून देखील समृद्धी महामार्गावरच्या अपघाताचं प्रमाण काही कमी होत नाही. अध्यक्ष महोदय, मध्ये कोणीतरी खिळे पसरून ठेवल्याची बातमी आली. अध्यक्ष महोदय, पैसे फार असतील तर आमचं काही म्हणणं नाही. तुमचं म्हणजे श्रीमंत महाराष्ट्र हे देशातलं सगळ्यात श्रीमंत असेल, पैशाला काही चिंता नसेल तर मग आम्ही असे चुकीचे प्रश्न विचारणं आणि ट्रेजरीचा अपमान करणे योग्य नाही. पण ट्रेजरी भरली असेल तर, पण ट्रेजरी जर जरा तणावाखाली असेल तर थोडेसे हे एवढे रकमा खर्च होत आहेत त्याच्याकडे लक्ष ठेवा. आणि यात सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा मांडतो की माननीय दादांनी बजेट मांडलं त्यावेळी 46,000 कोटी रुपयाचं डिफिसिट होतं. मग जुलैमध्ये आले तिथं त्यावेळी काहीतरी 56,000 कोटीचं डिफिसिट मांडलं. आता मांडलंय 75,000 कोटी रुपये परत पुरवणी मागण्यात. म्हणजे मला वाटतं 1,80,000 कोटी रुपये का 2,00,000 कोटी रुपयापर्यंत आपलं गेलं. पैसे खिशात नसताना सभागृहासमोर या सगळ्या गोष्टी मंजुरी करून घेतलेल्या आहेत. आणि डिसेंबरपर्यंत खर्च फक्त सरकारचा रवी राणा फक्त 36%च झालेला आहे. त्यामुळं अमरावती जिल्ह्यात जे पैसे येणं बाकी आहे, तुमच्या DPDCचे पैसे, बाकीच्या योजनांचे पैसे ते आले आहेत का तुम्ही जरा माहिती घ्या. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी बजेट जाहीर केल्यानंतर 2.25 लाख कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या, हा विक्रम महाराष्ट्रात देशात कुठं झाला नसेल.
तो आपण महाराष्ट्रात करायला लागलोय आणि मार्च महिन्यात आणखीन येणार आहे. मी त्यावेळी तर मी तुमचं अभिनंदनच करेन. त्यामुळं अध्यक्ष महोदय, नाही असं गणित कसं आहे की 100 रुपये आपल्याकडे आहेत, 100 रुपयाच्या ऐवजी मी 145 रुपयाचं बजेट जाहीर केलं. परत जुलैमध्ये आलो, अजून 56 रुपये वाढवले, म्हणजे झाले 210 रुपये. परत डिसेंबरमध्ये आलो, अजून 75 रुपये वाढवले, म्हणजे झाले 300 रुपये, 285, तर 285 म्हणजे 100 रुपये खिशात असताना 285 रुपयाच्या सुपाऱ्या घेणं कशात बसतं. म्हणजे मी 9 वर्ष अर्थमंत्री होतो साहेब. 10,000च्या पुढं जायला लागलं जर पुरवणी मागण्यात तरी माझ्या अंगावर काटा यायचा, कारण पैसे कुठून आणणार, त्यांना शेवटी पैसे द्यायचे आहेत. म्हणून दादा, माझा सल्ला आहे की आता ह्या सगळ्या गोष्टीत साधारण 2 लाख कोटी रुपयाचं कर्ज काढून टाकू आता आपण. कारण हे सगळ्या ज्या पुरवणी मागण्या आहेत, हे जे पुस्तक मांडलेलं आहे, हे पुस्तकात ह्या सभागृहातल्या प्रत्येकाला आपली कामं दिसत असतील आणि वाटत असेल की आपलं काम होणार आहे, आपलं काम होणार आहे, आपलं काम होणार आहे. पण शेवटी याच्यातनं किती डिलिव्हर होणार, तर आपल्याकडे पैसे नसताना डिलिव्हर नाही झाले तर तुम्ही हे सगळं पुढं पोस्टपोन करायला लागलाय. त्यामुळं आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मला ह्या सगळ्या पुरवणी मागण्यात महाराष्ट्रातल्या जीवन प्राधिकरणचे थकलेले पैशाचे कुठं पैसे दिसत नाही. मला या पुरवणी मागण्यात महाराष्ट्रातल्या 5 लाख कॉन्ट्रॅक्टरांचे 89,000 कोटी रुपये थकलेले आहेत, त्यातले अजून पैसे काही कुठं दिसत नाहीत. बांधकाम मंत्र्यांनी सांगावं, त्यांनी ज्यावेळी चार्ज घेतलं त्यावेळीच त्यांना लक्षात आलं की काम किती अवघड आहे. आणि बांधकाम मंत्र्यांनी त्यांच्या भाषणात सांगावं की आत्तापर्यंत पेंडिंग या तारखेला शिल्लक किती पेड करायची बिलं शिल्लक राहिलेली आहेत. म्हणजे किती 79,000 कोटी आम्ही आकडा सांगतोय, तो 70,000 कोटीवर आला का 50,000 कोटीवर आला. आणि मग शिल्लक राहिलेले जे लोक राहिलेले आहेत कॉन्ट्रॅक्टर, त्यांचे आपण पैसे कधी देणार हेही आम्हाला कळावं. आणि दुसरं राज्यासमोर मोठं कुठे साहेब आव्हान आहे, आणि ते म्हणजे आपल्याला जीवन प्राधिकरणला मोदी साहेबांच्या केंद्र सरकारने आपला हात सोडून दिलेला आहे. त्यांनी सांगितले 2024 नंतर आता आम्ही केंद्र सरकारकडून, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून काही पैसे देणार नाही. म्हणून आपल्याकडच्या 27,000 पाणी पुरवठ्याच्या योजना जीवन प्राधिकरणच्या या गुलाबराव पाटलांचे शिल्लक आहेत तेवढे केस जातील आता. कारण 27,000 कोटी रुपये जे शिल्लक आहेत, 27,000 योजना करायच्यात आता पूर्ण, 27-28,000 योजना, त्यासाठी 20-30,000 कोटी रुपये लागणार आहेत. त्यातले 50% केंद्र देणार होतं, तेही आता देणार नाही. म्हणजे राज्य सरकार या योजना कशा पूर्ण करणार आहेत हे सभागृहाला जर सांगितलं या सत्रात पुढच्या रविवारपर्यंत तर बरं होईल. आणि सगळ्या आमदारांना माहिती आहे, सगळ्या आमदारांच्या दारात सामान्य कॉन्ट्रॅक्टर जातात, लहान कॉन्ट्रॅक्टर, आमचं अडकले. आता काय, मी मंत्र्यांना दोष देत नाही, पण अडकलेल्या बिलांच्यावर बिल जास्त वाढायला लागले. म्हणजे पूर्वी 2-4% काम व्हायचं, ते आता 15%, 20%, फार अवघड आहे, तिथनं मला सोडवून आणायचं आहे. म्हणून ते एवढा खाली टोल वाढलेला आहे की माझं 1 लाखाचं बिल असेल निलेश राणे साहेब, तर 1 लाखाच्या बिलात 20,000 रुपये मध्ये गाळा दिल्याशिवाय मला 80,000 रुपये पण मिळत नाहीत, अशी परिस्थिती आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांचं खाली शोषण व्हायला लागले. त्यामुळे राज्याच्या अर्थमंत्र्यांनी एकदा 2 लाख कोटी रुपयाचं कर्ज काढावं. आणि माझी त्यांना विनंती आहे, कर्ज काढून ह्या सगळे बिलं एकदा देऊन टाका. लोकांचा आपल्याला शिव्याशाप घ्यायची काही गरज नाही. लोक आत्महत्या करायला लागले आहेत, लोक चिंतेत आहेत. 2 लाख कोटीचं कर्ज काढा. त्यांना पाठिंबा देताना वेगळं भाषण मी करेनच त्यावेळी, पण एकदा कर्ज काढून महाराष्ट्रातल्या जनतेच्या गळ्याभोवतीचा फासा हा सोडवण्याचं काम करा. आणि PWD मंत्र्यांनी उत्तरात किती शिल्लक आहेत, हीच संधी आहे तुम्हाला सरकारवर प्रेशर आणून तुमचे पैसे काढून घेण्याची. त्यामुळे उत्तरात तुम्ही हे तुमच्या व्यथा मोकळेपणाने मांडा राजे. तुम्ही देतात, मी दादा देत नाही असं कुठं म्हटलं. तुम्ही जोरात रडला तर जास्त मिळतील, तुम्ही रडलाच नाही तर कशी परिस्थिती आहे, बाळाला दूध कधी मिळतं.
त्यामुळे तुम्हाला तुमच्या कामाला माझा पाठिंबा आहे, काही अडचण नाही. पण फार लोकांची बिलं थटलेली आहेत आणि लोक अस्वस्थ आहेत, एवढीच मला या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेब. सन्माननीय सदस्य किसन कथोरे. सन्माननीय सदस्य किसन वानखेडे. सन्माननीय सदस्य जितेश अंतापूरकर. सन्माननीय सदस्य विक्रमजी पाचपुते. धन्यवाद अध्यक्ष महोदया. मला आज या ठिकाणी पुरवणी मागण्यांवरती बोलायची संधी मिळाली, त्याबद्दल आपले विशेषतः आभार मानतो. मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मागणी क्रमांक 7 बाब क्रमांक 130 नुसार बोलण्यासाठी उभा आहे. मधल्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे अनेक रस्ते खराब झाले, रस्त्यांची दुरावस्था झाली. आणि ही रस्त्यांची दुरावस्था होत असताना अध्यक्ष महोदय, आमच्या मतदारसंघामध्ये नुकतीच ज्या रस्त्यांची कामं झाली होती, या सुद्धा रस्त्यांची दुरावस्था आम्हाला पाहायला मिळाली. तर माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे की आत्ता सध्या जे काही आपण दुरुस्तीसाठी जी काही तरतूद पाहतोय ती पुरेशी अशी दिसत नाही आहे. आणि NDRFच्या माध्यमातून म्हणा की काही मदत रस्त्यांसाठी होईल असं कुठेही दिसत नाही आहे. त्यामुळे हे रस्ते तात्काळ दुरुस्त होणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 550 किलोमीटरची लेंथ ही मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही अपग्रेड करून स्टेट हायवेमध्ये कन्वर्ट केलेली आहे. तर अशा रस्त्यांना नव्याने दुरुस्ती होणं अतिशय गरजेचं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने माझ्या मतदारसंघातील नगर तालुक्यातील जो आरणगाव वळकी देऊळगाव सिद्धी ते गुंडेगाव रस्ता आहे, या रस्त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. त्याचबरोबर काही प्रमुख मार्गही महत्त्वाचे असतात. मला कधी कधी खंत वाटते की सार्वजनिक बांधकामच्या माध्यमातूनही कामं होत असताना आपण जे काही कन्सिडरेशन्स रस्त्याला पकडले जातात याच्यामध्ये कुठेतरी अपग्रेडेशन्स होणं गरजेचं आहे. मी मधल्या काळामध्ये ज्यावेळेस डिपार्टमेंटकडनं माहिती मागवली होती, माहिती मागत असताना एक गोष्ट प्रखर्षाने लक्षात आली की रस्ते हे ग्रामीण भागातले डिझाईन होत असताना जसं ग्रामविकास खातं 10 टनासाठी डिझाईन करतं, त्या धर्तीवरती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ग्रामीण भागातले रस्ते हे 30-40 टनाच्या आसपास कॅपॅसिटी जाईल असे धरले जातात. पण अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीने सरकार शेतीला प्रोत्साहन देत आहे, म्हणजे एक परिस्थिती जर पाहिली तर भारत हा कृषीप्रधान देश मानला जात होता आणि या देशाचा शेतकरी हा एक कुठेतरी आपल्या अर्थव्यवस्थेचा मणका होता. पण आज परिस्थिती पाहिली तर या जो मणका कणा जो अर्थव्यवस्थेचा होता हा कुठेतरी मोडलेला आहे. ह्या शेतकऱ्याला आपल्याला धीर द्यावा लागतो आणि हे सरकार शेतकऱ्याला धीर देत असताना वेगवेगळ्या योजना येत आहेत. त्यामुळे शेतीकडे वळण्याचं प्रमाण वाढत चाललंय. आमच्याकडे मोठ्या प्रमाणावरती शेततलाव व्हायला लागलेले आहेत आणि हे होत असताना हे सगळं करण्यासाठी जी यंत्रणा वापरली जाते, जे एक्स्कवेटर्स असतील, त्या सगळा जो काही मुरुम माती वाहण्यासाठी जी काही यंत्रणा असतील, जे हायवाज वापरले जातात, ह्या मोकळ्या हायवाचं वजन 17 टन असतं आणि जर याच्यामध्ये माल भरला तर कमीत कमी 40-50 टनाच्या वरती त्या वाहनाची कॅपॅसिटी होते. आणि अशी वाहनं जर रस्त्यावर चालायला लागले तर रस्ते जर 30 आणि 40 टनाच्या हिशोबाने डिझाईन असतील तर हे रस्ते कितीही चांगलं त्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं, कितीही चांगलं त्या लोकप्रतिनिधी लक्ष घालून काम करून घेतलं तरी सुद्धा ते उत्तम राहणार नाहीत. त्यामुळे माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे की कुठेतरी हे अपग्रेडेशनची सिस्टीम झाली पाहिजे. जसं आता यांत्रिकीकरण वाढत चाललेलं आहे त्याच पद्धतीने जे कन्सिडरेशन्स आपण रस्त्यासाठी धरतोय हे सुद्धा बदलणं अतिशय गरजेचं आहे. नियम बदलणं गरजेचं आहे. म्हणजे पुलांची जर कॅपॅसिटी पाहिली, म्हणजे आज आम्हाला नवल एकाच गोष्टीचं वाटतं की माझ्या मतदारसंघाच्या बॉर्डरवरती दौंड तालुक्यामध्ये एक इंग्रजकालीन पूल होता आणि ह्या पुलाचे 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिकडनं जी इंग्रजी कंपनी होती की इंग्लिश कंपनी होती ज्यांनी जो पूल बांधला होता, याचं पत्र आपल्या सरकारला मिळालं होतं की हा पूल तुम्ही आता दुरुस्त करून घ्या, आमचा DLP पिरियड संपलेला आहे. जर ह्या कंपन्या 100 वर्ष DLP पिरियड ह्या पूर्ण करत होत्या किंवा DLP पिरियडपर्यंत आपलं लक्ष घालत होत्या, तर आज आपले रस्ते आपले पूल हे त्या काळापर्यंत का होत नाहीत? तर याचं मूळ कारण म्हणजे कुठेतरी कॉस्ट कटिंग केली जाते. डिझाईनमध्ये खूप त्या ठिकाणी तरतुदी राहून जातात. तर ह्या डिझाईनमधल्या तरतुदी अतिशय लक्षपूर्वक घालणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये हंगेवाडी म्हणून गाव आणि तिथे संगमवाडी
त्या हंगेवाडी गावातला एक भाग आहे. तर हे संगमवाडीपासनं पलीकडे पुणे जिल्ह्याला कनेक्टिव्हिटी सगळ्यात फास्ट होते. तर ह्या नदीवरती, घोड नदीवरती एक मोठा पूल होणं गरजेचं आहे. पण तिथे नदीचं पात्र खोल आहे, त्यामुळे पुलाला खूप मोठा निधी लागतो. मी 2दा मागणी केली होती आणि आमच्या भागाचे जे माझे वडील आहेत त्यांनी अनेक वर्ष या भागाचं नेतृत्व केलं, असे आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब यांनीही वेळोवेळी मागणी केली होती. माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती असणार आहे की असे रस्ते आयडेंटिफाय होणं गरजेचं आहे की ज्या रस्त्यांमुळे कुठेतरी कनेक्टिव्हिटी फास्ट होईल आणि कनेक्टिव्हिटी फास्ट होत असताना याची वर्दळ वाढू शकेल, अशा रस्त्यांना प्राधान्य देणं गरजेचं आहे. जसं आपण मधल्या काळामध्ये ADB हॅममध्ये अनेक रस्त्यांना निधी दिला, माझ्याही मतदारसंघामध्ये ती कामं चालू आहेत आणि त्याचा फायदा नक्कीच शहरीकरणाला होतोय. आज माझ्या मतदारसंघामध्ये श्रीगोंदा नगरपालिका आहे, या नगरपालिकेतनं एक कॉन्क्रीट रोड पास होत होता आणि तो झाल्यानंतर जो काही ह्या शहरीकरणामध्ये वाढ झालेली आहे ही खूप लक्षणीय आहे आणि ही महत्त्वाची आहे. तेव्हा अशा प्रकारचे रस्ते होणंही तेवढंच गरजेचं आहे. माझी आत्ताची जी परिस्थिती मी ज्यावेळेस तुम्हाला नमूद केलं की अलीकडच्या काळामध्ये आमचा जो काही भाग आहे हा बागायत शेती आहे आणि बागायत शेती असल्यामुळे असं कधी वाटलं नव्हतं की आम्हाला पूर्वी भीती ही रानडुकरांची असायची, पण अलीकडच्या काळामध्ये बिबट्यांची भीतीही वाढायला लागलेली आहे. या सभागृहाने सुद्धा काल एक बिबट्या पाहिलेला आहे, त्यामुळे नक्कीच या सगळ्या बिबट्याचा प्रादुर्भाव हा वाढत चाललेला आहे. याच्यासाठी वन खात्याच्या मार्फत काही उपाययोजना होणं गरजेचं आहे. वनमंत्र्यांनी संवेदनशीलपणे सांगितलं की आम्ही काही बकऱ्या सोडणार आहोत, शेळ्या सोडणार आहोत, त्याच्यामुळे नक्कीच हे बिबटे आपल्या हॅबिटॅटमध्ये जातील, पण याच्यात कुठेतरी लक्ष घालणं गरजेचं आहे. म्हणजे 1972 वाईल्ड लाईफ ॲक्ट हा जो होता याच्यामध्ये शेड्यूल 1 मध्ये हा बिबट्या लेपर्ड हा प्राणी जातो, तर याला कुठेतरी बदल होणं गरजेचं आहे. 2018च्या जनगणनेनुसार लेपर्डची जी संख्या होती ही साधारण 14,000च्या आसपास या देशामध्ये होती. आता ही संख्या नक्की वाढलेली आहे, त्याचं सेन्ससही लवकर होणं गरजेचं आहे. हे सेन्सस झालं तर ही वाढलेल्या संख्येमुळे आपण याला शेड्यूल 1 मधनं 2 मध्ये 4 मध्ये किंवा किंबहुना खालीही घेऊन येऊ शकतो. त्यामुळे अशा दृष्टिकोनातनं सरकारकडनं पत्रव्यवहार होणं गरजेचं आहे. अनेकदा आम्ही पाहतो की राज्य सरकारच्या वतीने हे सांगितलं जातं की आमच्या अत्तरेत येत नाही, हे केंद्र सरकारकडे विषय जातो आणि त्यातले त्यात वन खात्याचा आम्ही खूप जवळला अनुभव घेतलेला आहे. म्हणजे मालडोकसारखा एक पक्षी आमच्याकडे विकासाला अनेक वर्ष आळा घालून ठेवला होता. त्या मालडोकचं अभयारण्य नव्हतं, मालडोकचा वावरही नव्हता, त्याचा वावर नसताना सुद्धा ते सगळं आमचं आरक्षण काढायला आम्हाला खूप काळ गेला होता. त्यामुळे माझी आपणामार्फत वन खात्याला सरकारला एक विनंती आहे की आपण जसं मालडोकचं सगळं एरिया हा रिझर्वेशनमधनं बाजूला काढला होता, तसं आपण लेपर्डसाठी बिबट्यासाठी काही करू शकतो का याच्याकडे थोडंसं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि ते होईपर्यंत माझी आपल्यामार्फत, एकच मिनटं घेतो, माझी आपल्यामार्फत सरकारला एक विनंती आहे की हा जो आता बागायत पट्टा आमच्याकडे आता सौर ऊर्जेच्या माध्यमातून अनेक शेतीपंप बसतातच, पण जे काही शेतीचे कनेक्शन्स आहेत अशांना आपण जर दिवसा वीज द्यायला सुरुवात केली, भले दिवसा 100% देता येत नसेल तर काही भाग दिवसा, काही तास दिवसा आणि काही तास हे रात्री जर वीज दिली तर नक्कीच शेतीची कामं ही दिवसा करता येतील. आणि बिबट्यांचे जे हल्ले वाढलेले आहेत ज्याच्यामुळे हा प्रशासनावरती आणि सरकारवरती जो काही ताण वाढतोय हा सुद्धा काही प्रमाणामध्ये नक्की कमी होऊ शकतो, याच्यामध्ये लक्ष घालावे अशी विनंती करतो. मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य कैलास पाटील साहेब. महोदय, पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. महसूल विभाग, बाब क्रमांक 41. अध्यक्ष महोदया, आपल्या शासनामार्फत, महसूल विभागामार्फत शेतरस्त्याच्या बाबतीत, शेताच्या मोजणीच्या बाबतीत अनेक नवीन योजना आणल्या जात आहेत. शेतरस्ते त्याला नंबर देऊन ते खुले करणे, कमीत कमी मोठा रस्ता जेवढा करता येईल तेवढा करणे, याबाबत शासन काम करते. परंतु त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती मोजणी, भूमी अभिलेख. आणि त्या ठिकाणी त्या ऑफिसला कर्मचाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. ते कर्मचारी नसल्यामुळे त्या ठिकाणी जे काम आहे क्षेत्ररस्त्याचं मोजणीचं ते काम प्रलंबित राहतं. आमच्या धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत विचारायचं झालं तर धाराशिव, भूम, उमरगा हे 3 मोठे तालुके आहेत. या तिन्ही ठिकाणी TLRची पदं अनेक वर्षापासून रिक्त आहेत. त्यामुळे TLRच नसेल, त्या ठिकाणी कर्मचारी नसतील तर मोजण्या कशा होणार, क्षेत्ररस्ते कसे होणार. आणि जवळपास आमच्या धाराशिव जिल्ह्यात 2.5 प्रकरणं जी शेतकऱ्यांची SLR ऑफिसला पेंडिंग आहेत, त्यांच्या सुनावण्या पेंडिंग आहेत, ह्याचे निर्णय कधी होणार. त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे की ह्या पदभरती लवकरात लवकर करून ज्या ठिकाणी पदं रिक्त आहेत त्या ठिकाणी कर्मचारी देऊन ही कामं लवकरात लवकर करावी, ही एवढीच विनंती आहे. अध्यक्ष महोदय, कृषी विभाग, बाब क्रमांक 65. अध्यक्ष महोदया, कृषी विभागाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपल्याकडे अतिवृष्टी झाली, खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आता जयंत पाटील साहेबांनी पुरवणी मागण्या किती झाल्या, दादांनी सांगितले पुरं किती होणार आहेत.
परंतु दादा मला एवढंच विचारायचं आहे की डबल इंजिन सरकार म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना अपेक्षा होती की केंद्र सरकारही आपल्याला मदत करेल, म्हणजे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालं, परंतु आपल्या राज्याचा प्रस्ताव म्हणजे हे उत्तर 2 तारखेचं लोकसभेतलं उत्तर आहे. म्हणजे बऱ्याचदा सांगितलं गेलं की प्रस्ताव गेला होता, पण 2 तारखेचा लेखी प्रस्तावात मी अध्यक्ष महोदय आपल्याकडे देतो, आपण दादांकडे द्यावा, त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या वतीने स्पष्ट सांगण्यात आलं की अद्यापर्यंत राज्य सरकारकडनं कुठलाही औपचारिक प्रस्ताव आमच्याकडे मदतीचा आला नाही. मग आपल्या राज्याकडे पैसे आहेत का तेवढे? आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो का? 31,000 कोटीपैकी शेतकऱ्यांना गेले किती पैसे? आणि पंजाबसारखं सिंगल इंजिन सरकार जर 50 रुपये हेक्टरी देऊ शकत असेल तर महाराष्ट्र 8,500 फक्त 10,000 पेरणीसाठी दिले, 18,500 का थांबलंय? यासाठी जर आपण केंद्राकडे मागणी केली असती, वेळेत जर प्रस्ताव गेला असता तर निश्चितच आपल्याला केंद्राकडनं मदत मिळाली असती. आणि आपण जे सांगताय की कृषी पीक विमा आपण योजना बंद केली, त्यावेळेस दादा आपण सरकारच्या वतीने असं सांगण्यात आलं की दरवर्षी 5,000 कोटी वाचतील आणि 5,000 कोटी वाचलेले आपण 5 वर्षात 25,000 कोटीची कृषी समृद्धी योजना राबवू. पण यात जर बघितलं तर 7 नोव्हेंबरला एक शासन निर्णय निघाला कृषी समृद्धीच्या बाबतीत. त्या 3 वर्षात 5,668 कोटी रुपये फक्त त्याला मान्यता मिळाली. म्हणजे 5 वर्षात म्हणजे दरवर्षी 5,000 कोटी रुपये खर्च करणारे शेतकऱ्यांना आपण त्यांच्या यांत्रिकीकरणासाठी, वैयक्तिक शेततळ्यासाठी, शेतकरी सुविधा केंद्र असेल किंवा मुख्यमंत्री ड्रोन योजना असेल, यासाठी आपण दरवर्षी 5,000 कोटी रुपये द्यायचं आश्वासन दिलं होतं. जे पैसे आपल्याला यातून वाचणार होते पीक विमा योजनेतले, 1 रुपयात पीक विमा योजना बंद केली, त्यातून वाचणारे पैसे आपण त्याला देणार होतो, परंतु त्याला कसलीही तरतूद या ठिकाणी कृषी मंत्री बसलेले आहेत, अद्यापर्यंत कसलीही कृषी समृद्धी योजनेला तरतूद केली गेलेली नाही. आणि 3 वर्षात फक्त तुम्ही 5,668 कोटीच्या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. मग दरवर्षी 5,000 कोटी खर्चणार होतात, तुम्ही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं याचंही उत्तर आपण द्यावं. अध्यक्ष महोदया, धाराशिव जिल्ह्यात 2020च्या पीक विम्याच्या बाबतीत उच्च न्यायालयात लढा गेला, सर्वोच्च न्यायालयात गेला. आता नुकताच एक उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे की राज्य सरकारचे 134 कोटी रुपये जो हिस्सा आहे तो जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावा. माझी एवढीच विनंती आहे, हा जो 134 कोटी रुपयाचा राज्याचा हिस्सा त्या कंपनीला द्यायचा राहिला होता, उच्च न्यायालयात जे प्रकरण चालू होतं, उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे, हे एका आठवड्याच्या आत हे पैसे जिल्हाधिकारी वर्ग करावे. कारण 2020 पासून जे प्रलंबित पीक विमा आहे, हा विमा शेतकऱ्यांना उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार लवकरात लवकर मिळेल, हीच विनंती आहे. अध्यक्ष महोदया, या ठिकाणी कृषी मंत्री बसलेले आहेत. सध्या आपण कुठेही गेलो 266 रुपयाचं एक युरियाचं पोतं घ्यायचं म्हणलं तर 1600 रुपयाचं 15-15चं पोतं विकत लिंकिंगनं घ्यावं लागतं. सगळ्या पूर्ण महाराष्ट्रात सध्या युरियाचा तुटवडा आहे. कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की क्रुप्को असेल किंवा चंबळ असेल, ह्या कंपन्या लिंकिंग करतायत. इफ्कोनं नॅनो युरियाचं कंपल्शन केलेलं आहे, RCFनं 15-15-15 किंवा TSP ह्याचं कंपल्शन केलेलं आहे. म्हणजे कुठल्या कंपन्यांनी कुठलं कंपल्शन केलं हे पण आपल्याला मी सांगतोय. त्यामुळे ह्या बाबतीत सुद्धा आपण एक युरियाचं पोतं घ्यायला सुद्धा 266 रुपयाचं पोतं जर याला घ्यायचं असेल तर 15-15 रुपये 15-15 1650 रुपयाचा खात विकत घ्यावा लागतो. हे जे शेतकऱ्यावर सध्या अन्याय होतं याबाबत सुद्धा आपण लक्ष घालावं अशी कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटात संपवतो. पशुसंवर्धन विभागाच्या बाबतीत नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन एक आपली योजना आहे. आपले जवळपास केंद्र सरकारकडे 200 ते 250 प्रस्ताव प्रलंबित आहेत. आपलं कुक्कुटपालन असेल, शेळी मेंढी पालन असेल किंवा पशुखाद्याची निर्मिती असेल, याबाबत हे अर्ज घ्यायचं सध्या केंद्र सरकारचं जे पोर्टल आहे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनचं, हे सध्या बंद आहे, तेही चालू झालं पाहिजे. आणि 200 ते 250 प्रस्ताव जे केंद्र सरकारकडे अनुदान प्रलंबित आहेत यासाठी सुद्धा केंद्र सरकारकडे आपण पाठपुरावा करावा एवढीच विनंती आहे. आणि पशुसंवर्धन विभागाच्या बाबतीत दादा, आपण माणसांना किंवा कुठल्याही यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार करतो, परंतु एखाद्या पशुधनाचा जर उपचार करायचा असेल तर तिथं शुल्क आकारलं जातं. तर माझी एवढीच विनंती आहे की पशुधनाला सुद्धा आपण मोफत सेवा शुल्क कुठलंही न आकारता त्यांना औषधं मुबलक प्रमाणात उपलब्ध करून द्यावी आणि पशुधनाचं जे सेवा शुल्क आपण आकारतो हे सुद्धा माफ करावं एवढीच विनंती मी आपल्या माध्यमातून करतोय. शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा विषय सार्वजनिक बांधकाम विभागाचा. अध्यक्ष महोदय, एकच मिनिट संपवतो. बाब क्रमांक 120-121 बाबा होते वाटतं गेले 2020-21ची कामं, म्हणजे महाराष्ट्रातच परिस्थिती. आम्ही तर विरोधातले आमदार, आमची कामांना स्थगिती दिली, परत उच्च न्यायालयात जाऊन स्थगिती उठवली. एक काम किती दिवसात पूर्ण झालं पाहिजे ह्याला काय कालमर्यादा राहिली पाहिजे. 5-5 वर्ष एक काम चालत असेल, कंत्राटदार अर्धवट कामं उकरून ठेवतात, लोकांचे रोज अपघात होतात. आणि अशा ठिकाणी ही जर कामं पूर्ण करायची असतील
तर त्यांना ज्यावेळेस आम्ही अधिकाऱ्यांना विचारतो ही कामं अपूर्ण काय आहेत, तर अधिकारी सांगतात की त्यांची बिलं नाहीत म्हणून कंत्राटदार काम करत नाहीत. त्यामुळे माझी विनंती आहे की जी कामं मंजूर आहेत आधी अशा कामांना निधी द्यावा. आता कळंब तालुक्यातला आमचा येडशी मोहा कळंब हा अर्धवट रस्ता आहे, गोविंदपूर खामसवाडी मोहा हा अर्धवट रस्ता आहे, कळंब बोगजी वाशी हा अर्धवट रस्ता आहे, कोलेगाव शेवडून हा अर्धवट रस्ता आहे. सगळे अर्धवट कामं करून ठेवलेत. त्यामुळे ह्या रस्त्याची कामं पूर्ण कधी होणार? रोज तिथं अपघात होत आहेत, त्या ठिकाणी लोकांचे जीव जात आहेत. अशा वेळेस ही कामं एकच मिनिट संपत नाही, ही कामं आपण लवकर पूर्ण करावी यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा, एवढा मोठा अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीत त्या ठिकाणी पूरहानीचा प्रस्ताव केला गेला. तुम्ही विरोधी आमदारांना निधी देत नाही हे मान्य आहे, म्हणजे आता ते मान्य प्रकार झाले. पण ज्या विरोधी आमदाराच्या मतदारसंघात रस्ते खराब झाले पुरानं, त्याला तरी निधी द्या. त्याला पण सत्ताधारी विरोधी बघणार का तुम्ही? पावसाला पण सांगा तुम्ही विरोधी आमदार पडू नका, आम्ही त्याला निधी देणार नाहीत. त्या त्या लोकांचा दोष काय? त्यामुळं पूरहानीच्या बाबतीत तरी कमीत कमी तुम्ही दुजाभाव करू नका. आणि जे रस्ते तिथल्या लोकांना जो त्रास होतोय त्यातून मुक्तता करण्यासाठी त्यांना आपण पूरहानीचा जो निधी आपल्याकडे जो प्रस्ताव आलाय त्याला मंजुरी द्यावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य निलेश राणेजी. 2025-26 साठी सादर करण्यात आलेल्या पुरवणी मागण्या जवळपास 75,000 कोटीच्या ज्या काही टेबल केल्या गेल्या आहेत त्याच्यावर बोलण्यासाठी मी इथे उभा आहे. पूरक मागणी क्रमांक C6, D6, D9 आणि H7 यावर बोलण्याकरिता मी इथे उभा आहे. त्यामध्ये C9 मध्ये बाब क्रमांक 47 आणि 48 ज्यामध्ये शेतकऱ्यांना पीक नुकसानीचं आणि आपत्ती प्रतिसाद या विषयांवर जी काही तरतूद करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदया, मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो, एकूण या पुरवणी मागण्यांमध्ये महसूल व वन विभागाला 15,721 कोटी आणि 8 लाख रुपये महसूल व वन विभागाला तरतूद केलेली आहे. आणि शेतकऱ्यांना मी अतिवृष्टीवर पण 293 या नियमाखाली बोलणार होतो, पण संधी मिळाली नाही. पण NDRFचे जे काही नॉर्म्स आहेत त्या NDRFच्या नॉर्मप्रमाणे जर आपण कोकणाला काय मिळालं, जर आपण त्याचा हिशोब लावला तर मी आपल्याला थोडक्यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की NDRFच्या निकषानुसार, कारण का कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिरायत शेती होते, भात शेती मोठ्या प्रमाणात होते आणि बहुवार्षिक पीक म्हणून आमची नोंद नाही. NDRF ज्या नॉर्म्स खाली पैसे देते ज्याच्यामध्ये 22,500 प्रति हेक्टरी जो रेट दिला गेला अतिवृष्टीमध्ये, महसूल व वन विभागामध्ये ज्याची नोंद आहे 15,000 कोटी रुपये ज्याची तरतूद झालेली आहे, त्याच NDRFच्या नॉर्मप्रमाणे आम्ही जिरायत शेतीमध्ये पडतो. आणि तेव्हा त्या हेडखाली आम्हाला मिळालेले पैसे प्रति हेक्टरी फक्त 8,777 रुपये. हा कोकणावर आपण अन्याय करतोय का? सर्वात महत्त्वाचं पीक कुठलं तर आमचं भात शेती. त्याच्यामध्ये आम्ही जर प्रति हेक्टर महाराष्ट्राला एक नियम आणि कोकणाला एक नियम, अतिवृष्टीमध्ये आम्ही अधिकाऱ्यांना विचारत होतो, तुम्ही जेव्हा खाली पंचनामे करताय तर त्या पंचनाम्यामध्ये आपण काय निकष लावताय, तर आम्हाला सांगितलं महाराष्ट्रामध्ये जो NDRFचा निकष आहे तोच आम्ही कोकणामध्ये भात शेतीला लावणार आहोत, नुकसान भरपाई आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर जेव्हा माहिती काढली, जेव्हा डॉक्युमेंट बाहेर काढले, त्याच्यामध्ये असं कळलं की 22,500 रुपये म्हणजे 22,500 रुपये हे अतिवृष्टीमध्ये इतर भागांमध्ये मिळाले आणि कोकणामध्ये 8,777 रुपये मिळाले. हा भेदभाव कशासाठी अध्यक्ष महोदय? कोकणाने काय वाईट काय केलंय? अतिवृष्टी तिकडेही आलेली आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये जो उल्लेख झाला आहे तो ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा झाला आहे. आमच्याकडे अतिवृष्टी आली आहे ती ऑक्टोबर महिन्यामध्ये आली आहे. आमचा कोकणाचा साधा उल्लेख देखील नाही की अतिवृष्टी जी कोकणामध्ये आली ती ऑक्टोबर महिन्यामध्ये आलेली आहे. मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करणार आहे की कोकणामध्ये या विभागातून, या पुरवणी मागण्यातून महसूल व वन विभाग
आमच्याकडे लक्ष देणार आहे का नाही? अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात 18,288 शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पण कुठेही नोंद नाही. आम्ही कुठे जाऊन मागणार आहोत? कोणाकडे मागणार आहोत? कोकणामध्ये पाऊसच पडतो ही अशी समजच झालेली आहे सगळ्यांची, म्हणून इथे पैसा गेला काय आणि नाही गेला काय काही फरक पडत नाही. काय निकष लावायचे ते लावा, आणि त्या अनुषंगाने इकडे हे निकष लावले गेले आहेत. आम्ही कोणाकडे मागायचं अध्यक्ष महोदय? ह्याच्यामध्ये महसूल व वन विभागाने जे काही कंडिशन दिलेले आहेत पुरवणी मागण्यांमध्ये, त्याच्यामध्ये मच्छीमार हा शब्दच नाही. आपण शेतीचा दर्जा दिलाय मच्छीमारांना, मासेमारीला. तर मला एक सांगा, मच्छीमारांचं जे काय नोंदणीकृत, तुम्हाला सांगतो मी, नोंदणीकृत जी आमच्याकडे मच्छीमारांची नोंद आहे ती 3,823 नौकांची आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये मासेमारी बंद होती. आम्ही नारळी पौर्णिमेनंतर आम्ही मासेमारी सुरू करतो. ऑगस्टमध्ये पूर्ण ऑक्टोबर महिना मासेमारी बंद. 42 दिवस मासेमारी बंद होती. ह्या मागणींमध्ये मच्छीमारांचा उल्लेख नाही, मासेमारीचा उल्लेख देखील नाही. त्यानंतर जे काय पंचनामे झाले, उर्वरित महाराष्ट्रामध्ये रक्कम अगोदर ठरवली गेली. आमच्याकडे पंचनामे अगोदर झाले आणि त्यानंतर रक्कम ठरवली गेली. ती पण जी मी तुम्हाला सांगितले 8,777 रुपये, ती रक्कम ठरवली गेली. मासेमारीचा त्याच्यामध्ये कुठेही उल्लेख नाही. आपत्ती व्यवस्थापन आणि त्याच्यामध्ये बाब क्रमांक 50 पृष्ठ क्रमांक 31 जमिनीतील वाळू, गाळ, क्षार यासाठी जी काय तरतूद ह्या पुरवणी मागण्यांमध्ये करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदया, मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये गाळ साचला जातो. पावसानंतर गाळ काढण्याची एक प्रक्रिया अनेक वर्षांपासून, आम्ही लहान असल्यापासून आम्ही बघत आलेलो आहे. गाळ काढण्याची प्रक्रिया आहे, पण गाळ काढण्यासाठी आता जे काही नवीन नियम काढले एम सँडचे वगैरे, सर्वात जास्त एकदा तुम्ही सभागृहामध्ये एकदा नियम, मी काहीच बोललो नाही, माझ्या पक्षातून मी पहिला बोलणार आहे. बोला. माझ्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त गाळ साचला जातो. आता लक्षात घ्या काय होतं. एम सँडच्या नावाखाली सरकारने एक नवीन धोरण काढलेलं आहे. सर्वात प्युअर क्वालिटीची वाळू जर कुठे मिळत असेल तिथे माझ्या मतदारसंघात मिळते. तीच गोव्याला जाते, तीच पश्चिम महाराष्ट्राला जाते. जो नवीन तहसीलदार येतो तो प्रायव्हेट गाडी काढतो आणि वाळू व्यावसायिकांच्या मागे लागतो. आम्ही सातत्याने कलेक्टरांना सांगतोय, जे कोण नवीन कलेक्टर येतात, एकतर कोकणामध्ये दरवर्षी नवीन कलेक्टर आहे, दर 6 महिन्यांना नवीन तहसीलदार आहे, मला काही कळत नाही. आणि जो नवीन तहसीलदार येतो त्याला कुठून तरी काय खबर येते मला माहित नाही, तो जातो तो वाळू व्यावसायिकांच्याच मागे लागतो. आम्ही त्यांना सांगतोय, अरे बाबा त्यांची काहीतरी टेंडर काढा, त्यांना रीतसर करा, त्यांना ऑथराईज करा, काहीतरी नियम कायदा करा. पण ते करू शकत नाही, कारण का मीटर दुसरीकडे सुरू आहे. आणि वाळूवाल्यांकडून जर पैसे घेतले नाही तर मग तिकडे दुसरा कुठला इन्कम आपण सोर्स उभा करायचा, हा प्रश्न कदाचित नवीन तहसीलदारांना पडत असल्यामुळे अनेक गोष्टी अनेक वेळेला फक्त रेड मारले जाते, फक्त रेड मारला जातो. त्याच्या पलीकडे काही होत नाही. वाळू व्यावसायिक तुम्ही सभागृहामध्ये जाहीर करून टाका, तो वाळू व्यावसायिक चोर आहे म्हणून जाहीर करून टाका ना. वाळू व्यावसायिक हा शब्द प्रयोग आपण का करतो? या तर तुम्ही त्याला चोर घोषित करा, नाहीतर नियम करा, कायदा करा आणि त्याला टेंडर काढायला द्या. टेंडर निघत नाही. मी आमदार झाल्यापासून मी जे काही 3 कलेक्टर माझ्या इकडे येऊन गेले, आता तिसरे आले, त्या 3ही कलेक्टरांना मी सांगतोय, अहो साहेब टेंडर काढा, ह्यांना मोकळं करा, ह्यांना जे काय तुम्ही नियम कायदे लावा, जे काय तुम्ही दिवसाच्या फेऱ्या तुम्ही नियम जे काय तुमच्या नियंत्रणात बसतं ते सगळे नियम लावा, पण त्यांना काहीतरी सांगा तरी, त्यांना नियम तरी बनवून द्या. अजूनपर्यंत ते झालेलं नाही. रॉयल्टीचा विषय केव्हा येतो? जेव्हा तुम्ही नियमामध्ये बसता तेव्हा. इकडे जो नवीन तहसीलदार येतो तो प्रायव्हेट गाडी घेऊन त्याच्या मागे लागतो, गाड्या पकडतोय तहसीलदार. आता काय सांगावं. मी येतो त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम या विभागावर येतो. संबंधित मंत्री महोदय इकडे नाही आहेत. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम खातं मी 1 वर्ष आता झालं मी आमदार आहे. मी असाच हिशोब काढला की बजेट झालं, त्याच्यानंतर
पुरवणी मागण्या झाल्या, आज परत आपण पुरवणी मागण्यांवर बोलतोय, 75,000 कोटीच्या पुरवणी मागण्यांवर आपण बोलतोय. माझ्या मतदारसंघामध्ये किंवा माझ्या जिल्ह्यामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे किती पैसे आले एका वर्षभरामध्ये, तर माझ्या मतदारसंघामध्ये फक्त दुरुस्तीचे पैसे आले ते पण 6 करोड रुपये, फक्त 6 करोड रुपये आले. आणि पावसाचं कारण सांगून अधिकाऱ्यांनी ते 6 करोड रुपये कुठे पळवले ते अजूनपर्यंत आम्ही शोधतोय. ते 6 करोड रुपये गेले कुठे? मी एका मिनिटात माझा भाषण संपवतोय. 6 करोड रुपये गेले कुठे मला कळले नाही. कारण का 6 महिने कोकणामध्ये पाऊस पडला. 19 मे पासून सुरू झाला तो 9 नोव्हेंबरपर्यंत पाऊस होता. 6 महिने पाऊस पडला, दुरुस्तीला झालंच नाही काय काम. तर कुठल्या दुरुस्तीखाली ते 6 करोड रुपये गेले मला बघायचंय. ते अजूनपर्यंत मला थानपत्ता लागत नाहीये. जिल्ह्याला 23 करोड रुपये मिळाले, पण ते 23 करोड रुपये कुठे गेले ते अजूनपर्यंत मला माहिती पडत नाहीये. DPDCला जो काय पैसा आम्हाला मिळतो तो अजूनपर्यंत, आता अजितदादा इथे नाही आहेत, आम्हाला तो लवकरात लवकर मोठ्या प्रमाणात मिळावा. आमचे पालकमंत्री अतिशय चांगलं काम करतायत, ते प्रयत्न करतायत. पण त्याच्या पलीकडे जाऊन अजितदादांनी जर आम्हाला एका लहान जिल्ह्याला, जिथे पाऊस सरासरी 4-5 हजार मिलीमीटर पडतो, आम्ही त्या दुरुस्तीसाठी मागतोय. आम्हाला संबंधित PWD खात्याने अजून 200 कोटीची बिलं पेंडिंग आहेत, ती अजूनपर्यंत मिळालेली नाहीत. नवीन जी काय आपण कामं करायला मागतोय, जर कलेक्टर ह्याला सांगतो आपण कॉन्ट्रॅक्टरला, बाबा तू करतोस का, तोही करत नाहीये. कारण का जुनीच बिलं अजूनपर्यंत निघालेली नाहीये. 6 महिने जिथे पाऊस पडतो, अध्यक्ष महोदय, आपण अशा जिल्ह्यांमध्ये पैसे देत नाही आहोत. दिलेले पैसे कुठे जात आहेत ते कळत नाहीये. दुरुस्तीसाठी पैसे मिळत आहेत. आमच्याकडे मागणी किती आहे जिल्ह्यामध्ये? 850 कोटीची. आम्हाला मिळाले किती? आज आपण डिसेंबर महिन्यामध्ये आहोत. मिळाले किती? 23 कोटी. कोणाकडे जाऊन आम्ही मागायचं? म्हणून अध्यक्ष महोदय, मी मनापासून आपल्याला विनंती करतो, सरकारला विनंती करतो, जरी आमचा जिल्हा लहान असला तरी पाऊस हा मोठा निकष आहे. आणि आमचे इकडचे शेतकरी एका नियमाखाली आणि उर्वरित महाराष्ट्राचे शेतकरी दुसऱ्या नियमाखाली, असा हा भेदभाव होऊ देऊ नका, एवढीच मागणी मी सभागृहासमोर ठेवतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य नाना पटोले. अध्यक्ष महाराज, महसूल व वन विभाग, कृषी पशुसंवर्धन व दुग्ध विकास व मत्स्य विकास विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग 2025-2026 या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी आपसात बोलू नका, कृपया आपसात बोलू नका. अध्यक्ष महोदय, आपले महसूल मंत्री रोज नवीन लोकप्रिय कायदे या विधानसभेमध्ये करतात, त्यांचं आपण सगळेजण स्वागतही करतोय. अध्यक्ष महाराज, पण एक या निमित्तानं मी सांगेल की महसूल विभागामधली जी पदं आहेत, मग तुमचा चपरासी असेल, क्लार्क असेल, तुमचा नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील, हे सगळीच्या सगळी पदं खाली आहेत. कायदे केलेत, पण त्या ठिकाणी तुमची व्यवस्था नसेल, प्रशासकीय व्यवस्था नसेल, तर या कायद्याची अंमलबजावणी कशी करता येईल हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी महसूल विभागावर मी चर्चा करत असताना मी या निमित्तानं एक सूचना सरकारला करेल की तातडीने ही पदं टाइम बॉन्ड हे किती काळामध्ये भरले जातील आणि जनतेची जी गैरसोय होते आहे ती कशी थांबवता येईल त्याबद्दलचं उत्तर यांनी या ठिकाणी द्यावं. त्याचप्रमाणे दुसरा महत्त्वाचा प्रश्न अध्यक्ष महोदय की राणे साहेबांनी जो विषय आता तो रेतीचा काढला, एकीकडे आपण घरकुलांसाठी 5 ब्रास रेती फ्री करतोय, आपलं स्टँडिंग ऑर्डर्स आहेत, पण अध्यक्ष महाराज 5 ब्रास रेती तिची उपलब्धताच नसते. आणि जे आपण टेंडर काढतोय, राज्य सरकार त्याला टेंडर काढतं, तर त्याच्यामध्ये जे मोठे कॉन्ट्रॅक्टर असतात त्या मोठे कॉन्ट्रॅक्टर त्या पद्धतीची कुठली रेतीची उपलब्धता तिथं ठेवत नाही. प्रशासनही त्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला घाबरतं. आता जेवढे काही टेंडर होतात, काल नागपूरमध्ये आपण नागपूरमध्ये आहो, काल नागपूरचं टेंडर झालं तर ते एवढं महागडं झालं म्हणतात की
सामान्य त्या ठिकाणी घ्यायला उभाच नाही झाला. आणि मग ही सगळी मोठी लोक ग्रुप करून, सुधीर भाऊ तुमच्या सरकारमध्ये काय चाललं, आता चंद्रपूरमध्ये तसंच झालं. आणि सुधीर भाऊ सांगतात की कोणी अग्रवाल आहे तो चोरच आहे असं म्हणतात. तर महोदय, माझं या निमित्ताने एवढंच सांगणं आहे की जी योजना आपण सुरू केलेली आहे त्या गरिबाला मोफत रेती मिळावी, त्याचं घरकुल व्हावं, पण त्याला जवळपास रेती घ्यायला लागतात जवळपास 60,000 ते 70,000 रुपये. ग्रामीण भागातल्या घरकुलासाठी आपण 1,40,000 रुपये घरकुलासाठी मान्यता देतो. आता 60,000 ते 70,000 रुपयाची तो रेती घेईल तर तो घरकुल कुठून बांधेल, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून महसूल मंत्र्यांनी त्या पद्धतीची एकदा स्पष्टता दिली पाहिजे की रेती कशी उपलब्ध करून दिला जाईल. आणि त्याला ट्रान्सपोर्टिंगचा जो विषय आणतो आज की दूरपर्यंत त्याला ट्रान्सपोर्टिंग दिली जाते आणि त्याला त्या ट्रान्सपोर्टिंगसाठी सुद्धा त्याला मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो त्या गरिबाला. त्यामुळे हा घरकुलाचा जो प्रश्न आहे आणि सर्वसामान्याला आपले स्वतःचे घरं बांधायचे असतील तर आता रेतीचे रेट इतक्या वाढवून घेतले की आता सर्वसामान्याच्या आवकेच्या बाहेरचं झालेलं आहे. म्हणजे आता नागपूरमध्ये आपण ज्या आहोत तिथं आपण 1 ट्रक रेती मागवायची असेल तर त्या रेतीची किंमतच 1,20,000 पर्यंत पोहोचलेली आहे. अशा पद्धतीच्या आम्हाला लोक तक्रारी करतात आहे. मग रेती सस्ती करण्यासाठी काही उपाययोजना करणार की नाही? तुमच्या मोठ्या योजनांसाठी जे काही असेल, काही मोठे लोक असतील, मोठे बिल्डर असतील, त्याच्यासाठी वेगळा कायदा करा. पण सर्वसामान्य लोकांना, गरीब लोकांना रेती कशी आपल्याला कमी दरात देता येईल, एकदम फ्री कशी करता येईल, त्या पद्धतीची उपाययोजना महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी स्पष्टता आणावी. हा या ठिकाणी मोफत आहे मला माहिती आहे बनकर, पण ते 60-70,000 रुपयात रेती पडते. गरिबांच्या बद्दलचं ते रेती 5 ब्रॉस देत नाही, त्याच्यात एक बरोबर कंची मारतात, कागदावर आहे. आणि म्हणून महसूल मंत्री एकदम स्पीड, त्यांचा स्पीड जास्त आहे आणि म्हणून त्या स्पीडच्या आधारावर आज या पुरवणी मागण्यामध्ये त्यांनी याच्यातली ही स्पष्टता द्यावी. मी या ठिकाणी मुद्दामून मी आपल्याला या निमित्तानं सांगतोय अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी महसूल विभागावर बोलायला खूप आहे पण वेळ कमी आहे आपल्याजवळ आणि अनेक लोकांना बोलायचं आहे. 5:30 वाजता जिलोटिंग होणार आहे. नाही करता येतं पण मग सरकार पडतं, नाही पडत फार भाऊ. चला मग आपण महसूलवरच बोलू. अध्यक्ष महाराज, बाब क्रमांक 41 पृष्ठ क्रमांक 26 डिजिटल इंडिया भूमी अभिलेख आधुनिकीकरण कार्यक्रमांतर्गत भूमापन नकाशाचे डिजिटेशन करण्यासाठी रुपये 5,80,00,000 समथिंग काय आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला एक विनंती आहे की या पद्धतीच्या ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय डिजिटलच्या नावाने, हे कॉम्प्युटर तुमचे तसेच पडले असतात. आधुनिकीकरणाच्या नावाने जे काही खरेदी केली जाते त्या खरेदीमधली क्वालिटी काय असते ते पण आपण तपासलं पाहिजे. ते सगळेच्या सगळ्या जे इन्स्ट्रुमेंट आणले जातात ते सगळे ते धूळ खात पडले असतात, त्याला चालवण्यासाठी पण माणूस नसतो, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून हा एवढा जनतेचा पैसा आपण खर्च करत असताना त्या ठिकाणी ज्या खर्च झालेल्या वस्तूचा वापर होऊन लोकांच्या सेवेसाठी कमी वेळात लोकांचे कामं व्हावेत हा उद्देश त्याच्यामध्ये असेल तर ती पूर्तता व्हावी. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत येत असताना त्याची क्वालिटी याच्यावर लक्ष ठेवून त्याचा उपयोग व्हावा, या ठिकाणी ही मागणी माझी आहे. अनुसूचित क्षेत्रात पेसा सरसेवेने नियुक्त करण्यात आलेल्या ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांच्या मानधनावरील खर्च भागवण्यासाठी रुपये आपण या ठिकाणी आता त्याची तरतूद करून ठेवलेली आहे. पण या पेसा कायद्यामध्ये जी काही गावं येतात त्या भागामध्ये सुद्धा अजूनही अनेक रिक्त पदं आहेत. ती रिक्त पदं केव्हा भरणार त्याची माहिती आपण या निमित्तानं दिली पाहिजे. या ठिकाणी विशेष करून
भाडेपट्ट्याची तरतूद आपण केलेली आहे. अनेक गावात तलाठी कार्यालय आहे आणि या तलाठी कार्यालय किरायाच्या घरात आहेत. जे कार्यालय बांधले सरकारने त्याचे पैसे दिले नाही कॉन्ट्रॅक्टरचे, तो भाग वेगळा आहे. पण जे किरायाचे तलाठी कार्यालय आहेत त्या तलाठी कार्यालयाला पगार पैसे दिले नाहीत, पगार त्याचं भाडे दिले नाहीत, म्हणून ते तलाठी कार्यालयच त्यांनी काढून टाकले आपल्या घरातून. अशा पण घटना या महाराष्ट्रामध्ये होतात. आणि म्हणून शेतकऱ्याशी निगडीत असलेलं तलाठी कार्यालय त्याला किराया दिला नाही म्हणून त्याला काढून घेतलं आणि तो रस्त्यावर बसत असेल तर हे महाराष्ट्रासाठी भूषणावं नाही. आणि म्हणून ते किराया तातडीने दिले पाहिजेत आणि जे तलाठी कार्यालय बांधलेत त्याचे पैसे तातडीनं सरकारने दिले गेले पाहिजेत. तो कॉन्ट्रॅक्टर म्हणतो की मला पैसे मिळाल्याशिवाय एग्रीमेंटप्रमाणे मी काही तलाठी कार्यालय देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका अनेक ठिकाणी पाहायला मिळते आहे. त्याचप्रमाणे कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास मत्स्य व्यवसाय विभाग, बर्ने साहेब आपण कृषी मंत्री आहात, आपण आता याच्यामध्ये 500 कोटी रुपये कर्जमाफीसाठी काढले पुरवणी मागणीसाठी. पण हे पैसे आपण परवा घोषणा केले, त्या शेतकऱ्यांचा मोर्चा आला होता, त्याचे नाही आहे. 2014 ते 19च्या काळात फडणवीस साहेबांचं सरकार होतं त्या काळात, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज स्वाभिमानी शेतकरी कर्जमाफी योजना आपण काढलेली होती. त्या कर्जमाफीचं त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना, त्याच्या पत्नीला, सौभाग्यवतीला, त्याच्या मुलाला, त्याच्या पूर्ण परिवाराला ऑनलाईन उभं केलं होतं. नेट मिळत नव्हतं तरी पहाटे पहाटे रात्र जागून लोकांनी ऑनलाईन केलं की आपलं कर्जमाफी होते. मग त्याच्यामध्ये अबकडं तुम्ही केलं की आम्ही यांना कर्ज माफ करू, यांना नाही करू, म्हणजे पहिल्या ऑनलाईन करून घेतलं आणि नंतर तुम्ही त्या पद्धतीचं केलं. आणि मग लोक कोर्टात गेले, कर्जमाफी म्हणजे अनेक लोकांची कर्जमाफी झाली नाही, ते कोर्टात गेले आणि कोर्टाने आदेश दिला की 5017 कोटी रुपये हे जे बाकी आहेत त्यावेळेचे ते आपण तातडीनं त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमधून त्यांना कर्ज माफ करावे, अशा पद्धतीच्या माननीय कोर्टाने सूचना दिल्या. आणि म्हणून त्याचे तुम्ही 500 कोटी ठेवलेत, म्हणजे 5017 कोटी रुपये तुम्हाला द्यायचे होते ते वाले, पण त्याचे फक्त 500 कोटी दिलेत. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांची का थट्टा करता? काय कारण आहे? ते जुनेच आपण देत नाही आणि इथं आम्ही तो देतोच. आता जूनमध्ये मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, बच्चू कडूच्या नेतृत्वात जो शेतकऱ्यांचा मोर्चा आला की 30 जूनच्या आत आम्ही काय घेऊ, हा निर्णय घेऊ. सुधीर भाऊनी दुजोरा दिला त्याला, तर निर्णय घेऊ. मग तुम्ही ते 5017 कोटी रुपये आता का नाही प्रोव्हिजन केलेत? आणि 30 जून पर्यंत, खरं तर मला तर मुख्यमंत्री सुद्धा शेतकरीच आहेत, मूळमध्ये शेती, यांच्या मतदारसंघात शेती आहे, हे त्यांना दूध गीत धोता येते म्हणून सांगत होते ते मागच्या काळात. तर मला हे म्हणायचं आहे की 31 मार्चला शेतकरी थकीत होतो, मग तुम्ही 30 जूनच्या जागी 31 मार्चच्या आत कर्जमाफी का नाही केली? काय अडचण आहे? आणि म्हणून मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही बोला म्हटलं ना, वेळ आहे ना, मुदत वेळ वाढवून घेऊ म्हटलं ते मुंगटीवर साहेब. 13 मिनिटं झाली. तर माझा मुद्दा एक आहे की तुम्ही कर्जमाफी जे 30 जूनचं तुम्ही आम्ही करू असं सांगितलं, ती 31 मार्चमध्ये करणार का? आणि जे 5017 कोटी रुपये जे माननीय कोर्टाने ते जुने द्यायला सांगितलेले आहेत त्याचे 500 कोटीची प्रोव्हिजन आपण आता केली, ती 5017 कोटी रुपये आता याच्यामध्ये तुम्ही जाहीर करणार का? त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती फार अजून वाईट आहे. तुमच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या बद्दलचा काय राग आहे हे कळायलाच कारण नाही. आजही सकाळच्या प्रश्नामध्ये शेतकऱ्यांच्या पीक घेण्याच्या बाबतचं जे धोरण केंद्र सरकारचं आहे आणि आपण राज्य सरकार त्यांच्या माध्यमातून खरेदी करतो आणि ते आपण आपल्या एजन्सी त्या ठिकाणी, मग मार्केटिंग फेडरेशन असेल, आदिवासी TDC वाला जो भाग असेल, किंवा आपण वेगळ्या एजन्सी, केंद्र सरकारच्या एजन्सीच्या माध्यमातून खरेदी करतो. आता सप्टेंबरमध्ये खरेदी व्हायला पाहिजे, मिनिमम ऑक्टोबरमध्ये तरी खरेदी व्हायला पाहिजे, दिवाळीच्या पहिले खरेदी सुरू व्हायला पाहिजे. अजून तुमचं शेतकऱ्यांची नोंदणीच चालू आहे. आता हे नोंदणी करून तुम्ही शेतकऱ्याजवळ काय दिवाळी साजरी करावी नाही? शेतकऱ्यांनी आपल्या मुलाला गोडधोड चालवू नये, आपल्या मुलाबाळाला कपडे नवीन शिवून देऊ नये,
आणि त्या काळात आपण खरेदी का करत नाही? केंद्र सरकारचे आदेश आहेत, केंद्र सरकारच्या धोरणाप्रमाणे आपण खरेदी करतात. मग तुम्ही वेळेवर आपलं शेतकऱ्यांची पिकं खरेदी करण्याच्या बाबतचं धोरण का स्वीकारत नाही? आणि यावर्षी ओला दुष्काळ पडलेला आहे आणि ओला दुष्काळामध्ये कधी नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात, पहिले तर दुष्काळ पडत होते महाराष्ट्रात, पण यावेळेस जर दुष्काळ पडला, महाराष्ट्रातला कुठलाही भाग सुटलेला नाही आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळामध्ये परिस्थिती खराब आहे. शेतकऱ्यांचं जगणं आता मुश्किल झालेलं आहे. रोज महाराष्ट्रामध्ये 8 शेतकरी आत्महत्या करताय रोज. आज अधिवेशन चालू आहे आपलं, आज रोज आपण पेपरला बातम्या वाचल्या, कुठले ना कुठले शेतकरी रोज आत्महत्या करताना आपण पाहतोय. महागाईमुळे लोकांचा तो वेगळा झाला आहे, घरूनही आता आत्महत्या करतात आहेत, बेरोजगार आत्महत्या करतात, तो भाग वेगळाच आहे. पण अन्नदाता आत्महत्या करतोय, हे सरकारला झोप कशी लागते हा प्रश्न माझ्यासमोर आहे. आणि म्हणून आपण कर्जमाफीच्या बद्दलची पण भूमिका या ठिकाणी स्पष्टतेने मांडावी, ही या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी आणि शेतकऱ्यांच्या हे जे पिकं घेण्याच्या बाबतचं, मग धान असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, हे जेवढे आपण समर्थन मूल्याचे केंद्र आपण खरेदी करतो, कांदा असेल, हे सगळेच्या सगळं पिकं घेण्याची जी त्यांचे पिकं आपण त्याला समर्थन मूल्य देण्याचा जो हमी आपण दिलेली आहे, ती त्या वेळेत आपण दरवर्षी करू. शेतकऱ्याला मोर्चा काढायला गरज पडला नाही पाहिजे. आणि मला तर KYC करायची गरज काय? शेतकरी काय चोर आहे, डाकू आहे की त्याला तू जिथपर्यंत तुझं रजिस्ट्रेशन होणार नाही तिथपर्यंत आम्ही तुझं शेतीचा माल घेणार नाही? बाकीच्या सगळ्या लोकांना बरोबर देताय, सगळ्या शासकीय जमिनी तुम्ही त्याला लुटून देता त्या बाकी लोकांना. मग तुम्ही शेतकऱ्याचं पिकं घेण्यासाठी, तो शेतकरी आहे, सातबाऱ्यावर त्याचं नाव आहे, सातबारा त्यांनी द्यायचा त्या ठिकाणी आणि मग त्याचा माल घ्यावा. पण त्यांनी तुम्ही त्याची KYC केल्याशिवाय, त्याचं रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय, ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय आम्ही त्याचं पीक घेणार नाही. म्हणजे तुमचा शेतकऱ्याच्या बद्दलचा अविश्वास हाच त्याचा घात करण्याचं कारण राहतं. आणि म्हणून एकीकडे दुष्काळाचं सावट, एकीकडे सुलतानी संकट, एकीकडे आसमानी संकट, आणि या संकटामध्ये रोज शेतकरी आत्महत्या करताय. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातली पावलं आपण उचलली पाहिजेत आणि त्या पद्धतीचा आपण न्याय दिला पाहिजे अशी मागणी मी या ठिकाणी करतोय अध्यक्ष महाराज. दुसरं या ठिकाणी पशुसंवर्धनामध्ये तर आता खरं तर शेतीला जोड उद्योग म्हणून आपण राज्यामध्ये त्या पद्धतीचं एक मोठं अभियान केलं आहे. आपल्यापेक्षा गुजरात पुढे जात आहे दुधामध्ये, महाराष्ट्र रोज मागे येतं. जे शेतकरी दूध पिकवतात, दूध उत्पादन करतात, त्या शेतकऱ्याचं दूध घ्यायला सुद्धा सरकार तयार नाही. सरकार नाही, सगळ्या आता खाजगी लोकांच्या दावणीला आता शेतकऱ्याला बांधलं, त्याला रोज खाजगी लोक लुटतात आहेत. हे खऱ्या अर्थानं दुर्भाग्य आहे. आणि ते मंत्री इथं नाही आहेत, तुमच्याकडेच आहे वाटतं खातं. तर चारा तुमच्याकडे ना गाई तिकडे आहे. तर खरं तर आज वेटरनरी डॉक्टर नाही, तिथला स्टाफ नाही. मग शेतकऱ्यांच्या किमती जनावर जेव्हा दुधारू जानवर त्या ठिकाणी मारले जातात, त्याला इलाज होत नाही, तर त्याला काय कोणी वाली राहिलाच नाही शेतकऱ्याचा. आणि म्हणून हे सगळेचे सगळे स्टाफ केव्हा भरणार का? तुमच्या विभागात तेच हालत आहे, तुमच्या इथे स्टाफ खाली आहे. आणि म्हणून तुम्ही पण पदक केव्हा भरणार, पशुसंवर्धनाचे पदक केव्हा भरणार? आणि मत्स्य विभाग तर वाऱ्यावरच आहे. तुम्ही त्याला सांगितलं की मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा आम्ही दिला, मार बोर्ड लावलेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, काय फायदा झाला त्याचा? त्या लुंगटीवर राहणारा आपल्या बायकोचं मंगळसूत्र तोडून तो त्या समुद्रात जातो, त्या तलावात जातो, तो वापस येईल की नाही त्याची गॅरंटी नसते का राणे साहेब? बरोबर आहे ना? आणि तुम्ही त्याच्या संरक्षणासाठी तुमच्याजवळ उपाययोजना काय? त्यांनी जे मत्स्य उत्पादन केलं त्याच्यासाठी तुमचं धोरण काय? त्या धोरणाचंही कुठं स्पष्टता नाही. फक्त शेती उद्योगाचा दर्जा त्याला दिला, आपले बोर्ड लावलेत, आपलीच पाठ आपण थोपटून घेतली, पण तो शेतकरी आजही वाऱ्यावर आहे. दुसरं बांधकाम, श्रीमती सना मलिक, माझं बांधकाम विभागाला एक म्हणणं असं आहे की तुम्ही महाराष्ट्रातले आता सगळ्या आमदारांनी सत्ता अध्यक्ष महोदया, सन 2025-26 या वर्षात 20 मिनिटं झाले ना, 1 मिनिट त्यांना कन्क्लूड करू द्या. आज या सभागृहात बसलेल्या सगळ्या आमदारांची
मंत्र्यांची मला काय परिस्थिती मला माहिती नाही, पण सगळ्या आमदारांची परिस्थिती वाईट आहे. त्यांच्या मतदारसंघात जे काही रस्ते आहेत ते सगळे गड्डे पडले. यावर्षी अतिवृष्टी झाली, जे काही रस्ते होते रेतीचे तर माफी, आता ते पूर्ण रस्तेच खोदतात. जळवाहनाने पूर्ण रस्ते गायब झालेले आहेत. आता तुम्ही काही पुस्तकात कामं दिलीत, पैसे किती आहे काय मला माहिती नाही, म्हणून मगाशी जयंत पाटील म्हणलं की 2 लाख कोटीचं अजून खर्च घ्या. पण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात असो की शहरी भागातल्या लोकांनी रस्त्यांनी चालू नये अशा पद्धतीची काही परिस्थिती निर्माण करू नका. गड्ड्याचं साम्राज्य, रस्तेच नाही आता गड्डेच आहे. आणि अशा या परिस्थितीत आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली पाहिजे की महाराष्ट्रातले आम्ही सगळे रस्ते, हे काही मतदारसंघ वगैरे हे जे तुम्ही करताय हे राजकारण करू नका, कृपया करू नका, असा आमचा तुम्हाला सल्ला आहे. आज तुम्ही आहे, उद्या आम्ही येऊ, मुद्दा तो नाही आहे. हे जे काही आता तुम्ही निवडून येताय, हे जे काही तुम्ही लोकांनी तुमच्याजवळ काही यंत्र आलं ते काही सिक्रेट जास्त दिवस कोणाजवळ राहत नाही, ते सिक्रेट ओपन होते भारतामध्ये. आणि म्हणून हा तर बरोबर आहे, तुम्हाला आम्ही सांगितलं, जाहीरपणे सांगतो, हे सिक्रेट आम्हाला पण भेटणार, ते तुम्ही काळजी करू नका. पण हे जे या पद्धतीनं तुम्ही वागताय की विरोधकांच्या मतदारसंघात पैसे द्यायचे नाही, सत्ता पक्षाच्या द्यायचे, असं करू नका. हा महाराष्ट्र आपल्या सगळ्यांचा आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आमची सगळ्यांची जबाबदारी बनते. आणि म्हणून आम्ही सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये पैसे देऊ आणि तिथला सगळ्यांचा सर्वे करा. तुमचं डिपार्टमेंट आहे, तुमच्या डिपार्टमेंटमध्ये पदं खाली आहेत, ती केव्हा भरणार त्याची माहिती द्या. धन्यवाद. श्रीमती सना मलिक. नंतर गिलोटीन नंतर. अध्यक्ष महोदया, सन 2025-26 या वर्षाची पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी उभे आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, बाब क्रमांक 31 आणि 29. माझ्या मतदारसंघात मुंबई अणुशक्तीनगर विधानसभा, वाशी टोल नाकापासून राज कपूर चौक हे PWDच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यात येत आहे. आणि या हायवेला आपण सायन पनवेल हायवे म्हणून त्याची ओळख आहे. यामध्ये गेल्या 2 वर्षापासून तिकडे बायफर्केशन करून नेटिंग लावण्यात आली होती. पण नेटिंग लावल्याच्या नंतर तिकडे सगळे डेब्रिस जमा करून घेतलं आहे. तिकडे आम्हाला असंच बोलायचं आहे की तिकडे डेब्रिस जमा केलं आहे आणि पुढचे आपल्याला तिकडे एक ग्रीन बेल्ट क्रिएट करायचं आहे. यासाठी आम्ही डिपार्टमेंटला निवेदन पण दिलं आहे, त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून घ्यावी. यासोबत त्याच रोडवर दोन FOB प्रपोज केलं आहे, पण ते FOB जे प्रपोज केलं आहे ते FOBवर फक्त CD आहे. आपल्याला त्यासाठी एस्कलेटर पण ॲड करायचं आहे, तर त्यासाठी पण आपल्याला निधी अवेलेबल करून घ्यायचा आहे. अंडरग्राऊंड पेडेस्ट्रियन सबवे आहे, मला वाटतं एक 15 वर्ष आधी ते बांधण्यात आलं होतं. पण 15 वर्ष आधी तेव्हा बांधण्यात आलं, त्याच्यानंतर तिकडे पाणी जमलं आहे. त्यावर आपल्याला ते आता पुढे आपण डिपार्टमेंटला कम्युनिकेट केलं आहे आणि डिपार्टमेंटला कम्युनिकेट करण्याच्या वेळी व्हिजिट केलं होतं. व्हिजिट करण्याच्या नंतर आमचं असं डिसिशन झालं होतं साईट व्हिजिटच्या वेळी की हे क्लोज करून तिकडे ब्युटिफिकेशनचं एक प्रपोजल केलं तर लोकांना ते जागा जे आहे, जे असंच पडली आहे ते वापरता येईल. तर त्यासाठी पण ते प्रपोजल जे टाकलं आहे त्यासाठी पण निधी अवेलेबल करण्यात यावी. हायवेवर दोघेच ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून इनकम्प्लीट स्टॉर्म वॉटर ड्रेनेजचं काम जे आहे ते पेंडिंग आहे. तो या मॉन्सूनच्या आधी आपल्याला ते पण करून घ्यायचं आहे. तर मंत्री महोदय इथे उपलब्ध आहे, तर माझी मागणी असंच आहे, हे सगळे जे काम प्रलंबित आहे माझ्या मतदारसंघात त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून याला या मॉन्सूनच्या आधी काम करण्यात यावे. मत्स्य व्यवसाय विभाग, बाब क्रमांक 86, ट्रॉम्बे जेटीचा एक प्रपोजल होता आणि त्यासाठी गेल्या अर्थसंकल्प अधिवेशनाच्या वेळी मंत्री महोदयांनी निधी पण अवेलेबल करून दिली होती. पण गेल्या 8 महिन्यापासून ते प्रोसिजरमध्ये अडकली आहे. तर यावर आपण काम डिपार्टमेंटला स्पीडअप करण्यासाठी सांगितले तर एक
तिकडे लोकांना त्यांचा जे न्याय आहे ते भेटणार. साथ ही साथ तिकडे आपण अटल सेतू जे आपल्याला मुंबई ट्रान्स हर्बल लिंक असं बोलता जायचं आहे, तिकडे साइन ट्रॉम्बे लोडला आपल्याला कनेक्टिव्हिटीचं आपण एक प्रपोजल टाकलं होतं. त्या प्रपोजलच्या साठी फिजिबल स्टडी आणि कन्सल्टंट अपॉइंटमेंट पेंडिंग आहे, त्यासाठी पण निधी अवेलेबल करून घ्यायचा आहे. तिकडे वॉटर टॅक्सीचं पण आपण प्रपोजल टाकलं होतं, ते वॉटर टॅक्सीसाठी पण फिजिबल स्टडी आणि कन्सल्टंट अपॉइंट करण्यासाठी डिपार्टमेंटला सांगितलं गेलं आहे. ते पण लवकर होईल तर तिकडे काम पुढे ढकलण्यात येईल. फ्लेमिंगो व्ह्यूइंग गॅलरीचा एक प्रस्ताव गेल्या 4 वर्षापासून पेंडिंग आहे, त्यावर पण कन्सल्टन्सी अपॉइंट झाला आहे पण पुढे काहीच झालं नाही. त्यावर लक्ष दिलं जाईल तर एक चांगलं बाब होईल. नंतर वन विभाग आणि महसूल विभाग बाब क्रमांक 44 चीता कॅम्प ट्रॉम्बे वॉर्ड नंबर 145 CTS नंबर 10 तुर्बे विलेज, तिथे प्लेग्राऊंडचं रिझर्वेशन आहे पण ते अभिप्राय डिपार्टमेंटकडून पेंडिंग आहे. तर ते आता डिपार्टमेंटकडून भेटलं तर BMC ते डेव्हलप करण्यासाठी रेडी आहे आणि ते प्रस्ताव पुढे ढकलण्यात येईल. महसूल विभागकडे CTS नंबर 115 जिथे पूर्ण मुंबई ईस्टर्न सबअर्ब्समध्ये एक पण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाही आहे, तिकडे ते प्रपोजल चालू आहे पण ते जे जागाचा इश्यू आहे ते सुनावणीमध्ये पेंडिंग आहे महसूल विभागकडे. तर त्यावर महसूल विभागकडे सुनावणी लवकर झाली तर तिकडे मुंबई ईस्टर्न सबअर्ब्सला पहिला एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स भेटेल. तर त्यासाठी पण जे काय असेल तर पुढे डिपार्टमेंटकडून आपल्याला जे काही सुनावणी होऊन पुढे ते हस्तांतरण करण्यात येईल तर आमच्यासाठी आणि तिकडे लोकांसाठी एक हक्काचा बाब होईल. आपल्याला इथे संधी दिली त्याबद्दल आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य सुधीर भाऊ मुनगंटीवार. अध्यक्ष महोदया, आज पुरवणी मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी व काही महत्त्वाच्या सूचना करण्यासाठी मी अध्यक्ष महोदया उभा आहे. मी सर्वप्रथम शासनाचं काही मुद्द्यांवर अभिनंदन करतो की बाब क्रमांक 74 मध्ये त्यांनी 122,64,43,000 हे राज्यातील गोशाळामध्ये ठेवण्यात येणाऱ्या देशी गाईच्या पालन पोषणाकरता अतिरिक्त निधी म्हणून तरतूद केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. बाब क्रमांक 67 मध्ये आस्थापना खर्च हा AI कृषी क्षेत्रात वापरण्यासाठी जी तरतूद केली, पण यामध्ये थोडासा माझा आक्षेप आहे की या 30 कोटीमध्ये आस्थापना खर्च किती आहे माहीत नाही, तर थोडंसं या संदर्भात आपण माहिती घेतली पाहिजे. कर्जमुक्तीच्या संदर्भात कृषी मंत्री महोदय 30 जून ही तारीख तुम्ही दिली आहे आणि मला विश्वास आहे की दोन आईचं प्रेम तुमचं शेतकऱ्यांवर राहणार आहे आणि तुम्ही म्हणजे डबल आणि म्हणून तुम्ही 30 जून 2026च्या अगोदर कर्जमुक्ती देण्याच्या संदर्भात निर्णय कराल हा माझा विश्वास आहे. माझी भावना जोडल्या गेली आहे या विषयाशी, कारण जेव्हा माझ्या पक्षाचा मॅनिफेस्टो करण्याचा कमिटीचा मी अध्यक्ष झालो तर मी हा पहिला मुद्दा घेतला होता. त्यामुळे जेवढा तुमचा संबंध या मुद्द्याशी आहे तेवढा माझाही संबंध आहे की कर्जमुक्ती झाली पाहिजे. अध्यक्ष महोदया, कृषी विभागावर बोलण्याच्या अगोदर महसूल विभागाच्या संदर्भात माझ्या सूचना आहे. मान्य झालं तर उत्तम. माझ्या मतदारसंघातला रेतीचा घाट हा नागपूरच्या एका व्यक्तीने घेतला. मी माहिती घेतली की नागपूरच्या व्यक्तीने का घेतला, कारण आम्ही एवढे काही अशिक्षित नाही आहोत की घाट रेती व्यवसाय करू शकत नाही. पण नंतर असं लक्षात आलं की त्यामध्ये लागणारा निधी आता टेंडर घाट तेच लोक घेऊ शकतात ज्यांना उत्तम पद्धतीचं करप्शन मॅनेजमेंट येतं, आणि जो करप्शन मॅनेजमेंट उत्तम पद्धतीने करू शकतो, रात्री रेती काढू शकतो किंवा जेवढी रेती आपल्याला उचलण्याची परवानगी आहे त्याला तो तिप्पट उचलू शकतो, त्याला तो घाट पोचतो. महसूल मंत्री महोदय नाही आहे, पण माझी एक सूचना आहे. मी माहिती घेतली, तुम्ही रेती विकण्याचा धंदा करू नका. तुम्ही रेती फुकट करून टाका, काही गरज नाही. रेतीतून तुम्ही 1000 कोटी रुपये कमवता, त्यापेक्षा जे बांधकाम होतं त्या बांधकामावर जसं बांधकाम कामगाराचा सेस लावता तसं तुम्ही सँड सेस लावा. 2 ते 2,500 कोटी तुमच्याकडे येईल, रेतीची चोरी थांबेल
रेतिया माफिया थांबेल, तुम्ही जनतेला चोर बनवण्याच्या ऐवजी एक सज्जन नागरिक बनवाल. अन्यथा एवढ्या लोकांना चोर बनवण्याचा आमची अभिनव कल्पना सुरू आहे. त्यापेक्षा रेती मोफत करा. काही राज्यांमध्ये रेती मोफत आहे, त्याचा फायदा पोलिसांवर ताण येत नाही. किंवा मग दुसरा मुद्दा करा, कारण तुम्हाला रेती मोफत करायचीच नाही आहे, खरं ती मोफत केली पाहिजे, तयार केलं पाहिजे, आपल्याला किती ब्रॉस रेती काढायची आहे आणि नियंत्रण केलं पाहिजे, आणि त्याचा सेस बांधकामावर करा ना जेव्हा नकाशा येतो. किंवा दुसरी सूचना अध्यक्ष महोदया, की तुम्हाला मी वारंवार पत्रा माध्यमातून इतर माध्यमातून सांगताय की बेरोजगार आहेत, त्यांना एक नवीन व्यवसाय, गाडी पकडली की गाडी 7 दिवसात त्याच्या मालकीची करा. मी वनमंत्री असताना वन विभागाच्या गाड्या जर पकडल्या गेल्या तर सरकार जमा करायचो, इथं तुम्ही त्याच्या मालकीच्या करा, काहीतरी एक करा ना. पण तुम्हाला याची जाणीव आहे, मी स्वतः भुक्तभोगी आहे. माझ्या निवडणुकीत रेती माफियांनी पैसे देऊन मला पाडायचा प्रयत्न केला. ही काय पद्धत आहे? रेती माफिया हे आता राजकारणात काम करणाऱ्या लोकांपेक्षा धनशक्ती मोठी की जनशक्ती मोठी? तर तुमच्या चुकीच्या धोरणांनी धनशक्ती ही मोठी होत आहे, श्रेष्ठ होत आहे. तुम्ही कायद्यात तरतुदी केल्यानंतर सुद्धा तुम्ही एकदा आकडा घ्या. आणि कृषी मंत्री महोदय, माझी आपल्या माध्यमातून महसूल मंत्र्यांना विनंती आहे, रेती मोफत करा आणि सेस लावा बांधकामावर. तुम्हाला बांधकामाचे नकाशे मंजूर होते, त्याच्यावर सेस लावा. जेवढी रेती तो वापरतो, तुम्हाला माहित आहे 10,000 फुटाचं बांधकाम आहे, एवढी रेती एवढा सेस. साधं गणित आहे. असा उलट हात करून जेवण्याचा प्रयत्न करू नका. दुसरा मुद्दा, मी तुमचं अभिनंदन यासाठी करेल की खरंच मनापासून की तुम्ही एक चांगले कृषी मंत्री आहात आणि मला विश्वास आहे, म्हणून मी बोलण्याचाही प्रयत्न करतो की मला माहिती आहे की तुम्हाला जर काही माहिती दिली तर तुम्ही संवेदनशीलतेने त्या माहितीवर काम करता. आता पहिली माहिती काय आहे, इतकी सुंदर पोखरा योजना तुम्ही केली, कृषी समृद्धी योजना सुंदर केली, पण त्या गाडी मालकासारखा आहे. गाडी दिली, ड्रायव्हर द्यायचा नाही, पेट्रोल टाकायचं नाही, इंधन द्यायचं नाही, वंगण द्यायचं नाही, अशा गाडीचा उपयोग नाही होत. मी साधं एक तुम्हाला उदाहरण देतो. मी तुमच्यापाशीच प्रेरणा घेतली. तुम्ही कृषी समृद्धी योजनेमध्ये फर्स्ट कम फर्स्ट सर्व सांगितलं. मी सर्व गावांच्या बैठकी घेतल्या आणि बैठकी घेऊन मी विचार केला की तुम्ही 5,000 कोटी देत आहात, तर आपला जिल्हा पुढे राहायला पाहिजे. सी फॉर चंद्रपूर हा सी फॉर चॅम्पियनचा जिल्हा राहायला पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टीने जेव्हा केली तेव्हा आधी लक्षात आलं की एक तर कर्मचारीच नाही आहे, मग तुम्ही कृषी मित्र आहे, त्यांचे पैसे देत नाही आहे, तुमच्या अधिकाऱ्यांकडे गाड्या नाही आहे, मग गाड्या द्यायचा मी निर्णय केला. मग ते म्हणाले संगणक नाही आहे. मी 22 लाख रुपयाच्या संगणकाचा ऑर्डर काढून साधारणतः 2 ते 2.5 महिने लागले. काय तुमची कल्पना आहे मला माहित नाही. अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव आहे, संगणक घेण्यासाठी. संगणक हे वेगवान कामाचं गतिमान यंत्र आहे, पण त्याच्यासाठी अधिकारी कासव छाप निर्णयाचा अधिकार वापरतात का? मग कायदा करा ना तुम्ही की जे अधिकारी ज्या शेतकऱ्यांचं अन्न खातात, हे माती गोटे खाऊन जगत नाहीये, सोनं चांदी खाऊन जगत नाहीये, नोटा आणि कागदार खाऊन जगत नाहीये. जर 2-2.5 महिने निर्णय करता येत नाही संगणकाच्या, फक्त आम्ही पैसे दिले आहे त्याच्यावर तुम्ही निर्णय करणार नाही, तर यांना काय शिक्षा द्यायची माहित आहे? एका ठिकाणी बांधायचं, उपाशी ठेवायचं आणि समोर एवढं स्वादिष्ट अन्न मुद्दाम शिजवायचं की त्याच्यानंतर त्यांच्या फाईल कशा वेगाने निघेल लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करा. काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यावर निर्णय का होत नाही? दानाचा बोनस द्यायचाच आहे, मग खूप आम्हाला सडवून देण्यापेक्षा आज घोषित करून टाका. 25,000 देऊ शकणार नाही, मागच्या वर्षी 20,000 रुपये दिला. अरे विदर्भातून काही तर आवाज जाऊ द्या. भात उत्पादक शेतकऱ्यांना चिखल तुडवतात ते. जर आम्ही असं चिखल तुडवणाऱ्या भात उत्पादक शेतकऱ्यांना बोनसही जाहीर करायला जानेवारी फेब्रुवारी मार्चची वाट पाहायची का? मागच्या वर्षी 25 मार्चला GR निघाला. अरे काय अडचण आहे? तुम्ही आता भात बाहेर आगा, बाजारात आगा, खरेदी केंद्रावर चालगा, तुम्ही घोषणा करा की 20,000 रुपये हेक्टर हे धानाचा बोनस आम्ही या उत्तरामध्ये विदर्भात आगा आहात ना,
मग विदर्भाचा शेतकरी आहे, विदर्भाचा साधारणतः 8.36 लाख हेक्टरमध्ये धान पिकवल्या जातो. आपल्या जगातल्या धान उत्पादनापेक्षा आमची सरासरी कमी आहे. तो विषय कधीतरी विस्तृत मांडू. CCI कापूस खरेदी, सर्वात जास्त आत्महत्या म्हणजे आमच्या यवतमाळमध्ये, वर्धेमध्ये आत्महत्या होत आहे. CCI मध्ये इतकं भिजत घोंगडं कसं ठेवू शकतो हो तुम्ही? तुमच्या सचिवांनी काय केलं? मागच्या वर्षी CCIच्या गुप्तांनी सांगितलं की एवढी आम्ही कापूस खरेदी करतो. यावेळी तुम्हीच पाठवलं पत्र. काही कारण आहे का? कारण नसताना डिवचायचं. तुम्ही सांगितलं की आमचं कापूस उत्पादन इतकं कमी आहे. मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो की मागच्या वर्षी जेवढी कापूस उत्पादन हेक्टरी धरलं तेवढी खरेदी CCI करायला तयार आहे. तुम्ही CCIच्या CMDशी ताबडतोब उद्याच्या उद्या पत्र द्या की मागच्या वर्षीनुसार हे केलं पाहिजे. या दृष्टीने सुद्धा तुम्ही काम केलं पाहिजे. मी बाकी डिटेल जात नाही, पण 2 गोष्टींवर मी जाणार आहे. एक की विजय केळकर समितीने शिफारसी दिल्या. या विजय केळकर समितीने एक तुम्हाला शिफारस केली, महत्वाची शिफारस आहे. आपल्यापेक्षा छोट्या राज्यांमध्ये कृषी विद्यापीठांची संख्या आपल्यापेक्षा लोकसंख्येच्या अनुपातात जास्त आहे. आमचं राज्य 13.5 कोटीचा 4 कृषी विद्यापीठ आहे. 6 कोटीच्या गुजरातमध्ये 4 कृषी विद्यापीठ आहे. तिथं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत नाही. आता कृषी विद्यापीठ म्हणजे काय? तर आपल्याकडे चुकीचा समज झाला. कृषी विद्यापीठ म्हणजे नोकरीची अर्हता पात्र करणारी डिग्री घेणे म्हणजे कृषी विद्यापीठ. मी तुम्हाला आवाहन करतोय, असं कृषी विद्यापीठ करू नका. विजय केळकर समितीने पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे 2 भाग करावे असं सांगितलं आणि दुसरा भाग हा चंद्रपूरमध्ये करावा अशी शिफारस केली आहे. माझा आग्रह आहे, आम्ही 1200 एकर जमीन पाहून ठेवली आहे. पण आम्हाला कृषी विद्यापीठ नोकरी देणाऱ्या पदव्यांचं नको आहे. आम्हाला हे कृषी विद्यापीठ पाहिजे ज्या डिग्रीवर तुम्ही याल या पदवीवर कोणतीही नोकरी करता येणार नाही. आणि आम्हाला इन्व्हेन्शन, इनोव्हेशन, संशोधन, मग ज्याच्यामध्ये कृषी हवामानाचा सल्ला असेल, पीक पद्धतीचा बदल असेल, उत्पादनाचे योग्य मूल्य असेल, कर्जमुक्ती आणि आर्थिक मदत, यामध्ये भीक नको, सहानुभूती नको, आम्हाला संधी द्या हा भाव असेल, सामाजिक, मानसिक आणि राजकीय इच्छाशक्ती जिथं असेल असं आम्हाला कृषी विद्यापीठ पाहिजे. मग या कृषी विद्यापीठासाठी आम्ही आपल्याला आग्रह करतोय की तुम्ही आज घोषणा करा की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हे कृषी विद्यापीठ केलं पाहिजे, ज्याच्यावर या नवीन विद्यापीठामध्ये नोकरी करणारी पदवी दिल्या जाणार नाही. स्टॅम्प, मोठा स्टॅम्प मारा. ज्याच्यामध्ये भिंग लागलेला चष्मा असेल तोही चष्मा काढून वाचू शकेल एवढे मोठे शब्द घ्या. पण यामध्ये हवामान आधारित शेतीवर संशोधन, क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर, बदलते तापमान, पर्जन्यमान कमी झाल्यावरचं काय, जास्त झाल्यावर काय, नवीन व्हेरायटीज, पाणी व्यवस्थापन, कमी पाणी अधिक उत्पादन, ठिबक, तुषार, नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन, तंत्रज्ञान आणि डिजिटल कृषी, टेक्नॉलॉजी अँड डिजिटल ॲग्रिकल्चर, याच्यामध्ये ॲग्री-IT चा उपयोग, AI चा उपयोग, ड्रोन तंत्रज्ञानाचा उपयोग, रिमोट सेन्सिंगचा उपयोग, पिकांचं आरोग्य, मातीची गुणवत्ता, कीटक नियंत्रण, अचूक माहिती देणारं तंत्रज्ञान, या अशा तत्सम गोष्टी ज्याचं मी एक प्रेझेंटेशन तुम्हाला, डिजिटल विस्तार असेल, स्मार्ट फार्मिंग मॉडेल्स असेल, मी तुम्हाला देतो. फक्त आज एक घोषणा करा, कोणाला विचारू नका. मी तुम्हाला एक गोष्ट मंत्री म्हणून सांगतो, हे पद येतं आणि जातं, त्याचं मी स्वतः भुक्तभोगी आहे. पण उद्या चंद्रपूरमध्ये कृषी विद्यापीठ झालं तर तुमचा एक इतका सुंदर स्टॅच्यू मी उभा करेन की बारामतीचे लोक आणि इंदापूरचे लोक तिथं पाहायला येईल की हमारा मामा भरने क्या स्मार्ट दिखता है. पण त्यासाठी स्मार्ट निर्णय करावे लागतात आणि त्यासाठी कृषी विद्यापीठ हे आपण घोषित करावं अशी, आणि विजय केळकर समितीचा जो अहवाल, याच पूर्व विदर्भ आणि विदर्भाच्या अनुशेषाच्या संदर्भात सत्यशोधन समितीने दिलेला अहवाल आहे. बाकी तर अटीवर आपण नंतर बघू, पण आज ही अट मान्य आहे असं सांगून विदर्भाचं जे मीठ तुम्ही 3-4 दिवस खाल्लं त्या मिठाला जागा, त्या मिठाला तुम्ही जागा आणि चंद्रपूरला तुम्ही हे कृषी विद्यापीठ द्या. आणि मी तुमचं रोज एक अभिनंदन पत्र 365 दिवस पाठवेन. धन्यवाद. सन्माननीय सदस्य राजू खरे. गिलोटीन झाल्यावर बोलता येईल दादा आपल्याला. सन्माननीय सदस्य राजू खरे.
अध्यक्ष महोदया, मी पुरवण्या मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे. बाब क्रमांक 123, पान नंबर क्रमांक 80, मागणी क्रमांक H6. अध्यक्ष महोदया, माझ्या 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघातील प्रजिमा 143 मोहोळ स्टेशन, वडवळ, गोटेवाडी, कातेवाडी, कुरुल, सोहाळे रस्ता, एकूण लांबी 27 किलोमीटर. या रस्त्यावरती महत्त्वाचे तीर्थक्षेत्र श्री नागनाथ महाराज देवस्थान वडवळ, तालुका मोहोळ असून या देवस्थानाला दर महिन्याला अमावस्याला 1 लाख भाविक दर्शनासाठी येतात. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 पुणे सोलापूर या रस्त्यापासून वडवळ तीर्थक्षेत्र हे 2 किमी अंतरावर आहे. सुरुवातीला 2 किलोमीटर लांबीचं चौपदरीकरण करून कॉन्क्रीटकरण रस्ता होणं गरजेचं आहे. यासाठी एकूण खर्च 20 कोटी रुपये येणार आहे. या देवस्थानाला येणारे भाविक दर दिवशी 3 ते 4 हजार व अमावस्याला 1 लाख असे एकूण 2 लाख भाविक 1 महिन्याला तिथं येतात. तसेच वार्षिक 25 लाख भाविक दर्शनासाठी येत असतात. तरी सदर रस्त्याच्या चौपदरीकरणासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा ही विनंती. अध्यक्ष महोदया, बाब क्रमांक 129, पान क्रमांक 83, मागणी क्रमांक H7. मी पुरवणी चर्चा करण्यासाठी उभा आहे. माझ्या 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघातील कातेवाडी, कुरुल ते सोहाळे रस्त्याचं तातडीनं डांबरीकरण होणं आवश्यक आहे. अंदाजे रक्कम 15 कोटी. तसेच MDR 143 या रस्त्यावरती कातेवाडी गावाजवळ लांबी 14 किलोमीटर मध्ये पुलाचे बांधकाम होणे गरजेचे आहे. सदर रस्ता पावसाळ्यात पाण्याखाली जातो, त्यामुळे प्रवाशांना, भाविकांना व शेतकऱ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तरी सदर रस्त्यावर तातडीनं पुलाचं काम मंजूर करणं आवश्यक आहे. अंदाजे रक्कम 4 कोटी रुपये खर्च होणार आहे. अध्यक्ष महोदया, बाब क्रमांक 129, पान क्रमांक 83. माझ्या मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्याच्या मध्यवर्ती असलेले राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 ला लगत असणारे हे शहर आहे. मोहोळ ग्रामीण रुग्णालयाचे दर्जोन्नत होऊन मोहोळ उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर झालं, परंतु निधीची कसलीच तरतूद झालेली नाही. सदर ठिकाणी 50 बेडचे उपजिल्हा रुग्णालय झाल्यास तालुक्यातील लोकांना सोलापूरला उपचारासाठी जाण्याची गरज पडणार नाही. तसेच कमी वेळेत लोकांना उपचार उपलब्ध होतील. मोहोळ शहरात आजूबाजूच्या परिसरात लोक तसेच मोहोळ जिल्ह्याच्या मध्यवर्ती असलेल्या इतर तालुक्यातील लोकांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. सोलापूर सारख्या शहरातील शासकीय आरोग्य यंत्रणेवरचा ताण कमी होणार आहे. सदर शहरातून NH65 तसेच पंढरपूर पालखी मार्ग जात असून दळणवळण व रहदारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता उपजिल्हा रुग्णालय होणे मंजूर झालेलं आहे, परंतु बांधकामासाठी निधीची गरज आहे. तो निधी मिळावा आणि त्या निधीसाठी टोटल अमाऊंट 75 कोटी रुपये ही त्या हॉस्पिटलला लागणार आहे. अध्यक्ष महोदया, माझी शेवटची मागणी बाब क्रमांक 130, पान क्रमांक 83, मागणी क्रमांक H7. अध्यक्ष महोदया, माझ्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील 198 आंबे ते पोहरगाव हा ग्रामीण मार्ग आहे. सदर रस्त्यावर भीमा नदी असून या नदीवर मोठ्या पुलाची आवश्यकता आहे. या ठिकाणी पूल झाल्यास तारापूर, खरसोळी, फुलचिंचोली, इटे, पोरगाव, पुळू, शंकरगाव, पुळूजवाडी, कोथाळे इत्यादी गावातील साधारणतः 9 ते 10 गावे ही गावातील लोकांना पंढरपूर तालुक्याच्या ठिकाणी जलद गतीनं जाण्यास मदत होणार आहे. तरी सदर पुलाला शासनाने भक्कम निधीची तरतूद करणं आवश्यक आहे. अंदाजी रक्कम 10 कोटी. माननीय कृषी मंत्री, आपण माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये मॅडम अध्यक्ष, फक्त मला 5 मिनिट, कारण मी सगळ्यात जास्त बळी ठरलोय पूर परिस्थितीचा. आपण पूर परिस्थिती ज्यावेळी आली होती त्यावेळेला आला होता. 100 वर्षामध्ये अशा पद्धतीचा पूर कधीही आला नाही. असा पूर माझ्या मोहोळ
बांधकाम मंत्री महोदय मी काय म्हणतो विचारात, 100 वर्षामध्ये कधी असा पूर हा माझ्या मोहोळ मतदारसंघात आला नव्हता. अशा पद्धतीचा पूर आला. जवळजवळ 40 ते 45 गावं ही पूर्ण नदीकाठची बुडालेली होती. आम्ही माणसं काढली बाहेर, जनावरं वाहत गेली. नंतरनं मी कलेक्टरला फोन केला. कलेक्टरनी NDRFची एक टीम दिली. 10-10, 20-20 माणसं आणत असताना एक एक गावात 300-300, 400-400 लोक ही बुडा लागलेली ही लक्षात येताच मी पंढरपूरच्या नगरपालिकेच्या COला माननीय एकनाथ शिंदे साहेबाला फोन करून ताबडतोब नगरपालिकेची ती 4-5 ज्या बोटी होत्या त्या बोटी घेऊन ती लोक काढण्याचं काम करत होतो. एक गावातनं 200, 250, 150 लोक काढत होतो. आणि अशा पद्धतीचा पुरानं प्रचंड मोठं असं नुकसान हे तिथं झालं असताना नुकसान भरपाईच्या बाबतीमध्ये अत्यंत चुकीचे आणि खोटे, मॅडम फक्त कृषी मंत्री आले होते तिथं, आदरणीय अजितदादा आले होते. हां 5च मिनिटात मॅडम. तर माननीय बांधकाम मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की साहेब माझ्या पूर्ण रस्ते, संजय बनसोडे 1 मिनिट जरा थांबा, तुम्ही पाहुणे असून अशी गडबड करता राहू. मी माननीय बांधकाम मंत्री महोदयांना विनंती करतो की साहेब पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन तुम्हाला माझ्या मोहोळ मतदारसंघासाठी मदत करावी लागेल. अत्यंत रस्ते वाहून गेलेले आहेत, गावाच्या गावं वाहून गेलेले आहेत. शेतकरी पूर्ण तिथं नागडा झालेला आहे. त्याच्या शेतातली पिकं गेलेली आहेत. तो त्याची द्राक्ष गेली, ऊस गेला, तुमचा ज्वारी गेली, मका गेली, ही सगळी पिकं उद्ध्वस्त झालेली आहे. आज सुद्धा तुम्हाला सांगतो अजून 2 महिन्यात त्या शेताला वापसा मिळणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो रस्ते तर सगळेच गेलेले आहेत. तर जास्तीत जास्त माझ्या या मोहोळ मतदारसंघातल्या ग्रामीण रस्त्यासाठी आपण निधी द्यावा असे हात जोडून आपल्याला कळकळीची विनंती करतो. जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य चंद्रदीप नरके. अध्यक्ष महोदय, मी महसूल, वन विभाग, कृषी संवर्धन, दुग्धविकास विकास, मत्स्य व्यवसाय आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुरवणी मागण्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी काही मोजक्या गोष्टी मी आपल्याला या पुरवणी मागण्यामध्ये मांडतोय. महसूल आणि वन विभागाच्या बाब क्रमांक 48, 49 या दोन्ही विषयामध्ये आपण जर बघितलं तर मला वाटते मदत पुनर्वसनचं कामकाज तुमच्याकडे आता महसूल कृषी मंत्र्यांचं खातं असलं जरी असलं तरी महसूल विभागाच्या मार्फत या सगळ्या अतिवृष्टीमधले जे काही निकष लागले होते आणि त्याच्या अनुदान जे दिलं ते आपल्या खात्यामार्फत दिलं गेलं होतं. मला वाटतं की यावर्षी पावसाचं प्रमाण अत्यंत जास्त होतं. मे महिन्यापासून, मे 15पासून पाऊस झाला आमच्या विभागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, सगळीकडेच देशामध्ये, राज्यामध्ये सगळीकडेच पाऊस झाला. आणि मला वाटते नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यापर्यंत पाऊस होता. आता आपण जी मदतीची घोषणा केली ती 27 मार्च 2023च्या प्रचलित पद्धतीप्रमाणे केलेली आहे. आणि NDRFचे निर्माण आपण 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि 2 हेक्टरच्या आसपासच कोरडवाहू पिकातल्या लोकांना या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. बागायत, ऊस, भाजीपाला, फुलपिके असतील तर रुपये 17,000 प्रति हेक्टर आणि 2 हेक्टर मर्यादेपर्यंतच मदत या ठिकाणी केलेली. आणि मला वाटते बहुवार्षिक फळपिके असतील तर त्याला 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टर मर्यादित केलेले आहे. 3 हेक्टरपर्यंत केले असेल. मला वाटतं ही मर्यादा घालणं, हे सगळेच शेतकरी मोठे कमी जादा असतील, सगळ्यांचंच नुकसान झालं आहे. परंतु मला सांगायला या ठिकाणी दुर्दैवानं वाटतंय की यंदाचा पाऊस झाला त्या ठिकाणी पिकं पाण्याखाली गेली. जिथं पूर आला नाही तिथं 6-6 महिन्यामुळं ऊसासारखी पिकं 50%च्या वर नुकसान भरपाईला आली. आपण जर हा निकष 2019 प्रमाणे वापरला असता, ज्यावेळी 19ला महापूर आला ते आपण NDRFच्या तिप्पट दरानं आपण नुकसान भरपाई दिली होती. तो निकष जर वापरला असता तर किमान शेतकऱ्याला या ठिकाणी नुकसान भरपाई एवढी रक्कम थोडीफार प्रमाणामध्ये त्याला जादा गेली असती. आज आपण ऊस हे नगदी पीक आहे. आपण जर बघितलं असेल
तर किमान 50%, आता ॲव्हरेज राज्याचं आपण जर बघितलं असेल तर 40 टनाच्या वर एकरी नाही आहे, 30 ते 40 टनाच्या वर. आणि आपण हेक्टरी मदत जी देत आहे प्रति 2 हेक्टर 17,000, म्हणजे ती मदत एकरी किती जाती बघून घ्या. शेतकऱ्याला 5 ते 6,000 रुपये एकरी सुद्धा पैसे शेतकऱ्याला तुम्ही देत नाही. म्हणजे तुम्हाला एखाद्या शेतकऱ्याला एकरी 30 टन 35 टन ऊस होत असेल आणि 50% जर ऊस त्याचा कमी झाला असेल तर त्याचं नुकसान आज 35 रुपये दर धरला तर 1,40,000 रुपये मिळणार होते, त्या ठिकाणी आज त्याला 60,000 रुपये सुद्धा मिळणार नाहीत. आणि त्याचं पीक कर्ज जे आहे ते बँकाने त्याला पीक कर्ज जे दिले ते एकरी 60,000 रुपये पीक कर्ज दिले. आज ते बँकाचं कर्ज सुद्धा भागत नाही. आज आपण त्याला 6,000 रुपये या ठिकाणी द्यायला लागला आहे. ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची चेष्टा आहे. आणि मला वाटतंय त्याच्या मागत ही मदत देताना आणि अनेक गोष्ट तुम्ही केली की या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जाचं पुनर्गठन करण्यासाठी तुम्ही काही गोष्टी घेतल्या आणि त्याच्यामध्ये मला वाटतंय की तुम्ही एक निर्णय घेतला की राज्यातील शेतकऱ्यांचं पिकाचं पुनर्गठन करायचं. आणि त्याच्यामध्ये काय केलं तुम्ही तर 3 लाखापर्यंतचं कर्ज आपण पीक कर्जाला व्याज देत नव्हतो. पंजाबराव कृषी विद्यापीठ आणि सरकारच्या माध्यमातून आपल्याला 2% जायचं, सोसायटीला 2% परतावा मिळायचा, शेतकऱ्याला मात्र 0% व्याजानं ते पैसे मिळायचे. आज आपण काय निर्णय घेतला तर अतिवृष्टीमुळे पडलेल्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय, अशा वेळी त्याचं पीक कर्जाचं पुनर्गठन केलं आणि त्याला 5 वर्ष मुदतीनं हप्ते ठेवले आणि एक मात्र केलं की त्या 5 वर्ष त्याला 12% व्याजदर लावलाय. म्हणजे आता त्याला जर पैसे फिटले असते तर त्याला 0% व्याज दराने मिळणार होतं. पुनर्गठन केलं आणि त्याला 12% व्याज लावलं. मला आपणाला विनंती करायची आहे की त्याचं पुनर्गठन केल्यानंतर त्याला 0% व्याज लागणार होतं तर तुम्ही 12% का घ्यायला लागलाय. ते 12%ची तरतूद तुम्ही करू नका, बँकांशी तुम्ही चर्चा करा, परंतु सरकारनं या ठिकाणी जसं 0% व्याजानं ते पैसे परत घेताय तुम्ही पीक कर्जाचे. पीक कर्ज माफ अजून केलेलं नाही, कर्जमाफी आपण देणार होतो त्याचा निर्णय घ्यायचा राहिला, परंतु पीक कर्ज जर 0% व्याजानं मिळत असेल तर त्याला तुम्ही 12% व्याज दर आता ठिकाणी लावा लागलाय. माझं आपल्याला म्हणणं होतं की या तरतुदीमध्ये व्याजाची तरतूद तुम्ही करायला पाहिजे होती. त्याचं पिकाचं पुनर्गठन करताय 5 टप्प्यामध्ये 5 वर्षामध्ये, त्याला व्याज लावू नका, ही आपण या ठिकाणी निश्चितपणे जाहीर करा. आणि कृषी मंत्री असेल, महसूल मंत्री असेल, तुम्ही हा या ठिकाणी निर्णय घ्या आणि पीक पुनर्गठन ज्याचं केलंय त्याचा व्याज घेणार नाही अशा पद्धतीचा निर्णय घ्या. मला दुसरी एक गोष्ट सांगायची आहे की आपण एकच मुद्दा झालाय महत्वाची, राज्याचा निकष एकच मिनिट झाला. दुसरा विषय असा आहे की या ठिकाणी आपण जर मदतीचं बघितलं तर मी आपल्याला कल्पना दिली NDRFच्या निर्णयानुसार आपण तिप्पट घेतलं असतं तर ती मुदत त्याला आपल्याला शेतकऱ्याला मदत करता आली असती. या सलग 6 महिन्याच्या नंतर पावसानंतर मला सार्वजनिक बांधकाम विभागाकडे राजी आपल्याशी बोलायचं आहे की आपल्याला कल्पना आहे की जवळजवळ राज्यामधले सगळेच रस्ते, मग प्रमुख जिल्हा मार्ग असतील, राज्यमार्ग असतील, आपल्या हातामध्ये असतील, मुख्य इजिमा असतील आणि ग्राम असतील ते ग्रामीण विकास मंत्र्याकडे जातील. सगळ्यांची दुर्दशा अक्षरशः झाली आहे. आता आम्ही तर नवीन आमदार म्हणून निवडून आले, म्हणजे आम्ही गेल्या वर्षी नव्हतो म्हणून यावेळी नवीन आमदार म्हणून झालो. 5 वर्षामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये काहीच झालं नाही. माझ्या मतदारसंघामध्ये राज्यमार्गाची लांबी आहे 100 किलोमीटर आणि जवळजवळ प्रमुख जिल्हा मार्गाची लांबी आहे ती 224 किलोमीटर आहे. अक्षरशः वाईट परिस्थिती आहे. गेल्या 5 वर्षामध्ये कधी कधी आम्हाला असं वाटतंय सुधीर भाऊ, गेल्या 5 वर्षामध्ये आमदार असतो बरं झालं असतं, यंदा नसतो बरं झालं असतं. गेल्या 5 वर्ष अनेक लोकांना अनेक ठिकाणी पैसे ग्रामविकास खात्यामधनं सुद्धा, सार्वजनिक बांधकामामधून सुद्धा ग्रामइजिमा मिळाले. पण तुम्हाला आपल्याला निश्चित सांगायचं आहे की रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाली. रस्त्यावरती खड्डे पडलेत, लोक रस्त्यावरती त्या खड्ड्यात झोपतात आणि फोटो काढतात आणि पहिली शिवी कोणाला येत असेल तर ती लोकप्रतिनिधीला येते, सरकारी अधिकाऱ्यांना येत नाही. त्यामुळे काही मार्ग काढा, हॅममध्ये असतील किंवा हे रस्ते असतील हे दुरुस्ती करायला पाहिजेत. त्याचबरोबर आज आपण दुरुस्तीसाठी जे पैसे देत आहे ते मला वाटते 3 लाख रुपये किलोमीटरला दुरुस्तीसाठी येते. 3 लाख रुपयेमध्ये काहीच दुरुस्ती बसत नाही आणि मुळात कॉन्ट्रॅक्टर कोण तयार करायला येत नाहीत. त्यामुळं या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर शेतकऱ्यांनाच वापरणारे येणारे रस्ते अत्यंत खराब झालेत. शेती दुरुस्ती करणं आवश्यक आहे. मी आपल्याकडे पत्रही दिलेलं आहे की या आमच्या मतदारसंघामध्ये
कुठल्या कुठल्या लांबीचा रस्ता खराब झाल्याने मी 3 टप्प्यात दिला आहे. 25, 26, 27, 27, 27, 28मध्ये 3 वर्षामध्ये पैसे द्या. आम्ही एकदम मागितलेले नाहीत. 1च मिनिटामध्ये संपवतो. प्रोजेक्ट रिपोर्ट करून आम्ही दिला आहे. इव्हन आम्ही माझ्या मतदारसंघातले ग्रामीण भागातले ग्रामा इजिमा रस्ता सुद्धा दिलेत. अजून सुद्धा मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये किती लांबी द्यायची तीही आलेली नाही. आमच्या मतदारसंघामधील मी प्रत्येक व्हिडिओकडनं माहिती काढली आणि प्रत्येक गावामधील रस्त्याची लांबी मतदारसंघामध्ये किती आहे गावठाण अंतर्गत तीही काढली. आज शहरामध्ये रस्ते खराब झाले तर नगरोत्थानमधून 200 कोटी द्या, 500 कोटी द्या. आम्ही काय गावाकडे जन्माला आलो म्हणून जनावर आहे का? आम्ही गावाकडे जात असताना गुडघाभर चिखलातनं आमच्या गावातली मंडळी वाट काढतात. शेतकऱ्यांना गावाकडे राहिलं म्हणजे काही नुकसान झालं का? म्हणजे एका बाजूला शहरामध्ये जरूर बघा, पण शहरामध्ये बघत असताना ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याकडं सुद्धा बघितलं पाहिजे. त्याचे पानंदीचे रस्ते, त्याच्या गावठांमधले रस्ते यासाठी निधी द्यायला पाहिजे. शहरी भागामध्ये एखादा खड्डा लागला तर तुम्हाला चालवत नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये चिखलाच्या गुडघाभर रस्त्यातनं आमची वाटचाल करताना आम्हाला दुर्दैवी ते सहन करावं लागते. सन्माननीय सदस्य राहुल एकच पाटील. मिनिटामध्ये मॅडम, एकच मिनिट अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे मागणी आहे. आपण दिलेले जे प्रस्ताव आहे ते या ठिकाणी काळजीपूर्वक बघून या ठिकाणी निधी देण्याचं काम करावं आणि कृषी मंत्र्यांनी आजच जाहीर करावं. जे कर्जाचं पुनर्गठन केलंय त्याचं व्याज या ठिकाणी घेणार नाही, त्याचं व्याज सरकार भरेल अशा पद्धतीची घोषणा आपल्या उत्तरामध्ये द्यावी अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य सुनील राऊत. सन्माननीय सदस्य बाबाजी काळे. माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यासंदर्भात बोलण्यास संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देतो. या ठिकाणी बाब क्रमांक 26, बाब क्रमांक 41, पान क्रमांक 30, बाब नंबर 47 या माध्यमातून महसूल विभागावर बोलत असताना महसूल विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे शेती रस्त्यांच्या संदर्भात या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आहेत. त्या संबंधित पानंद रस्ते योजनेच्या माध्यमातून लवकरच सर्वेक्षण होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ताबे मिळावेत आणि त्यासाठी लागणारा निधी त्या ठिकाणी लवकरात लवकर मातोश्री पानंद रस्ते योजनेच्या माध्यमातून मिळावा. गौण खनिजच्या निधीच्या माध्यमातून अनेक कामं त्या ठिकाणी होऊ शकतात, परंतु गौण खनिज खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मिळत असतो आणि खेड तालुक्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये महसूल विभागाच्या माध्यमातून गौण खनिजचा निधी मिळून त्यामधून रस्ते असतील, शाळा असतील, अंगणवाड्या असतील, आरोग्य विभागाची कामं असतील आणि इतरही कामं त्यामधून व्हावीत त्यासाठीचा हक्काचा निधी खेड तालुक्याला मिळावा. प्रत्येक महसुली गावाला या ठिकाणी तलाठी कार्यालयासाठी निधी मिळावा आणि त्या माध्यमातून काम होत असताना वन विभागाच्या माध्यमातून सुद्धा सध्या बिबट्याचा वावर या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कालच बिबट्याच्या लक्षवेधीवर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चर्चा झाली. संबंधित मंत्री महोदयांनी विभागवाईज मीटिंग घेतो असं सांगितलेलं आहे. तशा पद्धतीनं मीटिंग घेतीलच, परंतु बिबट्या संदर्भात अनेक मंत्री महोदयांकडे असेल, जिल्हा स्तरावर असेल, अनेक बैठका झाल्या. त्यामध्ये आंदोलनामध्ये अनेकावर गुन्हे दाखल झाले. ते गुन्हे पाठीमागे घेतो असं म्हणून सांगितले, परंतु अद्यापर्यंत ते गुन्हे मागे घेतलेले नाही आहेत. ते गुन्हे शासनानं लवकर मागे घेण्यासाठी विनंती आहे. त्याचबरोबर बिबट्यांचा जर बंदोबस्त करायचा असेल तर वन विभागामध्ये कर्मचाऱ्यांची जास्तीची भरती होणं गरजेचं आहे. त्यांना लागणारी सर्व शस्त्र, त्याचबरोबर उपाययोजना, भौतिक सुविधा मिळण्यासाठी लागणारा निधी त्या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे. पिंजरे मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध केलेत असं सांगितलं जातं, परंतु तालुका स्तरावर आणि DCF अधिकाऱ्यांपर्यंत कोणतेही अधिकार त्या ठिकाणी ठेवलेले नाही आहेत. त्यांचे अधिकार देऊन तालुका स्तरावर या खरेद्या जर झाल्या तर लवकरात लवकर त्या ठिकाणी DFO, RFO असतील आणि इतर अधिकाऱ्यांना निर्णय घेणं सोपं जाईल. बिबट्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अनेकांवर हल्ले झाले. आजच आमच्या तालुक्यातून 2-3 ठिकाणी जनावरांवर हल्ला केल्याचं समजतंय आणि अशा परिस्थितीमध्ये एकदम सर्रास बिबट्यांचा वावर झालेला आहे. शासनानं त्याच्यावर ठोस उपाययोजना करावी आणि फक्त त्या ठिकाणी जीव जनावरांचा असेल किंवा
मानवाचा असेल, ही गोष्ट सहन होण्यासारखी नाही आहे. परंतु तरीसुद्धा काहींची जनावरं गेली, शेळ्या गेल्या, तर तात्काळ त्या ठिकाणी त्यांना भरपाई या ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून मिळावी. इको टुरिझमच्या माध्यमातून खेड तालुक्यामध्ये DPDCच्या माध्यमातून अनेक देवस्थानं त्या ठिकाणी घेतली गेली. परंतु शासनाच्या माध्यमातून खेड तालुक्यामध्ये या शंभू डोंगर असेल, सौरंग्या डोंगर असेल, सिंगेश्वर डोंगर असेल, कुंडेश्वर डोंगर असेल, गडदूदेवी आनंदी देवी असेल, भामचंद्र डोंगर असेल, चक्रेश्वर, भामेश्वर, त्याचबरोबर कानिपनाथ मंदिर परिसर असेल, काळूजचा संगमेश्वर असेल, अशा अनेक ठिकाणी इको टुरिझमच्या माध्यमातून शासनाचा निधी मिळावा. या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना कर्जमाफी होणं गरजेचं आहे. मार्चपर्यंत ही कर्जमाफी जर झाली तर शेतकरी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्याला आधार मिळेल. कांद्याच्या बाबतीत अतिवृष्टीमुळं फार मोठा अन्याय झालेला आहे आणि नैसर्गिक आपत्ती येऊन शेतकऱ्याला 25 रुपये त्या ठिकाणी किलो मागं उत्पादन खर्च आहे. एक्सपोर्ट चालू ठेवणं गरजेचं आहे आणि कांद्याला हमी भावासाठी 35 रुपये तरी भाव मिळावा. कृषी विभागाच्या माध्यमातून खेड तालुक्यामध्ये इमारत प्रशासकीय मान्यता मंजूर झालेली आहे. त्याला 15 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद होणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ होण्यासाठी अधिकची तरतूद करावी. शेतकऱ्यांना दूध व्यवसायासाठी, जनावरं खरेदीसाठी 0% व्याजदरानं अधिकचं कर्ज मिळावं, हिरड्याला हमीभाव मिळावा आणि त्याच माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या काही मागण्या आहेत. त्यामध्ये आमच्या तालुक्यामध्ये काही महत्त्वाची, फक्त एकच मिनटं सार्वजनिक मॅडम, एकच मिनटं. काळूस गावातील काळूस भीमा नदीवरचा पूल, पांगरी गोलापूर भीमा नदीवरचा पूल, काळूस माळवाडी दावडी रस्त्यावरील पूल, कोरेगाव खुर्द बुद्रुक या 2 गावांमधील भामा नदीवरील पूल, हुतात्मा स्मारकाचे आराखड्यातील उर्वरित PWDचा जो हिस्सा आहे 150 कोटी रुपयाचा, तो त्या ठिकाणी सदरील कामे मंजूर होण्यासाठी निधी मिळावा. पुरातत्व विभागाची कामं सुरू आहेत, परंतु PWDची कामं निधी अभावी अद्यापपर्यंत बंद आहेत. खेड तालुक्यामध्ये प्रशासकीय इमारतीला 23 कोटी रुपये मंजूर आहे, परंतु सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये 30 कोटीची अधिकची गरज आहे. पंचायत समितीच्या इमारतीसाठी अधिकची 10 कोटीची गरज आहे आणि रस्ते कनेरसर ते पाबळ रस्ता, पाईट ते आडगाव फाटा रस्ता, चास कडूस रस्ता, चास मिरजेवाडी रस्ता, करंजविरे ते वांद्रे रस्ता, विराम ते वांद्रा, होलेवाडी ते निमगाव, काळूस माळवाडी दावडी, कुरकुंडी कोरेगाव चांदूर रस्ता आणि शिरगाव ते तळेघर रस्ता, यासाठी जवळजवळ 300 कोटी रुपये रस्त्यांच्या कामाला गरज आहे. या सर्व बाबी आपल्या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून शासनाला तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आदेश द्यावेत. धन्यवाद. एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे महत्वाचा. अमोल खताळजी बोला. अध्यक्ष महोदय, माझा संगमनेर मतदारसंघ येथे सुकेवाडी या ठिकाणी आज एक मोठा छापा पडला आहे. 300 किलोहून अधिक मोठ्या प्रमाणात गांजा पकडला गेला आहे. तुषार उत्तम पडवळ याच्या घरावर नाशिक विभागाच्या अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स आणि शहर पोलीस विभागाने हा छापा टाकला आहे. सकाळपासून टास्क फोर्स आणि संगमनेर पोलीस उपविभागाचे अधिकारी तसेच नाशिकचे अधिकारी या ठिकाणी कारवाई करत आहे. बंद घरात अंमली पदार्थ आल्यापासून छापा पडताच आरोपी तुषार पडवळ घटनास्थळावरून पसार झाला आहे. घरापासून जवळच एका ऑटो रिक्षामध्ये सुद्धा गांजा सापडला आहे. संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणावर गांजा पकडला गेला आहे. हा गांजा कुठून आला, याची विक्री कुठे होणार होती, याचा तपास पोलीस करत आहे. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक व त्यांची टीम असेल, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स अधिकारी कर्मचारी सुद्धा त्या ठिकाणी गावात आलेत. या ठिकाणी चौकशी सुरू असून सुद्धा अजून गांजाचा आकडा अधिकृत येणं बाकी, परंतु 300 किलोपेक्षा जास्त मोठी संख्या इथं आली. अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे, संगमनेर शहर व ग्रामीण भागात अंमली पदार्थाची तस्करी करणारे, सप्लायर, विक्री करणारे यांचा तपास लावण्यासाठी विशेष पोलीस टीम नेमण्यात यावी. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर विद्यमान कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी. तसेच अध्यक्ष महोदय, मागील आठवड्यामध्ये तिथं ड्रग्सची सुद्धा कारवाई करण्यात आली होती. आशिष मेहर नावाचा जो ड्रग्ज माफिया होता, तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काही पोलीस कर्मचारी आहेत, चौधरी, घोडके, हे पोलीस कर्मचारी गुटख्या धंद्यांना सुद्धा पाठबळ देत आहे. आज मला शंका आहे का अहिल्यानगर जिल्ह्यात हिरा
डायरेक्ट गोवा गुटखा पिकअप कर्नाटक व इतर राज्यातून येत आहे. आज संगमनेरमध्ये वेळोवेळी अशा प्रकारे अवैध ड्रग्ज असेल, गुटखा सरकारने असेल, या गंभीर घटनेची दखल घ्यावी. सन्माननीय सदस्य किरण लहामटे. अध्यक्ष महोदया, सन 2000 सदस्य अमोलजी यांनी जी माहिती सभागृहात आता इथे उपस्थित केलेली आहे, संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित दोषींवरती योग्य ती कारवाई केली जाईल. बोला लामटे साहेब. सन्माननीय अध्यक्ष महोदया, सन 2025-26च्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. बाब क्रमांक 41 पृष्ठ क्रमांक 26 महसूल विभागामार्फत बरेच चांगले निर्णय घेण्यात आलेत. ई उतारा असेल किंवा तुकडाबंदी कायदा उठवण्यात आली आहे, पण गरिबांच्या दृष्टीनं, सर्वसामान्यांच्या दृष्टीनं वन विभागाकडनं जी काही वनपट्टे दिले गेलेत, तर त्यावरती हा वनपट्टाधारक हा भोगवटादार 2 आहे. तो भोगवटादार 1 झाला पाहिजे, म्हणजे तो मूळ मालक झाला पाहिजे. त्याचबरोबर हे जे काही वनपट्टे दिले गेलेत, तर याच्यावरती पोट खराबा लागलाय. त्या काळात ते पिकायोग्य नव्हते, पण आता पिकायोग्य झाले तर ते पीक योग्य दाखवले गेले पाहिजे. तो पोट खराबा बाजूला केला पाहिजे, जेणेकरून सरकारचे जे काही लाभ आहेत, आज हे जे वनपट्टे कसताय ह्या शेतकऱ्यांना तिथला जो काही बाकीच्यांना कर्जमाफी झाली, बाकीच्या योजना यायला लागल्या, तर त्या कुठल्याच योजना, विहिरीपासून तर कुठल्याच योजना त्या वनपट्ट्यावर घेता येत नाही. तर मला वाटतंय तसं जर भोगवटादार सदरी 1 झाले, मूळ मालक झाले ते, आणि पोट खराबा काढून पिकायोग्य जमीन लागली, तर त्या शेतकऱ्यांना खूप सारी मदत होऊ शकेल. त्याचबरोबर महसूल विभागाकडनं जे काही वाळूचं धोरण स्वीकारलं गेलं आहे, तर मला वाटतं ते धोरण राबवत असताना वाळू तस्करांना त्याचा फायदा नाही झाला पाहिजे. त्या घरकुलांवाल्यांपर्यंत ती वाळू सुरक्षित पोचवली गेली पाहिजे. जी काही घरकुलांसाठी जी वाळू दिली जाते, तर ती सुरक्षितपणानं पोचवली गेली पाहिजे. त्याचबरोबर जे खानपट्टे आहेत, तर त्या खानपट्ट्यामधून जी काय आपण क्रश सँड दिली जाते आहे, तर त्याच्यावरती कुणाचं नियंत्रण नाही आहे. त्याच्या धोरणावरती किंवा त्याच्या खडी जी दिली जाते आहे, ग्रीड दिली जाते, तर याच्यावरती मनमानी बाजार घेतला जातो. तर मला वाटतं तो पण नियंत्रणाखाली महसूल विभागाच्या मार्फत आला पाहिजे. वन विभागाच्या मार्फत जे काही वनक्षेत्रामध्ये जे आदिवासी बांधव राहतात, बिगर आदिवासी बांधव राहत आहेत, तर त्या 3-2च्या ज्या अटी केल्या गेल्या, तर त्या अटी ज्या जाचक आहेत, तर त्या ज्या अटी आहेत त्या शिथिल केल्या पाहिजे. आणि आदिवासी बांधवांचे जे रस्ते आहेत किंवा त्या क्षेत्रात राहणारे रस्ते आहेत, तर ते रस्ते करण्यासाठी मदत झाली पाहिजे. त्याचबरोबर बिबट्यांचा जो प्रश्न आहे पूर्ण महाराष्ट्रात, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, जुन्नर तालुका पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. तर हे बिबटे तुम्ही जेव्हा हे करणार, त्याची नसबंदी करणार काय, अजून कुठं उचलणार काय, मला वाटतं काय बोकडे सोडणार, तर हे करण्यापेक्षा ते बिबटे उचला आणि कुठं नेऊन ठेवायचे तिथं ठेवा, परंतु हे तातडीनं त्याच्यावरती त्याचं रेस्क्यू सेंटर तुम्ही काढा किंवा तिथं नेऊन कोणाच्या घरी ठेवायचं, तर आमचं काय म्हणणं नाही त्याच्यावर. पण लवकर ते बिबटे तिथून उचलले गेले पाहिजे, कारण ती गरिबाची लेकरं, त्यांना चावा घेऊन मोठे अपघात आतापर्यंत जे काही झालेत, आणि त्याच्यामध्ये गरिबांना सफर व्हावं लागतंय. सगळं जंगलामध्ये राहणाऱ्या लोकांनाच सफर व्हावं लागते. तर मला वाटतं वन विभागाकडनं तसं पण केलं गेलं पाहिजे. बाकी कृषीच्या संदर्भामध्ये सरकारनं जे काही कर्जमाफीचं धोरण निवडणुकांच्या वेळेला जाहीर केलं होतं, तर मला वाटतं
ते कर्जमाफीचं धोरण लवकरात लवकर राबवलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर दुधा व्यवसायामध्ये दुधाला जे काही दर आहेत तर ते कायमस्वरूपी आणि अनुदान योग्य दिलं गेलं पाहिजे. त्याचे दर ढासळले नाही पाहिजे. आता हिवाळ्यामध्ये दुधाचे दर ढासळताना दिसत आहे. बाकी कृषी विभागाकडनं शेतकऱ्यांना भरीव मदत होती आहे, परंतु अतिवृष्टी किंवा त्या संदर्भात जर बोलायचं झालं तर पर्जन्यमापक यंत्र हे कुठं वेगळ्याच ठिकाणी लागलेत आणि अतिवृष्टी मात्र वेगळ्या ठिकाणी होती. त्यामुळं तिथं पाण्याचा जे काही पर्जन्यमापक यंत्र ही गावागावात बसवली गेली पाहिजे. कमीत कमी 50-100 हेक्टरच्या परिसरामध्ये बसवली गेली पाहिजे की जेणेकरून तिथलं अचूक पर्जन्यमापन होईल आणि शेतकऱ्यांना मदत होण्यासाठी चांगली सरकारकडनं मदत होऊ शकेल. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्या वेळेला 6 महिने पावसाळा होता आणि 6 महिने पावसाळा असल्यामुळं सर्वत्रच रस्ते खराब झालेले आहेत, खड्डे पडलेले आहेत. जे काही खड्डे दुरुस्तीसाठी रस्त्यांसाठी निधी आला परंतु त्याचा अजूनही वापर झालेला नाही. तर मला वाटतं की त्याचं बांधकाम विभागानं त्याची नोंद घेतली पाहिजे, मंत्र्यांनी नोंद घेतली पाहिजे का खड्डेमुक्त महाराष्ट्र केला पाहिजे लवकर. आणि दुसरीकडं रस्ते नवीन घेताना जिथं अतिवृष्टीचा प्रदेश आहे तिथं कॉन्क्रीटचेच रस्ते घेतले पाहिजे. जर तुम्ही कॉन्क्रीटचे रस्ते घेणार नाही तर दरवर्षाला रस्ते करावे लागणार, शासनाच्याही पैशाचा अपव्यय होणार आणि ठेकेदारांना सरकारकडनं पैसे भेटत नाही ह्या नावाखाली कामे करायला तयार नाही. 3-3, 4-4 वर्षे झालेत, कामं मंजूर आहेत पण ठेकेदार कामं करत नाही. आणि आजची परिस्थिती अशी आहे का जी काही कामं झाले ती वर्षभरामध्ये त्याला खड्डे पडले, पावसाच्या नावाखाली ठेकेदार लपताय, अधिकारी त्यांच्यावरती कारवाई करत नाही, बिलाच्या सबबी सांगितल्या जात आहे. तर याच्या मागं पण सरकारने याच्यावरती लक्ष द्यावं आणि त्या ठेकेदारांची बिलं तर द्या पण त्यांची गुणवत्ता पण तपासा. आणि जे खरं तर सरकारची बदनामी ठेकेदार करताय तर त्यांच्यावरती मला वाटतं कारवाई केली पाहिजे. जर कामामध्ये हलगर्जीपणा करताय, दिरंगाई करताय, कामं पूर्ण करत नाही, साईड पट्ट्या भरत नाही तर अशा ठेकेदारांवरती कारवाया केल्या गेल्या पाहिजे. आणि बाकी सरकारकडनं जसं शहरासाठी काँक्रीटचे रस्ते होत आहे तसं ग्रामीण भागाकडे विशेष लक्ष असलं पाहिजे. कारण ग्रामीण भागाच्या मध्ये आणि शहरामध्ये बाबासाहेब दरी पडली नाही पाहिजे. धन्यवाद. वरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो. पृष्ठ क्रमांक 26 बाब क्रमांक 41 डिजिटल भूमी अभिलेख आधुनिकीकरण होतंय आणि आज प्रत्येक तालुक्यात भूकर मापक यांची संख्या तुटपुंजी असल्या कारणाने अनेक ठिकाणी असंख्य जमीन मोजणीची प्रकरणे प्रलंबित आहेत. तरी राज्य सरकारने सांगोला मतदारसंघासह राज्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापकांची रिक्त पदे तात्काळ भरण्याची कारवाई करावी. पृष्ठ क्रमांक 26 बाब क्रमांक 42 सांगोला तालुक्यातील जवळपास 33 गावामध्ये तलाठी कार्यालय व मंडल अधिकारी कार्यालयाची इमारत बांधकाम करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी शासनाने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा. पृष्ठ क्रमांक 83 बाब क्रमांक 130 सांगोला तालुक्यातील घेरडी ते नराळा जिल्हा मार्ग 198, मठ वस्ती ते एकतपूर जिल्हा मार्ग 182, मांजरी ते देवकतेवाडी, धायटी हलदैवडी ते राज्य मार्ग 143ला जोडणारा जिल्हा मार्ग आहे. त्याचबरोबर सांगोला ते आलेगाव रस्ता याचा जिल्हा मार्ग क्रमांक 209, बलवडी, चोपडी, बनगरवाडी, सोमेवाडी, इराचेवाडी, कोळे, कोंबडवाडी ते किडबिसरीचा रस्ता, शिरबावी, मेटकरवाडी, मेथवडे, देवळे, सावे, वाडेगाव, मेडसिंगी, आलेगाव, वाकीगेरडी, हंगिरगे जिल्हा क्रमांक 162. त्याचबरोबर पळशी फाटा ते पळशी हा रस्ता, ढोणमळ्यातला रस्ता, केसकरवाडी, सातपुतेवाडी इथल्या रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. मागच्या अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा मांडला होता. पंढरपूर ते सातारा रस्त्यावरती उपरी गाव आहे, त्या ठिकाणी एक ब्रिज आहे, तो काही वर्षापासून प्रलंबित आहे. याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि ते प्रलंबित काम तात्काळ करून देण्यात यावं ही मागणी करतो. त्याचबरोबर सांगोला ते महूद हा रस्ता करण्यात येतोय, त्या ठिकाणी वाकी शिवणे आणि शिवणे गावातील ब्रिजचं काम प्रलंबित आहे, ते लवकरात लवकर करून देण्यात यावं. पृष्ठ क्रमांक 88 बाब क्रमांक 139
सांगोला तालुका आणि पंढरपूर तालुका या तालुक्यासाठी बरेचसे शेतकरी तालुक्याच्या ठिकाणी येतात. त्यांची मागणी आहे की कृषी भवन मंजूर करावं आणि त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर पृष्ठ क्रमांक 39 बाब क्रमांक 63 पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये शेळी मेंढी महामंडळ आहे. त्यातली अनेक पदं रिक्त आहेत आणि वर्षानुवर्ष ती रिक्त पदे तशीच रिक्त आहेत. तरी त्या पदांची भरती लवकरात लवकर करावी आणि मंडळाचे भाग भांडवल वाढवून 1000 कोटीपर्यंत करण्यात यावे. त्याचबरोबर या राज्यामध्ये काही वर्षापासून दूध उत्पादक शेतकरी वाढलाय. त्याच पद्धतीने माझ्या तालुक्यात सुद्धा दूध उत्पादक शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि राज्यामध्ये सर्वात जास्त दूध उत्पादन करणारा तालुका म्हणून सांगोला तालुक्याकडे पाहिलं जातं. 1 ऑक्टोबर 2024 ते 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत 2 महिन्याचं प्रति लिटर 7 रुपयाचं अनुदान शासनाने अजून दिलं नाही. सोलापूर जिल्ह्यातलं 9000 शेतकऱ्यांचं 13 कोटीचं ते अनुदान त्वरित अदा करण्यात यावं. त्याचबरोबर महसूल विभागाकडून सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे की इथून पुढे फक्त 5 मिनिट मिळणार आहेत, कारण 5 वाजता सन्मान्य अजितदादांचं उत्तर सुरू होणार आहे. 5:30ला गिलोटीन आहे. त्याच्यामुळे फक्त 5 मिनिटात आपलं जे काही निवेदन असेल ते सभागृहात मांडा. फक्त 5 मिनिट. धन्यवाद अध्यक्ष महोदया. महसूल विभागातील घरकुल बांधण्यासाठी प्रति घरकुल 5 ब्रास वाळू मोफत देण्याचं शासनाने मंजूर केलंय. पण माझ्या मतदारसंघातील जवळपास 8000 घरकुलं मंजूर आहेत. पण वाळू उपलब्ध नसल्या कारणाने या घरकुलांची कामं चालू झालेली नाहीत. त्याचबरोबर भूमिहीन कष्टकरी नागरिकांना घरकुलं मंजूर आहेत, पण गावातील गायरान जमिनीचं वाटप शासनाने करून त्या घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर महसूल मंत्री कालपासून खूप चांगले निर्णय घेत आहेत, परंतु ग्रामीण भागात विशेष करून खेडेगावामधील सर्वे नंबर जे रस्ते मंजूर आहेत, रस्ते मंजूर असताना सुद्धा काही नागरिक त्या रस्त्यांवरती अतिक्रमण करतायत आणि त्या अतिक्रमणामुळे असंख्य गोरगरीब जनतेला त्रास होतोय. तर आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय की जे अतिक्रमणात रस्ते जे अडवणूक झालेले रस्त्यांची त्या रस्ते त्वरित मोकळे करून देऊन त्या गोरगरीब जनतेला सहकार्य करावं. मला पुरवणी मागण्यावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अंतःकरणपूर्वक आभार. सन्माननीय सदस्य अमित जनकजी, श्री संजय मेश्राम. पुरवणी मागण्याच्या या चर्चेमध्ये बोलण्याची संधी दिली याकरता आभारी आहे. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, मत्स्य व्यवसाय विभाग, महसूल, वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या पुरवणी मागण्यामध्ये मी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठं उत्खनन होत असतं आणि दादाचं लक्ष मी वेधतो इकडे की दादा आमच्या WCLच्या माइन्स आणि गिट्टीच्या खदानीच्या माध्यमातून दरवर्षी 600 कोटीचा निधी तुमच्या राजस्व प्राप्त होत असतं रॉयल्टी म्हणून, आणि त्याचा एक फंड जो आहे DMF तो 30% आमच्या जिल्ह्याला येत असतं. मी सगळ्यात आधी सार्वजनिक विभागावर बोलणार आहे. पृष्ठ क्रमांक 79 बाब क्रमांक 121. या वाहतुकीमुळे आमच्या भागातले रस्ते पूर्णपणे खराब झालेले आहेत आणि मागच्या 1 वर्षामध्ये सार्वजनिक विभागांकडून एकही बजेटमध्ये पैसा सँक्शन झालेला नाही. औचित्याच्या मुद्द्यामध्ये मी हा मांडण्याचा प्रयत्न केला. लॉटरीमध्ये नंबर नाही लागला, ते पत्र मी सार्वजनिक मंत्र्यांकडे पोहोचवलेलं आहे. म्हणजे राजस्व आमच्या विभागातून घ्यायचा आणि आमच्याकडे एकही पैसा न द्यायचा. मग हे जीव घेणे जे खड्डे झालेले आहेत, मागच्या 1 महिन्यापासून 10 लोकांचा मृत्यू माझ्या याच्यामध्ये झालेला आहे. हे याची कृपया नोंद घ्यावी. आणि मग
आज DMFच्या माध्यमातून पुढचं कोणतं आहे? अतिरिक्त निधी आम्हाला प्राप्त करून द्यावा अशी मागणी मी आज या सभागृहामध्ये ठेवतो आहे. अध्यक्ष महोदय, कृषी अंतर्गत तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, अनेक वक्ते बोललेले आहेत. पृष्ठ क्रमांक 30 बाब क्रमांक 47 महसूल विभागाचा आहे आणि खरडून गेलेल्या शेताभागासाठी हेक्टरी 40,000 रुपये व तसेच मनरेगाचे 3 लाख रुपये अशी आर्थिक मदत करण्याची घोषणा सरकारने केली होती. पण अजून 10,000 रुपये इतकीच रक्कम आमच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. 40,000 रुपये प्रति हेक्टरची मदत त्वरित या सगळ्या लोकांना देण्यात यावी आणि 3 लाख रुपयांची आर्थिक मदताचा हा जो ही जी प्रक्रिया आहे त्याला ताबडतोब पुढे नेण्याची विनंती या चर्चेच्या माध्यमातून मी करतो आहे. अध्यक्ष महोदय, एक मोठा प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये आहे. गोसी खुर्द राष्ट्रीय प्रकल्प आहे आणि त्याच्या माध्यमातून माझ्या विधानसभेमधून सगळ्यांच्या जमिनी गेल्या, पण त्यांचा फायदा आम्हाला झाला नाही, कारण तो पाणी भंडारा जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोलीपर्यंत गेलं. आणि मग या सगळ्या शेतकऱ्यांनी दुसरा कोणताच उपाय नाही आहे, रोजी करावी लागते. याबद्दल आधी सुद्धा मी या सभागृहामध्ये निवेदन दिलेलं आहे. पशुधनाच्या माध्यमातून दुग्ध व्यवसायाच्या करता जर यांना सगळ्यांना मदत देण्यात आली तर मला असं वाटतं की काही आपण एक चांगला निर्णय या सगळ्या प्रकल्पग्रस्त लोकांकरता घेऊ शकू असं नमूद करतो. आपण बोलण्याची संधी दिली याकरता आपला आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य जितेश अंतापूरकर. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अनेक विषय आहेत, त्या विषयाच्या अनुषंगानं या ठिकाणी मी आजच्या या पुरवणी मागण्यांवरती बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पीक विमा आहे आणि ही पीक विमाची ही योजना आहे ती आपण कायमस्वरूपी चालू ठेवली, त्याबद्दल मी सरकारचे खरं तर मनापासून या ठिकाणी आभार मानतो. परंतु हा पीक विमा मिळत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना या ठिकाणी अनेक अडचणी या ठिकाणी येतात. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना पीक विमा योजना म्हणून नको तर हमी म्हणून या ठिकाणी पाहिजे. आज शेतकरी पीक विमा घेतो पण नुकसान भरपाई मात्र महिने मिळत नाही. पंचनामे या ठिकाणी खूप उशिरा त्या ठिकाणी होतात आणि ते देखील कमी प्रमाणात होतात. त्यातील फारच कमी दावे मंजूर होतात. यामुळे शेतकरी अत्यंत प्रचंड मनस्तापात आहे, नैराश्यात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना कडक नियंत्रण ठेवावे, मी अशी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मागणी करतो. अध्यक्ष महोदय, यंदा राज्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीन डागी, हलकी, खराब दर्जाची झाली असून ती शासनाने ठरवलेल्या FAQ नियमावलीत पूर्णपणे बसत नाही. परिणामी हमीभाव केंद्र शेतकऱ्यांना माल स्वीकारत नाही. अशा परिस्थितीत शासन शेतकऱ्यांना पर्यायी मार्ग किंवा सवलतीचे मापदंड उपलब्ध करून द्यावे किंवा निदान अतिवृष्टी सोयाबीन खरेदीसाठी FAQ मानांके तात्पुरते सैल करण्यात तत्परता दाखवावी या ठिकाणी मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील बिलोली तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष हा प्रश्न कायमस्वरूपी तसाच शेतकऱ्यांना त्रासदायक ठरणारा आहे. माझ्या मतदारसंघात बाबळी बंधारा आहे, तसेच त्या ठिकाणी पोचमपाडच्या तेलंगणातील धरणामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात दरवर्षी नुकसान होतं. अनेक गावामध्ये त्या ठिकाणी गावामध्ये पाणी तर शिरतं, तसेच अनेक शेतजमिनी ही पाण्याखाली जातात आणि हे नुकसान अतिशय प्रचंड प्रमाणात आहे आणि हे अनेक वर्ष झालं अध्यक्ष महोदय हे नुकसान होत आलेलं आहे. माझी या ठिकाणी विनंती आहे की अशाच प्रकारची परिस्थिती ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होत होती. त्या ठिकाणी तेलंगणामधील जे धरणं होती त्यातील होणाऱ्या बॅकवॉटरच्या पाण्यामुळे त्या ठिकाणी जे नुकसान गडचिरोली जिल्ह्यामध्ये होत होतं
त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी त्या ठिकाणी मावेजा देऊन त्यांना मदत करण्यात आली. माझी त्याच धर्तीवरची ही मागणी आहे. माझ्या बिलोली तालुक्यातील जेवढी केवढी गावं आहेत त्या गावांना देखील आपण तेलंगणा सरकारकडून त्या ठिकाणी कायमस्वरूपी मदत ही माझ्या बिलोली तालुक्यातल्या अनेक गावांना द्यावी, ज्यामुळे बॅकवॉटरमुळे जे नुकसान माझ्या बिलोली तालुक्यातल्या अनेक गावांचं जे दरवर्षी होतं ते नुकसान निदान यावेळेस होणार नाही आणि झाल्याच्या नंतर त्यांना त्या ठिकाणी मदत मिळेल अशी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मागणी करतो. अध्यक्ष महोदय, गंभीर समस्येवर तातडीने लक्ष देण्याची या ठिकाणी गरज आहे. यापूर्वी मंत्री महोदयांना या ठिकाणी निवेदन देखील दिले त्यांच्याबरोबर या ठिकाणी बैठका सुद्धा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. मागे मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली 17/7/2025 रोजी ही बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्यामुळे या बैठकीच्या अनुषंगाने आपण त्यावेळी लवकर निर्णय घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील महसूल विभागावरती बोलत असताना मला या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की माझ्या मतदारसंघातील देगलूर व बिलोली ह्या तालुक्यामध्ये गरजू लाभार्थ्यांना घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळत नाही आणि जे दिवसा रात्री बेरात्री वाळू बुरून तस्कर जे महसूल विभागाने जी महसूल विभाग आहे ज्या तस्करांना त्या ठिकाणी वाट मोकळी करून दिलेली आहे. अवैध वाळू व्यवसाय जोमात त्या ठिकाणी चालू आहे. विशेषतः बिलोली तालुक्यामध्ये SDO आणि तहसीलदार यांच्या संगनमताने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध तस्करी या ठिकाणी चालू आहे. अगदी कालही त्यामुळे कोंडलवाडी येथील वाळूच्या गाडीखाली गंगाधर नागोराव भोसले या 60 वर्षीय वृद्धाला हकनाक जीव गमवावा लागला. मी या अवैध तस्करींचे GPS लोकेशनसह काही फोटो आपल्या माहितीमध्ये देतो. अध्यक्ष महोदय, जे या अवैध धंद्याला गंभीरता देणारे आहे. अध्यक्ष महोदय, अशाच प्रकारच्या आपल्या विभागाच्या कर्मचारी अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे आणि दलालांशी संगनमत केल्यामुळे भोगवतदार वर्ग क्रमांक 2चे वर्ग क्रमांक 1 रूपांतर आणि देगलूर शहरातील 400 एकर जमीन वक्फ बोर्डाच्या नावे कोणतीही विहित कार्यपद्धती न अवलंबता त्यावेळेचे SDO आणि इतर अधिकारी कर्मचारी यांनी संगनमताने केलेले भ्रष्टाचार याआधीही मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे उघडकीस आणले आहेत, परंतु अजून याबाबत कुठलीही कारवाई या ठिकाणी अध्यक्ष महोदय झाली नाही. आणि एकूण 38 गटांमधील जमीन वक्फ बोर्डाच्या नावाने असल्याने आपला मालकी हक्क असतानाही त्या लोकांना त्यांच्या जमिनी विकता येत नाहीत किंवा त्यांची रजिस्ट्री देखील होत नाही आहे. कोणतीही अभिलेख उपलब्ध नसल्याने संबंधित तहसील कार्यालयाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे हे प्रकरण अतिशय व्यापक आणि गंभीर असल्यामुळे शहानिशा करण्यासाठी विशेष चौकशी समिती गठीत करण्यात यावी अशी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मागणी करतो. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा तेलंगणा कर्नाटक राज्याच्या सीमेवरती आहे आणि माझ्या मतदारसंघातील अनेक रस्ते हे अतिशय दुरावस्थेत आहे. कालच्या झालेल्या पुराच्या परिस्थितीमुळे अनेक रस्ते हे मोठ्या प्रमाणात खराब झालेले आहेत. त्यामध्ये राज्यसीमा नरंग ते सांगवी उमर, राज्यसीमा देगलूर ते कावळगड्डा, बोल्लूर फाटा ते मानूर, बिलोली आरळी गुजरी कांगटी ते खपराळ, बड्डूर चिंचाळा ते भोसी, बिलोली लगुळ ते सगरोळी, कुंडलवाडी, दौर ते बेळकोणी यासह करडखेड, हानेगाव असे अनेक प्रमुख रस्त्यांची त्या ठिकाणी दयनीय अवस्था आहे. माझा मतदारसंघ तेलंगणा व कर्नाटक बॉर्डरवर असल्याने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाहतूक होते. पुराच्या पाण्यामुळे अतिवृष्टी रस्ते खचलेले आहेत. अनेक रस्त्यांची अतिशय दुरावस्था आहे आणि मी वारंवार अध्यक्षमध्ये या ठिकाणी ह्या रस्त्यांच्या विकासासाठी पाठपुरावा करून सुद्धा त्या ठिकाणी निधी मिळाला नाही. तर माझी विनंती आहे की पण लवकरात लवकर या रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून हे रस्ते चांगल्या दर्जाचे आपण करावेत एवढी मागणी करून आपण जो वेळ दिला त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य श्री राहुल पाटील. या विषयावर बोलण्यासाठी आज इथं उभा आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बोला मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली अध्यक्ष महाराज आणि शासनानं अनेक घोषणा केल्या, ज्या घोषणा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. अध्यक्ष महाराज त्यांचं नाव लिहून शासनानं खरडणीसाठी MRGS मध्ये 3 लाख रुपये देतो म्हणले. आता अध्यक्ष महाराज, MERGS मध्ये काम करत असताना
त्याचा पंचनामा होईल, त्याचा व्हिडिओ रिपोर्ट होईल, ते कलेक्टरकडे जाईल आणि कधी त्यांना ते खर्डणीचे शेती दुरुस्त करून मिळेल हे काही कळायला मार्ग नाही. म्हणून माझी मागणी आहे की खर्डणीचे सरळ पैसे शासनाने शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले पाहिजे. असे तोंडाला पाणी पुसण्याचं काम शासनानं केलं नाही पाहिजे. आता अध्यक्ष महाराज, आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर नद्या आहेत, काही जनावरं वाहून गेले तर शासन आता म्हणतंय की त्यांचं पोस्टमार्टम करा. आता माझी एखाद्याची शेळी वाहून गेली असेल तर त्याचं कधी पोस्टमार्टम करायचं, ते पोस्टमार्टम कोणाकडे द्यायचं, ते पोस्टमार्टम झाल्यानंतर शासन त्या शेतकऱ्याला त्या निधीच्या स्वरूपात किंवा पैशाच्या स्वरूपात मदत करणार. म्हणजे जे पोस्टमार्टम करायचं शासनानं जे ठरवलेलं आहे, खऱ्या अर्थानं हे पोस्टमार्टमचा जे काय व्याख्या त्यांनी केलेली आहे ते शासनाने पोस्टमार्टमचं बंधन जे केलेलं आहे ते काढून टाकण्यात यावं. शेवटी एखाद्याची शेळी वाहून गेली, एखादं बैल वाहून गेला तर त्यानं ते सापडणारच नाही दादा, तर त्याचं पोस्टमार्टम आपण कधी करणार आहोत. म्हणून ही जाचक आट आहे, ही जाचक आट खऱ्या अर्थानं शासनानं त्यातून काढून टाकली पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये कृषी विद्यापीठ आहे. कृषी विद्यापीठामध्ये नव्यानं कापूस संशोधनासाठी HBBT हे जे हर्बलिस्ट टॉलरंट म्हणजे जे की तणनाशक हे नवीन बियाणं विकसित करण्यासंदर्भात कंपन्यानं तिथं आमच्या इथं अप्रोच झालेले आहेत. त्याच्यासाठी टेस्टिंग करण्यासाठी कंपन्यानं मराठवाडा कृषी विद्यापीठाला NOC मागितलेली आहे. तर ती NOC दिल्यानंतर खऱ्या अर्थानं अध्यक्ष महाराज त्यानंतर 2 वर्ष त्याच्यावर ट्रायल होणार आणि त्यानंतर ते केंद्राकडे जाणार आणि केंद्र त्याला परमिशन देणार. आता BT कॉटन जर तुम्ही पाहिलं, जर 100% जर आपण त्याचा पूर्ण अभ्यास केला तर 100 एकर जर BT कॉटन लागवड झाली असेल तर त्याच्यामध्ये HTBT हे जवळपास 80% लागवड आहे अध्यक्ष महाराज. पण ही लागवड करत असताना ते काही कसल्याही कंपनीचं होत नाही, तर ते फक्त सुट्टं बी आपल्याला मिळतं आणि त्यातून लागवड करावं लागते. त्यात कसल्या प्रकारची ऑथेंटिसिटी आपल्याला त्या निमित्तानं मिळत नाही. म्हणून HTBT हे जे कॉटन बियाणं विकसित झालेलं आहे त्याचं ट्रायल करण्यासाठी मराठवाडा कृषी विद्यापीठाने डॉक्टर वसंतराव मराठवाडा कृषी विद्यापीठानं त्यामध्ये आम्हाला परवानगी द्यावी अशा प्रकारची मागणी या निमित्तानं करतो. या निमित्तानं कृषी विद्यापीठामध्ये मोठ्या प्रमाणावर संशोधन व्हायला पाहिजे, पण जवळपास 50-60% जागा आज रिकाम्या आहेत आणि संशोधन होत नाही. एक पांढरा हत्ती म्हणून कृषी विभागाकडे, मराठवाडा कृषी विद्यापीठाकडे किंवा इतर सगळ्या विद्यापीठाकडे बघितलं जातं. पण यामध्ये जर संशोधन करायचं असेल, आपण एखादा रोड जर बांधायचं म्हणलं तर 1 लाख कोटी मंजूर करतो, 50,000 कोटी रुपये मंजूर करतो आणि भूषणानं सांगतो की मुंबईमध्ये आम्ही असं विकसित करतोय तसं विकसित करतोय. पण खऱ्या अर्थानं रिसर्च करायचं असेल, खऱ्या अर्थानं डेव्हलपमेंट करायचं असेल कृषीमध्ये, तर मराठवाडा किंवा इतर जे 4 कृषी विद्यापीठ आहेत याला भरपूर असा निधी शासनानं उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची मागणी या निमित्तानं यावेळेस मी करतोय. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर जवळपास 90 कोटी रुपये आज कॉन्ट्रॅक्टदाराचे थकीत आहेत अध्यक्ष महाराज. अशा वेळेस कंत्राटदार काम करतील का हे सुद्धा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि परभणीमध्ये जवळपास सगळ्याच रस्त्याचे कामं त्यामुळे प्रलंबित राहिलेले आहेत. म्हणून अध्यक्ष महाराज, मला मंत्री महोदयाला विनंती करायची, हे जे 89,000 कोटी किंवा 90,000 कोटी जे थकलेले आहेत, आता शेतकरी आत्महत्या करतायत तसे कॉन्ट्रॅक्टदार सुद्धा आत्महत्या करायला सुरू झाले अध्यक्ष महाराज. म्हणून यांचे पैसे टप्प्याटप्प्यानं तरी शासनानं उपलब्ध करून द्यावं. परभणीमध्ये जर बोलायचं झालं तर सार्वजनिक बांधकाम विभागाचं भीमनगरच्या परिसरामध्ये एक अंडरब्रिज आम्ही निर्माण करण्यासाठी सातत्यानं दादाकडे सुद्धा मी पाठपुरावा करतोय आणि त्यासाठी लागणारा निधी लवकरात लवकर शासनानं या निमित्तानं उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची मागणी या निमित्तानं मी करतोय. जवळपास राज्यामध्ये कृषी विभागाच्या विविध योजना आहेत दादा, जवळपास 12,000 कोटी थकलेले आहेत. कोणाचे स्प्रिंकलरचे पैसे थकलेत, कोणाचे ड्रीपचे पैसे थकलेत. म्हणून कृषी विभाग तर अक्षरशः बंद झालेला आहे. म्हणजे 12,000 कोटी रुपये शासनानं त्वरित हे सर्वसामान्य शेतकऱ्याचे ज्यांना का अनुदान द्यायचे हे लवकरात लवकर मंजूर करावं अशा प्रकारची मागणी या निमित्तानं करतो. फक्त नुसत्या घोषणा देऊन काही होणार नाहीत. ड्रोन दिदी आपण काढलं, एकाही दिदीला कोणाला ड्रोन देऊ शकलो नाहीत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सी आपण काढली किंवा ड्रोनच्या संदर्भात फवारणी करायचं आपण सांगितलं, कुठल्या प्रकारचं एक ड्रोनसुद्धा महाराष्ट्रात फवारणीसाठी काम करत नाहीत. म्हणून अत्याधुनिक शेती करत असताना त्याचं आधुनिकीकरण करण्यासाठी निश्चित शासनानं जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत करावी अशा प्रकारची मागणी मी करतो. राज्यामध्ये जवळपास 13 लाख हेक्टर कपासाची लागवड आहे. 555 केंद्र CCIचे मंजूर झाले पाहिजे, पण 90च केंद्र फक्त मंजूर झालेले.
मग शासन फक्त लाडकी बहीण योजना एकच योजना घेऊन चालणार आहे का? सर्वसामान्य शेतकऱ्यांना आपण मदत करणार नाहीत का? आज आमच्या इकडं प्रत्येक जिल्ह्याची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर रस्त्याच्या अक्षरशः चाळणी झालेली आहे. पण एकच रोड घेऊन घ्यायचा की आम्हाला नको असलेले रोडसुद्धा आम्हाला द्यायचे. आम्हाला काही समृद्धी नको, आम्हाला काय ते नव्यानं शक्तीपीठ मंजूर व्हायला तर आमच्या मतदारसंघातले जवळपास सुपीक जमीन त्यामध्ये चाललेली आहे. 1 लाख कोटीचा रोड बनवला जात आहे. आमची मागणी आहे की आमचा शेतकरी फक्त पांढर रस्त्याच्या माध्यमातून तालुक्याला यायचं पाहतोय, तो तालुक्यातून जास्तीत जास्त जिल्ह्याला यायचं त्याचं काम आहे. आज मुंबईला नागपूरला किती टक्के आमच्या जिल्ह्यातले लोक येत आहेत? पॉईंट मधले लोक येत आहेत. पण आमचे पांढर रस्ते कधी निर्माण होणार? आमचे जिल्ह्याच्या अंतर्गत असलेले तालुक्याचे रस्ते कधी निर्माण होणार? जोपर्यंत हे दळणवळणाची व्यवस्था आपण निर्माण करणार आहेत तोपर्यंत आपल्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सुद्धा मजबूत होऊ शकत नाही. म्हणून माझी आपल्याला स्पष्ट अशी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की प्राधान्यानं आपलं काम केलं पाहिजे. फक्त सवंग लोकप्रियतेसाठी एखादं काम हातात घ्यायचं आणि संपूर्ण तिजोरी त्यात ओतून टाकायची, हे काही मला बरोबर वाटत नाही. म्हणून ज्या खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाच्या गरजा आहेत, मग त्या कृषीतल्या गरजा असतील किंवा आरोग्याच्या संदर्भातल्या गरजा असतील, ह्या खऱ्या अर्थानं आपण पूर्ण केल्या पाहिजे. आमच्या इकडचे कंत्राटदार अक्षरशः आम्हाला आता दुसरं कामच राहिलं नाही. अध्यक्ष महाराज, कंत्राटदार येतात आणि आमच्या दरवाज्यात बसतात, आमचं बिल काढून द्या. अरे म्हणलं आम्ही आमदार आहेत, आमचं काम नाही बिल काढून द्यायचं. म्हणून जवळ 90,000 कोटी रुपये जर थकले असतील तर ते कंत्राटदार सुद्धा काय करतील? म्हणून माझ्या परभणी विधानसभेतले जेवढे काही कामं असतील 4 वर्ष झाले पूर्ण झालेत. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे संबंधित मंत्र्याला की आपण त्यांचे बिलं तरी काढून द्यावं. अशा प्रकारची मागणी या निमित्तानं मी करतोय. खऱ्या अर्थानं परभणी किंवा डॉक्टर वसंतराव मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या संदर्भामध्ये मला एवढंच बोलायचं आहे की आपण याला निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. शेवटी ज्या देशामध्ये तंत्रज्ञान विकसित होत आहे, त्या देशामध्ये संशोधन होत आहे, तो देश खऱ्या अर्थानं आर्थिक दृष्टिकोनातून मजबूत होतोय. म्हणून माझी बोलू द्या ना अध्यक्ष महाराज, तुम्ही 1-1 तास बोलू देता, आम्ही उभा राहिलो, अजून सुरुवातच नाही केली तरी गिलोटी आहे, त्या वेळेची मर्यादा आहे. सांगा आता काय बोलायचं तुम्हाला. अध्यक्ष महाराज, या निमित्तानं माझी पशुसंवर्धन मंत्री महोदय उपलब्ध नाहीत. मला एवढंच म्हणायचं की आमच्या इकडे अतिवृष्टी झालेली. अध्यक्ष महाराज, आमच्या मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. म्हणून जशा प्रकारचे दुधाला आपण 5 रुपये अनुदान देत होता गाईच्या दुधाला, तशा प्रकारच्या म्हशीच्या दुधाला सुद्धा 5 रुपये अनुदान आपण द्यावं. अजित दादा, आपण 5 रुपये अनुदान द्यावं. आणि मोठ्या प्रमाणावर मराठवाड्यामध्ये जे आता मदर डेअरीच्या माध्यमातून एक मोठा प्रोजेक्ट येतोय, त्यासाठी सुद्धा आपण जास्तीत जास्त प्रमाणात मदत करावी एवढी या निमित्तानं सांगतो. आणि एक ब्रीडिंग सेंटर, जनावरांचं उच्च प्रतीचे दुधाळ जनावर निर्माण व्हावे यासाठी मराठवाड्यामध्ये निर्माण करावं. यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात मदत करावी. मराठवाडा कृषी विद्यापीठ अध्यक्ष एकच मिनिट घेतो. देवणी आणि याचं मिळून एक होलदेव नावाची एक जात विकसित केलेली आहे, त्यासाठी सुद्धा जास्तीत जास्त मदत करावी अशा प्रकारची मागणी या निमित्तानं करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. बाप क्रमांक 66, पान क्रमांक 40. प्रयत्न तोच आहे. बघा हे बघा, ऐका, गिलोटींचा वेळ ठरलेला आहे, मंत्र्यांचं उत्तर बाकी आहे. ठरलेल्या वेळेमध्ये जितक्या जास्त लोकांना बोलता येईल तो प्रयत्न आहे. सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती. बोला विठ्ठलराव. बाप क्रमांक 66, पान क्रमांक 40. मी ज्या नेवासा मतदारसंघामधून येतो त्या क्षेत्रामध्ये संपूर्ण राज्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली आणि माझ्या मतदारसंघामध्ये देखील प्रचंड अतिवृष्टी झाली. जवळजवळ 81,000 हेक्टरच्या वर क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालेलं आहे. आणि हे होत असताना संपूर्ण पंचनामे करण्याचा प्रयत्न केला. काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पंचनामे झालेला निधी देखील प्राप्त झालेला आहे, परंतु नजर चुकीनं काही पंचनामे त्या ठिकाणी बाकी आहेत आणि ते करण्याची संधी या ठिकाणी आपण द्यावी. त्याचबरोबर मी ज्या मतदारसंघातून येतो त्याला लगत जायकवाडीचं बॅकवॉटर क्षेत्र आहे आणि कमी पाऊस जरी झाला तरी त्या बॅकवॉटरच्या क्षेत्रामध्ये अनेक गावं, आमच्या जवळजवळ 25 ते 26 गावं त्या ठिकाणी बाधित होतात आणि त्या जमिनी खरडून जातात. आणि म्हणून यावर्षी तर अतिवृष्टी झालेली आहे, अनेक जमिनी खरडून गेलेल्या आहे, परंतु शासनानं खरडून गेलेल्या जमिनीला
म्हणावा असा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला नाही. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे की अशा ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहे त्याच्यासाठी विशेष त्या ठिकाणी पॅकेज देऊन त्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, कारण त्या शेतकऱ्यांना जमिनी शिल्लक त्या ठिकाणी राहिलेलं नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कृषी अंतर्गत राज्य कृषी यांत्रिकीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात सोडत झालेले आहे. बऱ्याच लाभार्थींनी लकी ड्रॉ मध्ये नंबर निघालेले आहेत. ड्रॉ झाल्यानंतर यंत्र खरेदी करण्यासाठी पूर्वसंमती मिळणे आवश्यक असते. बऱ्याच लाभार्थींना यांत्रिकीकरणासाठी लागणारे कागदपत्र अपलोड केलेले आहेत. दिनांक 25 नोव्हेंबर 2025 पासून ते आजपर्यंत पूर्वसंमतीचे देण्यासाठी ऑनलाईन टॅब बंद आहे. सदर टॅब चालू नसल्यामुळे लाभार्थींना पूर्वसंमती मिळत नाही आणि पूर्वसंमती न मिळाल्यामुळे लाभार्थी यंत्र खरेदी करता येत नाही. भारतासारख्या शेतीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळावा यासाठी संघटित प्रयत्न व्हावेत. पारंपरिक पद्धतीनं कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांना न्याय देण्यास असमर्थ ठरत आहे आणि म्हणून त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना शेतमाल त्या ठिकाणी शहरी भागात ग्राहकांना तत्परतेने उपलब्ध होण्यासाठी डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं ही विनंती मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा विषय माझा आहे. यामध्ये प्रचंड अतिवृष्टीमुळे बरेच रस्ते त्या ठिकाणी खराब झालेले आहेत. जे प्रमुख गावांना जोडणारे मार्ग आहेत ते खराब झालेले आहेत आणि ऊसाचं प्रचंड क्षेत्र असल्यामुळं ऊस वाहतूक चालू आहे. अनेक पूल वाहून गेलेले आहे. कसं तरी कसरत करत मोठमोठे लोडिंगचे ट्रॅक्टर ट्रक त्या ठिकाणून जातात आणि म्हणून अतिवृष्टीने बाधित झालेल्या सर्व रस्त्यांना विशेष निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा ही विनंती करतो. त्याचबरोबर मी ज्या मतदारसंघामधून येतो त्या माझ्या मतदारसंघामध्ये एक तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र देवगड आहे. या देवगड गावाला जोडणारे 13 गावं त्या ठिकाणी नदीपात्राच्या पलीकडे आहेत आणि अनेक विद्यार्थी एक अतिशय चांगलं विद्यालय त्या ठिकाणी असल्यामुळं धोकादायक पद्धतीनं बोटीनं ये जा करतात आणि 2019 मध्ये चालू करण्यात आलेल्या पुलाचं काम अपूर्ण आहे. परंतु जायकवाडी धरण कार्यक्षेत्रात झालेल्या पावसामुळे पुलाचे काम पूर्ण होऊन पुढे काम अपूर्ण राहिलेले आहे आणि म्हणून सध्या 5-6 मीटर पाणी त्या ठिकाणी आहे आणि या पुलाला विशेष निधी उपलब्ध करून देऊन हा पूल चालू करावा जेणेकरून या विद्यार्थ्यांना पदचारी पूल तो आहे ही विनंती करतो. थोडक्यात वन विभागाचा विषय आहे. काल दिवसभर फार मोठी चर्चा बिबट्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी झाली, परंतु माझी विनंती आहे की आपण वन क्षेत्रामध्ये शेळ्या सोडणं, चर खाणं, भिंती बांधणं हे होईल, परंतु सध्या कारखाने चालू झाल्यामुळं ऊस तोडीचं प्रचंड प्रमाण त्या ठिकाणी असल्यामुळं या ऊस तोडी झाल्यामुळं बिबट्यांचा वावर पार घरापर्यंत त्या शेती वस्तीपर्यंत वाढलेला आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की मोठ्या प्रमाणात सध्या तात्पुरते पिंजरे जर उपलब्ध करून दिले आणि रात्रीची जी लाईट आहे ती अतिशय रात्रीची धोकादायक सर्व माझ्या तालुक्यातल्या जनतेला दिवसाची लाईन उपलब्ध करून द्यावी ही विनंती करतो. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. महसूल व वन विभाग मागणी C1 C6 बाब क्रमांक 41 पान क्रमांक 26. अध्यक्ष महोदय, कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये बिपट संगोपन केंद्र व्हावं यासाठी अध्यक्ष महोदय मी पाठपुरावा केला होता. तत्कालीन केंद्रीय मंत्री वन मंत्री भूपेंद्र यादव साहेबांना 2022ला मी भेटलो होतो. त्यांनी सुद्धा सेंट्रल झू अथॉरिटीला प्रस्ताव पाठवला होता. राज्य सरकारकडनं सुद्धा त्या बाबतीत पाठपुरावा केला गेला होता, पण अध्यक्ष महोदय सरकार बदलल्यानंतर त्या बाबतीत कुठलाही पाठपुरावा झाला नाही. मंत्री महोदयांना या ठिकाणी मी विनंती करतो की बिबट्याचा विषय अतिशय महत्त्वाचा झालेला आहे आणि त्यामुळे कर्जत जामखेडच्या वतीने आम्ही जो पाठपुरावा केला होता बिपट संगोपन केंद्र हे लवकरात लवकर त्या ठिकाणी त्याला अध्यक्ष महोदय मंजुरी मिळावी. अध्यक्ष महोदय, वनरक्षक ते वनपाल विभागीय भरती ही रखडली आहे. वन विभागात 2408 पदं ही रिक्त आहेत, त्यामुळे ही लवकरात लवकर भरण्यात यावी अशी सरकारला तिथं विनंती करतो.
महसूल विभागाच्या अंतर्गत अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये अनेक तलाठी कार्यालय हे आम्ही मंजूर केले होते, त्यातलं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. पण आता निधी अभावी ते काम रखडलेलं आहे, त्यामुळे त्याला निधी हे लवकरात लवकर अध्यक्ष महोदय देण्यात यावा अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, कर्जत तालुक्यामध्ये प्रशासकीय कार्यालय आम्ही मंजूर केलं, ते पूर्णसुद्धा झालं, पण फक्त फर्निचर नसल्यामुळे अध्यक्ष महोदय तिथं ते वापरता येत नाही. त्या प्रशासकीय कार्यालयामध्ये प्रांत अधिकारी, तहसील कार्यालय, त्याच्याचबरोबर इतरही सर्व विभाग, कृषीपासून सगळे विभाग एकत्र असल्यामुळे लोकांना तिथं आल्यानंतर एकाच ऑफिसमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना भेटता येतं, त्यामुळे त्याचा फायदा होता. फर्निचरसाठी निधी देणं महत्त्वाचं आहे आणि जामखेड तालुक्यासाठी सुद्धा एक प्रशासकीय कार्यालय मंजूर झालं तर त्याचा फायदा जामखेड तालुक्यातल्या लोकांना नक्कीच होऊ शकतो. कृषी पशुसंवर्धन मागणी D1, D3, D5, D6 भाग क्रमांक 56 पान क्रमांक 35. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांचा अभ्यास केल्यानंतर असं कुठंतरी जाणवतंय की कृषी विभागासाठी फक्त 616 कोटी रुपये अध्यक्ष महोदय देण्यात आले, त्यातील 222 कोटी हे गोशाळेसाठी अनुदान आहे. अध्यक्ष महोदय, 400 कोटीमध्ये काय होणार आहे? आम्हाला जे कळतंय की कृषी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली की ते 6000 कोटी रुपये देण्यात यावे, पण फक्त 400 कोटी हे जे दिले गेले त्यात काही अध्यक्ष महोदय होणार नाही. 2017च्या फडणवीस साहेबांच्या काळातील कर्जमाफीला 6.5 लाख शेतकरी अजून त्या कर्जमाफीतून वंचित आहेत. अध्यक्ष महोदय, याच्यासाठी 5900 कोटी रुपये आवश्यक आहे. काही लोक कोर्टात गेले, कोर्टातून त्यांनी निकाल आणला, त्यांना ते पैसे मिळाले. मग हे राहिलेले 6 लाख लोकांना सुद्धा कोर्टात जायचं असेल तर सरकारने त्या बाबतीत सांगावं. अध्यक्ष महोदय, 17 पासून ही जी काही कर्जमाफी रखडली आहे, लवकरात लवकर याच्यासाठी निधी देऊन याला शेतकऱ्याला मदत मिळावी अशी विनंती करतो. या बाबतीत आम्ही पाठपुरावा केला होता. याच्या आधी अधिवेशनामध्ये सुद्धा या बाबतीतली चर्चा झाली होती. आम्हाला आश्वासन मिळालं होतं, पण दुर्दैवाने याला निधी दिला गेला नाही. लवकरात लवकर निधी आणि तो सुद्धा याच अधिवेशनामध्ये देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, आम्ही अनेक वेळा हे जे पीक विमाबद्दल जे 4 ट्रिगर काढण्यात आले त्याच्याबद्दल मुद्दे मांडले, विषय मांडला. कसं शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान झालंय हे आम्ही अनेक वेळा अध्यक्ष महोदय सांगितलं. 20,000 कोटी रुपयाचं तरी शेतकऱ्याचं या बाबतीतलं नुकसान झालंय. आम्हाला उत्तर देत असताना मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं, कृषी मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं, 5,000 कोटी रुपये हे वर्षाला आम्ही बाजूला ठेवू आणि 5 वर्षासाठी 25,000 रुपयेची एक कृषी समृद्धी योजना अध्यक्ष महोदय आम्ही आणू. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा पैसे दिले गेले तेव्हा प्रत्यक्षात 3 वर्षासाठी 5,568 कोटी रुपये देण्यात आले, म्हणजे 1,854 कोटी अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर कृषी विभागाचे 12,000 कोटी रुपये थकीत आहेत. ही जी नवीन समृद्धी योजना जी आणली ती अशाच पद्धतीची आहे, शेतकऱ्याला ही मदत ती मदत. पण जर 12,000 कोटी रुपये आधीच्याच योजनेचे जर थकीत असतील, ज्याच्यामध्ये बऱ्याच काही अवजारे असतील, वेगळ्या वेगळ्या ज्या काही यांत्रिकीकरण असेल, याला जे पैसे दिले जातात ते अजूनपर्यंत शेतकऱ्याचे प्रलंबित असतील, आणि ही नवीन योजना ज्याच्या 5 वर्षात तुम्ही 25,000 देत होता, पण प्रत्यक्षात तुम्ही फक्त तिथं 5,568 3 वर्षासाठी म्हणजे 1,800 कोटी जर देत असताल तर ही शेतकऱ्याची अध्यक्ष महोदय फसवणूक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अध्यक्ष महोदय, केंद्राच्या आपत्ती निवारणाच्या निधीनुसार त्याच्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर खूप मोठा अध्यक्ष महोदय तिथं गोंधळ आहे. केंद्रीय कृषी मंत्री जेव्हा उत्तर देतात तेव्हा त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र राज्य सरकारकडनं अजूनपर्यंत आम्हाला अध्यक्ष महोदय प्रस्ताव तिथं आणला नाही. याच्यात सगळे जर आकडेवारी आणि तारखा जर अध्यक्ष महोदय आपण बघितल्या, याच्यामध्ये खूप मोठा गोंधळ आहे. पण याच्यामध्ये आमची फक्त मागणी एकच आहे की गोंधळाच्या बाबतीत आम्ही काय बोलणार नाही, ठीक आहे, अधिकाऱ्यांकडनं चुका झाल्या असतील, पण केंद्राकडनं आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून कधी पैसे येतील आणि ते किती रुपयाची मदत ही केली गेली जाईल हे उत्तरामध्ये फायनान्स मिनिस्टर साहेबांनी सांगावं अशी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आम्ही विनंती करतो. अध्यक्ष महोदय, कर्जमाफी व्हावी याची मागणी आम्ही अनेक वेळा तिथं केलेली आहे. आपण जर बघितलं जाहीरनामा सुद्धा जर हे सत्तेतल्या सर्व पक्षांचा बघितला, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही लगेचच्या लगेच कर्जमाफी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करू. पण अध्यक्ष महोदय, अजूनपर्यंत कर्जमाफी झाली नाही. तारीख अध्यक्ष महोदय 2 मिनिटात संपवतो, कन्क्लूड करतो. 30 जूनपर्यंत आम्ही कर्जमाफी करू असं त्यांनी सांगितलंय. जूनपर्यंत आम्ही वाट बघू. पण दुर्दैव असं की अध्यक्ष महोदय दिवसाला 8 आत्महत्या होत आहेत. त्यामुळे जूनपर्यंत वाट बघण्यापेक्षा लवकरात लवकर कर्जमाफी जर झाली तर त्याचा नक्कीच अध्यक्ष महोदय फायदा होऊ शकतो. फायनान्स मिनिस्टर साहेब इथं आहेत,
पुनर्गठन आम्ही शेतकऱ्याच्या कर्जाचं करू असं सांगितलं. जसं मगाशी एका सदस्यांनी आपल्याला सांगितलं, अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांनी जर कर्ज घेतलं त्याला कर्जाला आता इंटरेस्ट लागत नाही, व्याज लागत नाही, पण पुनर्गठन झाल्यामुळे त्याच्यावर 12% व्याज लागणार आहे. त्यामुळे जेव्हा फायनान्स मिनिस्टर साहेब उत्तर देतील तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी सांगावं, एक तर कर्जमाफी करावी, ही घोषणा तिथं लवकरात लवकर करावी, पण त्याच्याचबरोबर हे जे व्याज लागणारे 12% आमच्या शेतकऱ्याला ते सुद्धा आम्ही माफ करू आणि त्याच्यासाठी सुद्धा वेगळं प्रोव्हिजन करू, असं कुठेतरी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सांगण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये बोलत असताना हे जे काही पावसामुळे, अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्या बाबतीत शेतकऱ्यांची, आमच्या सगळ्यांची मागणी होती हेक्टरी 50,000 रुपये अध्यक्ष महोदय मिळावं. कारण का समजा आपण कपासीच्या बाबतीत बोलायचं गेलो तर सरासरी उत्पादन 25 क्विंटल प्रति हेक्टर अध्यक्ष महोदय होतं. बाजाराचा भाव आपण बघितला 6,000 जर बघितलं तर 1.5 लाख रुपये आमच्या शेतकऱ्याला तिथं मिळणार होते. अध्यक्ष महोदय 100% नुकसान झालंय. ते हे 8-10 हजाराली जे काय सरकारने मदत दिली त्याच्यामध्ये काही शेतकऱ्याला मिळणार नाही. त्यामुळे 50,000 हेक्टरी मदत अध्यक्ष महोदय द्यावी. अध्यक्ष महोदय 2 मिनिटात संपवतो. आणि पंजाब सरकार जर 50,000 रुपये हेक्टरी देऊ शकतं तर आपलं महाराष्ट्राचं सरकार अध्यक्ष महोदय का ती मदत करू शकत नाही. अध्यक्ष महोदय, शेवट बोलत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बद्दल अध्यक्ष महोदय बोलतो की अध्यक्ष महोदय, रस्त्याच्या बाबतीत जे विरोधात आमदार आहेत त्यांना निधी त्या ठिकाणी दिला गेला नाही. जी कामं चालू आहेत त्याला सुद्धा अध्यक्ष महोदय आता निधी नाही. आता झालं असं आहे की नवीन कामं घेण्यासाठी सुद्धा कॉन्ट्रॅक्टर तिथं तयार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर, म्हणजे नुसतं सार्वजनिक विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर 19,000 कोटी बाकी आहेत, ते लवकरात लवकर देऊन सर्वच आमदारांना पावसात जे नुकसान झाले त्याच्यासाठी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत मिळावी अशी विनंती करतो. सन्माननीय सदस्य शेखर निकम. सार्वजनिक बांधकाम भाग 129 पृष्ठ 83 चिपळूण तालुका असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, हा पश्चिम महाराष्ट्र जोडणारा मध्ये कुंभारली घाट आहे. आणि आज या घाटाची अवस्था जर आपण बघितली तर पश्चिम महाराष्ट्रापासून येणारा पर्यटक असेल, आमच्या कोकणातून जाणारा वैद्यकीय सुविधासाठी कराड किंवा सांगली मिरज ठिकाणी जाणारा पेशंट असेल, यांची एवढी अवस्था बिकट आहे की या घाटातून वर जाणं म्हणजे एक दिव्य स्वप्न सारखं आहे. माझी या निमित्ताने विनंती आहे, कारण आपण जवळजवळ गेल्या वर्षी 11 कोटी रुपये या घाटासाठी खर्च केले होते, परंतु ज्या पद्धतीने ते काम झालं पाहिजे होतं, ज्या पद्धतीने सार्वजनिक बांधकाम खात्याने लक्ष दिलं पाहिजे होतं, ते न दिल्यामुळे या घाटाची खूप बिकट अवस्था आहे. आता इथं शंभूराजे पण आहेत, त्यांना माहिती आहे की चिपळूणवरून पाटणला यायचं असेल तर आमदारकीचा सिम्बॉल पण लपवून यावं लागतं, इतकी या घाटाची परिस्थिती बिकट आहे. माझी या निमित्ताने मागणी आहे की हा केलेल्या रस्त्याची चौकशी करणं आणि लवकरात लवकर हा घाट दुरुस्त करून देण्याची भूमिका या माध्यमातून व्हावी. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाममध्ये बोलत असताना अनेकांनी सांगितलं की त्यांच्या मतदारसंघातले रस्ते अतिशय बिकट आहेत. सरकारी पक्षातले आमदार आणि विरोधी आमदार यामध्ये काय ह्यावेळी फारशी तफावत नाही, सगळ्यांच्याच मतदारसंघातल्या रस्त्यांची अवस्था बिकट आहे. त्यामुळे हे रस्ते चांगले झाले पाहिजेत. कोकणाला साकवाची गरज आहे, साखव निर्मिती होणं गरजेचं आहे, साकवाचा प्रोग्राम त्या निमित्ताने होणं गरजेचं आहे. आदरणीय अजितदादा इथे बसलेले आहेत. अजितदादांना कोकणाच्या हापूसचा स्वाद माहिती आहे, चव माहिती आहे, किपिंग क्वालिटी माहिती आहे. सकाळी भास्कर शेटने हा विषय जोरदारपणे मांडलेला आहे, पण दादा आहेत म्हणून मी मांडतो की कोकणातला हापूस रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातल्या आंब्यालाच हापूसचा दर्जा आणि मानांकन मिळालं पाहिजे. बलसाडच्या आंब्याला जे मानांकन देण्याचं धोरण चाललंय त्याला आज आपण सगळ्यांनी मिळून विरोध केला पाहिजे. तुमचं आपलं सगळं महाराष्ट्राचं सरकार आमच्या कोकणाच्या पाठीशी राहणं या निमित्ताने गरजेचं आहे. डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ त्या अनुषंगाने चेन्नईच्या कोर्टात गेलेली आहे. माझी आग्रही मागणी आहे, मामा साहेब एक शेतकऱ्याचा मुलगा आज कृषी मंत्री आहे, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यांनी आम्हाला कोकणाला न्याय द्यावा. आम्ही तुमच्याकडे मदत करा किंवा आमचा शेतकरी आत्महत्या करतो म्हणून आम्ही कधी मागणी करत नाही. फक्त आमचा हापूस आंबा आमचा हक्क आहे, तो देण्याबाबतचा तुम्ही निश्चितपणे विचार कराल हा विश्वास या निमित्ताने करतो. फळपीक विमा योजनामध्ये देखील अनेक अडचणी आहेत, ज्यामध्ये आंब्याची साधारणपणे 15 मे मुदत असते, ती आम्हाला कुठंतरी 15 जूनपर्यंत दिली पाहिजे, कारण शेवटचा टप्पा आमच्या काढणीसाठी
खूप वेळ त्याला जातो. त्या पद्धतीचं तेही काम गरजेचं आहे. मनरेगाच्या कामात जिओ टॅगिंग मध्ये देखील खूप अडचणी येतात. त्यामध्ये देखील मार्ग काढून पूर्वीप्रमाणे ते करणं खूप गरजेचं आहे. कोकणात बांबू लागवड झाली पाहिजे असं आपण म्हणतो आणि बांबू लागवडीच्या माध्यमातून अनेक गोष्टी चांगल्या आपल्याला करता येणं शक्य आहे. पण आज आपल्याला माहिती आहे का, बांबूची नर्सरी एक विशिष्ट लोकांच्या हातात आहे. ह्याच नर्सरीतून घेतली तीच रोपं तुम्हाला लावता येतात आणि ती 25 रुपयाने मिळतात. जी 7 ते 8, 10 रुपयाने मिळणारी रोपं 25 रुपयाने घ्यावी लागतात. माझी आग्रहाची विनंती आहे की कोकणात जर बांबू करायचं असेल तर विशेषतः तिथली जात माणगा आणि चिवा ह्या जाती तिथल्या खूप उपयोगी आहेत. त्यामुळे स्थानिक लोकांना नर्सरी करायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. शासनाने नर्सरी केली पाहिजे, वनविभागाने नर्सरी केली पाहिजे आणि ठराविक नर्सरीतूनच घ्याव्या ही मागणी आमच्यासाठी नको. ॲग्रिस्टॅक योजनेमध्ये देखील शेतकऱ्यांना अनेक अडचणी येतात. मी डिटेलमध्ये सांगत नाही, मामांची भेट घेऊन या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेन. आदरणीय दादांना मी या निमित्ताने एक विनंती करेन की जी सिंधू रत्न योजना आहे ती आता आमची बंद झालेली. माझी आग्रही मागणी आहे की आमच्या दोन्ही जिल्ह्यातल्या आमदारांना एकत्रित बैठक घ्या. त्या सिंधू रत्न योजनेअंतर्गत अनेक चांगल्या योजना तिथं अंमलात आलेल्या आहेत. त्यामध्ये जर काही आपल्याला वेगळ्या पद्धतीची कार्यवाही करायची असेल तर त्याचाही विचार करा. तिथल्या स्थानिक आमदारांना विचारात घेऊन सिंधू रत्न योजना कोकणसाठी एक आमच्या 2 जिल्ह्यांसाठी वरदान आहे. ती योजना दादा बंद करण्याचा हट्ट न करता ती योजना पुन्हा चालू करण्याचा आपण प्रयत्न करावा, एवढंच या निमित्ताने सांगतो. त्याचबरोबर अन्य प्रकल्पासाठी औद्योगिक दराऐवजी कृषी AG अदर ट्रान्सफॉर्मर देण्याचं धोरण देखील आपण निश्चित करावं. त्याचबरोबर स्मार्ट प्रकल्पाचा अंमलबजावणी करत असताना अनेक अडचणी येतात. आमच्याकडे एक बांबाडे नावाचा धामणीला शेतकरी 25 लाख रुपये त्यांनी कर्ज काजू फॅक्टरीला घेतली, त्याला आग लागली, सगळं नुकसान झालं. त्याला फक्त 1 लाख रुपये विमा कंपनीने दिला. ह्या खूप अन्यायकारक आहे. तर त्याचाही विचार करून त्याचा आपण विचार करावा. धन्यवाद. सन्मान्य सदस्य रवी राणा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी पुरवणी मागण्यावर अध्यक्ष महोदय बोलण्यासाठी उभा आहे. महसूल, वन विभाग, कृषी, सार्वजनिक बांधकाम. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी अत्यंत महसूल मंत्री यांचं मनापासून अभिनंदन करेल की चांगल्या प्रकारे त्यांनी नवीन कायदे, महसुली कायदे या सभागृहामध्ये मंजूर केले, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करेल. पण त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महसूलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं तालुक्याचं विभाजन हे लोकसंख्येच्या आधारावर झालं पाहिजे अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं चिखलदरा अध्यक्ष महोदय हा तालुका आहे, पण चुरणी हे जे अध्यक्ष महोदय जे गाव आहे हे सगळ्यात मोठं त्या तालुक्याचं गाव तालुक्यापासून 90 किलोमीटर दूर आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याला लागून अध्यक्ष महोदय जेवढे गावं आहेत ते सगळे 90 किलोमीटरवरनं तहसीलमध्ये जातात, येणं जाणं करतात. आदिवासी बांधव तिथे राहतात अध्यक्ष महोदय. तर चिखलदरा तालुक्याचं विभाजन करून चुरणी हा स्वतंत्र तालुका अध्यक्ष महोदय बनवला पाहिजे. हे अध्यक्ष महोदय माझी या पुरवणी मागण्यापासून मागणी आहे. त्याचप्रमाणे अमरावती तालुका अध्यक्ष महोदय, अमरावतीची जी लोकसंख्या पाहता बडनेरामध्ये सुद्धा बडनेरा अमरावतीचं विभाजन करून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बडनेरा नवीन तहसील कार्यालय बडनेरामध्ये निर्माण झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि नायब तहसीलदार कार्यालय अध्यक्ष महोदय हे अंजनगाव बारीमध्ये झालं पाहिजे. हे अध्यक्ष महोदय अमरावती तहसीलचं विभाजन करून त्या ठिकाणी 2 तहसील निर्माण झाल्या पाहिजे आणि बडनेरा तहसील कार्यालय हे स्वतंत्र झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. हे माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय. दुसरं अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं भातकुली तालुका अध्यक्ष महोदय, भातकुली तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय भातकुली तहसीलसाठी 60 कोटी रुपये हे महसूल मंत्र्यांनी दिले, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिले, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करेल. पण त्याचा जो उर्वरित निधी आहे अध्यक्ष महोदय तो अजूनपर्यंत पोचला नाही. त्यामुळं त्या इमारतीचं काम संत गतीने चालू आहे, ते सुद्धा पूर्ण झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि वलगाव हे स्वतंत्र तहसील कार्यालय झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. वलगाव जर स्वतंत्र तहसील कार्यालय झालं अध्यक्ष महोदय तर मोठ्या प्रमाणात त्या आजूबाजूच्या सगळ्या जनतेला सोयीचं जाईल. म्हणून वलगाव स्वतंत्र तहसील कार्यालय झालं पाहिजे अशी अध्यक्ष महोदय विनंती करतो. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी अभिनंदन करेल
अजितदादांचं सुद्धा अभिनंदन करील की शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटी रुपये देऊन अध्यक्ष महोदय शेतकऱ्याला मोठा दिलासा दिलाय. अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्ह्याचे महसूल मंत्री, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री यांनी अध्यक्ष महोदय 1700 कोटी अमरावती जिल्ह्यामध्ये देऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पोहोचले अध्यक्ष महोदय. म्हणून मी खऱ्या अर्थाने या सरकारचं अभिनंदन करील. अध्यक्ष महोदय बिबट्याच्या वारंवार बिबट्याची चर्चा चालू आहे. अध्यक्ष महोदय आज वन खात्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय बिबट्याला ज्या पद्धतीनं बिबट्याची चर्चा हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं वन मंत्र्यांनी सांगितलं, ज्याप्रमाणे राज्य शासन चिंतेमध्ये आहे, माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय बिबट्याला पाळीव प्राण्याचा दर्जा दिला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्या संदर्भात अध्यक्ष महोदय एक चांगला निर्णय घेतला पाहिजे. जर या ठिकाणी बाबा आमटेच्या वनामध्ये बिबट्या राहू शकते तर त्या ठिकाणी विजयभाऊ आपण सुद्धा त्या ठिकाणी बिबट्याला जर चांगल्या प्रकारची वागणूक दिली, त्याला लहानपणापासून पालनपोषण केलं, तो सुद्धा आपल्या याच्यामध्ये वावरू शकते, राहू शकते. कारण की बिबट्या जो आहे याला जर पाळीव प्राण्याचा दर्जा दिला, याला जर त्या ठिकाणी ज्याप्रमाणे या अंबानींनी ज्या पद्धतीने वनतारा निर्माण केलं, त्याचप्रमाणे आनंद अंबानीला सुद्धा विनंती करतो अध्यक्ष महोदय, वनताराच्या माध्यम प्रत्येक जिल्ह्यामध्ये वनतारा निर्माण करा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्राणी संग्रहालय तयार करा. गौतम अडाणीसारख्या उद्योगपत्यांना पुढे आणा. वनताराच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर या प्राण्यांच्या संरक्षणासाठी जिल्ह्यामध्ये वनतारा निर्माण केला तर हे सगळे बिबट्यांचं सुद्धा सुरक्षित होईल आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बिबट्यांना या ठिकाणी सुरक्षा मिळेल. अध्यक्ष महोदय नसबंदी करायची गरज पडणार नाही. अध्यक्ष महोदय आज तुम्हाला आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं एखाद्या जंगलामध्ये वाघ राहते आणि वाघाच्या धाकाने बिबट्या शहराकडे येते, तशीच परिस्थिती अध्यक्ष महोदय आज शिवसेनेचा वाघ म्हणून एकनाथजी शिंदेचं नाव घेतले जाते आणि बिबट्याची परिस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंची झाली. अध्यक्ष महोदय अशी परिस्थिती आज खऱ्या अर्थानं आपल्याला या वन खात्याच्या माध्यमातून सांगतो की वाघाच्या रूपामध्ये एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेनेमध्ये काम करतात, वाघाच्या रूपामध्ये एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेनेमध्ये काम करताय आणि बिबट्याच्या रूपामध्ये उद्धव ठाकरेंची परिस्थिती झालेली आहे. अशा पद्धतीनं जंगल सोडून जसं बिबट्या पडतो तशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय या वाघासारखं या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे काम करतात. हे अध्यक्ष परिस्थिती आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की संरक्षण दिलं सन्माननीय सदस्य पाहिजे. सन्माननीय सदस्य रामदास मसराम, सन्माननीय सदस्य रामदास मसराम, काय झालं काय झालं? तपासून घेऊ तपासून निर्णय घेण्यात येईल. ठीक आहे. चला सन्माननीय सदस्य रामदास मसराम, सन्माननीय सदस्य रामदास मसराम सांगितलं ना तपासून घेऊ तपासून काढून टाकू. चला बसा खाली बसा. सन्माननीय सदस्य रामदास मसराम आहेत का? बोला. सन्माननीय सदस्य रामदास मसराम आहेत का? माझ्यावर सन्मान्य सदस्य रामदास मसराम हो आहे. चला बोला, सुरू करा. सांगितलं तपासून घेऊन त्याच्यातून तपासून घेऊन निर्णय घेण्यात येईल. संपला विषय. घ्या रामदास मसराम घ्या. यस अध्यक्ष महोदय बोला. अध्यक्ष महोदय सन 2025-26च्या वर्षाच्या पुरवणी मागणीवर मी बोलतो आहे. अध्यक्ष महोदय महसूल व वन विभाग या संबंधानं मी गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी या विधानसभेच्या संबंधानं बोलतो आहे. आरमोरी कुरखेडा कोरची वडसा या महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदं आहेत आणि ती रिक्त पदं भरल्याशिवाय सर्वसामान्य लोकांची जी कामं आहेत ती कामं अडून पडलेली आहेत आणि म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांना देखील याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसतो आहे. या
माझ्या आरमोरी विधानसभेचा विचार केला, गडचिरोली जिल्ह्याचा विचार केला, तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं प्रमाण आहे आणि त्यामुळे यावर्षी जे काही अवकाळी पाऊस पडला त्या पावसामुळे पिकाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. पिकाचं नुकसान हे केवळ अवकाळी पावसामुळे नाही, तर आता देखील माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये हत्याचं, वाघाचं आणि अस्वलीचा फार मोठा धुमाकूळ आहे. आत्ताच 6 डिसेंबरला आम्ही एक आंदोलन केलं होतं. 15 दिवसापूर्वी माझ्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये 3 महिलांचा बळी या बिबट्यानं घेतलेला आहे. आता काल झालेल्या चर्चेमध्ये मी आपणास विनंती केली होती, परंतु आपण ती मला विनंती नाकारलेली होती. या ठिकाणी सांगू इच्छितो की आमचे शेतकरी बांधव शेतावर जाऊ शकत नाही अशी गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि कालच आम्ही त्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांना अल्टिमेटम दिला होता आंदोलनामध्ये, तेव्हा काल त्या बिबट्याला पकडण्यात आलं अशा पद्धतीनं मला त्या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की पावसाळ्यामध्ये असो किंवा अन्य कोणत्या सीझनमध्ये जे काही आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून काही नुकसान होतं, घर पडतात, जनावरांचा मृत्यू होतो, अशा वेळी घर जळतात, अशा वेळी जिल्हा लेवलवर काही निधीची तरतूद होणे अत्यंत आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून आपण ती कराल अशा प्रकारची आपली अपेक्षा व्यक्त करतो. वन्यजीव व मानव संघर्ष खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये आढळून येतो. या ठिकाणी जेव्हा त्या परिवारातील सदस्याचं काही नुकसान होते, जीवितहानी होते, अशा वेळी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून फक्त 25 लाखाचं त्याला अनुदान दिलं जातं. परंतु मला असं म्हणायचं आहे की त्या घरचा सदस्य गेला असतो आणि म्हणून त्या ठिकाणी त्या परिवारातील एका सदस्याला नोकरी देण्याचं काम केलं पाहिजे. 24 तास त्या ठिकाणी रेस्क्यू टीम उपस्थित असली पाहिजे. अशा प्रकारे या ठिकाणी मी आपल्यास आग्रहाची विनंती करतो आहे. या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. धान खरेदी केंद्र आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये TDC आणि फेडरेशनच्या मार्फतीनं चालू होत असतात, परंतु मागील रब्बी हंगामाचे देखील पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नव्हते. धानाचे चुकारे असतील किंवा बोनस असेल, यावेळेस देखील धानाचे सेंटर अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहे आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला उत्तर घ्यायचं. या ठिकाणी अध्यक्ष महोदय 2च मिनिटं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कोरची, कुरखेडा, वडसा या ठिकाणी आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ओव्हरलोड वाहतूक चालत असते आणि त्यामुळे रस्त्यांची फार दुरावस्था झालेली आहे आणि म्हणून रस्ते विकास निधी आम्हाला देण्यात यावं. सोबतच पांदन रस्ते शेतकऱ्यांना शेतावर जाण्यासाठी देखील अत्यंत बिकट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून पांदन रस्ते व्हावे या दृष्टिकोनातून शासनानं निधी उपलब्ध करून द्यावा अशा पद्धतीने. महोदय, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये मागील वर्षी सुद्धा आणि ह्या वर्षी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्या मतदारसंघामध्ये पेनगंगा नदी आहे, पूस नदी आहे, दोन्ही नद्याला महापूर आला आणि त्यामुळं ग्रामीण गाव रस्ते, जिल्हा मार्ग रस्ते, राष्ट्रीय महामार्ग रस्ते पूर्णतः उखडले आहेत. एवढंच नव्हे तर नॅशनल हायवे सुद्धा हिवऱ्याजवळ व दही जावळीजवळ 13 तास बंद राहिला. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून माझी विनंती आहे, त्या ठिकाणी नॅशनल हायवे वर्क झाला, रेल्वे लाईनचं वर्क चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात ऊस त्या ठिकाणी आहे. 9 कारखान्याला आम्ही ऊस पुरवतो आणि त्यामुळं तेथील ग्रामीण रस्ते असो, राष्ट्रीय महामार्ग असो, अतिशय मोठ्या प्रमाणात खराब झालेली आहेत. ओव्हरलोडेड ट्रक असतात, टिप्पर असतात, व्हायवा असतात आणि ऊसाचे मोठमोठे ट्रक त्या ठिकाणी जातात आणि त्यामुळे सर्व रस्ते खड्डेमय झाले. आदरणीय महोदय, अध्यक्ष महोदय, ह्या अंतर्गत पुसद, उमरखेड, हरदडा, विडूळ, देवसरी 1 वर्षापासून चालू आहे. फक्त 1 किलोमीटर सुद्धा कॉन्क्रीटचा रस्ता त्या ठिकाणी झाला नाही. अध्यक्ष महोदय, एवढंच नव्हे तर ब्राह्मणगाव, चातारी, कारखेडला सुद्धा अतिप्रमाणात त्या ठिकाणी निधी मिळाला. म्हणून माझी विनंती आहे, एवढंच नव्हे तर बंदी भागातील रस्ते सुद्धा वन विभागाची परवानगी नसल्यामुळं त्या ठिकाणी कामे बंद आहेत. म्हणून माझी विनंती आहे, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था आहे. म्हणून त्या ठिकाणी विशेष पॅकेज मंजूर करावं आणि
जे मंजूर केल्यानंतर दर्जेदार सुद्धा त्या ठिकाणी काम व्हावं अशा प्रकारची मी आपणाला विनंती करतो. मला आशा आहे की आपण विशेष पॅकेज त्या ठिकाणी द्याल. धन्यवाद. चला सन्मान्य सदस्य विजय वट्टीवार. हो दादा शेवटचं शेवट. सन्माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावरील कृषी महसूल विभाग, वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या विभागावर चर्चेसाठी आपण संधी दिली त्याबद्दल आभार. आणि विशेष करून या पुरवणी मागण्यामध्ये जे प्रोव्हिजन केल्या गेली अध्यक्ष महोदय, मला कळत नाही की मागील वर्षी दादा आपण इथे उपस्थित आहात, बोला बोला. मागील वर्षी बसा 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 खाली बसा. बिबट्यांना आवरा, खूप बिबटे झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, वन विभागाच्या महसूल व वन विभागाच्या बाब क्रमांक यामध्ये 41, 42, 43 अनेक सदस्यांनी वाघाच्या संदर्भात आणि बिबट्यांच्या संदर्भात जो धुमाकूळ आहे, कितीतरी लोकांचा जीव गेला या संदर्भात माहिती मागितली, माहिती सांगितली अध्यक्ष महोदय. वडेट्टीवार साहेब 5-10 रिप्लाय घ्यायचा होता, 5-10 झालेत. 5-10 झालेत. आता मी काय करायला सांगेन, आदेश आपला. आपण 1-2 मिनिटात उरका, म्हणजे 5-12ला मी रिप्लाय चालू अजून करतो. सुरुवातच केलेली नाही. 2 मिनिटात शेवट करा. आता सुरुवात केली आहे. चला. हे आता शक्य तुम्ही मला बघू ना त्या तिथे तुम्ही मला बघून जास्त वेळ घेते म्हणून मला थांबवण्यासाठी आपण आलात की काय असं वाटायला लागलं मला अध्यक्ष महोदय. नाही, मुळात या सगळ्यामध्ये अध्यक्ष महोदय मी बाबर जाण्यापेक्षा आपल्याला माननीय मंत्री महोदय आहेत, 9 महिन्यामध्ये दादा 36% खर्च झाला. या 75,000 कोटीच्या मागण्या आल्यानंतर कुठला खर्च कमी झाला याची माहिती घेतली. या माहितीमध्ये सगळ्या मागासवर्गीयांच्या योजनाच गुंडाळून टाकून त्यावर खर्चच नाही. समाज कल्याणमध्ये दादा माहिती घ्या, 8% खर्च आहे. जर हे बजेट पुरवण्यामध्ये 75,000 कोटी, मागच्या वेळेचे 56,000 कोटी, पुन्हा आता मार्च थांबलेला आहे आणि 10-9 महिन्यामध्ये बजेटच्या आमच्या जर 36% खर्च झाला होत असेल तर या पुरवणी मागण्यासाठी येणारा निधी कुठल्या विभागाला कट करून या ठिकाणी आणलाय याचं सुद्धा उत्तर दादा मला अपेक्षित आहे. मी फार 2 मिनिट म्हणला, मी 3 मिनिटामध्ये संपवतो. आपण फार मोठ्या घोषणा करून दादा आपल्या सरकारने यामध्ये कृषी समृद्धी योजना आणली. दरवर्षी 5,000 कोटी रुपये आपण खर्च करणार होता. 5 वर्षामध्ये 25,000 कोटीची गुंतवणूक होती आणि यामध्ये प्रतिकूल हवामान, घटक पेरणी, लावणी, उगवण वगैरे वगैरे जे काही आपण करणार होतात आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार होता. मी दुर्दैवानं सांगतो दादा, यामध्ये जर महाजन साहेब 1 मिनिट, आपल्याला या समृद्धीमध्ये जे तुमचे कृषी समृद्धी योजना आहे दादा, या बजेटमध्ये 1 रुपया दिला नाही. तुम्ही म्हणालात मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केली 5,000 कोटी दरवर्षी देणार होतात, बजेटमध्ये 1 रुपया नाही. मला वाटलं सप्लिमेंटरीमध्ये तरी येईल, त्याच्यामध्ये जर पैसे नाहीत 500 कोटी रुपयामध्ये काय होईल. जर 5,000 कोटी रुपये खर्च करायचे आहेत तर ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करण्याची आवश्यकता आहे. मग ही घोषणा कशाला केली? शेतकऱ्यांच्या तोंडाला पण थांबा, तुम्ही डिस्टर्ब करू नका, नाहीतर महाजन साहेब आम्हाला मी काही तुमच्यावर कोणावर आरोप करत नाही, पण जी योजना या मंत्र्यांना थांबवा तुम्ही. टोकन कुठे दिली? 1 रुपयाची तरतूद नाही आणि टोकन काय सांगताय? चला रिप्लाय घेऊया. आज नाही, थांबा जरा हा विषय सरकारने घोषित केलेला विषय मी सांगतोय, मी कोणावर आरोप करत नाही. आज सरकार शेतकरी आत्महत्या करतोय दररोज 8 शेतकरी, आणि तुम्ही घोषणा करताय आणि मग काही त्यावर देत नाही. 5,000 कोटीमध्ये किमान 1,000 तरी कोटी रुपये तरी द्या दादा, त्यामध्ये दुरुस्त करा. सरकारचीच योजना आहे, आम्ही नाही सांगितलं, म्हणून हा महत्वाचा विषय वाटला, म्हणून मी आपल्या निदर्शनास आणून दिलं. कारण एवढी मोठी गोष्ट, अनेक फायदे होणार आहेत अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांचे. यामध्ये अध्यक्ष महोदय दुसरा महत्वाचा विषय, जरा 2 मिनिटामध्ये काही करा दादा,
पण एक घोषणा करा, एकच शेवटचं सांगतो दादा, आपल्याला विनंती आहे, वाघाच्या हल्ल्यामध्ये यावर्षी मागच्या 3 महिन्यामध्ये 79 लोकांचा बळी गेला. ते सर्व मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे, किमान वाघांच्या आणि बिबट्यांच्या. म्हणजे विदर्भातलं सांगतो मी, विदर्भातले आकडे सांगतो, उर्वरित महाराष्ट्रात कदाचित जास्त असू शकतात. म्हणून माझी विनंती आहे की एकाला तरी त्यामध्ये विशेष आपण या पुरवणी मागण्याच्या निमित्ताने एकाला शासकीय नोकरी मिळाली पाहिजेत, ही आमची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, आज महसूल व वन विभाग, कृषी पशुसंवर्धन, दुग्धविकास व मत्स्य व्यवसाय विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग या विविध विभागाच्या संदर्भामध्ये पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्याच्या करता सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब, विक्रमजी पाचपुतेजी, कैलासजी पाटील, निलेशजी राणे, नानाभाऊ पटोले, सना मलिकजी, सुधीर मुनगंटीवारजी, राजू खरेजी, चंद्रजीत नरकेजी, बाबाजी काळेजी, अमोल खताळजी, किरण लामटेजी, बाबासाहेब देशमुखजी, संजय मेश्रामजी, जितेश अंतारपूरकरजी, राहुल पाटीलजी, विठ्ठलराव लंगेजी, रोहित पवारजी, शेखर निकमजी, रवी राणाजी, रामदास मसरामजी, किसनराव वानखेडेजी, विजयराव वडेट्टीवारजी, एवढे सन्माननीय सदस्यांनी आपली आपली मतं मांडली. अध्यक्ष महोदय, एक गोष्ट खरी आहे की काल पण जवळपास 59 लोकांनी काही पुरवणी मागण्यांच्यावर चर्चा केली. रात्री उशिरापर्यंत चर्चा चालली होती, पण आज गिलोटीन असल्यामुळं दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना आपली आपली मतं मांडायची होती. आपले आपले त्या विभागाच्या संदर्भामध्ये जे काही विचार होते ते त्यांना मांडायचे होते, परंतु वेळेअभावी त्यांना मांडता आले नाही. खरं तर पुढच्या वेळेसपासून अध्यक्ष महोदय जरा जास्त वेळ लवकर सुरुवात केली तर मग ह्याच्यामध्ये नाराजी राहणार नाही, त्याची आपण नोंद घ्यावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आज या सगळ्या चर्चेच्या संदर्भात बोलत असताना 25-26 या वर्षाच्या हिवाळी अधिवेशनात सादर केलेल्या ज्या पुरवणी मागण्या होत्या त्या जवळपास 75,000 कोटीच्या होत्या आणि त्याच्यामध्ये 10 आणि 11 डिसेंबर दोन्ही दिवशी चांगली चर्चा झाली. हे चर्चा होत असताना सगळ्यांना त्यांनी मुद्दे उपस्थित केले, त्याला उत्तर मिळालं असा माझा दावा नाही आहे. पण मी ज्यांनी ह्या चर्चेमध्ये भाग घेतला त्या सर्व सन्माननीय सदस्यांचं मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. अध्यक्ष महोदय, काही सदस्यांनी पुरवणी मागण्यांच्या अनुषंगाने महत्त्वाच्या सूचना देखील केलेल्या आहेत. काहींनी मतदारसंघातील समस्या देखील ह्या निमित्तानं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सन्माननीय सदस्यांनी राज्याच्या आर्थिक स्थितीच्या बाबत आणि राज्याच्या डोक्यावर असणाऱ्या कर्जाच्या बाबत देखील मुद्दा उपस्थित केला. मला त्याबद्दल दोन्ही बाजूच्या सभागृहाला म्हणजे सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना पण सांगायचं आहे आणि राज्यातल्या जनतेला पण सांगायचं की डिसेंबर 2025च्या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही ज्यावेळेस सरकारच्या तर्फे 75,286 कोटीच्या पूरक मागण्या मंजुरीसाठी प्रस्तावित केलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने एक विचार सगळ्यांनी केला पाहिजे की बाबा ह्या एवढ्या मोठ्या मागण्या येण्याचं कारण काय, तर त्याच्यामध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीकरता अध्यक्ष महोदय जवळपास आम्ही 15,000 कोटी रुपये त्यामध्ये हे द्यायचं ठरवलं, म्हणजे ते दिलेले आहेत. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलतमध्ये जवळपास 9,000 कोटी रुपये आम्ही ॲडिशनलचे द्यायचं त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 12 वर्षांनी कुंभमेळा येत असतो, सिंहस्थ कुंभमेळा, त्याला 3,000 कोटी अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये आम्हाला द्यावे लागले. आणि सभागृहाला माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या वाढीव व्याप्ती दोन्ही बरेचसे सन्माननीय सदस्य म्हणायचे की काही आजार त्याच्यामध्ये तुम्ही अंतर्भूत करून घ्या, त्याची व्याप्ती वाढवा. उपचारमध्ये अंगीकृत रुग्णालयासाठी सुमारे 900 कोटी रुपये आणि संजय गांधी निराधार ह्याही सगळ्याच्या करता निधी हा जास्तीचा ठेवायला लागला. अध्यक्ष महोदय, दुसरं एक असं झालं, केंद्र सरकार जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे त्यांनी यंदा काही हजार कोटी रुपये बिनव्याजी 50 वर्षाच्या परतफेडीनं वेगवेगळ्या राज्यांना द्यायचं ठरवलेलं आहे. तर त्याच्यामधनं जास्तीत जास्त रक्कम आपल्या राज्याला कशी बिनव्याजी 50 वर्षांनी परतफेड करायची, तोपर्यंत बिनव्याजी वापरायची, असं क्वचितच आपल्याला बघायला मिळतं. आणि ते 50 वर्ष बिनव्याजी कर्ज विविध योजना पण मॅचिंग ग्रँटच्या असतात केंद्र सरकारच्या, त्या योजनामध्ये देखील जवळपास आम्हाला 5,600 कोटी केंद्र हिस्सा प्राप्त होणार आहे आणि त्याकरता देखील मॅचिंग ग्रँट ठेवावी लागली.
ह्या अशा सगळ्या जर रकमा बघितल्या तर अध्यक्ष महोदय जवळपास 38,000 कोटीपेक्षा जास्तीची रक्कम त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यामुळं निश्चितच एक गोष्ट खरी आहे, मी आजपर्यंत अनेक अर्थसंकल्प सादर केले, इतरांनी पण समोरच्यांनी पण काहींनी सादर केले, परंतु डिसेंबरच्या पुरवणी मागण्यामध्ये 75,000 कोटी रुपयाचा आकडा कधी आलेला नव्हता. परंतु ते येण्यामागचं कारण बऱ्याच जणांनी मुद्दे राहुलजी पाटलांनी पण सांगितलं, अनेकांनी सांगितलं की कृषीच्या बद्दल ह्या अडचणी येतात, इथं शेतकऱ्यांना त्रास होतो. अध्यक्ष महोदय, तेच दूर करण्याच्या करता आम्ही जवळपास पहिल्यांदा 33,000 कोटीचं पॅकेज आणि नंतर 11,000 कोटीचं पॅकेज, 44,000 कोटीचं पॅकेज एकंदरीत दिलं. मग त्याच्यामध्ये रस्ते असतील, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मदत असेल, त्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी असतील, त्यांच्या विहिरी बुजलेल्या असतील गाळांनी, अशा अनेक प्रकारच्या घटना त्या काळामध्ये घडलेल्या होत्या. आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर हा शेतकरी जो बळीराजा आहे त्याला मदत करण्याची भूमिका महायुतीच्या सरकारने घेतली आणि त्याच्यामुळे हा आकडा फुगलेला आहे. आता एक गोष्ट खरी आहे की हे सगळं करत असताना आता एकंदरीतच वर्षाअखेर खर्चावर आता नियंत्रण आम्हाला ठेवावं लागणार आहे. आर्थिक शिस्त पाळून वित्तीय जे निर्देशांक आहेत त्याचं पालन करून सरकार नेहमीच ह्याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करतं. अध्यक्ष महोदय, आजपर्यंतचा अनुभव आहे. चालू वर्षी देखील अध्यक्ष महोदय पुरवणी मागण्यांमध्ये तरतूद केली असली तरी उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याचं देखील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने ते ठरवलेलं आहे. शासनाचा तशा प्रकारचा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यामध्ये विशेषतः GST, वस्तू व सेवा कर, नंतर एक्साईज, उत्पादन शुल्क आणि खाणकाम यापासून मिळणारा महसूल वाढवण्याच्या करता आवश्यक त्या ज्या काही उपाययोजना करणं गरजेचं आहे त्या करण्याच्या करता शासन प्रयत्नशील राहणार आहे. याशिवाय अध्यक्ष महोदय, संसाधनाच्या क्षमतेचा पूर्ण वापर करून त्याच्यामध्ये वित्तीय शिस्त लावून सुधारित आपल्याला अंदाजातून राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या 3% मर्यादेतच आपल्याला ठेवायचा आपला प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही ज्यावेळेस राज्याच्या वतीनं दिल्लीमध्ये कुठली मीटिंग असेल त्यावेळेस जातो, त्यावेळेस आज देखील देशामध्ये 3च अशी राज्य आहेत की जे कर्जाचं प्रमाण त्यांनी केंद्राने ठरवून दिलेलं जे टक्केवारी आहे त्या 20% कमी आहे. त्याच्यामध्ये गुजरात आहे, त्याच्यामध्ये ओरिसा आहे आणि त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र आहे. हे पण मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. आणि बोलत असताना काही जण एकीकडे म्हणतात दिलं पाहिजे, एकीकडे म्हणतात 9 लाख कोटीचं कर्ज झालंय, परत म्हणतात नाही अजून 2 लाख कोटी कर्ज काढा, काय बिघडत नाही, परंतु पैसे देऊन टाका. असं नाही, काही त्याला आर्थिक शिस्त ठेवावी लागते आणि त्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करून हे महायुतीचं सरकार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी काम करत आहे. मला सर्व सन्मान्य सदस्यांना एक गोष्ट सांगायची की आपण केलेल्या ज्या काही वेगवेगळ्या सूचना आहेत त्याची नोंद आम्ही घेतलेली. आज वेळेच्या अभावी बाकीच्या माझ्या सन्माननीय मंत्री महोदयांना त्या विभागाच्या आपले मतं तिथं मांडता आली नाही, पण जे काही रस्त्याच्या संदर्भामध्ये सांगितलं असेल किंवा विशेषतः काहींनी आम्ही जे काही मदत पुनर्वसन विभागाकडनं केंद्र सरकारला अहवाल जायला पाहिजे होता त्याच्याबद्दलचा पण ओहापोह इथं करण्यात आला. अध्यक्ष महोदय, त्याबद्दल मला आपल्यामार्फत सभागृहाला सांगायचं आहे की राज्यामध्ये काही महिन्यापूर्वी जो नैसर्गिक आपत्ती ज्या पावसामुळं मोठ्या प्रमाणावर हानी झाली त्याबाबतचा सविस्तर अहवाल आम्ही राज्य सरकारच्या वतीनं 27 नोव्हेंबरला पाठवला. दुसरा अहवाल 1 डिसेंबर रोजी पाठवला आणि ह्या अहवालामध्ये केंद्र शासनाला तो सादर केला आहे. नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने पाहणी करण्यासाठी केंद्र सरकारने पण 8 अधिकाऱ्यांचं पथक 3 ते 5 नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात पाहणीसाठी पाठवलेलं होतं. या पथकाने राज्यातील साधारण 4 जिल्हे त्यांनी बघितले, एक धाराशिव, दुसरा सोलापूर, तिसरा अहिल्यानगर, चौथा बीड. आणि केंद्र सरकारकडं आपण मदतीच्या करता मागणी पण जवळपास 29,781 कोटी रुपयाची अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केलेली आहे. एक गोष्ट खरी आहे, सभागृहामध्ये काही सन्माननीय लोकसभा सदस्यांनी मुद्दा उपस्थित करत असताना त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं, परंतु माझ्याकडे रेकॉर्ड आहे कुठल्या तारखेला कुठले आमचे पत्र त्या ठिकाणी गेली. आणि नुसतं इथंच नाही तर अध्यक्ष महोदय, पंतप्रधान ज्यावेळेस यावेळेस 2 का 3 वेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि गृहमंत्री अमित शाह साहेब पण आलेले होते, त्यावेळेस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या विषयावर त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी पण सांगितलं की आमची पद्धत असते, आमच्या 2 टीम येतील, अजून एक टीम
अध्यक्ष महोदय आत्ता डिसेंबरमध्ये येणार आहे, ती साधारण तिथलं अधिवेशन चालू आहे, पण 14 का 15 डिसेंबरला अशी साधारण अजून एक टीम त्यामध्ये येणार आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या राज्य सरकारकडनं जेवढे काही आम्हाला निधी उपलब्ध करून देता येईल तो तर करून देण्याचा प्रयत्न ह्या बळीराजाकरता, ह्या शेतकऱ्याच्या करता आम्ही केलेला आहेच. ते आमचं कर्तव्य आहे, त्या कर्तव्याच्याच भावनेतनं अध्यक्ष महोदय आम्ही केला आहे. पण त्याचबरोबर केंद्राचा पण आणि त्याच्यात त्या दोन्ही वेळेस म्हणजे गृहमंत्री अमित शाह साहेबांना आम्ही भेटलो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो आणि शिवराज चव्हाण साहेबांना पण भेटलो आणि तिघांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका. साधारण आमचं अशा प्रकारचं नैसर्गिक संकट देशातल्या कुठल्याही राज्यावर आलं तर त्याला मदत करण्याची भूमिका नेहमीच केंद्र सरकारने स्वीकारलेली आहे, घेतलेली आहे आणि त्याच्यातनं तुम्हाला आम्ही निश्चितपणे मदत करू. त्याच्यामुळं आम्हाला पण अपेक्षा आहे की तिथनं निश्चितपणे मदत होईल. त्याचबरोबर DBTद्वारे देखील ह्या सगळ्या रकमा देण्याचा प्रयत्न, मग बियाणं असेल, इतर बाबींच्या करता असेल किंवा जे मदत आम्ही शेतकऱ्यांना केलेली आहे त्या मदतीच्या बाबतीमध्ये असेल ती पण देतोय. ह्याच्या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, जर कुठल्या सन्माननीय सदस्यांच्या मतदारसंघामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देखील त्यांना मदत राहिली असेल तर त्याच्याही संदर्भामध्ये दर आठवड्याला मुख्यमंत्री महोदय कॅबिनेट मीटिंग घेत असतात. त्या कॅबिनेट मीटिंगमध्ये पण आमचा आढावा असतो आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये आणि मदत पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये कृषीच्या बद्दल की काय काय परिस्थिती आहे आणि त्याचा आढावा घेऊन तशा प्रकारच्या सूचना ताबडतोब चीफ सेक्रेटरीला देऊन त्यांच्या मार्फत सगळ्या राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिल्या जातात. ही पण गोष्ट मी सभागृहाच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज ह्या सगळ्या चर्चा होत असताना मला एक गोष्ट सभागृहाला सांगायची की मी आपल्या बाकीच्या सगळ्यांचाच जे विषय होते त्याला मी स्पर्श करू शकलो नाही, ही मी गोष्ट मान्य करतो वेळेअभावी. परंतु अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26च्या डिसेंबर 2025च्या हिवाळी अधिवेशनात महसूल व वन विभागाच्या बाब क्रमांक 41 ते 54 मधील अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये 15,721 कोटी 8,42,000 कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या बाब क्रमांक 55 ते 86 मधील अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये 616 कोटी 21,39,000 आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाब क्रमांक 120 ते 154 मधील अनिवार्य व कार्यक्रमावर खर्चाकरता रुपये 6,347 कोटी 41,30,000 इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजुरी करण्याची विनंती मी सन्मान्य सभागृहाला त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं 2025-26 या वर्षातील बाब क्रमांक 1 ते 497 मधील अनिवार्य कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये 75,286 कोटी 37,59,000 इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या एकत्रितरित्या मंजूर करण्याची विनंती देखील सन्माननीय सभागृहाला त्या ठिकाणी करतो. आणि जे बिलं राहिलेली आहेत त्याच्याबद्दल देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये ती बिलं देणार आहे. शेवटी राज्य सरकारची एक वेगळी ओळख आहे, त्याला कुठेही डाग लागणार नाही अशा प्रकारची काळजी राज्याचे मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचं मंत्रिमंडळ घेतोय. ही पण गोष्ट आपल्या मार्फत मी राज्याला आणि राज्याच्या ह्या सभागृहाला मी सांगू इच्छितो. धन्यवाद. आता मी सन 2025-2026च्या पुरवणी मागण्यांवरील चर्चेच्या अनुषंगाने 1. महसूल व वन विभाग 2. कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग आणि 3. सार्वजनिक बांधकाम विभाग या विभागांच्या मागण्या वितरित केलेल्या सूचित दर्शवल्याप्रमाणे एकत्रितपणे मतास टाकतो. महसूल व वन विभाग अनुक्रमांक 12 ते 15, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विभाग अनुक्रमांक 16 ते 21, सार्वजनिक बांधकाम विभाग अनुक्रमांक 33 ते 39. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. आता मी चर्चेसाठी प्रथम क्रमांकात नसलेल्या खालील विभागांच्या पुरवणी मागण्या कामकाज पत्रिकेसोबतच्या सूचित दर्शवल्याप्रमाणे एकत्रपणे मतास टाकतो. सामान्य प्रशासन विभाग अनुक्रमांक 1 ते 5, गृह विभाग अनुक्रमांक 6 ते 11, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अनुक्रमांक 22 ते 24, वृत्त विभाग अनुक्रमांक 30 ते 32, जलसंपदा विभाग अनुक्रमांक 40 ते 41, विधी व न्याय विभाग अनुक्रमांक 42 ते 45, उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग
अनुक्रमांक 46 ते 49, ग्रामविकास विभाग अनुक्रमांक 50 ते 53, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग अनुक्रमांक 54 ते 56, सामाजिक व विशेष सहाय्य विभाग अनुक्रमांक 57 व 58, नियोजन विभाग अनुक्रमांक 51 ते 64, सार्वजनिक आरोग्य विभाग अनुक्रमांक 67 ते 69, वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभाग अनुक्रमांक 70 व 71, आदिवासी विकास विभाग अनुक्रमांक 72 ते 75, पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग अनुक्रमांक 76, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग अनुक्रमांक 77 ते 78 व 78, उच्च व तंत्र शिक्षण विभाग अनुक्रमांक 79 ते 82, महिला व बाल विकास विभाग अनुक्रमांक 83, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग अनुक्रमांक 85, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग अनुक्रमांक 86 ते 89, अल्पसंख्याक विकास विभाग अनुक्रमांक 90 व 91, मराठी भाषा विभाग अनुक्रमांक 92, इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभाग अनुक्रमांक 93, मृद व जलसंधारण विभाग अनुक्रमांक 94 व 95. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. शासकीय विधेयक पुरस्थापनार्थ विचार खंडशः विचार व संमत करणे सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 104. साहेब हे अध्यक्ष महोदय, मी सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 104 महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन विधेयक 2025 आपल्या अनुमतीने मांडतो. असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 104 महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 104 महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, मी सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 104 महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा आपल्या नवतेर प्रस्ताव. अध्यक्ष एकच अध्यक्ष महोदय, यामध्ये सन्माननीय सदस्य आमचे नाना पटोले साहेबांनी काही इथं भूमिका मांडलेली पुरवणी विनियोजन विधेयकावर एक सूचना त्यांची स्वीकृत झालेली आहे. सदर सूचना सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांची आहे. यातील मुद्दा अध्यक्ष महोदय असा आहे की भंडारा जिल्ह्यातील लाखनी आणि लाखांदूर तालुक्यातील मागासवर्गीय मुलांसाठी शासकीय वसतिगृहाच्या सोयीसुविधा, वसतिगृहाची दुरुस्ती आणि शिष्यवृत्ती वेळेस न मिळणे अशा काही बाबींचा त्याच्यामध्ये समावेश आहे. ते मी सगळं बघितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी नाना पटोले साहेबांना आपल्यामार्फत सांगू इच्छितो की पुढील अधिवेशन जेव्हा कधी आज तारीख जाहीर होईल त्या अधिवेशनाच्या आधी मी ह्या विषयाच्या संदर्भामध्ये बैठक मुंबईला घेतो आणि हा प्रश्न मार्गी लावला जाईल अशा प्रकारे मी त्यांना ग्वाही देतो. महाराज, खरं तर दादा तुम्ही फार प्रामाणिक आहात, मेहनत करताय आणि तुम्ही बोलता ते करता असं नेहमी आपण सगळेजण मान्य करतोय. पण अध्यक्ष महाराज, 3 अधिवेशन जवळपास आपले झाले, हा 4था अधिवेशन आहे. तलाठी कार्यालयाला पैसे आपण मागच्या अधिवेशनात आम्ही तुमचे देतो असं म्हणालात, अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही. ते आपण उपलब्ध करून दिले पाहिजेत. दुसरं, आपण जे मीटिंग घेता त्या मीटिंगचं प्रोसिडिंगच खाली जात नाही, त्याला अनेक दिवस लागतात. तुमच्या ऑफिसमध्ये असं होता कामा नये असं मला वाटतं. आणि म्हणून जेव्हा आपण मीटिंग घेता ही मीटिंगचं कार्यवृत्त खाली जाऊन डिपार्टमेंटला हे गेलं पाहिजे आणि डिपार्टमेंटला जाऊन ते तातडीनं कार्यान्वित झालं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. महोदय, त्यांनी केलेल्या सूचनांची नोंद घेण्यात आलेली आहे आणि तशा पद्धतीने कारवाई पण माझ्या ऑफिसकडनं माझ्याकडनं केली जाईल. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3 अनुसूची, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3 अनुसूची, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री.
अध्यक्ष महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 104 महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन 2025 संमत करावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 104 महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 104 महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन विधेयक 2025 संमत करावे का? अनुकूल असतील तर होय म्हणावे, प्रतिकूल असतील तर नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन्मान्य उपमुख्यमंत्री. अध्यक्ष महोदय, गेल्या 3-3.5 वर्षापासून महायुती सरकार या ठिकाणी विकासाचे प्रकल्प मार्गी लावते आहे आणि मुंबईमध्ये देखील अनेक विकास कामं या ठिकाणी आपण करतोय. आणि म्हणून मुंबईकरांचं जगणं, आयुष्य सुसह्य आणि टेन्शन फ्री करण्यासाठी सरकार आवश्यक असलेले सगळे प्रयत्न अध्यक्ष महोदय करतोय. आणि त्यामध्ये मुंबई बाहेर फेकला गेलेला मूळ मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये पुन्हा आणण्यासाठी आणि इथं वास्तव्याला असलेला मुंबईकर त्याला देखील ज्या काही सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत आणि त्याचं सुरक्षितपणे मुंबईत टिकून राहण्यासाठी या ठिकाणी सरकारने काही निर्णय घेतलेत. खरं म्हणजे कायदा हा लोकांसाठी असतो, लोक कायद्यासाठी नसतात. आणि म्हणून सरकार म्हणून गेल्या 2.5 वर्ष मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही निर्णय घेतले. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून आम्ही टीम म्हणून काम करतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी काही वेळा प्रस्थापित चौकटीच्या बाहेर जाऊन लोकहितासाठी निर्णय घेण्याची आवश्यकता भासते. असे लोकहिताचे निर्णय सरकारने गेल्या 3.5 वर्षात घेतलेले आहेत. आणि आजही मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमचे अजितदादा यांच्याबरोबर चर्चा करून नगरविकास आणि गृहनिर्माण विभाग यांनी काही निर्णय घेतलेले आहेत. त्यापैकी निर्णयाचा एक भाग म्हणून इमारतींसाठी सुधारित भोगावटा अभय योजना ओसी देण्याची योजना जी आहे ती आपण लागू करण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतला आहे. काही नियमांचं उल्लंघन करून उभारलेल्या मुंबईतल्या जवळपास 20,000 इमारती ज्या आहेत त्यांना ओसी नाही आहे. आणि या इमारतीच्या मूळ मंजूर आराखड्यामध्ये किरकोळ बदल केले आहेत, त्यामुळे त्यांना ओसी मिळत नाही. आणि म्हणून आज ओसी नसल्यामुळे या इमारतींमधल्या रहिवाशांना दुप्पट मालमत्ता कर असेल, पाणीपट्टी असेल, मलनिस्सारण कर असेल, दुप्पट भरावा लागतो. त्याचबरोबर या इमारतीतील घरं विकायची ठरली तर खरेदीदाराला बँकांचं लोन मिळत नाही, त्यामुळे खरेदी विक्रीतही अडथळे निर्माण होत आहेत. तसेच ओसी नसल्यामुळे ही घरं विकताना त्यांना योग्य किंमतही मिळत नाही. आणि त्याबरोबर पुनर्विकासात केवळ मंजूर नकाशाचं क्षेत्र विचारात घेतलं जातं आणि त्यामुळे या इमारतींचा पुनर्विकास करणंही अशक्य झालेलं आहे. आणि त्यामुळे ओसी नसल्यामुळे नागरिकांना कायदेशीर कारवाईची टांगती तलवार नेहमीच डोक्यावर असते. आणि म्हणून या समस्येवर उपाय म्हणून शासनाने सुधारणांसह सुधारित भोगवटा अभय योजनेस मान्यता दिलेली आहे. 20,000 इमारतींमध्ये राहणारे सुमारे 2.5 लाखांपेक्षा जास्त कुटुंबांना म्हणजे जवळपास 10 लाखापेक्षा जास्त मुंबईकरांना या योजनेचा लाभ होणार आहे. प्रचलित दरात 50% सवलत दिली जाईल, हा देखील निर्णय आपण या ठिकाणी घेतो. आणि 6 महिन्यात जे प्रस्ताव येतील त्यांना कोणताही दंड आकारला जाणार नाही. 6 महिने ते 1 वर्ष या काळात येणाऱ्या प्रस्तावांना प्रचलित दराच्या 50% दंड लावला जाईल. बाकी 6 महिन्यात एकही रुपया दंड लागणार नाही. पुनर्वसन प्रकल्पात सेल इमारतींमधील त्रुटींमुळे रिहाब इमारतींचे ओसी रखडू नये म्हणून रिहाब इमारतींना सेल इमारतींपासून वेगळं करून स्वतंत्रपणे ओसी देण्याचा देखील विचार केला जाईल. आणि एखाद्या इमारतीमधील केवळ एका सदनिकाधारकाला फ्लॅट ओनरला वैयक्तिकरित्या ओसी हवी असल्यास त्यासाठी देखील स्वतंत्र कार्यप्रणाली सुरू करण्याचा निर्णय देखील आपण घेतला आहे आणि तशा सूचना महापालिकेला दिलेल्या आहेत. या योजनेचा लाभ केवळ रहिवासी इमारतींनाच नाही
तर हॉस्पिटल आणि शाळांना देखील मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईकरांनी या सुधारित अभय योजनेचा लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. तसेच मुंबईच्या धर्तीवर राज्यातील अन्य महापालिकांमध्ये सुद्धा या धोरणाची अंमलबजावणी करण्याचा शासनाचा मानस आहे आणि त्याबाबत देखील सविस्तर अहवाल सादर करण्याच्या सूचना मी नगरविकास विभागातील अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि हा मोठा निर्णय आहे. त्याचबरोबर गिरणी च्या जागेवरची जी काही चाळी आहेत, गिरणी कामगार त्यामध्ये राहत आहेत. मुंबई शहरातील कापड गिरण्यांच्या जमिनीवरील जुन्या चाळींचे पुनर्विकासासाठी देखील प्रोत्साहन देण्याकरिता नियमावलीमध्ये फेरबदल करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. मुंबई महापालिकेच्या विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2034 मधील विनियम 35 मध्ये कापड गिरण्यांच्या जमिनींच्या विकास किंवा पुनर्विकासासाठी तरतुदी आहेत. या तरतुदीमधील खंड 7 मध्ये कापड गिरण्यांच्या जमिनीवर व्यापलेल्या निवासी आणि निवासीसह व्यावसायिक इमारती चाळीच्या पुनर्विकासाबाबत तरतुदी नमूद केलेल्या आहेत. सदर तरतुदीमधील कापड गिरण्यांच्या जमिनीवरील जुन्या इमारती, चाळी किंवा गिरणीच्या जमिनीवर पात्र रहिवाशांना पुनर्वसनामध्ये सदनिकेचा अधिकार आहे. तथापि सदर नियमावलीत रहिवाशांना पुनर्वसन क्षेत्र प्रदान करण्यासाठी विकासक मालक यांना प्रोत्साहन इन्सेंटिव्ह FSI देण्या क्षेत्राची तरतूद समाविष्ट नव्हती. त्यामुळे जमीन मालक, विकासक आणि कापड गिरण्यांच्या जमिनीवरील इमारती, चाळींच्या पुनर्विकासासाठी कोणी पुढे येत नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून कापड गिरण्यांच्या जमिनीवरील रहिवासी घरं अथवा चाळीपैकी बऱ्याचशा चाळी जुन्या असल्यामुळे धोकादायक आहेत. त्यामुळे त्यांचा पुनर्विकास करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून कापड गिरण्यांच्या जमिनीवरील जुन्या इमारती व चाळींचा पुनर्विकासास प्रोत्साहन देण्याचं अनुषंगाने बृहन्मुंबई विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2034 मधील विनियम 35(7) मध्ये अन्य नियमावलीच्या धर्तीवर सुधारणा MRTP ॲक्टचे कलम 37(1) क अन्वये फेरबदलाची वैधानिक कारवाई पूर्ण करून सदर फेरबदल प्रस्तावास शासनाने मंजुरी दिली आहे आणि फेरबदल मंजुरीची अधिसूचना निर्गमित करण्यात येते आहे. या सुधारणेमुळे कापड गिरण्यांच्या जमिनीवरील चाळींचा पुनर्विकास जो आहे रखडलेला आहे तो सुसह्य होईल आणि पुनर्विकासामध्ये चालना मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामधले जे आदिवासी बांधव आहेत आणि त्यामध्ये 25,000 झोपडपट्ट्यांचं त्या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत आणि नेहमी ते निष्कासित करण्याचे न्यायालयाचे आदेश येत असतात आणि त्यामुळे यांचं देखील पुनर्वसन करण्याचं धोरण सरकारने ठरवलेलं आहे. की त्याचं पुनर्वसन दूर अंतरावर केल्यास रहिवाशांकडून त्याला प्रतिसाद मिळण्याची शक्यता कमी आहे आणि लोक दूर जाऊ इच्छित नाहीत आणि म्हणून त्यांच्या पुनर्विकासासाठी शासनाद्वारे विविध पर्यायांचा अवलंब करण्यात येतोय. त्यानुसार नवं धोरण तयार करण्यात आलं आहे आणि ज्यांनी अतिक्रमण करून ज्या झोपड्या उभारण्यात आल्या आहेत त्या आदिवासी बांधव जे आहेत जुने त्यांना त्या जवळपासच विभागामध्ये आपण त्यांचं पुनर्वसन करण्याचं एक योजना करतोय आणि जे इतर लोक आहेत त्यांना 5 किलोमीटरच्या परिघामध्ये NDZ क्षेत्रामध्ये पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला जाईल. MRTP ॲक्टचं कलम 37(1) क अन्वये फेरबदलाची कार्यवाही पूर्ण करून फेरबदल प्रस्तावास मंजुरी दिली आहे. फेरबदल मंजुरीची अधिसूचना निर्गमित करण्यात येईल आणि त्यामुळे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आदिवासी आणि अतिक्रमण केलेल्या झोपडीधारकांचं पुनर्वसन होण्याचा मार्ग मोकळा होईल. मुंबईतल्या अनेक आमच्या आमदारांचा तो खूप मोठा प्रश्न आहे आणि मूळ आदिवासींना पुनर्वसनाकरता 93 एकर जागा त्या ठिकाणी देण्याचं नियोजन आहे आणि उर्वरित अतिक्रमित करणाऱ्या पात्र लोकांना या योजनेत देखील सामावून घेण्याचा विचार सरकारने केलेला आहे. मी सांगितलं ना, हे मी नगर विकास विभागाला सूचना दिलेल्या आहेत की इतर शहरं जी आहेत मुंबईप्रमाणे इतर शहरांच्या देखील योजना आपण त्या ठिकाणी करू, त्यांनाही न्याय मिळेल. कारण शेवटी हा निर्णय जो आहे सर्वांसाठी आपण करतोय.
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सर्वात गेल्या अनेक वर्षाचा जो भेडसावणारा मुंबईकरांचा प्रश्न आहे, मुंबई शहरामध्ये साधारणतः 19,000पेक्षा जास्त सेस इमारती पागडी इमारती म्हणून ओळखल्या जातात आणि त्या 1960 पूर्वीच्या या इमारती आहेत आणि त्यापैकी काही इमारतींचा पुनर्विकास झालेला आहे, काही इमारती जीर्ण झालेल्या आहेत, काही इमारती पडलेल्या आहेत, काही लोकांचा काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यापैकी जवळपास 13,000पेक्षा जास्त इमारती ज्या आहेत पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. या इमारतीतल्या भाडेकरूंना महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टनुसार संरक्षण प्राप्त आहे, कारण त्या जुन्या आहेत. या इमारती तसेच त्यातील भाडेकरू व करारनामे त्यांचे कायदेशीर आहेत आणि शासनाने भाडेकरूंच्या हितासाठी रेंट कंट्रोल ॲक्ट आणून त्यांना संरक्षण दिलेलं आहे. त्यांच्या पुनर्वसनाच्या हक्कामुळे घर मालकांना त्यांच्या मालकी हक्काचा योग्य मोबदला मिळत नाही अशी घर मालकांची तक्रार देखील असते. तसेच भाडेकरू व घर मालकांमध्ये अनेक खटले लघु न्यायालयामध्ये कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. त्यामुळे पागडी इमारतीच्या पुनर्विकासाला अल्प प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यामुळे पागडी इमारतींचा सुयोग्य व न्याय्य पुनर्विकास गरजेचा आहे. त्यासाठी भाडेकरू तसेच घरमालकांचा हक्क दोघांचाही अबाधित करणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्यामुळे आर्थिक दुर्बल घटकांसाठी व अत्यल्प उत्पन्न गटासाठी EWS आणि LIG फक्त FSI देऊन चालणार नाही. त्यांच्या घरांची विनाशुल्क पुनर्बांधणीच्या खर्चाची तजवीज करणे सुद्धा गरजेचं आहे आणि त्यामुळे एक स्वतंत्र नियमावली तयार करण्यात येते आहे, ज्यात खालील तरतुदींचा समावेश करण्यात येणार आहे. भाडेकरूंच्या ताब्यातील घरांचे जेवढे क्षेत्रफळ आहे, भाडेकरूंच्या ताब्यातलं घरांचं जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढा FSI देय करणे आणि त्याचबरोबर मालकांना भूखंडाच्या मालकीपोटी बेसिक FSI देय करणे. म्हणजे भाडेकरूंनी जेवढा व्याप्त केला आहे तो त्यांना मिळाला पाहिजे आणि मालकांना भूखंडाच्या मालकीपोटी बेसिक FSI देखील मिळाला पाहिजे. म्हणून EWS आणि LIG गटातील पागडीधारकांना त्यांच्या क्षेत्राच्या निःशुल्क पुनर्बांधणीसाठी लागणारा इन्सेंटिव्ह FSI दिला जाईल, हा देखील निर्णय आपण सरकारने घेतला आहे. जर कोणत्याही कारणामुळे जसं की हाईट रेस्ट्रिक्शनमुळे किंवा इतर प्रतिबंधामुळे जर या तिन्ही प्रकारचे FSI पूर्णपणे वापरणे शक्य नसल्यास उर्वरित जो FSI वाचेल त्याचा TDRच्या स्वरूपात उपलब्ध करून देण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. या नियमावलीमुळे पागडी सिस्टीमच्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल. या जीर्ण इमारतींची जवळपास 28,000 केसेस आहेत, 28,000 इमारती. या जीर्ण इमारतींची पडझड थांबेल, त्यामुळे होणारी जीवित आणि वित्तहानी टळेल. या इमारतींच्या पुनर्विकासासाठी सध्या अस्तित्वात असलेले अन्य पर्याय जसे 33/7, 33/9 तसाच सुरू राहणार, तो अबाधित राहणार आणि आजवर ज्या इमारतींना या स्कीमचा फायदा झालेला नाही त्यांच्यासाठी हा एक नवीन पर्याय ठरेल. आणि या व्यतिरिक्त इमारतीमधील भाडेकरू व इमारत मालकांमधील सुमारे 28,000 खटले प्रलंबित आहेत. या न्याय प्रक्रियेत देखील अनेक कुटुंब दशकांपासून अडकलेली आहेत आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे. पुनर्विकासाला गती देण्यासाठी त्यांच्याकडे आपलं लॉ अँड ज्युडिशरी पुनर्विकासाला गती देण्यासाठी वादही मिटवले पाहिजेत, कारण हे खटले निकाली काढण्यासाठी उच्च न्यायालयाच्या पूर्व परवानगीने पुरेशी अतिरिक्त फास्ट ट्रॅक कोर्ट देखील आपल्याला आवश्यक आहेत. त्याची देखील तजवीज आपण करणार आहोत की पुढच्या 3 वर्षात सर्व खटले निकाली निघतील अशी या ठिकाणी आपण तजवीज करतोय. या योजनेमुळे पागडी तत्वावर राहणाऱ्या लाखो मुंबईकरांना मालकी तत्वावरील हक्काची घरं मिळणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे भाडेकरू तसेच मालकांवर देखील कोणताही अन्याय होणार नाही, कारण दोघांचे हक्क आपण अबाधित ठेवलेले आहेत. नाहीतर मग जर एकाच बाजूने आपण भाडेकरूंसाठी निर्णय घेतला असता तर कोणी कोर्टात गेलं असतं आणि म्हणून दोघांना आपण समसमान अधिकार दिलेले आहेत. कोणाचे हक्क आपण हे केलं नाही, अबाधित ठेवलेला आहे आणि म्हणून भाडेकरू आणि मालकावर देखील कोणताही अन्याय होणार नाही. यामुळे
या निर्णयामुळे पुढील काही वर्षामध्ये मुंबई पागडीमुक्त होईल असा मला ठाम विश्वास आहे आणि त्यांना हक्काचं घर त्यांना मिळेल. या प्रक्रियेत आणखी काही अडचणी उद्भवल्यास त्या दूर करण्यासाठी देखील सरकार जे काही प्रयत्न आहेत ते करतील. आणि म्हणून महायुती सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार असल्याचं आम्ही गेले 3-3.5 वर्ष म्हणतोय आणि ते सातत्याने आम्ही सिद्ध केलेलं आहे. मुंबईचा विकास करून मुंबईतले रस्ते असतील, इतरही सोयीसुविधा असतील त्या आपण पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून जेव्हा प्रत्यक्ष कृती करून सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतोय आणि म्हणूनच मुंबई एवढंच सांगतो जाता जाता, मुंबई आपली आन बान शान, मुंबई आपल्या सर्वांचाच अभिमान. आणि म्हणून मुंबईच्या हितासाठी या योजना ठरतील वरदान एवढंच अध्यक्ष महोदय सांगतो. हे ऐतिहासिक निर्णय आहेत. गेल्या अनेक वर्षाची जी काय मागणी मुंबईकरांची आहे ती या ठिकाणी आपण या माध्यमातून त्याला प्राधान्य देतोय. धन्यवाद. नाही, निवेदनावर बोलता येत नाही, फक्त त्यांना सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करायचं आहे, त्यामुळे अपवाद म्हणून मी त्यांना एक संधी देतोय. बाबतीतलेच नाही, प्रश्न मांडता येणार नाहीत, प्रश्न मांडता येणार नाही आहेत. अमित साटमजी, तुम्ही मुंबईच्या आमदारांच्या प्रतिनिधी म्हणून एक थोडक्यात तुम्ही अभिनंदन करा. बोला. मुख्यमंत्री महोदयांनी मुंबई शहराच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती 10,000 पेक्षा जास्त इमारतींना ओसी नसल्यामुळे जो त्रास होत होता, त्यामुळे ओसीची एमनेस्टी स्कीम आणून या सर्व लोकांना त्या एमनेस्टी स्कीममध्ये 50% जो काही सवलत आपण त्या चार्जेसमध्ये दिलेली आहे, तसेच गिरणी कामगारांच्या चाळींच्या संदर्भामध्ये जो निर्णय केला आहे व संजय गांधी नॅशनल पार्क येथील आदिवासी पाड्यांच्या त्या ठिकाणी असलेल्या सर्व नागरिकांना चे पुनर्वसन करण्याच्या संदर्भातला निर्णय व शेवटचा मुंबई शहरातल्या सेस्ट बिल्डिंग्स ज्या पागडीच्या इमारती आहेत त्यांना इन्सेंटिव्ह FSI देऊन पुनर्विकास करण्याचा जो निर्णय केलाय त्यासाठी मी शासनाचे अभिनंदन करतो आणि मुंबईकरांचे गेल्या अनेक वर्षापासून रखडलेले प्रश्न सुटलेले आहेत त्यासाठी शासनाचे अत्यंत मनापासून मी अभिनंदन करतो. ठीक आहे, चला घ्या राणे साहेब, चला. तिथे ते जे मागणी करतायत ना त्यांचं मी मगाशीच सांगितलं की ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर सगळं आपण करणार आहे. अरे बाबा, मी मगाशी म्हणालो तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. त्यांनी नगर विकास विभागाला मी सूचना दिले. अरे काय परत तेच करताय? मुरजी पटेल, मी मगाशी सांगितलेलं आहे की मुंबईच्या धर्तीवर आपण नगर विकास विभागाला सूचना दिलेल्या आहेत की इतर शहरं महापालिकेतले जेवढी शहरं आहेत त्यांनी आपला प्रस्ताव या ठिकाणी. ठाणे पण सांगितलं ना मी. आता काय तुला. चला राणे साहेब. अध्यक्ष महोदय, राणे साहेब चला. नाही, तुम्हाला मी संधी दिली, तुम्ही बोला. अध्यक्ष महोदय, वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग हा कोकण व पश्चिम महाराष्ट्रातला सामाजिक आर्थिक विकासाचा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. कृषी, पर्यटन, उद्योग, मालवाहतूक तसेच सुरक्षित व सर्व त्रुटींमध्ये उपलब्ध वाहतूक सुविधा या सर्व बाबींकरिता हा मार्ग अत्यंत आवश्यक असून राज्य शासन यासाठी कटिबद्ध आहे. या मार्गामुळे कृषी व मत्स्य उत्पादनाच्या वाहतुकीला चालना, पर्यटन आणि व्यापार वाढ, पूर व भूसंकलनाच्या काळातील पर्यायी सुरक्षा, दळणवळण मार्ग, दोन्ही विभागांच्या संतुलित सामाजिक व आर्थिक विकास अशा अनेक लाभांचा थेट फायदा नागरिकांना होणार आहे. त्या अनुषंगाने मी सभागृहाच्या निदर्शनात आणून देतो की वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग हा प्रकल्प तातडीने पूर्ण करणे आवश्यक असून सदर रेल्वे मार्ग राज्य शासनामार्फत करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासनाला निर्देश दिलेले आहेत. 40 मिनिटात तसेच सदर रेल्वे मार्गासाठी आवश्यक भूसंपादनाची कारवाई सुरू करण्याचेही निर्देश दिले असून
वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग तातडीने तयार करण्याबाबत शासन स्तरावरून कारवाई सुरू करण्यात येत आहे. धन्यवाद. ठीक आहे, चला. त्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचं भूमिपूजन सुद्धा केलं होतं. आपण कोकणातले आहात, आपण सिंधुदुर्ग ते कोल्हापूर जोडताय, आनंद आहे. पण त्याचबरोबर मूळ चिपळूण ते कराड जोडणारा जो बोगद्यातून रेल्वे मार्ग जोडण्यात झाला होता त्याचं काय झालं हे काय सांगू शकाल का आपण? आता अध्यक्ष होते त्याची माहिती नाही आहे, पण घेऊन पटलावर ठेवण्यात येईल आणि आपल्यालाही माहिती ती देण्यात येईल. आता माहिती नाही. नक्की करू, चिंता करू नका. जेवढी काळजी सिंधुदुर्गाची आहे तेवढी काळजी चिपळूणची पण आहे. खासदार आमचेच आहेत. धन्यवाद. ठीक आहे, चला. भास्करराव, नाही असं नको करू. हे चला, बसा. चला पुढे जाऊया. बसा. ठीक आहे, असू दे. ठीक आहे, चला. बरं, आता आपण माझ्याकडे एकूण आजच्या ऑर्डर ऑफ द डे मध्ये 10 लक्षवेधी आहेत. त्यापैकी लक्षवेधी क्रमांक 5 आणि लक्षवेधी क्रमांक 7 या पुढे ढकलण्यात येत आहेत. उर्वरित 8 लक्षवेध्यांसाठी मी जास्तीत जास्त 60 मिनिटांचा वेळ देणार आहे. 60 मिनिटात आपल्याला 8 लक्षवेधी सूचना संपवायच्या आहेत. त्यामुळे आता आपण लक्षवेधी सुरू करू. लक्षवेधी झाल्यानंतर ऐकून घ्या. लक्षवेधी झाल्यानंतर आपण सत्तारूढ पक्षाचा आजच्या ऑर्डर ऑफ द डे वरती दाखवलेला प्रस्ताव चर्चेला घेणार आहोत. त्याच्यावरती 1 तास चर्चा होईल आणि त्यानंतर आपण विरोधी पक्षाचा पहिली आपण घेणार आहोत 1 तास आणि त्यानंतर काल ऑन लेग असणारा सत्तारूढ पक्षाचा जो प्रस्ताव आहे तो आज संपवायचा आहे. तो संपेस तोपर्यंत सभागृहाचं काम चालेल. उद्याच्या 20 आहेत अजून. हो, तो संपवायचा आज. चला, लक्षवेधी क्रमांक बोला. सुधीर भाऊ बोला. ही अधिवेशनात अर्धा तास आणि अर्धा तास उद्या घेतोय आपण. नाही, उद्या घेण्यापेक्षा आज रात्री 1 वाजेपर्यंत नाही, आता आजचा कार्यक्रम आपण घोषित केलेला आहे. आपण उद्या घेऊ. असं करा, उद्या घेऊ. विश्वास नाही होता आता असं ना. हा, बस, लोकशाहीची शपथ आहे तुम्हाला. चला, लक्षवेधी सूचना. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे 7 पुढे ढकलली. मंत्री महोदय कुठे आहेत? शनिवारी आहेत ना? हा, अध्यक्ष महोदय, मी मागील 3 अधिवेशनापासून आता नाही सातत्यानं नागपूर शहरातील अनफिट स्कूल बसेस वाहतूक व पार्किंग संदर्भात प्रश्न मांडत आहे. तेव्हा शासनानं गंभीरतेनं हे घेतले असते तर शहरातील मानकापूर उड्डाणपुलावर स्कूल व्हॅन क्रमांक MS31 EM 0036 आणि स्कूल बस MS31 FC 1913 या 2 स्कूल बसचे अपघात झाले नसते. अध्यक्ष महोदय, या बसमध्ये भवन्स BP विद्या मंदिर कोराडी येथील विद्यार्थिनी सान्वी देवेंद्र खोब्रागडे वय 14 हिचा दुर्दैवी मृत्यू झाला नसता. अध्यक्ष महोदय, मी स्वतः सान्वीला भेटायला दवाखान्यात गेलेलो होतो आणि सर्व परिस्थिती त्या ठिकाणी मी ऐकून घेतली. अध्यक्ष महोदय, संबंधित व्हॅनमध्ये सान्वी सोबत एकूण 9 विद्यार्थिनी होते. हे विद्यार्थी अगदी 4 वर्ष वयोगटापासून ते 14 वर्षापर्यंतचे होते. व्हॅन चालक वेगाने गाडी चालवत असताना त्याचे नियंत्रण सुटले व तो बसवर जाऊन आदळला. सदर स्कूल व्हॅनला 2021 पासून फिटनेस सर्टिफिकेट नव्हते आणि त्याला स्पीड गव्हर्नरही बसवले नव्हते. अध्यक्ष महोदय, खरं पाहिलं तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी विशिष्ट नियमावली आहे आणि या स्कूल बस व स्कूल व्हॅनच्या रंगापासून ते आसन क्षमता व वेगावरील मर्यादाही आखून दिली आहे. परंतु नागपूर शहर ग्रामीण व पूर्व नागपूर असे 3 RTO असून सुद्धा येथील विद्यार्थी असुरक्षित आहेत. यावरून येथील RTO अधिकारी
गंभीर नसल्याचे निदर्शनास येते. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नागपुरातील 3993 स्कूल बस व व्हॅनची RTO कडे प्रत्यक्षात नोंद आहे. यातील 3508 वाहनांना योग्यता प्रमाणपत्र प्राप्त आहे, तर जवळपास 8 ते 10% वाहनांना अद्यापही हे प्रमाणपत्र दिले गेले नाही. सोबतच जेवढी स्कूल बस तेवढीच व्हॅन चालकाची पण फिटनेस सर्टिफिकेट महत्त्वाची आहे. याकडे पण शासनाने लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, यावरून सुरक्षिततेचे नियम हे केवळ कागदावरच आहे असल्याचे या संदर्भ असल्याने अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या संबंधाने मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना प्रश्न विचारू इच्छितो की नागपूर शहर, नागपूर ग्रामीण व पूर्व नागपूर या तिन्ही RTO कडून अनफिट स्कूल बस व व्हॅन किती व्हॅनला अनफिट सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत व सभागृहाची ज्यांना वेळ प्राप्त नाही. एक मिनिट सभागृहाची वेळ आजचे कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, नागपूर शहर, नागपूर ग्रामीण व पूर्व नागपूर या तिन्ही RTO कडून अनफिट स्कूल बस व व्हॅन जे आहेत त्यांना किती लोकांना अनफिट सर्टिफिकेट देण्यात आलं, त्यांच्यावर ज्यांना मिळालं नाही त्यांच्यावर कोणती कारवाई करण्यात आली याची माहिती पहिल्यांदा पाहिजे. यासोबत ज्या शाळा असे अनफिट स्कूल व्हॅन व बस चालवित आहेत अशा शाळांवर सुद्धा कारवाई करण्याची आवश्यकता आहे. याबाबत शासनाचे काय नियोजन आहे? नंबर 3, शासनाने नवीन नियमावली करून स्कूल बस व व्हॅन चालक याचे वेळोवेळी फिटनेस सर्टिफिकेट घेणे बंधनकारक करणे व त्याची जबाबदारी सर्व शाळांकडे द्यावी व त्याची रिपोर्ट दर महिन्याला त्या विभागातील RTO कडे सादर करण्यासंदर्भात शासनाने लक्ष द्यावे अशी माझी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य डॉक्टर नितीन राऊत यांनी जी लक्षवेधी मांडलेली आहे ती वस्तुस्थितीवर आधारित आहे. कारण नागपूर शहरामध्ये 2021 साली सप्टेंबर महिन्यामध्ये एक स्कूल बस आणि एक स्कूल व्हॅन यांचा अपघात झाला होता. हा अपघात झाल्याची कारणं वेगवेगळी जरी पोलिसांच्या डायरीमध्ये नोंद असेल तरी सुद्धा हा अपघात ज्या ब्रिजवर झाला त्या ब्रिजवर काम चालू होतं अध्यक्ष महोदय, आणि काम चालू असताना त्यातील फक्त एकच लेन चालू होती. त्यामुळे एका बाजूने स्कूल व्हॅन आली आणि दुसऱ्या बाजूने स्कूल बस आली. ही स्कूल बस आणि स्कूल व्हॅनच्या टकरीमध्ये एक ड्रायव्हर जागेवरच मृत्युमुखी पडला आणि एक 13 वर्षाची विद्यार्थिनी ती फार गंभीर जखमी झाली होती, परंतु इस्पितळात गेल्यानंतर ती मृत्युमुखी पावली. ही वस्तुस्थिती आहे. आजपर्यंत ह्या नागपूर पूर्व, नागपूर शहर, नागपूर ग्रामीण ह्या तिन्ही ठिकाणच्या RTOनी जवळजवळ आमच्याकडे ज्या फिटनेस प्रमाणपत्राची मागणी केली त्यांना फिटनेस प्रमाणपत्र दिले, परंतु नियमित वाहनांची तपासणी जी केली त्यामध्ये अवैधरित्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या एकूण 248 वाहनांवर मोटर वाहन कायद्यानुसार आम्ही कारवाई केलेली आहे आणि त्यातून जवळजवळ 83 लाख रुपयाचा दंड सुद्धा घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या गाड्या किंवा व्हॅन किंवा बस यावर कार्यवाही करणे अतिशय गरजेचे आहे. कारण RTOनी जसं बाकीच्या गाड्यांची वाहन तपासणी करणं गरजेचं आहे त्यापेक्षा जास्त स्कूल व्हॅन आणि स्कूल बसची वाहन तपासणी करणं गरजेचं आहे. मी हे सुद्धा या खात्याचा मंत्री म्हणून मान्य करतो की आमच्या लोकांनी काही प्रमाणात चुका केल्या. 2021ला जर या स्कूल व्हॅनचं फिटनेस प्रमाणपत्र नाही आहे त्या व्हॅनला हे कळल्यानंतर फक्त नोटीस देऊन त्यांनी थांबायला नको होतं. त्या ठिकाणी त्यांनी योग्य ती कारवाई केली असती तर कदाचित एका विद्यार्थिनीचा आणि एका ड्रायव्हरचा जीव वाचू शकला असता. अध्यक्ष महोदय, आपल्या लक्षवेधीच्या माध्यमातून मी जेव्हा ब्रीफिंग घेत होतो तेव्हा कालच मी तुम्हाला
फोन केला आणि तुम्हाला विचारलं की तुमची अपेक्षा काय, कारण शेवटी स्कूल व्यवस्था आणि स्कूल व्हॅनच्या बाबतीत गांभीर्यानं आमच्या डिपार्टमेंटनं फार ही गोष्ट घेतलेली आहे. मी ताबडतोब माझ्या सगळ्या RTOंना, फक्त नागपूरच्याच नाही तर महाराष्ट्रातील सगळ्या RTOंना सांगितलं की फिटनेस प्रमाणपत्र नसल्यानंतर त्या गाड्या रस्त्यावरच आलेल्या पाहिजे, भले त्या कुठल्याही गाड्या असू द्या. आणि त्या फिटनेस चाचणीला ते अपात्र ठरल्यानंतर त्या गाड्या रस्त्यावर येतात. म्हणजे RTOचं काय तुम्हाला थोडीशी तरी धाक हवाय की शासन कुठल्याही प्रकारे आपल्यावर कारवाई करेल, आपण ह्या गाड्या रस्त्यावर आणता कामा नये. म्हणून आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जेवढ्या काही फिटनेस प्रमाणपत्र नसलेल्या गाड्या असतील त्यांना जामर लावायचं. आणि नवीन आता AI टेक्नॉलॉजी निघाली आहे, त्या टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन आपण त्या गाड्यांच्या माध्यमातून त्या गाड्या कशा रस्त्यावर येणार नाही याची दक्षता घ्यायची आणि ताबडतोब जर कोणी अशा प्रकारे कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्याच्यावर कारवाई करायची. त्यामुळे असा निर्णय या लक्षवेधीच्या माध्यमातून निश्चितपणे घेतलेला आहे. परंतु भविष्यामध्ये सुद्धा अजूनही आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून ज्या ज्या काही कारवाई करायची ती कारवाई निश्चितपणे आम्ही करून देऊ. सन्माननीय सदस्य वरुण देसाई साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला अशा केवळ स्कूल बस नाही तर विद्यार्थ्यांची इन्व्हॉल्ड मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हे रिक्षामधनं सुद्धा जातात. मंत्री महोदय, आपल्याला माहिती असेल रिक्षामधनं जाताना काही काही रिक्षावाले 4-4, 5-5, 6-6 विद्यार्थी एका रिक्षात कोंबून, आणि त्यासुद्धा तुम्ही म्हणाल विना परवान्याच्या किंवा जुन्या झालेल्या रिक्षा असतात. आणि मग बाबा या शाळेला जाणाऱ्या रिक्षात त्यामुळे कारवाई नको असा कुठेतरी विचार करून त्यावर कारवाईच होत नाही. आणि कधी दुर्घटना घडली मग त्या दिवशी अख्ख्या विधानसभेत त्याच्यावर चर्चा होते. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की त्यावर सुद्धा ज्या रिक्षा विना परवान्याच्या वापरल्या जात आहेत त्यावर सुद्धा कडक कारवाई ही झाली पाहिजे. त्यासोबतच अनेक वेळेला मी मागे सुद्धा मुद्दा मांडलाय, आज आपली वेळ मिळाली म्हणून मी सांगतो की रिक्षा या मुद्दामून फेअर या ओपनली नाकारतात. लोकांनी सांगितलं आम्हाला अमुक ठिकाणी जायचं तर नाही जाणार सांगतात. तुमच्यासोबत बैठक घेतल्यानंतर तुम्ही अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर 7 दिवस कारवाई होते, पण 8व्या दिवसापासून परत जैसे ते होते. यावर काही आपण विशेष मोहीम घेणार का, असे माझे 2 प्रश्न आहेत. धन्यवाद. निश्चितपणे अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वरुण देसाई यांनी मला या संदर्भात माहिती दिली होती आणि त्यांच्या मतदारसंघातील बँड्रा स्टेशनवर अशा पद्धतीनं रिक्षामध्ये विद्यार्थ्यांना कोंबून नेलं जातं अशी गोष्ट त्यांनी माझ्या जेव्हा निदर्शनास आणली, मी ताबडतोब बैठक घेतली, संबंधित अधिकाऱ्यांना त्यावर कारवाई करण्याच्या सूचना केल्यात. परंतु तरीसुद्धा बेकायदेशीरित्या अशा प्रकारे जर काही वाहतूकदार अशा विद्यार्थ्यांना घेऊन जात असतील तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि परत एक चांगल्या मोहीम म्हणजे 1 जानेवारी ते 31 जानेवारी ही तारीखसुद्धा आम्ही निश्चित केलेली आहे की संपूर्ण मुंबईच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे जे जे काही बेकायदेशीर वाहनं ही रस्त्यावर आलेली असेल आणि विद्यार्थ्यांची बेकायदेशीरित्या वाहतूक करत असेल त्यांच्यावर सर्वांवर कारवाई केली जाईल. सन्माननीय सदस्य अभिजित पाटील बोला. 2 मिनिटात बोला, आता कन्क्लूड करा. एकच प्रश्न विचारा. मंत्री महोदय, 12 नोव्हेंबरला माझ्या मतदारसंघातील राजवीर दयानंद कदम नांदोरे गावचा मुलगा, त्या ठिकाणी तो 6वीला होता आणि त्याच्या वडिलाच्या देखत एका स्कूल बसनी गाडी पुढे होती आणि अचानक मागं उभा राहिलेला रिव्हर्स घेतली आणि तो वडिला देखत चिरडला गेला. ओरडले वडील तर परत पुढे घेऊन त्याला पुन्हा चिरडलं गेलं. आणि त्याच्यामध्ये आज त्या गावात 40 ते 50 अशा स्कूल बस आहेत ज्या अवैध पद्धतीनं, जसं आपण आता सांगितलं, आणि मग त्याच्यावर आम्ही RTOना संपर्क केला कारवाई करायची, तर RTOने कारवाई सुरू केली आणि 4-5 दिवस आता जसं देसाई साहेबांनी सांगितलं कारवाई झाली आणि पुन्हा मात्र कार्ड सिस्टीम आणि हप्ते चालू झाले. ही जी हप्ते सिस्टीम आणि कार्ड सिस्टीम आहे ना, ही जोपर्यंत बंद होणार नाही. कारण काय व्हायला लागलंय की आपण इथं विधानसभेत बोललो जातो, तुम्ही ऍक्शन बोलता आणि तिथं लगेचच हप्तेखोरी चालू होती. तर विद्यार्थ्याचा वडिला देखत जीव गेलाय, याच्यापेक्षा भयानक परिस्थिती दुसरी कोणती नसेल. त्याच्यावर कडक कारवाई करा. अभिजित पाटील. अध्यक्ष महोदय, ह्या लक्षवेधीचा विषय आणि त्यांचा विषय जरी वेगळा असेल तरी RTOच्या संबंधित किंवा परिवहन खात्याचा विषय असल्या कारणाने त्यांची अध्यक्ष महोदय घेऊन अशा पद्धतीनं कोणी जर बेकायदेशीरित्या वाहतूक करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनात माझी लक्षवेधी लागली होती, त्यावर माननीय नितीन राऊत साहेब पण बोलले होते. 837 गाड्यांना नागपूर शहरात फिटनेस सर्टिफिकेट नाही असा रिपोर्ट परिवहन विभागाने दिला आहे. हा तो रिपोर्टची कॉपी आहे आणि ही नवराष्ट्र प्रेसची बातमी आहे. माननीय अध्यक्ष महोदय,
माझं स्पेसिफिक 3च प्रश्न आहे. सरकार अशा सगळ्या ॲटो रिक्षा आणि स्कूल व्हॅनवर ताबडतोब बॅन आणणार आहे का? नंबर 1. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांचे रेकॉर्ड आपल्याकडे आहेत का? कारण RTOला आम्ही माहितीच्या अधिकारात पत्र दिलं, असा कुठलाही रेकॉर्ड अजून प्राप्त झाला नाही. नंबर 3, ज्यांना फिटनेस सर्टिफिकेट नाही आहे त्यांच्यावर सरकार काय कारवाई करणार आहे? हे 3 प्रश्न. आणि आपली माफी मागतो माननीय अध्यक्ष महोदय, पण एक फार परिवहन विभागाशी संबंधित प्रश्न असला मी तो एक प्रश्न विचारतो. नागपुरात अवैध खाजगी बस वाहतूक सुरू आहे. तिथे मोठ्या प्रमाणात MD आणि फार विचित्र प्रकार घडत आहेत. पोलीस आणि परिवहन विभाग चांगलं काम करत आहे, पण अशा अनेक बस ज्या चुकीच्या पद्धतीने पार्क होतात, आपल्या ST स्टँडपासून निघतात, त्यांचे आपण त्यांचे परवाने रद्द करणार आहोत का? अध्यक्ष महोदय, ज्या बेकायदेशीर गाड्या आहेत, भले खाजगी गाड्या असू द्या, बसेस असू द्या किंवा विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या व्हॅन असू द्या, त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल. आणि अशा पद्धतीनं दुसरं पुढे जाऊन मी सांगतो, जर सन्माननीय सदस्यांनी दिलेली माहिती खरी समजून आमच्या खात्यातील काही RTOनी जर माहिती मिळाली असताना सुद्धा किंवा काही सन्माननीय सदस्यांनी तक्रार केलेली असताना सुद्धा जर त्या अशा बसेस किंवा व्हॅनवर कारवाई केली नसेल तर त्या RTOच्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जाईल. सन्मान्य सुधीर भाऊ. माननीय मंत्री महोदय उत्तर देताना मग म्हणाले की अधिकाऱ्याची चूक आहे, कर्तव्यात कसूर केला आहे. तर माझा पहिला प्रश्न आहे की त्याला आत्ता या क्षणी तुम्ही निलंबित करणार का, ज्याचा परिणाम इतर अधिकाऱ्यांना कर्तव्यात कसूर करण्याच्या बाबतीत एक धडा त्याला शिकवल्यासारखा होईल, म्हणून त्याला निलंबित करणार का? दुसरा मुद्दा की महाराष्ट्रात 2 वर्षात अशा किती केसेस झाल्या की पासिंग नाही, अपघात झाले, शाळेत जाणारे लहानगे मुलं ज्याला आपण म्हणतो की देव बोलतो बाग मुखातून, त्यांचा कसा काय यामध्ये त्यांना जीव गमवावा लागला, याचे काही केसेस तुमच्याकडे आहे का? आणि तिसरा मुद्दा, आता AIचा इतक्या मोठ्या प्रमाणावर उपयोग होत असताना या ठिकाणी ज्यांचं पासिंग झालं नसेल, ज्यांनी योग्य क्षणी त्या संदर्भामध्ये असणाऱ्या गोष्टीची पूर्तता केली नसेल, तर LIC मध्ये आपला हप्ता चुकला तर नोटीस येतो, प्रायव्हेट बँकिंगमध्ये ते तर घरासमोर येऊन डपरे वाजवतात. कमीत कमी RTO विभाग या संदर्भात जर 5-5, 7-7 वर्ष पासिंग होत नसेल आणि तो गाडी मागं गाडी चालवताय, तुम्ही चांगला निर्णय केला जामर गावगा, पण मी तुम्हाला एक जो विचित्र अनुभव आहे, आपली लक्षवेधी झाल्यानंतर उद्यापासून RTO अधिकारी आपले या संदर्भातले रेट वाढवून घेतील की आता जास्त सिरियसनेस आहे, विधानसभेत चर्चा झाली, रेट वाढवण्यात ही लक्षवेधी नाही आहे. ही लक्षवेधी RTOचे रेट वाढवण्याच्या ऐवजी त्यांना धडा शिकवण्यासाठी आहे, बालकांचे जीव वाचवण्यासाठी आहे. म्हणून 2 वर्षात किती मृत्यू झाले, पुढच्या वर्षाचं तुमचं टार्गेट असावं, जेवढे मृत्यू झाले त्याच्यात कमीत कमी पुढच्या डिसेंबरच्या अधिवेशनात जर हा प्रश्न आला तर तुम्ही अभिमानाने सांगू शकले पाहिजे की 2 वर्षात इतके अपघात, इतके मृत्यू, या वर्षात इतके अपघात कमी झाले, इतके मृत्यू कमी झाले. आपण विदर्भाचे सुपुत्र आहात, चांगलं काम विदर्भातले लोक करतात, ठाण्यातही गेले तरी चांगलं करतात, तर इथेही तुम्ही उत्तरामध्ये उत्तम उत्तर द्यावं. महोदय, सर्वप्रथम सुधीर भाऊंनी सांगितलंय की फिटनेस शिवाय ज्या गाड्या रस्त्यावर येतात, आमचे काही RTOचे अधिकारी ही लक्षवेधी लागल्यानंतर लगेच उद्यापासून रेट वाढवतात. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुधीर भाऊ म्हणजे ह्या सभागृहातील ज्येष्ठ सदस्य आणि ते मला चांगल्या प्रकारे ओळखतात. खरं तर काल ह्या लक्षवेधीचं जेव्हा ब्रीफिंग चालू होतं सुधीर भाऊ, त्यावेळेसच मला अतिशय दुःख झालं की 2021 साली आमच्या RTOच्या अधिकाऱ्यांना ती गाडी फिटनेस प्रमाणपत्र त्या गाडीला आपण देऊ शकत नाही, एवढी अनफिट गाडी आहे. त्याच वेळेस फक्त नोटीस देऊन कारवाई करण्याच्या ऐवजी ती गाडी जर त्यांनी बॅन केली असती किंवा ती गाडी रस्त्यावर परत येणार नाही अशी जर त्यांनी त्याच वेळेस कारवाई केली असती तर निश्चितपणे एका विद्यार्थिनीचा जीव वाचला असता. ठीक आहे, त्या ब्रिजवर एक साईड बंद होती, दुसरी साईड चालू होती आणि दुसरी साईड निमुळती असल्या कारणानं 2 व्हॅन एक दुसऱ्यांवर आदळल्या, त्यामुळे 2 लोकांचा मृत्यूमुखी पडला. परंतु सगळ्यात जास्त दुःख आहे ते 13 वर्षाच्या त्या विद्यार्थिनीचं. त्यामुळे सुधीर भाऊ, तुमच्या सगळ्या प्रश्नाला एकच उत्तर मी देतो. खरं तर मला सुद्धा दुःख होतं की मी या खात्याचा मंत्री असताना माझ्या हातून कुठल्याही आमच्या अधिकाऱ्यावर
असं व्हायला नको की त्या कुटुंब दुःखाच्या छायामध्ये. पण नाईलाज मी सुरुवातीला सांगितलं की कर्तव्यामध्ये कसूर करणारे आमच्या आरटीओचे अधिकारी आहेत आणि एका जर आरटीओच्या अधिकाऱ्याला आम्ही असं जर कर्तव्यामध्ये कसूर केलेलं असताना सुद्धा जर सोडलं तर बाकीच्या आरटीओमध्ये तो मेसेज जो जाईल तो चुकीचा जाणार आहे. आणि तुम्ही म्हणाला तसंच होईल की उद्यापासून दुसरं काहीतरी दुकान चालू होईल. त्यामुळे आपण केलेल्या मागणीनुसार मी ताबडतोब ह्या आरटीओला आजच्या आज निलंबित करण्याच्या सूचना करतो. आणि त्याचबरोबर नागपूर पूर्व आणि नागपूर ग्रामीण ह्या दोन्ही आरटीओंच्या सुद्धा अखत्यारीतरित्या अशा फिटनेस चाचण्या प्रमाणपत्र नसलेल्या स्कूल बस आणि स्कूल व्हॅन आहेत त्यांची सुद्धा चौकशी लावतो. सन्माननीय सदस्य आदित्यजी ठाकरे. माझे 2 स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मंत्री महोदय काय असं एखादं सोशल मीडियावर ट्विटर वगैरे हँडल चालू करतील का जिथे अशा काही बसेस दिसल्या, शाळेची वाहनं दिसली किंवा बसेस दिसल्या जिथे ते इलिगल ड्रायव्हिंग करतात, स्कूल बस स्पेसिफिक, त्यांच्यावर लगेच आपण कारवाई करतील किंवा ते कारवाई करतील असं काही ट्विटरसारखं जसं आम्ही BMCत केलं होतं तसं ते एखादं हँडल सुरू करतील का? आणि दुसरी माहिती मला जी पाहिजे होती ती म्हणजे मागच्या वेळी पण मी जेव्हा मला वाटतं ह्याच सदनात की मुंबईत विचारलं होतं की मुंबईत रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, नो एंट्रीमध्ये गाडी घुसवणं असेल किंवा असे काही नियम मोडल्यावर कारवाई जी होती ती फार कमी होते, तर त्याच्यावर काही निर्बंध येतील का? तेव्हा मंत्री महोदयांनी तेव्हाही मला सांगितलं होतं की अशा सगळ्या केसेसवर आणि आत्ताही उत्तर देताना सांगतायत की आम्ही AIचा वापर करू, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर थोडी मला माहिती पाहिजे होती आणि हाऊसला पण त्यांनी अवगत करावं की नेमकं कुठचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे लार्ज लर्निंग मॉडेल यूज करणार आहेत का, जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा काय नेमकं आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय करणार आहोत ह्याची माहिती आम्हाला पाहिजे होती. अध्यक्ष महोदय, प्रामुख्यानं आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून ITMS व पोलीस विभागाकडील CCTV हे राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आता लागलेले आहेत. त्या ठिकाणी आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत आहेत. ITMSच्या माध्यमातून आम्ही अनेक रस्ते आणि अनेक हायवेज आणि अनेक नाके आता कव्हर करतोय. नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काही नवीन अजून टेक्नॉलॉजी येते का जेणेकरून अशा पद्धतीनं जे वाहतुकीचं नियंत्रण अतिशय चुकीच्या पद्धतीने करणारी लोक असतात, बेकायदेशीररित्या वाहतूक करतात किंवा बेकायदेशीररित्या यू टर्न घेतात, बेकायदेशीररित्या दुसऱ्या लाईनमध्ये जातात, अशा ज्या वाहन चालक आहेत त्या बेदरकार वाहन चालकावर गुन्हे कशा पद्धतीने आपण दाखल करू जेणेकरून भविष्यामध्ये ते अशा चुका करणार नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी आम्ही भविष्यामध्ये करणार आहोत. त्यामध्ये संपूर्ण घाट रस्त्याच्या त्रिमितीय डिजिटल नकाशा आम्ही तयार करतोय. उतार व घसरणीचे पॉईंट्स, ब्लाइंड पॉईंट, अरुंद वळणे याची अचूक नोंद, भविष्यातील अपघात पूर्वानुमानासाठी अत्यावश्यक डेटा आम्ही गोळा करतोय. आणि त्या माध्यमातून ह्या जर सगळ्या गोष्टी झाल्या तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये वाहतुकीला एक वेगळ्या प्रकारचा संदर्भ येईल आणि वेगळ्या प्रकारची नियमावली असल्या कारणानं वाहतूक सुरळीत होईल. प्रश्न क्रमांक 1 दुसरं त्यांनी प्रश्न मला एक विचारला होता की ह्या माध्यमातून आमच्या सूचना त्या पोचू शकतील अशा प्रकारे तुम्ही कुठली योजना अंमलात आणणार आहात तर निश्चितपणे पुढील 3 महिन्यातच अशा योजना आणि आम्ही अंमलात आणणार आहोत. सन्माननीय सदस्य नितीन राऊत साहेब. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम तर धन्यवाद देऊ इच्छेन माननीय मंत्री महोदयांना की त्यांनी स्वतःहून काल मला फोन करून या लक्षवेधीची माहिती दिली होती आणि विचारलं होतं काय करावं, आणि त्यांनी आज सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जो निर्णय केला निश्चितच स्वागतार्ह आहे. माझे या संबंधाने शेवटचे 2 महत्त्वाचे प्रश्न असे आहेत की स्कूल बसचा एक व्यवसाय सुरू झाला आणि तो मॅनेजमेंट त्या ठिकाणी करतो. 4 प्रकारच्या गाड्या त्या ठिकाणी शाळांमध्ये चालतात. पहिली मोठी बस, त्यानंतर मिनी बस, त्यानंतर व्हॅन आणि त्यानंतर ऑटो. आणि त्यामध्ये जे स्टुडंट्स ते टाकतात, जर स्टुडंटची संख्या त्या ठिकाणी जर 10 असेल तर 15-20 अशा प्रकारे विद्यार्थी घेतात. तर आणि ती कारवाई थांबवणे या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्यामध्ये शाळांचा हात असते, कारण स्कूल बसेसवर नियंत्रण हे शाळांचं असतं. तर शाळांवर काय कारवाई आपण करू ते सुद्धा एक महत्त्वाचा त्या ठिकाणी माझा प्रश्न आहे. आणि दुसरा त्या अनुषंगाने प्रश्न असा आहे की शेवटी पोलीस यंत्रणा जी आहे त्यांच्यासोबत सुद्धा कोऑर्डिनेशन असणं गरजेचं आहे. स्कूलचा बसेसचा किंवा त्या गाड्यांचा जो रूट आहे त्या रूटवर ट्रॅफिक पोलीस किंवा संबंधित पोलीस ही तुमच्यासोबत कशी कोऑर्डिनेशन करते आणि ठेवते जेणेकरून असे अपघात टाळू शकतो आपण, या संबंधी आपण काही नियमावली त्या ठिकाणी करणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य डॉक्टर नितीन राऊत यांनी अतिशय चांगली लक्षवेधी ह्या सभागृहाने मांडली
आणि ह्या सभागृहातील सदस्यांना अपेक्षित असलेली उत्तरे सुद्धा मला मी दिली असं मला वाटतं. परंतु मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो नितीन भाऊ की मी ह्या खात्याचा मंत्री झाल्यानंतर मी सर्वप्रथम लक्ष दिलं ते विद्यार्थी बस वाहतुकीचं, आणि त्याचा आम्ही पूर्ण एक कन्सल्टंट अपॉइंट करून त्या कन्सल्टंटकडनं स्कूल वाहतूकच्या संदर्भात एक डाटा तयार केलेला आहे आणि तो आता लीगल डिपार्टमेंटला राज्य शासनाकडे गेलेला आहे आणि सर्वसमावेशक त्यामध्ये आम्ही सुविधा दिलेल्या आहेत. परंतु तत्पूर्वी आमचं जे डिपार्टमेंट चालतं ते केंद्र सरकारच्या नियमानुसार चालतं. स्कूल बस आणि स्कूल व्हॅनच्या बाबतीत अनेक काही केंद्र सरकारच्या सूचना होत्या, त्याचं आम्ही पालन केलं आणि मी अभिमानाने सांगतो की पूर्ण देशामध्ये महाराष्ट्र पहिलं राज्य आहे की 13+1 म्हणजे 13 विद्यार्थी आणि 1 ड्रायव्हरची अशी आम्ही स्कूल व्हॅन बनवली आहे. स्कूल बस म्हणजे त्याला व्हॅनच आपण छोटी म्हणू. 13 विद्यार्थी, त्याच्यामध्ये तिन्ही बाजूनी जाळे आहेत, त्याच्यामध्ये CCTV आहे, त्यामध्ये GPS यंत्रणा आहे, त्यामध्ये जर दारू पिऊन ड्रायव्हर बसला असेल तर ती बस चालू होणार नाही अशी यंत्रणा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या सर्व उपाययोजना केलेल्या आहे. टाटानं ती बस मार्केटमध्ये सुद्धा आणलेली आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या बसला मिळत आहे. अनेक शाळांनी आपल्या जुन्या ज्या बसेस होत्या, ज्या फिटनेस प्रमाणपत्र किंवा त्याला मिळत नव्हतं किंवा काही गोष्टी त्या चुकीच्या होत्या, त्या बसेस बंद करून ह्या टाटाच्या नवीन 13+1 बसेस घ्यायला सुरुवात पण केलेली आहे आणि प्रचंड प्रतिसाद विद्यार्थी वर्ग आणि पालक वर्गातून त्यात मिळतोय. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीने ही अभिमानास्पद बाब आहे. सन्मानित सदस्य आदित्यजी ठाकरे. फॉलोअप ह्याच्यावर होतं कारण एक मंत्री महोदयांनी खूपच चांगली गोष्ट सांगितली इथे की जर त्या चालकाने दारू पिऊन बसला तर ती बस चालूच होणार नाही. तर हे खरं AI आहे जे मंत्री महोदय सांगत होते. तर हे नेमकं काय टेक्नॉलॉजी आणि ती प्रत्येक गाडीत आपण आणू शकतो का? दुसरं म्हणजे जे आपण सांगते की 13+1 हे नुसतं प्रायव्हेट बसेससाठी पण लागू होणार आहे की पब्लिक बसेससाठीच आत्ता ठेवलेलं आहे? आणि तिसरी गोष्ट म्हणजे एक मिनटं मंत्री महोदय, जे केंद्र शासनाने नियमावली दिलेली आहे म्हणजे सीट बेल्ट घालणं असेल, CCTV, आता CCTV कुठे मॉनिटर होतात, स्पीडचं नियंत्रण आहे. मला आठवतं काही वर्षांपूर्वी त्या बस मालकांनी आंदोलन पण केलं होतं आणि ते सगळे निर्णय स्थगित झाले होते. तर ते आता लागू झालेत का आणि किती टक्के निर्णय लागू झालेत? नाही अध्यक्ष महोदय, यातील बरीच निर्णय लागू, हां ठीक आहे, एकत्रच देतो. की आपण केंद्र शासनाच्या ज्या सूचना आहेत, मोठ्या शाळा ह्या स्कूल बसेस घेतात पण छोट्या शाळा ह्या ऑटो रिक्षा सुद्धा त्या ठिकाणी लावतात आणि त्या ऑटो रिक्षा आणि प्रायव्हेट आणि त्याला ते लागू कसं होईल? कारण लोकल वेगळं आहे, त्या संबंधी तुम्ही सांगा. आणि दुसरं फिटनेस सर्टिफिकेट ड्रायव्हरचं सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की ज्या ऑटो रिक्षा आहेत त्या बेकायदेशीर आहेत, त्या कायदेशीर नाहीये. ज्या आम्ही फिटनेस प्रमाणपत्र दिलेले आहे आणि 13+1च्या गाड्या टाटानं बाजारात आणलेल्या आहेत त्या कायदेशीर आहेत. आणि शेवटी तुम्हालाही कल्पना आहे की काही खाजगी संस्था आहेत, शिक्षण संस्था आहेत, त्या स्वतःच्या बसेस घेतात, विद्यार्थ्यांच्या पालकांकडनं वर्षाला लाखो रुपये भाडं घेतात आणि त्यांना खर्च किती त्यामध्ये असो हेही तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्या काही अधिकृत आहे असं आम्ही मानणार नाही. RTOने निर्गमित केलेले 13+1 जी टाटाची स्कूल व्हॅन आहे आणि त्याचबरोबर ज्या बसेस आहेत ज्या RTOने प्रमाणपत्र दिलेले आहे त्याच बसेस फक्त विद्यार्थ्यांसाठी वाहतुकीच्या दृष्टीने योग्य असं आम्हाला वाटतं. लक्षवेधी क्रमांक 2 चुकीच्या पद्धतीने होईल त्यांच्यावर कारवाई केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 2 तत्पूर्वी घोषणा करतो. सर्व सन्मान्य सदस्यांना कळवण्यात येते की रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी अधिवेशन समाप्तीनंतर नागपूर ते मुंबईकडे रेल्वेने प्रवास करणाऱ्या सदस्यांना रात्री 10 वाजता रेल्वे नंबर 01012 या विशेष ट्रेनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सदरहून ट्रेनचे तिकिटाचे आरक्षण उद्या दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजेपासून ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात येणार असून ते सर्वांसाठी खुले असल्याने सन्मान्य सदस्याने आपले तिकीट आरक्षित करून सुविधेचा लाभ घ्यावा. महोदय एक विनंती आहे, वरच्या सभागृहामध्ये सुद्धा माझी उपस्थिती अनिवार्य असल्या कारण 9 नंबरची लक्षवेधी माझी आहे, ती जर कृपया आधी घेतली तर. सन्मान्य सदस्य इथं गैरहजर असल्यामुळं सन्मान्य सदस्य इथं नाही आहेत. नाही माझं नाव आहे दुसऱ्या क्रमांकावर. हा लक्षवेधी क्रमांक 2 सुरू करा. आपल्याला करायचंय? नाही आता नाही. लक्षवेधी क्रमांक 2 कोकणाची आहे हो. चालेल साहेब, एकदम हलका फुलका प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. हो साहेब, 2च घेतले, त्याच्याहून हलका फुलका माझा आहे.
अध्यक्ष महोदय 2 मिनिटं. हो माझं नाव आहे साहेब, 2 मिनिटं माझं नाव. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अतिवृष्टीवर सभागृहामध्ये आत्ताच थोड्या वेळापूर्वी महसूल आणि वन विभागावर मी माझं म्हणणं मांडलेलं आहे. तरी देखील माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. त्यामध्ये कोकणाला NDRFमध्ये जिरायत शेती या परिस्थितीमध्ये जिरायत शेती या हेडखाली 8,777 रुपये मिळाले. बहुवार्षिक शेती 22,500 रुपये मिळतात. कोकणाला जिरायत शेती असल्यामुळे, भात शेती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे 8,777 रुपये मिळाले. आपण अतिवृष्टीचा निकष लावतो. अतिवृष्टीचा GR हा वेगळा निघाला आहे माझ्या माहितीनुसार. तर त्या GR नुसार सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. तो कोकणाला 8,777 का, आणि बहुवार्षिक जो रेट आहे 22,500 कोकणावर अन्याय कशासाठी, तो दुरुस्त होणार का, आणि आम्हाला अतिवृष्टीचा जो GR आहे तो आमच्या कोकणाला लागू होणार का, हा प्रश्न नंबर 1. प्रश्न नंबर 2, वॉटर ग्रीड जे मराठवाड्यामध्ये इम्प्लिमेंट होत आहे. 2च लवकर प्रश्न विचारा म्हणजे ते उत्तर देऊ शकतील. माझा एकदम छोटा प्रश्न आहे वॉटर ग्रीडचा. येस. मराठवाड्यामध्ये अध्यक्ष महोदय, मराठवाड्यामध्ये पाणी कमी आहे किंवा पावसाळा कमी आहे म्हणून वॉटर ग्रीडचं इकडे आता वॉटर ग्रीड केला जातोय. कोकणामध्ये पावसाळा जास्त आहे तर वॉटर ग्रीडचं नियोजन हे कोकणामध्ये होईल का? कारण का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो पण पावसाचं नियोजन 70 किलोमीटरच्या अंतरावर, एक तर सह्याद्रीच्या पायथ्याशी आमची गावं, समोर 70-80 किलोमीटरवर आमचा समुद्र, एका तासामध्ये पाणी जे आहे पावसाळ्याचं ते समुद्रात जाऊन भेटतं. तर वॉटर ग्रीड जे कोकणाला लागू होईल का जसं मराठवाड्याला लागू आहे पाण्याच्या नियोजनासाठी? हे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. आम्हाला बोलतायत ना. एक मिनिट. अध्यक्ष महोदय, उत्तर देऊ द्या ना, आधी उत्तर देऊ द्या मंत्री महोदयांना. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राणे साहेबांनी कोकणामध्ये जिरायती जमिनीला 8,500 रुपये आणि बागायत जमिनीला 17,000 आणि बहुवार्षिक पिकांना 22,500 रुपये. त्यांचं म्हणणं असं आहे की बहुवार्षिक पिकाला जेवढी मदत किंवा बागायत पिकाला जेवढी मदत देता तेवढी मदत जिरायत पिकाला का देत नाही? हो, अतिवृष्टीचंच चाललंय ना. अतिवृष्टी झाल्यावरच आपण मदत करतो. नाही, अतिवृष्टीचंच उत्तर देतोय. अतिवृष्टीला जी मदत आपण NDRFच्या निकषानुसार देतो, मुळामध्ये ही जी मदत आहे ही NDRFनं जे निकष ठरवले त्या निकषानुसार आपण मदत देतो. सन 23 ते आता 25-26 पर्यंत आपण हे जे दर आहेत या दराप्रमाणे आपण शेतकऱ्यांना राज्यामध्ये मदत देतोय. परंतु या वेळेला राज्य सरकारनं एकूणच राज्यामधला अडचणीत आलेला शेतकरी मे महिन्यापासून तब्बल ऑक्टोबर महिन्यापर्यंत तब्बल 6 महिने पाऊस हा सर्वदूर राज्यामध्ये पडत होता. आणि म्हणून या राज्यामध्ये अडचणीत आलेल्या शेतकऱ्याकरता रब्बी हंगामाकरता अतिरिक्त 10,000 रुपये प्रति हेक्टर हे मदत देण्याचा निर्णय घेतला. हे सोडून ज्यांची जमीन खरडून वाहून गेली आपण प्रति हेक्टर 47,000 रुपये देतोच, परंतु च्या व्यतिरिक्त आपण प्रति हेक्टर 3 लाख रुपये मनरेगा अंतर्गत देण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकारने घेतलेला आहे. प्रति हेक्टर त्याच्याबरोबर मिळणार मदत सुरू आहे ना. मी मदत सांगतो आपल्याला, सांगतो मी. ऐकून घ्या साहेब, ऐका. अरे ऐका ना माझं, मी उत्तर देतो ना साहेब. सन्मान्य सदस्य आपण खाली बसा, मंत्री महोदय उत्तर देत आहेत. ऐका जरा तुम्ही. नाही, EKYC मुळे शेतकऱ्यांना मदत मिळायला उशीर होतो म्हणून आपण ॲग्रीस्टॅगचं जे फार्मर ID आहे ते आपण वापरण्याकरता किंवा
ते आपण या मदतीकरता ग्राह्य धरलं, त्या पद्धतीनं तब्बल 75% अधिक, म्हणजे माझ्यापाशी आकडेवारी आहे, म्हणजे आपण साधारण खरीप हंगामामध्ये 132 लाख शेतकऱ्यांना 10,716 कोटी आणि रब्बी 104 लाख शेतकऱ्यांना 104.48 तब्बल 9,611 कोटी रुपयाची मदत ही आपण मंजूर केली. ही मंजूर करत असताना म्हणजे ही एकूण मदतीचा मंजुरीचा आकडा आहे आपला 20,128 कोटी रुपये. यापैकी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात DBTद्वारे खरीपाकरता 89 लाख म्हणजे तब्बल 90 लाख शेतकऱ्यांना 7,156 कोटी रुपये, त्याचबरोबर रब्बी मदत म्हणून 85.78 लाख शेतकऱ्यांना साधारण 6,864 कोटी रुपये, म्हणजे तब्बल त्यांचं उत्तर होऊ द्या, म्हणजे तब्बल 14,000 कोटी रुपयाची मदत, म्हणजे तब्बल म्हणजे 20,000 कोटी रुपयाची मदत आपण मंजूर केली आणि तब्बल 14,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या DBTद्वारे डायरेक्ट खात्यावर आपण जमा केले. आता माझ्याकडं अगदी जिल्हावार म्हणलं तरी साहेब आकडेवारी आहे. जिल्हावार आकडेवारी माझ्याकडे. आपण जर कोकणातल्या ऑक्टोबर महिन्यातल्या अवकाळी पावसाचं जर बोलत असाल तर त्याची मदत काही अद्याप आपण दिली नाही, कारण खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामाची मदत आपली आता सुरू आहे. मी आपल्याला नम्रपणानं सांगतो की जे ऑक्टोबरमध्ये अवकाळी, जर आपला तो विषय असेल ऑक्टोबर अवकाळीचा, तर निश्चितपणानं ती मदत आम्ही डिसेंबर नंतर, कारण डिसेंबरपर्यंत हे सगळे जे उर्वरित पैसे आहेत हे डिसेंबरपर्यंत सगळे वर्ग होतील, कारण EKYC तब्बल 6 लाख शेतकऱ्यांच्या EKYC राहिल्यात, काही 5 लाख शेतकऱ्यांच्या EKYCचे काही प्रूफ राहिलेत, त्यामुळं ते होणं बाकी आहे. अशा वेगवेगळ्या कारणामुळं ते सगळे प्रोसेस पूर्ण व्हायला साधारण डिसेंबर एंड उजाडेल. आणि कोकणातल्या अवकाळी पावसाचे आता पंचनामे, त्याचे सगळे अहवाल आम्हाला विभागाला प्राप्त होत आहेत. डिसेंबर नंतर ताबडतोब म्हणतोय 1 जानेवारीपासून आम्ही कोकणामध्ये ऑक्टोबर महिन्यात जे अवकाळीनं नुकसान झालं याचं नुकसान भरपाई आम्ही निश्चितपणानं शेतकऱ्यांना देऊ. सन्मान्य सदस्य विजयसिंह पंडित बोला. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी जे काही सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये सन्मान्य सुरेश प्रभू बोला. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट. या सभागृहाचे सन्माननीय सदस्य निलेश राणे यांनी कोकणाबद्दलची माहिती विचारली. आमचं म्हणणं असं आहे की जे कोकणाची माहिती सन्माननीय मंत्री महोदय देत आहेत त्याच्या बाजूला आमचे 3 कोकणातले मंत्री बसलेत. मी त्यांचे चेहरेसारखे बघतोय. शेवटी कोणत्या पक्षाचे असल्यापेक्षा कोकणाला खरोखर न्याय मिळतो की नाही हा सगळ्यांचा, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने प्रश्न आहे. आणि त्यामुळे आज ते असं म्हणतायत आणि मीही म्हणतोय की या मागच्या वेळेला 18 मे पासून कोकणात सतत अतिवृष्टी होते आणि तेव्हापासून शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान झालंय. ते आज मितीपर्यंत म्हणजे परवा जेव्हा पाऊस थांबला तेव्हापर्यंत त्या शेतीचं नुकसान झालं, भात शेती कुसली गेली आणि अशा वेळेला पंचनामे झालेले आहेत. वारंवार कोकणातल्या शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केलेली आहे आणि आतापर्यंत 1 रुपया देखील कोकणातल्या शेतकऱ्यांना मिळालं नाहीये हे आपण सांगताय. आणि त्यामुळे कोकणावरती या सरकारने अन्याय केलाय की काय असा माझा प्रश्न आहे. बोला विजयसिंह पंडित बोला. आपण सन्मान्य सदस्य विजयसिंह पंडित. अध्यक्ष महोदय, मी सर्व अध्यक्ष महोदय सांगतो ना, उत्तर देतो. अध्यक्ष महोदय, देतो. अध्यक्ष महोदय,
नाही राखो उत्तर आहे ना माझं. अरे उत्तर आहे माझ्याकडं. थांबा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कोकणाकरता साधारण आपण खरीपामध्ये 84,000 शेतकऱ्यांना 40,72,00,000 रुपये आपण मदत दिलेली आहे. माझ्याकडं तालुके पालघर, मंत्री महोदय लवकर उत्तर घ्या. जिल्हावार सांगतो, जिल्हावार. पालघरमध्ये शेतकरी संख्या आहे 41,000. मदत वितरित केली 11,10,00,000. त्याचबरोबर रब्बी करता 34,000 शेतकऱ्यांना 9,46,00,000. अतिवृष्टीची लक्षवेधी चालू आहे, थोडस. रायगड जिल्ह्यामध्ये 14,000 शेतकऱ्यांना 3,69,00,000. त्याचबरोबर रब्बी करता 12,000 शेतकऱ्यांना 3,61,00,000. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2,000 शेतकऱ्यांना 34,00,000. हो. आणि रब्बी मध्ये 2,000 शेतकऱ्यांना साधारण 2,000 नाही 20,000 सॉरी 20,000 शेतकऱ्यांना हे पॉइंट मध्ये लाखात लिहिलंय, त्यामुळं थोडस मिस्टेक झाली. रत्नागिरीमध्ये 20,000 शेतकऱ्यांना साधारण आपण 27,00,000 रुपये दिले. मंत्री महोदय थोडक्यात घ्या उत्तर. सिंधुदुर्ग मंत्री महोदय उत्तर घ्या थोडक्यात. ठाणे जिल्ह्यामध्ये साधारण 27,000 शेतकऱ्यांना 5,94,00,000. सांगतो ना. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधारण 24,00,000 रुपये मध्ये 24,00,000. आता अध्यक्ष महोदय एक मिनिट. आमचे सदस्य सुनील प्रभूजींनी उठून असं वक्तव्य केलं की ह्यांच्या बाजूला 3 कोकणातले मंत्री, त्यांचे चेहरे बघा. काय लिहिले आमच्या चेहऱ्यावर अध्यक्ष महोदय? एक. आणि ह्यांना आदरणीय सुनील प्रभूंना सांगेन, आमच्या सरकारने जेवढी मदत कोकणाला केली आहे ना, ह्यांचे मुख्यमंत्री असताना अर्धी पण मदत केली नाही. ठीक आहे. ह्यांच्या पक्षाचे मुख्यमंत्री होते तेवढे केले. विचार आमच्या कोकणाला मदत. नुसतं पर्यटक म्हणून यायचे आमच्याकडे, नुसतं पर्यटक म्हणून यायचे. आणि काय कोकणाचं हे बोलतात आम्हाला, हे बोलून दाखवतात कोकणाचं आम्हाला. काय आमच्या चेहरे. सन्मान्य मंत्री महोदय नितेश राणेजी, सन्मान्य सदस्य सुनील प्रभूजी, मंत्र्यांनी पण बसा. आहे बरोबर ना. बसा. मंत्री महोदय करा, तुम्ही चालू करा. हे बघा, मंत्र्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे. सदस्यांनी पण चिंता करायची गरज नाहीये. अध्यक्षच कोकणातले आहेत, त्यामुळे मी बघतो. बसा. मुळामध्ये अध्यक्ष महोदय आता उरका तुम्ही उत्तर लवकर उरका. नुकसान पावसाळ्यामध्ये तितकंच कोकणामध्ये. मी रेकॉर्डवरनं काढतो. बसा. बसा. ठीक आहे, काढतो. बसा. नाही कोकणामध्ये खऱ्या अर्थानं नुकसान झालं ते सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये. आणि ऑक्टोबर नोव्हेंबरची मी सुरुवातीला सांगितलं की अद्याप मदत आम्ही दिलेली नाही. ठीक आहे. आणि सगळ्यात जास्त नुकसान ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये कोकणातलं झालं आणि त्याची मदत आम्ही देऊ असं सांगितलेलं. आणि ती 1 जानेवारी पासून देऊ. ठीक आहे. धन्यवाद. पासून मदत देऊ आम्ही. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 2.
लक्षवेधी क्रमांक 2 कोण आहे? कोणाची आहे? ठीक आहे, 3 ना. लक्षवेधी क्रमांक 3 मध्ये आमचं अध्यक्ष महोदय, हे 2 मध्ये आमचं सहभाग आहे चर्चेत. लक्षवेधी क्रमांक 3 कोणाची आहे? या पुकारा, चालू करा, सुरू करा. लक्षवेधी क्रमांक 3 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी या एक लक्षवेधीच्या मिनिट खाली बसून माध्यमातून घ्या. हे बघा, बसा खाली, बसा बसा खाली. विधानसभा मतदारसंघामधील जे 32 गावं गोदाकाठला येतात, त्या 32 गावांच्या महापुरानंतर पुनर्वसनाच्या विषयामध्ये त्या ठिकाणी मी हा आपल्याकडे लक्षवेधी मांडलेली आहे. या ठिकाणी अतिवृष्टी मराठवाड्यातील आपल्या बीड जिल्ह्यामधील गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये एका बाजूला गोदावरी नदी त्या ठिकाणी वाहते अध्यक्ष महोदय, एका बाजूला सिंदफणा त्या ठिकाणी वाहते. सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मोठा पाऊस त्या ठिकाणी अवकाळी झाला. थोडक्यात पॉइंटेड प्रश्न घ्या. विचारतो तुम्हाला मी अजून 1.5 मिनिटं देतोय. 1.5 मिनिटात संपवा. 1.5 मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अतिवृष्टी झाली अध्यक्ष महोदय, आणि गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी वरती पाऊस झाल्यानंतर पैठणच्या जायकवाडीचं जे काही डॅम आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तिथून विसर्ग केला, आणि या गोदाकाठच्या 32 गावांना त्या ठिकाणी त्या पाण्याने वेढलं गेले अध्यक्ष महोदय. माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून स्पेसिफिक प्रश्न पहिला त्या ठिकाणी मंत्री महोदयांना आहे की हे जे काही 32 गावं गोदाकाठचे आहेत यांच्या पुनर्वसनाचा विषय 2006 पासून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे. मला माझा प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय. 1 मिनिट विचारा. पॉइंटेड मी उत्तर घेतोय. 1च मिनिट तुम्ही विचारा. फक्त ह्याच्यामध्ये या पुनर्वसनाच्या बाबतीत असेल किंवा तिथं वेगवेगळ्या उपाययोजना करणे गरजेचं आहे आपत्ती व्यवस्थापन मध्ये. त्या उपाययोजना करण्यासाठी यासाठी एक मंत्री महोदयांना माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की या सगळ्या चर्चेसाठी आपल्या दालनामध्ये एक बैठक ती आयोजित करावी, आणि तिघांचा विषय हा, राजेश विटेकर असतील किंवा हिकमत उडान असतील, आमच्या तिघांची एक संयुक्त बैठक दालनात आयोजित करावी, त्याच्यातनं चर्चा होईल. माझा प्रकाशदादा सोळुंकेचा सुद्धा विषय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विजय पंडितांनी जो प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी बैठकीची अपेक्षा व्यक्त केली, अधिवेशन झाल्यानंतर मुंबईला ताबडतोब या संदर्भातली बैठक धन्यवाद लावली जाईल आणि संबंधित आमदारांना निमंत्रित. हेमंत दुगिले. आता जे नुकसान भरपाई दिली जाते त्याच्यामध्ये काही खातेदार हे मयत झालेले आहेत, त्यांचं EKYC करणं शक्य नाहीये, तर त्यांचे जे नातेवाईक किंवा त्यांचे जे वारस आहेत त्यांचं EKYC घेऊन त्यांना मदत करावी, हे एक विषय. आणि दुसरा विषय, जे काही बँकांचे पैसे शेतकऱ्यांनी भरलेले नाही आहेत तर त्यांचे पैसे होल्ड करतायत बँका, तर त्या होल्ड करू नये, कारण आज शेतकरी अडचणीत आहे. एवढीच माझी मागणी आहे की या दोन्ही मागण्या आता नुकसान भरपाई देताना विचारात घेऊन सरकारने मदत करावी. धन्यवाद. चला मंत्री महोदय. नाही, मुळामध्ये आपण सरकारनं बँकांना निर्देश दिलेलेच आहे की जे कर्ज आहे त्याचा तगादा करू नये, वर्षभर अशा संदर्भातल्या सूचना निर्गमित केलेल्या आहेत. आणि EKYCची जी अडचण आहे या संदर्भात सुद्धा संबंधित सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, आणि कोणत्याही परिस्थितीत डिसेंबर अखेरीस हे राहिलेले EKYCचे पैसे हे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात. लक्षवेधी क्रमांक 4 कोणाची आहे? 4 अमित चाटम. चला. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. चला बोला. अध्यक्ष महाराज, मुंबई गेटवे ऑफ इंडिया ते अलिबाग माल वाहतूक तसेच प्रवासी वाहतूक याकरता टोटल 5 जेटी अस्तित्वात आहेत अध्यक्ष महाराज.
5 जेटी अस्तित्वात असून काही महिन्यांपूर्वी 5 नंबरची जेटी ही धोकादायक आहे अशा प्रकारचं डिक्लेरेशन हे करण्यात आलं अध्यक्ष महाराज. आणि 5 नंबरची फक्त जेटी धोकादायक आहे आणि त्या ठिकाणी त्या जेटीचे ऑपरेशन्स हे एका प्रायव्हेट प्लेअरला देण्यात आले अध्यक्ष महाराज. त्या प्रायव्हेट प्लेअरनी केलं काय, तिकडे फक्त एक बार्ज टाकला. माझं असं म्हणणं आहे अध्यक्ष महाराज, किंवा माझा असा पहिला प्रश्न असा असेल की MMB स्वतःहून त्या ठिकाणी बार्ज त्यांनी का नाही टाकला, आणि नुसता बार्ज टाकून जर ती जेटी ऑपरेशनल होणार होती तर MMBनी स्वतःहून डिपार्टमेंटली त्या ठिकाणी बार्ज टाकून जसे आधी ऑपरेशन सुरू होते तसे ऑपरेशन सुरू केले जाऊ शकत होते, परंतु ते करण्यात आले नाही अध्यक्ष महाराज. त्यामुळे माझा पहिला प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी MMBने डिपार्टमेंटली बार्ज का नाही टाकला. दुसरा माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज की खाजगी व्यक्तीला हाताळण्याकरता ती जेटी देऊन या ठिकाणी प्रवासी 92 रुपये कर हा आकारला जातो अध्यक्ष महाराज. आणि सदर क्लब तो जो प्रायव्हेट प्लेअर आहे त्यांच्या क्लबच्या सदस्यांकरता 23 रुपये प्रति प्रवासी कर हा आकारला जातो अध्यक्ष महाराज. आणि सदरचा दर हा राजपत्रात नमूद नसूनही सदर क्लब स्वतःच्या मर्जीनुसार सदर दर हा लागू करत आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे निर्धारित दराच्या 15 ते 20% जास्तीचा सदर हा कर आकारला जातोय अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती सदर परिसरामध्ये या ठिकाणी याबद्दल नाराजीही दिसून येते अध्यक्ष महाराज. त्यामुळे माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण प्रायव्हेट ऑपरेटरला 5 नंबरची जेटी ऑपरेट करण्यासाठी केलेला निर्णय हा रद्द करणार का, त्या निर्णयावर स्टे देणार का, आणि डिपार्टमेंटली त्या ठिकाणी त्या जेटीची दुरुस्ती करून जसं आधी 5 नंबरची जेटी इतर 1 नंबर ते 4 नंबर जेटीचं ऑपरेशन जसं सुरू होतं तशाच प्रकारे 5 नंबरच्या जेटीचे ऑपरेशन सुरू करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सन्मान्य अमित साटमजींनी ज्या जेटीचा उल्लेख केला अध्यक्ष महाराज ते आपल्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय येतं. आणि इथे ही जी काय गेटवे ऑफ इंडियाकडे असलेली ही जी जेटी आहे त्याच्या टोटल 5 जेटी आहे, त्याच्यामध्ये 1 ते 4 आणि ही 5वी. अध्यक्ष महाराज, ह्यामध्ये ह्या जेटीची वर्षानुवर्ष वापर होत चाललेला होता. आणि 1 ते 4ची आता अवस्था अगर अमित साटमजी आपण तिथे जाऊन पाहिली, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होणं आणि या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय सुरू होती जनतेची. आणि म्हणून हा जो परिसर आहे तो मुळात मुंबई पोर्ट ट्रस्टच्या हस्तांतरित आहेत. आणि मुंबई पोर्ट ट्रस्ट हे सगळे मुळात हे सगळे निर्णय घेतात. आणि मुंबई पोर्ट ट्रस्टने मग तो निर्णय घेतला की बाबा ही जी काय 5वी जी जेटी आहे तिला थोडं काय नीटनेटकं करून थोडं काय त्याच्यामध्ये अजून खर्च करून अगर प्रवाशांची गैरसोय अगर आपण दूर करू शकतो आणि म्हणूनच त्याच्यावर मुंबई पोर्ट ट्रस्टच्या माध्यमातून अध्यक्षमध्ये खर्च करण्यात आला. त्याच्यानंतर ते जे काही दर जे आपण आम्हाला इथे उल्लेख करतायत ते क्लबच्या लोकांसाठी सदस्यांसाठी वेगळा कारण त्यांनी तिकडे ते राहणारे जे काही क्लबचे सदस्य आहेत त्यांच्यासाठी वेगळा दर आणि 92 रुपयाचा जो काही विथ GSTचा जो दर आहे. आजचंही तिकीट डेली पास माझ्याकडे आहे म्हणून 92 रुपये जे काय त्यांच्याकडून घेतले जातात आणि त्यानुसार लोकांची गैरसोय दूर करावी यासाठी एकंदरीत ते सगळे निर्णय मुंबई पोर्ट ट्रस्टनी घेण्यात आले. अध्यक्ष महोदय, या संबंधित कुठलाही अगर निर्णय घ्यायचा असेल तर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड असो किंवा बंदर खाते महाराष्ट्र होतो ह्यांच्याकडे तो अधिकार नाही अध्यक्ष महोदय. मग या बाबतीमध्ये जी आमच्या सदस्यांची भावना आहे तिकडे अगर लोकांना त्या पद्धतीची गैरसोय किंवा पहिले अगर 1 ते 4 जशा त्या जेट्या एकदम गैरसोय होत्या ते अगर परत त्याचा थोडा विकास करणं थोडं त्याच्यामध्ये अजून खर्च करून लोकांची गैरसोय दूर करण्याचा जो प्रयत्न मुंबई ट्रस्टने केला तो अगर लोकांना आवडला नसेल
तर त्या संबंधीची बैठक अध्यक्ष महोदय, त्या संबंधीची बैठक मुंबई पोर्ट ट्रस्टच्या अधिकाऱ्यांबरोबर अध्यक्ष महोदय आपल्याशी चर्चा करून संबंधित आमचे सदस्य एकत्र घेऊन त्या बाबतीचा निर्णय घेण्यात येईल अध्यक्ष महोदय. मुळामध्ये हे सगळे निर्णय का घेतले जातात अध्यक्ष महोदय? वर्षानुवर्ष तो परिसर, आपणही त्या भागामध्ये राहता अध्यक्ष महोदय, वर्षानुवर्ष तो परिसर, त्याच्यामध्ये तिथे जे काही लाकडी बोटी चालतात, तिथे जे जुने पंटून आहेत, मला आठवतं माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या घरचे सदस्य पण अमीनबाई, तिथे त्या जुन्या जेटीमध्ये त्यांचा अपघात झालेला तिथे, तेव्हा बातमी पण त्या संबंधित आलेली. मग या सगळ्याची गैरसोय दूर करावी म्हणूनच ह्या सगळ्या पद्धतीचे निर्णय घेतले गेले अध्यक्ष महोदय. दर अगर आपल्याला जास्त वाटत असेल, जो मुंबई पोर्ट ट्रस्टनी लावलेला आहे, आपण संबंधित जे काही विकासक आहे त्याला बोलून घेऊ, बैठक घेऊ, पण अध्यक्ष महोदय हा परिसर कधी ना कधीतरी विकसित झाला पाहिजे. आज जी काय अवस्था, आता आपल्याला माहिती आहे हाकेच्या अंतरावर असलेली रेडिओ क्लब जेटी, ज्याला आपण राज्य सरकार म्हणून 200 पेक्षा जास्त कोटी खर्च करून तिथे विकसित करतोय, जेणेकरून हा पूर्ण भाग जो ट्रॅफिकनी भरलेला असतो, लोकांनी भरलेला असतो, पूर्ण सगळ्या वर्षानुवर्ष त्या जुना म्हणजे ब्रिटिशकालीन काही गोष्टी आहेत तिकडे अध्यक्ष महोदय, त्या सगळ्या गोष्टी बदलल्या पाहिजे म्हणून त्या भावनेने घेतलेला निर्णय. म्हणून ह्या बाबतीमध्ये अगर निर्णय घ्यायचा असेल तर मुंबई पोर्ट ट्रस्टच्या लोकांना एकत्र होऊन तो निर्णय घेण्यात येईल. ठीक आहे, एक मिनिट. या विषयात हा विषय गेटवे ऑफ इंडियावरच्या जेटी संदर्भातला आहे आणि त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मी स्वतः करतो, त्यामुळे ह्या विषयाची थोडीफार माहिती मला आहे. आणि असं असताना सर्वप्रथम मी असं नमूद करू इच्छितो की जलवाहतूक प्रवासाची जबाबदारी ही संपूर्णपणे मुंबई मॅरिटाईम बोर्डची, महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्डची आहे. महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्डनी ह्यापूर्वी ह्या 5 जेटींसाठी प्रवाशांकडनं सेस रिकवर करण्यासाठी 5 रुपयाची मर्यादा घातलेली. उर्वरित 4 जेटीजसाठी 5 रुपयाची मर्यादा आजही आहे. जर का एखाद्या जेटीवरती आपल्याला सोयीसुविधा द्यायच्या असतील तर निश्चितपणे ती द्यायची जबाबदारी शासनाची असते. शासनाला जर का ती सुविधा देण्यासाठी प्रायव्हेट प्लेयरला इन्व्हॉल्व्ह करायचं असेल तर त्या प्रायव्हेट प्लेयरला आपल्या मनाप्रमाणे 500 रुपये, 100 रुपये, 200 रुपये चार्ज करणं हे प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिसच्या विरुद्ध आहे. नंबर 1. जर का खर्च करायचा होता, बार्ज कितीची, 2 कोटी, 3 कोटी, 4 कोटीची बार्ज, स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, मी स्वतः माझ्या आमदार निधीतून 2-4 कोटी दिले असते, परंतु तुम्ही प्रायव्हेट प्लेयर्सच्या नावावरती त्यांना बार्ज लावायला देणार आणि मग एका बोटीत जवळजवळ 10 लोक जातात, 1000 रुपये एका बोटीपाटनं तुम्ही रिकवर करणार, असे महिन्याला जवळजवळ 30 लाख रुपये तुम्ही रिकवर करणार, वर्षभरात जेटीचा खर्च काढणार आणि उर्वरित काय केवळ प्रायव्हेट प्लेयरला प्रॉफिट करून देणार, हे योग्य नाही आहे. मला वाटतं या संदर्भात महाराष्ट्र शासनाने त्वरित BPT बरोबर संपर्क साधायला पाहिजे आणि MMBनी जर का काय खर्च, या MMB एवढी मोठी जेटी बांधते रेडिओ क्लबच्या शेजारी, आपण प्रायव्हेट प्लेयरला दिली का नाही? शासनाने खर्च केलं, जेटी बांधली, तर आता ह्या केसमध्ये का प्रायव्हेट प्लेयर इंट्रोड्यूस केला? आपण सांगू मी स्थानिक आमदार म्हणून तिकडे फंड द्यायला तयार आहे, तर हे चुकीचं आहे. प्रायव्हेट प्लेयर्सना प्रॉफिटेबिलिटी देण्यासाठी काय शासन काम करत नाही? महाराष्ट्र शासनाने त्वरित, MMBनी त्वरित BPTशी संपर्क साधून ती जेटी वरती जो कर आकारला जात आहे तो थांबवावा आणि जर का त्या पंटूंसाठी खर्च करायचा असेल तर शासनाने करावा अथवा स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी माझ्या आमदार निधीतून तो खर्च द्यायला तयार आहे. अध्यक्ष महोदय, सन्मानपूर्वक हे ठीक आहे, आपल्याला अपुऱ्या माहितीवर टाळी वाजवणं चुकीचं आहे अध्यक्ष महोदय. मुळामध्ये ही जी जेटी आहे अध्यक्ष महोदय, ही मुंबई पोर्ट ट्रस्टकडेच आहे. तुमच्याकडे मी डॉक्युमेंट आपल्याकडे पाठवतो, आपण पाहून घ्या. अगर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून विकसित करायचं असेल अध्यक्ष महोदय, आम्ही काही मागे पुढे बघणार नाही, कारण का हाकेच्या अंतरावर रेडिओ क्लबची जेटी आहे, आम्ही तिथे 200 पेक्षा जास्त कोटीपेक्षा जास्त खर्च करतोय अध्यक्ष महोदय. जी माहिती आमच्याकडे, हे सगळे दर मुंबई पोर्ट ट्रस्टच अध्यक्ष महोदय ठरवतात. आम्हाला इथे आपल्याला ही चुकीची माहिती देणं हे चौकटीत बसत नाही अध्यक्ष महोदय. आपल्याकडे सगळी माहिती आम्ही पाठवतो. शेवटी लोकांची गैरसोय दूर व्हावी, लोकांना पण दर्जेदार काहीतरी सुविधा भेटलं पाहिजे ना. 1 ते 4
ज्या जेटी आहेत अध्यक्ष महोदय, आपणही त्या परिसरामध्ये राहता, आपण अतिशय लोकप्रिय असे लोकप्रतिनिधी तिथे आहात, आपल्यालाही त्या परिस्थितीची पूर्ण जाण आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्यालाही माहिती आहे 1 ते 4ची परिस्थिती अतिशय वाईट आहे. म्हणून थोडं सकारात्मक पद्धतीने, डोळस पद्धतीने अगर ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, येणार आता वर्षानुवर्ष चालणाऱ्या तिथे लाकडी बोटी, तिथे सातत्याने अपघात होत आहेत, तिथे लोक 2-2, 4-4 महिन्यामध्ये सातत्याने इथे लक्षवेधी लागते, प्रश्न लागतात. अध्यक्ष महोदय, मुद्दा एवढाच आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची दूरदृष्टीप्रमाणे, आदेशप्रमाणे त्या पूर्ण भागाचा विकास कसा करता येईल, वर्षानुवर्ष तो तसाच असलेला आपला गेटवे पूर्ण परिसर विकसित कसा करता येईल, लोकांना चांगल्या कशा सुविधा देता येईल, हाच प्रयत्न आहे अध्यक्ष महोदय. लोकांना जास्त दर देऊन आम्हाला अध्यक्ष महोदय, शासनाने माझे अर्धा मिनिट मला द्या अध्यक्ष महोदय. लोकांकडून जास्त पैसे पैसे आकारून आम्हाला अध्यक्ष महोदय, आम्ही लोकांचे सेवकच आहोत. तिथे लोकांकडून आम्ही जास्त पैसे आकारून आम्हाला MMB करून आम्ही करा, शेवटी जनतेचाच पैसा आहे, आम्ही जनतेचेच सेवक आहोत. जनतेतून जास्त पैसे घेऊन तो कुठलाही प्रायव्हेट प्लेअर हा प्रायव्हेट, माझ्याकडे महाराष्ट्र संबंधित कागदपत्र सगळे आहेत, आपल्याकडे पाठवतो. आपल्याला कोणीतरी चुकीची माहिती अध्यक्ष महोदय आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मी निश्चित पद्धतीने, कारण का जी योग्य गोष्ट आहे ती आपलं योग्य म्हटलं पाहिजे. मला शासनाकडनं एवढंच स्वीकारायचं नाही. मला शासनाकडनं एवढंच उत्तर पाहिजे, मला शासनाकडनं एवढंच उत्तर पाहिजे. विकास व्हायला पाहिजे याबद्दल मला वाटत नाही या सभागृहात कोणाचंही दुमत आहे. विकास हा व्हायलाच पाहिजे, पण विकास करत असताना विकास करून द्यायची जबाबदारी शासनाची आहे. शासनाची जबाबदारी असताना आपण एखाद्या प्रायव्हेट प्लेअरला जर का तो विकास करायला देणार आहोत आणि त्याचा भूदंड जर का सामान्य जनतेला बसत असेल तर मला वाटत नाही हे वेलफेअर स्टेटच्या डेफिनेशनमध्ये बसतं. आणि त्यामुळे मला काय याच्यात फॅक्ट्समध्ये जायचं नाही आहे. माझे निर्देश एवढेच आहेत या विषयात की आपण कमीत कमी दरात पॅसेंजर्सची सोय करावी. MMBनी BPT बरोबर समन्वय साधून या ठिकाणी हे दर कसे कमी करता येतील या संदर्भात खबरदारी घ्यावी. आणि जर का MMBकडे या कामासाठी द्यायला निधी नसेल तर मी परत एकदा रेकॉर्डवर आणतो, स्थानिक आमदार म्हणून मी माझ्या आमदार निधीतून जो निधी लागेल तो द्यायला तयार आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या वक्तव्याचा मान ठेवून निश्चित पद्धतीने आम्ही स्वतः मुंबई पोर्ट ट्रस्टशी संपर्क करू, या संबंधित मीटिंग घेऊ, ह्याचे दर कसे कमीतला कमी करता येईल. अध्यक्ष महोदय, निश्चित पद्धतीने आपल्या शब्दाचा मान राखला जाईल आणि MMBला यापुढे निधी कधीच कमी पडणार नाही यासाठी आपण सक्षम आहात याची नोंद आम्ही निश्चित पद्धतीने ठेवू. आणि कुठलीही मदत लागली तर आम्हाला कोणाकडे जायचं आहे, आता केंद्राकडे बघणार नाही, आम्ही अध्यक्षांकडे बघणार. तुमची रेडिओ क्लबची जेटी होताना पण अध्यक्षांची बरीच मदत लागली ना अध्यक्ष, म्हणून आपल्याला चांगलं म्हणजे निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने या विषयाकडे पाहिलं जाईल. पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, मुंबई एक ऐसा शहर है जहाँ लोग छोटा तो छोटा अपना कारोबार करके अपने परिवार का घर चलाते हैं. अध्यक्ष महोदय, मुझको याद है कि हम लोग जब छोटे छोटे थे तो चौपाटी जाते थे, बिस्लरी मिनरल वाटर नहीं था तो एक मटका होता था जिसमें पानी पिलाया जाता था और 5-10 पैसा वहाँ पर डालते थे, उसका काम होता था. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका ने इन हॉकर्स को इतनी कड़क कार्रवाई करके, गलती मुंबई महानगर पालिका की है मंत्री महोदय, टाउन वेंडिंग कमेटी का कोई मीटिंग नहीं हो रहा है, ये हॉकर, अरे भाई साहब बहुत इंपॉर्टेंट मुंबई का मैटर है. अध्यक्ष महोदय, ये क्या हो रहा है? सावकारे साहेब जरा बसा. आज आपले सदस्य व मान्य मंत्री श्री संजय सावकारे साहेबांचा वाढदिवस आहे. टाळ्याच्या गजरात त्यांना आपण सर्वांनी शुभेच्छा द्याव्या. फेरी वालों का जो प्रश्न आपके सामने मैंने इस लक्ष्यवेधी के माध्यम से लाया हूं. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका ने पिछले कई सालों से इसका सर्वे नहीं किया है. आप, मेरा पहला प्रश्न है कि आखिरी सर्वे फेरी वालों का मंत्री महोदय मुंबई महानगर पालिका ने कब किया था? पहला सवाल. दूसरा सवाल यह है कि टाउन वेंडिंग कमेटी जो बनाया गया है उसके अंदर इन हॉकर्स को रिहेबिलिट करना या उनको बसाने का जो काम है वो अभी तक क्यों नहीं हो रहा है? आज मुंबई जैसे शहर में क्या सब लोग मॉल में जाके खरीदी करेंगे?
मैं आपकी बात से सहमत हूं कि अगर रेलवे ब्रिज है, फुट ओवर ब्रिज है, वहाँ पे हॉकर्स नहीं होना चाहिए, मगर जो हॉकिंग जोन अलाउड है वहाँ पे हॉकिंग जोन लिमिटेड उनको जगह दे करके उनको पिच दे के क्यों नहीं होना चाहिए, वो मेरा दूसरा सवाल है। तीसरा और जो महत्वपूर्ण सवाल है अध्यक्ष महोदय, कि मुंबई महानगर पालिका और पुलिस मिलकर इन पे कार्रवाई जो कर रही है, आपकी गलती, मुंबई महानगर पालिका की गलती, उन्होंने सर्वे नहीं किया है, उन्हें टाउन वेंडिंग का काम नहीं किया है, तो ये कार्रवाई फौरन रोकी जाएगी क्या? ये मेरे 3 सवाल है आपके सामने। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमीनबाईंनी जो अतिशय महत्त्वाचा फेरीवाल्यांच्या संदर्भामधला इथे प्रश्न उपस्थित केला आहे। राष्ट्रीय फेरीवाला धोरण केंद्र शासनानं आपल्याला माहिती आहे की 2009ला आणलं, त्याच्यानंतर 2014ला 2016ला महाराष्ट्र राज्यानं पथविक्रेता धोरण देखील आणलं आणि त्याच्यानंतर सन्मान्य सदस्यांनी जो या ठिकाणी उल्लेख केला तो 2014मध्ये आपण फेरीवाल्यांच्या सर्वेसाठी अर्ज मागवले, त्याच्यामध्ये 1,28,443 हे अर्ज आपण वितरित केले, त्याच्यापैकी 99,435 अर्ज हे प्राप्त झाले आणि ते प्राप्त झालेल्या अर्जांमधनं 32,415 फेरीवाले हे पात्र ठरले असं 2014ला आपल्याला दिसतंय। परंतु त्याच्यानंतर या संपूर्ण फेरीवाल्यांच्या संदर्भामध्ये एक निवडणुकीची प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची होती, ती प्रक्रिया देखील निवडणुकीची आपण पूर्ण केली, परंतु काही पथविक्रेत्यांनी ही निवडणूक आपल्याला मान्य नाही म्हणून हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं आणि हायकोर्टानं ही जी झालेली निवडणूक होती ती मतमोजणी तशीच थांबवलेली आहे। अजूनही ती केस हायकोर्टामध्ये सुरू आहे। दुसरी महत्त्वाची गोष्ट की एक जनहित याचिका हायकोर्टामध्ये दाखल झाली आणि हायकोर्टानं 20 ठिकाणं जी वर्दळीची मुंबईच्या ठिकाणची आहेत त्याच्यावर फेरीवाले असता कामा नये अशा पद्धतीचे निर्देश दिले, परंतु हा फेरीवाल्यांशी अतिशय निगडीत असलेला प्रश्न आहे, कारण ते देखील सर्वसामान्य कुटुंबातली लोक आहेत। मागच्या महिन्यामध्ये तारीख होती, ती तारीख पुढे गेलेली आहे, परंतु पुढच्या तारखेला ज्येष्ठ वकील उभं करून कशा पद्धतीनं फेरीवाल्यांना न्याय देता येईल यासाठी शासन कटिबद्ध राहील। अध्यक्ष महोदय, 1 मिनिट त्यांचं होतं। पूछा आपको कि आज फेरी वालों के ऊपर आप जो अत्याचार कर रहे हैं, मुंबई महानगर पालिका जो अत्याचार कर रही है, लोग, आपने अध्यक्ष महोदय गवर्नमेंट ने फेरी वालों को लोन दिया, पैसा दिया कि आप अपना कारोबार करो, उनको पैसा देने के बाद में दूसरे दिन आगे अगर फेरी वाले लीगल नहीं थे तो आपने मुंबई महानगर पालिका में बुला के लाइन लगा के उनको लोन क्यों दिया? अब लोन देने के बाद में उनका सब माल उठा के लेके जा रहे हो। आपको इसमें जब तक इसका फैसला नहीं हो जाता है, आप अपनी तरह से पूरी तरह से सक्षम नहीं हो जाते, इन फेरी वालों के ऊपर आप कार्रवाई रोकेंगे कि नहीं? मेरा एक मिनट एक प्रश्न है। दूसरा, आज मुंबई जैसे शहर में हॉकिंग प्लाजा बनाने का आपका कोई प्लान है? ये इतने बड़े जो हॉकर्स है उनको आज अध्यक्ष महोदय हर जगह पर, आज छत्रपति शिवाजी टर्मिनस से लेके आप दहीसर तक जाओगे, हर जगह ये फेरी वाले हैं, इनको किस तरह से लीगलाइज करके लोगों को उनकी सुविधा कैसे दे सकते? ये जो आम आदमी है मुंबई से, क्या आप उसको बाहर निकालना चाहते हो? आप क्या चाहते हो कि ये लोग सब जाके बड़े बड़े, मैं नाम नहीं लेना चाहूँगा, उस मॉल में जाके खरीदी करें? इन फेरी वालों को आपको लीगलाइज करना है, उसके लिए आपका पॉलिसी कितना जल्दी इंप्लीमेंट होगा और शॉपिंग प्लाजा बनाएंगे कि नहीं बनाएंगे? अध्यक्ष महोदय, मी मगाशीच सांगितलं की 20 वर्दळीच्या ठिकाणी हायकोर्टानं निर्णय दिलेले आहेत, निर्देश दिलेले आहेत, ते वगळता अन्य ठिकाणी जर कुठे अशा पद्धतीची जबरदस्तीनं कारवाई होत असेल तर ती महानगरपालिकेला तातडीनं थांबवायला सांगण्यात येईल। परंतु हायकोर्टाने जे निर्णय दिलेले आहेत ते 20 वर्दळीचे जे भाग आहेत त्याच्यामध्ये देखील आपण हायकोर्टाला सांगतोय शासनामार्फत की या कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी फेरीवाल्यांना बसवू शकतो। मंत्री महोदय, ह्याच्यात ना आता वाढूया नको, ह्याच्यात एकच आपण करून घ्या, सोपं सोल्युशन देतो आपण, संपूया विषय। ज्या 20 ठिकाणी हायकोर्टाने आपल्याला हटवायला सांगितलं असेल त्या 20 ठिकाणचे जे सर्वेड हॉकर्स आहेत त्यांना ऑल्टरनेट द्या तुम्ही तोपर्यंत। अध्यक्ष महोदयांच्या निर्देशानुसार महानगरपालिकेला आदेश दिले जातील आणि जेवढे सर्वेड हॉकर्स किंवा लायसन्स्ड हॉकर्सच्या व्यतिरिक्त असतील त्यांना हटवणं आवश्यक आहे। चला, लक्षवेधी क्रमांक काय झालं ताई? चला लवकर बोला। अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदय पॉझिटिव्हली उत्तर देत आहेत,
पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने स्वनिधी दिलेला आहे ह्या फेरीवाल्यांना. अध्यक्ष महोदय, आज त्यांच्याकडे रोजगार नाहीये, फेरीवाल्यांना महापालिका बसायला देत नाही, बँकेचे लोक त्यांच्याकडे जबरदस्तीने कारवाई करतायत. स्वनिधीच्या माध्यमातून आपणच त्यांना कर्ज दिलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, गेल्या आठवड्यामध्ये निर्देश दिले त्याच्यात. एकच अध्यक्ष ऐका ना तुम्ही, माझी एक भूमिपुत्र एका बाईकवर ज्यूस विकत होती आणि त्यामध्ये फेरीवाले इकडे नको म्हणून तिच्यावरती एका शाखेमध्ये बोलून तिला दमदाटी केली आणि त्याचबरोबर त्या ह्याच्यावरती गुन्हा दाखल करायला लावत होते. आणि आता तिला म्हणतायत की तू जर केस पाठीमागे घेतली नाही तर तुझ्या नवऱ्यावरती विनयभंगाची केस नागो. असं जर फेरीवाल्यांवर होत असेल तर भूमिपुत्रांना न्याय कोण देणार? स्वनिधीने कर्ज आपणच दिलेले अध्यक्ष महोदय. त्यामुळे सन्मान्य मंत्री महोदय, जर त्या हायकोर्टाच्या नियमाप्रमाणे स्टेशनच्या बाजूला 100 मीटरमध्ये बसायची बंदी असेल, हॉस्पिटलच्या बाजूला बंदी असेल, पण इतर ठिकाणी जे भूमिपुत्र आपला धंदा करतायत, ज्यांना स्वनिधीचं कर्ज दिलंय, त्या सर्व फेरीवाल्यांना संरक्षण देऊन मुंबई महापालिकेला तातडीचे आदेश द्या की अशांवर कारवाई करू नका. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाचं पालन करण्याच्या सूचना महानगरपालिकेला दिल्या जातील. एक मिनिट बसून घ्या. आपल्या रात्री घेऊन जातात 7:05 झाली आहेत. पहिले दंड मारत, आता 1200 न मारता कोर्टाची नोटीस देतात. साहेब, एखादा नवीन मुलगा कुठला त्याच्या धंद्यावर बसला असेल त्याच्या नावाने नोटीस देतात, ती कोर्टात आणि पोलीस स्टेशन मध्ये नोंद होते. ठीक आहे, मी शासनाला असे निर्देश देत आहे की जेवढे लायसन्स्ड किंवा सर्वेड हॉकर्स असतील त्यांना कुठच्याही प्रकारे हटवण्यात येऊ नये. नंबर 1. नंबर 2, हायकोर्टाने दिलेल्या निर्णयाचा अवमान न करता ज्या 20 ठिकाणहून हॉकर्सना हटवायला सांगितलं गेलं असेल त्या 20 ठिकाणच्या हॉकर्सना ऑल्टरनेट पिचेस द्यायचं काम हे शासनाने त्वरित करावं. नंबर 3, लायसन्स्ड आणि सर्वेड हॉकर्सच्या व्यतिरिक्त मुंबई शहरात इतर कुठच्याही हॉकरला टॉलरेट केलं जाणार नाही याची खबरदारी शासनाने घ्यावी. अध्यक्ष महोदय, आपल्या निर्देशाचं पालन करण्याचे निर्देश महानगरपालिकेला दिले जातात आणि पोलीस खात्याला दोन्ही. चला ठीक आहे. प्रश्न क्रमांक लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, झालं 2 राहिले संपूर्ण. अध्यक्ष महोदय, कोल्हापूर जिल्ह्यातील माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघामधील हेरे सरजाम प्रश्न 1972 पासून प्रबलित असून यामध्ये शिवाजीराव लक्षवेधी पुकारा. लक्षवेधी क्रमांक 7 पुढे ढकलली. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, कोल्हापूर जिल्ह्यातील माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील हेरे सरजाम प्रश्न 1972 पासून प्रबलित असून यामध्ये एकूण गावं 54. हेरे सरजाम प्रश्न हेरेजाम एकूण क्षेत्रफळ 22,092 हेक्टर. दिनांक 31/5/2001 शासन निर्णयापूर्वी वाटप करायचे क्षेत्र 16,001 हेक्टर असून शासन निर्णयानंतर वाटप झालेलं क्षेत्र 6,051 हेक्टर. त्यापैकी वाटप केलेले क्षेत्र 3,721.37 हेक्टर हा हे वाटप करायचे क्षेत्र. सर, 23,029.63 हेक्टरपैकी कॅम्पमध्ये वाटप केलेले क्षेत्र 925.661 हेक्टर सध्या वाटपाचे शिल्लक क्षेत्र 1,400 क्षेत्रफळ 0.57 हेक्टर बाकी असतं. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न सोडवण्यासाठी अनेक स्तरावर प्रयत्न करण्यात आले, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय महसूल मंत्री साहेबांच्या माध्यमातून हा मंत्रिमंडळातील महसूल मंत्र्यांनी निर्णय गांभीर्याने लक्ष घेणं गरजेचं आहे. या कामाला सुरुवात झाली, परंतु हे काम करत असताना प्रशासकीय पातळीवर अनेक अडचणी निर्माण होत असल्याने नाकारता येत नाही. अध्यक्ष महोदय, यामध्ये असणाऱ्या काही जाचक अटी शिथिल करण्याची गरज आहे. जमा करायला लागणाऱ्या कागदपत्रांच्या अटी शिथिल केल्या जावेत. तसेच शासकीय पट 200 पेक्षा कमी करण्यात आल्यास हा प्रश्न सुटून कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे जमीन होईल. अनेक वर्ष प्रबलित असताना प्रश्न निकाली काढण्यासाठी शासन स्तरावरती तातडीने निर्णय होणे आवश्यक असल्याने याबाबत शासनाने वेळीच निर्णय
घेऊन माझ्या चंदगड मतदारसंघातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही कळकळीची विनंती मांडत आहे. लक्षच्या माध्यमातून शासनाने हेरे सरजाम सरसकट जमीन वर्ग 2 ची 1 वर्ग करण्याचा जमीन वर्ग 2 ची 1 काढून GR काढावा. काही कागदपत्र शासन दरबारी पूर्वी हा बेळगाव जिल्हा होता, सीमा भागातला जिल्हा आहे, आता हा कोल्हापूर जिल्हा आहे आणि आपल्याला या जमिनी नावावर असून सुद्धा आपल्याला हा प्रश्न विचारा. आपण त्या संदर्भात लक्षवेधी संदर्भात प्रश्न विचारा. प्रश्न अध्यक्ष महोदय बसा. 3 प्रश्न आहे, त्यांचे 3 मुद्दे आहे. पहिला मुद्दा आहे की या हिरे संजाममध्ये वर्ग 2चं वर्ग 1 जमिनी करून त्यांचा प्रश्न आहे. शासन वर्ग 2चे वर्ग 1 जमिनी करण्याबद्दलचा निर्णय 15 दिवसामध्ये घेईल. अधिकार अभिलेखासंबंधी काही वाद निर्माण झाला, आम्ही क्लास 2 क्लास 1 करू 15 दिवसात करू. पण काही वाद निर्माण झाले असतील त्या ठिकाणी, अधिकार अभिलेख संबंधाने काही वाद तयार होतील. ते आहेत काही वाद तिथे. प्रांतात तिथला जो प्रांत आहे तिथला DYSLR आहे आणि तिथे तहसीलदार, DYSLR तहसीलदार आणि प्रांताच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार करून जे काही तिथे वाद तयार होतील त्यांचा निपटारा महिन्याभरात ही कमिटी करेल. प्रांताच्या अध्यक्षतेखाली DYSLR आणि तहसीलदार ही कमिटी या काही वाद निर्माण झाले त्याचा निर्णय महिन्याभरात करेल. तिसरी आपली मागणी आहे, क्लास 2 क्लास 1 करताना शेतकऱ्याकडून नजराना घेऊ नये. तर क्लास 2 क्लास 1 करताना शेतकऱ्याकडनं कुठलाही नजराना सरकार घेणार नाही. तिन्ही बाबी मी आपल्या मान्य करतोय. चला धन्यवाद. चला लक्षवेधी क्रमांक 9 श्रीमती मंजुळा गावित आहेत का? गावी सभागृहामध्ये नाही आहेत, तरी सुद्धा त्यांच्या मतदारसंघातील RTO कार्यालयाचा हा प्रश्न असल्या कारणानं मी त्यांना माझ्या कार्यालयामध्ये बोलून त्यांचा जो लक्षवेधी मांडण्याचा त्यांचा विचार आहे त्या विचाराचा योग्य तो विनिमय करील त्यांच्याशी आणि निर्णय घेईल. ओके चला. लक्षवेधी क्रमांक 10 लक्षवेधी क्रमांक 10 वितरित केल्याप्रमाणे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. खरं तर वितरित केल्याप्रमाणे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. खरं तर मी आदरणीय मंत्री महोदय मकरंदाबा पाटलांचे विशेष आभार मानेल. एखादा संवेदनशील मंत्री एखाद्या खात्याला लाभल्यानंतर त्याचा काय फायदा होऊ शकतो हा आपण अतिवृष्टी झाल्यानंतर अनुभवलेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये मे, जून, त्यानंतर परत सप्टेंबर, ऑक्टोबर ह्या महिन्यांमध्ये अतिवृष्टी, सततचा पाऊस हा मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि याच्यामुळे भरपूर असं नुकसान झालं होतं. या नुकसानाची मोठ्या प्रमाणावर भरपाई पण आलेली आहे. पण अध्यक्ष महोदय माझा जो प्रश्न आहे तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ही नुकसान भरपाई आली ती उभ्या असणाऱ्या पिकाला आली आणि जी काही राहिलेली आहे त्यांनी मला आश्वासित केलं आहे आणि मी त्यांना विनंती करतो की उर्वरित जे शेतकरी राहिलेले आहेत निवडणुकीच्या प्रक्रियेमुळे अधिकाऱ्यांना वेळ नव्हता ती लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई मिळून जाईल अशी व्यवस्था करावी. त्याचबरोबर हा जो प्रश्न आहे हा प्रश्न कांद्यासंदर्भात आहे. कांद्याचं जसं एक टरपलं काढलं ते म्हणजे थोडक्यात राजकारणामध्ये एकेकाचं वस्ताहरण झाल्यानंतर जसं डोळ्यात पाणी येतं तसं कांद्याचं टरपलं काढलं की डोळ्यात पाणी येतं आणि कांदा हा कायम कोणाच्या डोळ्यात पाणी आणतो. एकतर भाव वाढले तर शहरी भागाच्या सर्व नागरिकांच्या डोळ्यात पाणी येतं, भाव पडले तर आमच्या ग्रामीण भागाच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. अध्यक्ष महोदय माझी विनंती अशी आहे की ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस आपण जो काही शासनाचा GR आला होता त्या GR नुसार जो GR आला होता साधारण 10 एप्रिल 2023चा त्यानुसार 33% नुकसान मिनिमम जिथं झालेलं आहे तेवढाच आपण नुकसान भरपाईमध्ये घेतलं. कांदा पीक अशी परिस्थिती आहे की जे नुकसान त्यावेळेस लक्षात येत नाही की 33% झालं असेल, उत्पन्न निघाल्यानंतर लक्षात येतं. त्यामुळे काही पिकं काही शेतकरी असे आहेत की ते ह्या सर्व प्रक्रियेपासून वंचित राहिलेत. त्याचबरोबर 2014च्या जे लेट खरीप किंवा अर्ली रब्बी जे लागवडी आहेत कांद्याच्या
याच्यामध्ये जो कांदा लागवड झाला होता हा निघाला होता आणि पोस्ट हार्वेस्टसाठी शासनाची विक्रमजी आपण प्रश्न एकदम स्पेसिफिकच आहे अध्यक्ष महोदय. आपल्याकडे कांदा असेल, कांद्याची काय वेतन आहे हे संपूर्ण राज्याने पाहिलेले, अनेक सरकार सुद्धा गेलेली आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे 5 मिनिटं अजून गेल्याने फरक पडणार नाहीत. माझी कळकळीची विनंती आहे, मुद्दे सुतच आहे, मुद्दा चुकत असेल मला तुम्ही थांबू शकता. मी खात्रीशीर आपल्याला विनंती करतो. तर मे 2025 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस पोस्ट हार्वेस्टेड जो कांदा आहे, कांदा काढून जो वळ्या ज्यावेळेस मांडल्या जातात तो कांदा सुकवायला लागतो. हा कांदा सुकले गेला नव्हता, जो पावसात भिजला होता. या कांद्याला कोणतीही मदत झाली नव्हती. अशी अनेक वेगवेगळी पिकं आहेत, त्यामध्ये मका असेल, सोयाबीन असेल, अशांनाही मदत झाली नव्हती. त्याचबरोबर जो कांदा हा आपण चाळीमध्ये टाकला होता किंवा हा काय म्हणणार तुमच्या ज्या ज्या वखारींमध्ये ठेवला गेला होता, ह्या सर्व कांद्याचं योग्य पद्धतीने न सुकवल्यामुळे याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मधल्या काळामध्ये ज्यावेळेस वखारी फोडल्या होत्या त्यावेळेस शेतकऱ्यांना हा कांदा थेट बाजार दाखवावा लागला होता. अवघ्या काही महिन्यामध्ये जो वर्षभर ठेवण्याजोगा कांदा होता, उन्हाळी कांदा, त्याला सुद्धा बाजारात घेऊन जावं लागलं होतं. त्यामुळे कांद्याचे भाव हे मोठ्या प्रमाणावर पडले होते आणि भाव पडल्यामुळे आपल्याला जो नुकसान होतं. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे की आपण NDRF आणि SDRFच्या माध्यमातून जो पोस्ट हार्वेस्टची जी स्कीम आहे याच्यामध्ये या सर्व पिकांना बसू शकाल का, या दृष्टिकोनातून आपण काही प्रयत्न कराल का. त्याचबरोबर जे काही मी एक अनुभवलं आणि मी जे काही पत्रव्यवहार केला त्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की कांदा काढून तो स्टोअर केलेला आहे, हा स्टोअर कांदा आपल्याकडे पोस्ट हार्वेस्टमध्ये येत नाही, तो प्रोसेस गुडमध्ये जातो किंवा प्रोसेसिंगसाठी बाजूला काढलाय असं नियम सांगतो. तर आपण केंद्र सरकारला लिहिणार आहात का किंवा ही अट बदलून, कारण तो कांदा शेवटी शेतकऱ्याच्या शेतातच आहे, भले तो स्टोअर जरी केला असला तरी तो त्यांनी बाजार पाहिलेला नाही. त्यामुळे आपण शेताने स्टोरेज पर्यंत जाण्यापेक्षा, शेतकऱ्याचा शेतीमाल हा स्टोरेज पर्यंत जाण्यापेक्षा शेतकऱ्याचा शेतमाल हा बाजारापर्यंत जाईपर्यंत त्याला आपण आश्वासित कराल का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. त्याचबरोबर मगाशी जो 2 नंबरची लक्षवेधी होती त्यात मला एक विषय मांडायचा होता, तो म्हणजे मोठ्या प्रमाणावर जो पाऊस झाला, आमच्याकडे फ्लॅश फ्लड झालेत आणि फ्लॅश फ्लडची नोंद कुठल्याही वेदर सेंटर्सला होत नाही, हवामान मापन केंद्र तिथं होत नाहीत, कारण तो ठराविक एरियामध्येच होतो. या फ्लॅश फ्लड्समुळे आमच्याकडे 2 मृत्यू झाले. त्यांना सरकारने मदत सुद्धा दिलेली आहे, त्यांना मदत मिळालेली आहे, पण अनेक रस्ते आणि अनेक बंधारे हे आमचे खराब झाले होते, दोनदा दुरुस्त झालेत. तर अशांसाठी जे आपण डिपार्टमेंट वाईज आहेत तर NDRF मधनं आपण एक्स्ट्रा काही निधी उपलब्ध करून द्याल का, अशी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विक्रमजी पाचपुते यांनी कांद्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की राज्यामध्ये तब्बल 2.49 लाख हेक्टर क्षेत्रामध्ये जो कांदा होता त्याला आपण बागायतीप्रमाणे म्हणजे हेक्टरी 17,000 याप्रमाणे 3 हेक्टरपर्यंत, म्हणजे NDRFचं 2 हेक्टरपर्यंत आपण वाढीव 1 हेक्टरची मदत देऊन व समांतरपणे रब्बी हंगामाला सुद्धा आपण प्रति हेक्टर 10,000 रुपये याप्रमाणे 27,000 रुपये प्रति हेक्टर असं 3 हेक्टरपर्यंत आपण नुकसान भरपाई देण्याचं त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि ती दिलेली सुद्धा आहे. त्यांचा दुसरा विषय आहे की बाबा जी काही कांदा शेतामध्ये त्या ठिकाणी काढून पडला होता तर अद्याप त्या शेतकऱ्यांना त्या संदर्भात नुकसान भरपाई मिळाली नाही. परंतु हा निर्णय त्यावेळेला सरकारने घेतलेला आहे की जो कांदा शेतामध्येच म्हणजे काढून बांधावर असेल किंवा तिथंच बाजूला शेतामध्ये असेल तर या संदर्भामध्ये सुद्धा पंचनामे करून संबंधित शेतकऱ्याला मदत देण्याचा निर्णय सुद्धा हा सरकारने घेतलेला आहे. त्यामुळं असे कुठले जर त्यांचे पंचनामे राहिले असतील तर त्यांनी मला त्या पद्धतीनं पत्र द्यावं, सांगावं. निश्चितपणानं संबंधित तहसीलदार कलेक्टरना विचारून ती माहिती घेऊन उर्वरित शेतकऱ्यांनाही मदत देण्याचा आपण प्रयत्न करू. जो चाळीमधला कांदा या संदर्भामध्ये त्यांनी प्रश्न केला, मुळामध्ये आपण जी मदत देतो ती NDRFच्या निकषानुसार देतो. NDRFच्या निकषामध्ये चाळीमधील कांदा किंवा सडलेला कांदा चाळीमध्ये किंवा नंतर खराब झालेला कांदा याला मदत देण्याचं कुठेही तरतूद नाही. तरीसुद्धा सन्माननीय सदस्यांच्या आग्रहाखातर किंवा एकूणच कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आलेली परिस्थिती पाहता आपण संबंधित प्रस्ताव NDRFकडे त्या ठिकाणी पाठवू आणि त्या संदर्भामध्ये योग्य ते मदतीचा पाठपुरावा निश्चितपणाने करू. या ठिकाणी आत्ताच कांद्याच्या संदर्भात जो प्रश्न उपस्थित केला,
का नाशिक जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादन त्या ठिकाणी घेतलं जातं आणि 6 मे ते ऑक्टोबरपर्यंत इतका पाऊस त्या ठिकाणी पडला, त्यामुळं कांद्याचं पीक खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांचं झालं. ज्या पद्धतीने मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की कांदा काढल्यानंतर तो कांदा विकलेला नव्हता आणि तो चाळीमध्ये ठेवल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि जे शासनाचं धोरण आहे ते अतिशय चुकीचं आहे. राज्यातही एका विचाराचं सरकार आहे, केंद्रात पण एका विचाराचं सरकार आहे असताना सुद्धा आपला देश निर्यातीच्या बाबतीत कायम धरसोड त्या ठिकाणी करतो आणि ज्यावेळेस कांदा उत्पादन जास्त होतं त्यावेळेस निर्यात बंद केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी होतं. माझे स्पेसिफिक प्रश्न असा आहेत का केंद्र सरकारने या भारत देशातला कांदा कायमस्वरूपी त्या ठिकाणी निर्यात झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून काही निर्णय घेणार आहेत का? आणि ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे पावसाने किंवा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. जरी मंत्री महोदयांनी सांगितलं असेल मंत्री महोदय कांदा सडलेला होता, भाव खूप कमी मिळाले, त्या शेतकऱ्यांना आपण नुकसान मिळून देणार का? हे माझे 2 प्रश्न आहेत. मंत्री महोदय. नाही, सन्माननीय सदस्य बनकर साहेबांनी जो प्रश्न विचारला, मुळामध्ये मी आधीच सांगितलं की असे जे शेतकरी आहेत यांचा प्रस्ताव आपण NDRFकडं मान्यतेकरता सादर करू. हा भाग 1 झाला. परंतु राज्य सरकारनं कांदा पिकाचं धोरण ठरवण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे पणन विभागानं आपल्या साधारण 12 जून 25ला सहकार पणन विभागाच्या शासन निर्णयाप्रमाणे श्री पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केलेली आहे आणि त्या कमिटीच्या म्हणजे या कमिटीनं या सगळ्या एकूणच कांदा पिकाचं धोरण ठरवण्याच्या संदर्भामध्ये अभ्यास त्यांनी सुरू केलेला आहे आणि त्याचा अहवालसुद्धा 6 महिन्याच्या आत त्यांनी द्यायचा आहे. अशा पद्धतीनं शासनानं त्यांना रिस्ट्रिक्शन घातलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं ज्या वेळेला त्यांचा अभ्यास होऊन ते धोरण ज्या वेळेला पणन आणि सहकार विभाग अंमलात आणेल त्यावेळेला मला निश्चितपणानं खात्री आहे की जो कांदा उत्पादक शेतकरी आज अडचणी येते त्याला कुठं ना कुठं तरी मदत निश्चितपणानं त्या माध्यमातून मिळेल. प्रवीण दटके. महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, कांद्याप्रमाणेच अमरावती जिल्ह्यात 5 महिने सतत पाऊस पडला. अंजनगाव सुरजी असेल, अकोट असेल, तिथे पान आणि पान पिंपरीचं पीक होतं. हे दोन्ही पिकं सडले. हे सगळ्यात मोठं आयुर्वेदिक औषधात वापरणारं हे पीक आहे. याच्या बाबतीत जे काही नियम निकष होते त्याप्रमाणे अजूनपर्यंत मदत मिळाली नाही. ती मदत आपलं मायबाप सरकार करणार आहे का? नंबर 1. त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्यात धान आणि आपलं संत्र्याचा बार असतानाच पाऊस पडल्यामुळे तो सगळा बार झडून गेला आणि जी धानाची कोंब असते ज्याला धान लागतो तो धान खबरा होऊन गेला, तो लाल झाला. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना कुठलंही त्याची नुकसान भरपाई मिळाली नाही. माझ्या आपल्या माध्यमातून 2च प्रश्न आहेत की जिथे संत्र्याचा बार झडून गेला किंवा उभ्या पिकातली जी धानाची लोंब असते ती खबरा होऊन गेली, त्यांना आपल्या नियम निकषाप्रमाणे नुकसान भरपाई मिळणार आहे का? एकरी. दुसरं, पान आणि पान पिंपरी हे महत्त्वाचा आयुर्वेदिक औषधातला विषय आहे. अंजनगाव सुरजी, अकोट, बुलढाणा, खामगाव, जालना या सगळ्या भागात होतं. त्या शेतकऱ्यांचे नियम निकष आपल्या नियमातच नाही. तर त्यामुळे त्या बाबतीत आपण काही नियम निकष लावून त्या नियमांच्या बाहेर जाऊन शेतकऱ्यांना मदत करणार आहोत का? मंत्री महोदय. सन्माननीय सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातील किंबहुना अमरावती जिल्ह्यामधील हा प्रश्न उपस्थित केला. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अमरावती जिल्ह्यामध्ये तब्बल 4.91 लाख शेतकऱ्यांना आपण 852 कोटी रुपये मदत म्हणजे त्यांच्या खात्यात DBT मार्फत ती रक्कम जमा झालेली आहे. आता त्यांचं जर काही कुठले शेतीचं नुकसान किंवा पंचनामे राहिले असतील तर त्यांनी मला तसं पत्र द्यावं. त्या संदर्भामध्ये मी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून माहिती मागवून घेईन. संत्र्याचा जो बहार म्हणजे फुलगळती वगैरे झाली, आजच आम्ही कॅबिनेटला काही विशेष प्रस्ताव हा कॅबिनेटनं मंजूर केला. तशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही कॅबिनेटला देऊ. जर त्या पद्धतीचा प्रस्ताव असेल तर तो कॅबिनेट पुढे आम्ही सादर करू. लवकर मंजूर केला. अध्यक्ष महोदय, मे महिन्यामध्ये सन्माननीय सदस्य पाचपुते साहेब म्हणाले त्याप्रमाणे मे महिन्यामध्ये हार्वेस्ट केलेला कांदा हा शेतीमध्येच होता. त्यावेळेस आम्हाला जे आहे ते सरकारने आपल्या सरकारने 3 टनापर्यंत
प्रति शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत केली. आणि जो कांदा चाळीतला कांदा आहे त्या कांदा चाळीतल्या याला सुद्धा आत्ता ज्यावेळेस हे झालं आमच्या इकडं तर काही कांदा चाळीसुद्धा वाहून गेल्या, परंतु त्यालाही 3 टनापर्यंतचीच मर्यादा आहे. माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ही 3 टनाची मर्यादा भविष्यामध्ये 5 टनापर्यंत होईल का? चला मंत्री महोदय. निश्चितपणानं धस साहेबांचा जो प्रस्ताव आहे तो तपासून घेतला जाईल. अधिकची मदत करता येणं शक्य असेल तर शासन आपण पाहिलंय की शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणानं उभं आहे. त्यामुळे जर घेता येणं शक्य असेल तर निश्चितपणानं त्यांच्या प्रश्नाचा विचार. ताई शेवटचा प्रश्न तुमचा. नाही आता नाही. अध्यक्ष महोदय, शेवटचा प्रश्न. आत्ताच ह्या 10 नंबरच्या लक्षवेधीच्या माध्यमातून मी प्रथमतः राज्य सरकारचं आणि मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबांचं मनापासून आभार यासाठी मानेल की आमच्या शेवगाव आणि पाथर्डी मतदारसंघामध्ये अतिवृष्टीमध्ये सर्वात जास्त अहिल्यानगरमध्ये नुकसान झालं होतं आणि त्यामध्ये जवळपास 353 कोटीची निधी अनुदान आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. कालच खरड जमिनीचा आबा या ठिकाणी GR आलेला, खरड जमिनीसाठी सुद्धा मदत मिळाली आहे. परंतु मला वाटतं विहिरीची पडझडसाठी या ठिकाणी अजून मदत आलेली नाही आहे. त्याचबरोबर जसं पाचपुते साहेबांनी या ठिकाणी सांगितलं कांद्याच्या पिकाचं, ही परिस्थिती खरी आहे की आपल्याला केंद्र आणि राज्य शासनाच्या निकषामध्ये आपल्याला हार्वेस्ट केलेल्या पिकांना किंवा कांद्याला मिळत नाही आहे. परंतु माझी आग्रहाची विनंती आहे की आमच्या शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये जसं की कांद्याच्या चाळी पूर्णच्या पूर्ण वाहून गेलेल्या होत्या आणि कांद्याला एकदा पाणी लागलं की ते पीक निघून जातं. 3 महिन्याचंच हे पीक आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान कांद्याचं झालं. त्या निकषामध्ये आपल्याला अट शिथिल करता येईल का, हा पण एक विषय. त्याचबरोबर मी जाता एवढंच सांगेल की अतिशय चांगल्या प्रकारचं काम आमच्या संपूर्ण प्रशासन, महसूल असेल, मदत पुनर्वसन असेल, आमचं ग्रामविकास विभाग असेल, यांनी अतिशय चांगलं काम, पंचनामे या ठिकाणी आमचे ग्रामसेवक तलाट्यांनी यांनी सगळ्यांनी केल्यामुळं आम्हाला एवढी मोठी मदत मिळाली. जाता एकच उदाहरण देईल की ऑक्टोबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली. सोलापूर जिल्ह्यातली एक आपण क्लिप पाहिली असेल मकरंद आबाची, की एक 8 महिन्याची गरोदर असलेले चैत्राली दिवटे या तलाट्याने अतिशय 8 महिन्याची प्रेग्नंट असताना बांधावर जाऊन या ठिकाणी पंचनामे केलेले आणि मंत्री महोदयांनी त्यांचं फोनवर अभिनंदन केलेले आहेत. असे अधिकारी आहेत की जे स्वतःची काळजी न घेता त्यांनी आज प्रशासनाचं या ठिकाणी काम केलंय. त्याबद्दल अशा प्रेरणा देणारा मी आबांचं मनापासून अभिनंदन करेन. चला. विहिरींना मदत आपण याच्यापूर्वी कधीच देत नव्हतो. या वेळेला पहिल्यांदा आपण निर्णय घेतला की एका विहिरीला 30,000 रुपये अशा तब्बल 11,000 विहिरींना आपण साधारण 35 कोटीच्या आसपास मदत ही त्या ठिकाणी दिलेली आहे. काही विहिरी राहिल्या असतील तर त्याही आम्ही घेऊ आणि ज्या पद्धतीनं आपण घोषणा केली किंवा मदत शेतकऱ्यांना देतोय त्या पद्धतीनं उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा मदत दिली जाईल. चला विरोधी पक्षाचा प्रस्ताव. 193 अन्वय प्रस्ताव श्री आदित्य ठाकरे. नाही, पहिले आपण मग ते वाचणार. काय पहिले मांडणाऱ्यांनी मांडायचा मग ते वाचणार. नाही ऐका खाली बसा. ऐका, माननीय अध्यक्षांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आता विरोधी पक्षाचा प्रस्ताव होईल आणि ऐका अरे ऐका ना हो, ऐकतच नाही हरीशजी तुम्ही. नाही तसं नाही ठरलंय मगाशी ठरलंय. नाही आता जो पुढे गेला आता चला. सन्माननीय आदित्य ठाकरेजी. काय आता काय बोलायचं ना. होणार ऐकत तुम्ही ऐकायलाच तयार नाही तर काय करणार आहे तुम्ही. सांगतोय तुम्ही ऐकूनच घ्यायला तयार नाही. हे बघा आता 1 तास या ठिकाणी विरोधी पक्षाच्या 293 सुरू होईल. यानंतर तो ऑन लेग राहील आणि नंतर मग संपेपर्यंत आपला 293 चालेल सत्ताधारी पक्ष, असं ठरलंय. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विरोधी पक्षाचा प्रस्ताव मांडत आहे. वेळ वाचवण्यासाठी मी आपल्याला विनंती करत आहे, ते पूर्ण नाही वाचलं तर चालेल का, आपली अनुमती असेल तर? चालेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपले आभार मानतो की आज विरोधी पक्षाच्या वतीने आम्हाला बोलायला इथे संधी दिली. आपण प्रस्ताव मांडत असताना पाहिलं तर 1 वर्ष झालं निवडणुकीला, 1 वर्ष झालं हे सरकार बनून. मागच्या वर्षी पण आम्ही इथेच होतो, यावर्षी देखील इथेच आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे
एक आवर्जून आपल्या लक्षात आणू इच्छितो मी की माझ्या बाजूची जी एक जागा आहे सन्माननीय विरोधी पक्षनेता, ही जवळपास 1 वर्ष चर्चेतच आहे, विषय प्रलंबित आहे आणि लोकशाही पद्धतीमध्ये जे आम्ही नाव दिलेलं आहे, जे तिन्ही पक्षांनी मिळून काही अपक्षांनी मिळून नाव दिलेलं आहे विरोधी पक्ष नेत्यासाठी, एवढं सुपर बहुमत असताना, एवढी मेजॉरिटी असताना कुठे अडलेलं आहे ह्याची आम्हाला शंका येतेच. असो, मला त्याच्यात जायचं नाही, पण आम्ही या 1 वर्षात अनेक घोषणा ऐकलेल्या आहेत. समोर तर एक मंत्री महोदय बसलेले आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद, त्यांचे आभार मानतो आणि मनापासून मानतो, कुठेही सार्कॅझम नाही, कारण बाकीचे आपापल्या कामाला कार्यक्रमाला गेले असतील, पण मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे विधिमंडळ आहे. या 1 वर्षाच्या काळामध्ये आम्ही अनेक गोष्टी ऐकल्या की हे गतिमान सरकार आहे, इकडच्या इकडे ट्रिपल इंजिन सरकार आहे, वरती खालती पाहिलं तर डबल इंजिन सरकार आहे. तसंच एवढे मोठे बहुमत असताना आम्हाला सांगितलं जातं की आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता आम्ही थांबणार नाही, आता वेग पकडलेला आहे. पण कुठे ना कुठेतरी मी विनंती करीन सरकारला आपल्या माध्यमातून, अध्यक्ष महोदय, की हा वेग जो पकडलेला आहे, गतिमान जी गती पकडलेली आपण, कुठेतरी आपण स्लो डाऊन नाही, वेग कमी करणं नाही, पण खरोखर ह्या वेगाने चाललोय तरी कुठे, हा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. आम्ही प्रत्येक उत्तरात ऐकत असतो AI, हे उत्तरात प्रत्येक आलेलंच आहे. AI, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कुठचाही असेल विषय AI, मग इनोव्हेशन हब, इनोव्हेशन सोसायटी, रोडमॅप, आता आम्ही पुढच्या 3 वर्षात असं करू, 2047 पर्यंत असं करू, आता आम्ही रोडमॅप बनवलेला आहे. पण हे सगळे जरी झालं तरी प्रत्येक आमदार इकडचे हे विचारत आहेत की हा रोडमॅप, ह्याच्यावर ॲक्शन प्लॅन कुठे आहे, इम्प्लिमेंटेशन कधी सुरू होणार, आणि आजच्याबद्दल तुम्ही काय बोलत आहात, आत्ताची जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल आपण काय करत आहोत. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये, अध्यक्ष महोदय, आपण परिस्थिती फार बिकट होत चाललेली आहे. ग्रामीण भागाचं तर आम्ही सतत बोलतच आलो आहेत. आत्ता देखील लक्षवेधींच्या माध्यमातून सत्ताधारी आमदार असतील की विरोधी पक्षातले आमदार असतील, सगळेच आम्ही शेतकऱ्यांचे इथे विषय मांडतोय. विदर्भाचे विषय असतील, मराठवाड्याचे विषय असतील, पश्चिम महाराष्ट्राचे असतील, कोकणाचे असतील, सगळेच हे विषय आम्ही मांडत आलेलो आहोत. पण अध्यक्ष महोदय, ह्याच विषयांसोबत महाराष्ट्रामध्ये जवळपास 53% लोकसंख्या ही शहरी भागात राहते. ह्याच विषयांसोबत जवळपास महाराष्ट्र 50% हा शहरी झालेला आहे. मग अर्थात महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, नगरपंचायत, ह्या सगळ्या आपण पाहतो. एक पहिली गोष्ट म्हणजे आपण कुठे ना कुठेतरी हा विचार केला पाहिजे. ठीक आहे, आता जी काही निवडणूक होऊन गेली ती गेली, पण ग्रामीण विषय असतील, आपल्या शेतकऱ्यांचे विषय असतील, महिलांचे विषय असतील, तरुणांचे विषय असतील, शहरांचे विषय असतील, जॉबसाठी विषय असतील, ह्या विषयांसाठी कुठे ना कुठेतरी आपण फक्त भांडण आणि राजकारण सोडून ह्याच्या पलीकडे कुठेतरी समन्वय साधणार आहोत की नाही. मंत्री महोदय, खरोखर मनापासून मी आपल्याला सांगतो की दोन्ही बाजूला असे आमदार, आणि आपलं युथ फोरम पण आहे, वेगळे वेगळे युथ नसले तरी अनेक असे आमदार आहेत जे राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करण्यासाठी उत्सुक आहेत. ठीक आहे, आपण निवडून येतो, एक आपलं स्वप्न असतं की आपल्याला सत्तेत बसायचं. सत्तेत कशाला बसायचं, तर जे आम्ही वचननाम्यात सांगितलं असतं, जे आम्ही आमच्या मतदारसंघात सांगितलं असतं, जे संपूर्ण महाराष्ट्रात सांगितलं असतं की हे आमचं स्वप्न आहे महाराष्ट्रासाठी, ते पूर्ण करण्यासाठी. पण अध्यक्ष महोदय, कधी कधी जेव्हा तुमचं सरकार बनत नाही तेव्हा ही पण इच्छा आमची असते की सत्ताधाऱ्यांनी समन्वय साधून दोन्ही बाजूनी एकत्र बोलून, पाहिजे तर तुम्ही चॅटम हाऊस रूल्स लावा, त्याचा अर्थ आहे की तुम्ही एखादी मीटिंग घेतली, त्याच्यात जे काही चर्चेत येईल ते बाहेर तुम्ही बोलू शकत नाही, हा रूल लावा, मान्य आहे आम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. पण जे आमचं दुःख आहे ते हेच आहे की महाराष्ट्र, ठीक आहे, तुम्हाला एक विजन असेल, आमची एक वेगळी विजन असेल, विचारधारा वेगळ्या वेगळ्या असू शकतात, काही काही ठिकाणी एकत्र असू शकतो, काही काही ठिकाणी वेगळं असू शकतो, पण कुठे ना कुठेतरी जे मूलभूत प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्नांवर हात घालत असताना आपल्याला सगळ्यांना एकत्रित विचार करणं गरजेचं आहे. मग ते खरोखर AI वर विचार करायचा असेल, खरोखर टेक्नॉलॉजीवर विचार करायचा असेल, इनोव्हेशनवर विचार करायचा असेल, तर आपल्याला हा विचार करायला लागेल की काय नेमकं महाराष्ट्रात असं थोडं इकडे तिकडे झालं. मी बिघडलंय एवढा शब्द मोठा वापरणार नाही, कारण परत काही लोक अंगावर येऊ शकतात, पण एक आहे, नेमकं काय थोडं दुरुस्त करायला पाहिजे आपल्याला. तर एकच उत्तर मला जनतेकडून येतं, ते म्हणजे आपलं घाणेरडं राजकारण. आणि हे मला वाटतं सगळीकडून मान्य होईल की राजकारण ज्या स्तराला गेलेलं आहे, मग आपण जे एकामेकांना आरडाओरडा करून एकामेकांना इथे बसवण्याचा प्रयत्न करतो, कुठच्याही पॉलिसीवर विषय बोलायला गेलो की राजकारणाकडे आपण जातो, त्याला राजकीय रंग लगेच लावतो. पण खरोखर आपण विचार केला पाहिजे की हा राजकीय रंग लावत असताना आपण आपल्या महाराष्ट्राच्या हिताचं बोलत आहोत का. अध्यक्ष महोदय, शहरांबद्दल बोलत असताना खरोखर एक महत्त्वाचा विषय जो मला आपल्यासमोर आणायचा आणि सरकारसमोर आणायचा आहे, जे मी बोललो की महाराष्ट्रात जवळपास 50% जे आता आपण पाहतो हे शहरीकरण झालेलं आहे. 53% लोक
ही शहरांमध्ये राहत असतात. गावाकडून, ग्रामीण भागांकडून जे मी अनेक शेतकऱ्यांची मुलं पाहतो, मुली पाहतो, जे शहराकडे येतात. MIDCत नोकरी पाहिजे असते, कुठच्या तरी सरकारी भरतीत नोकरी पाहिजे असते, शहरांमध्ये येऊन राहण्याचा प्रयत्न करतात. पण ही शहरं खरोखर शहरं जशी असायला पाहिजे, जागतिक स्टँडर्ड जो असतो, निकष असतो, तो निकष आपण काही लावलाय का? कारण शहरांचा निकष आत्ता तरी आपण हा फक्त लोकसंख्या लावलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीन आपल्या माध्यमातून, कारण ते पण जग फिरून आलेले आहेत, ते पुन्हा एकदा डायव्हर्सला जातील, जागतिक पातळीवर ते चर्चा करत असतात की शहरांसाठी अर्बनायझेशन हा त्यांचा पण आवडता प्रश्न आहे, माझा पण आवडता विषय आहे. अर्बनायझेशनवर कुठे ना कुठेतरी आम्हाला सगळ्यांना बोलून चर्चा बंद दारा आड करा किंवा जग जाहीर करा, पण अर्बनायझेशनवर विषय किंवा चर्चा ही झाली पाहिजे. आज शहरांचं काय हाल आहे? आत्ताच जे नीती आयोगामधून रिटायर झाले अमिताभ कांत साहेब, खूप मोठं योगदान आहे त्यांचं या देशाला. प्रधानमंत्री महोदयांचे एकदम जवळचे देखील ते अधिकारी आहेत. त्यांनी मध्ये ट्विट केलं होतं मागच्या आठवड्यात, त्यांनी सांगितलं होतं की आपल्या देशातली जी शहरं आहेत त्यांचं जे GDPला कॉन्ट्रीब्युशन आहे ते जवळपास 30% आहे. 30% आहे. आता हेच जर आपण पाहिलं तर ह्या शहरांमधून जर GDP 30% पर्यंत असेल किंवा जास्ती पण असेल, ही 15 शहरं जी त्यांनी मोजली, काही शहरांची नावं देखील ट्विट केली होती. खरोखर त्या शहरांमध्ये हा GDP त्या शहरांमुळे आहे आणि शहरांची आत्ता जी काही रचना आहे किंवा जे काही प्रशासन आहे त्याच्यामुळे आहे, की उसके बावजूद है, जे आपण बोलतो ना डिस्पाइट दॅट, ते असूनही शहरांमध्ये लोक येतात आणि व्यवसाय करतात. आपण विचार करा ना अध्यक्ष महोदय, काय हाल झालेत आपले ह्या ग्रोथ इंजिन्सचे, जे आपण सांगतो की शहरी ग्रोथ इंजिन्स आहेत. मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, कोल्हापूर असेल, नवी मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, वसई असेल, विरार असेल, ह्या शहरांमध्ये एअर क्वालिटी इंडेक्स AQI कसा आहे? आपले हॉस्पिटल्स जे शासकीय असतील, निमशासकीय असतील, प्रायव्हेट असतील, महापालिकेचे असतील, खरोखर चांगले आहेत का? आणि जर चांगले असेल, मी कोणालाही दोष देत नाहीये, मी हे नाही सांगते की तुमच्यामुळे किंवा आमच्यामुळे किंवा ह्यांच्यामुळे किंवा त्यांच्यामुळे, पण खरोखर जर चांगले असतील तर मग आम्हाला आमदार म्हणून, जनतेचे प्रतिनिधी म्हणून सतत फोन का करायला लागतो की ह्यांना जरा मदत करा, त्यांना जरा मदत करा? तसंच जर पाहायला गेलं तर शाळेंची पण तीच परिस्थिती आहे. तसंच जर पाहायला गेलं तर रस्त्यांची तीच परिस्थिती आहे. फुटपाथ जणू काही मुंबईत आता गेले 2-3 वर्ष आम्ही पाहतोय फुटपाथच नसल्यासारखी परिस्थिती झालेली आहे. आणि प्रत्येक वेळी आम्ही इथे बैठक लावायची मागणी करतो, बैठक होते, पण पुढे काही होतं का, हा एक विचार करण्याची गोष्ट आहे. खरोखर आता ही वेळ आलेली आहे. साधी सोपी गोष्ट म्हणजे आपण जर पाहिलं, सुरुवातच करायची झाली शहरांबद्दल तर मुंबई असेल, पुणे असेल, काही प्रमाणात वसई विरार घ्या, काही प्रमाणात नाशिक घ्या, काही प्रमाणात ठाणे घ्या. पहिली गोष्ट म्हणजे ह्या शहरांमध्ये तुम्ही गेल्यानंतर पहिला विषय जो तुम्हाला भेडसावतो तो म्हणजे ट्रॅफिकचा आहे. अध्यक्ष महोदय, हा कदाचित आपल्याला इथे विधिमंडळात किंवा जिथे आपण वेगळे वेगळे कायदे बनवतो या कायदे मंडळात छोटा विषय वाटत असेल, किरकोळ विषय वाटत असेल, कदाचित हा विषय आपल्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वाटत असेल, पण ह्या ट्रॅफिकमुळे जेवढा लोकांचा वेळ, जेवढा नागरिकांचा वेळ वाया जातो. अनेक लोक इथे बसलेले, तिथे अनेक असे पाहिलेले आहेत मी आमदार, जे 3-3, 4-4 तास ट्रॅफिकमध्ये अडकलेले असतात. पुणे कधी एवढं ट्रॅफिक वाटायचं नाही, तो एवढा वाढायला लागलेला आहे. ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मुंबईत तर तुम्ही वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर जा, ईस्टर्नवर जा, ईस्टर्न फ्रीवेवर जा, हेच नाही. आणि मला माहिती आहे उत्तर काय येणार की आम्ही कोस्टल रोड बनवला, आम्ही हे बनवलं, ह्याच्या मला श्रेयवादामध्ये जायचं नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, कुठे ना कुठेतरी आपल्याला विचार करायला लागेल की ह्या ट्रॅफिकसाठी ते इंटेलिजन्स सिस्टम आणि CCTV आणि डिजिटायझेशनच्या पुढे काहीतरी आपण वेगळा विचार करत आहोत का? हा ट्रॅफिकचा जो पूर्ण विषय आहे पब्लिक ट्रान्सपोर्टचा आहे, ठीक आहे, मेट्रो बनवली असेल, स्वागतच आहे. वेगळ्या वेगळ्या सरकारने वेगळं वेगळं योगदान दिलेलं आहे. पण आत्ताची जी परिस्थिती आहे, जर ह्या शहरांमधून देशाचा 30% GDP जात असेल तर ह्या शहरांना, जिथे जे लोक काम करतात, जे व्यावसायिक असतील, जे कामगार असतील, जे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या नोकऱ्या करतात, 3-3, 4-4 तास इथे अडकून राहणं हे किती योग्य आहे? आणि तुम्ही मला सांगा अध्यक्ष महोदय, हे अडकल्यानंतर काय प्रोडक्टिव्हिटी आपली होत असेल? एफिशियन्सीवर, प्रोडक्टिव्हिटीवर, आपल्या GDPवर ह्याचा तणाव येत नसेल? जर हीच व्यक्ती, महिला किंवा पुरुष दोन्ही, हेच जर वेळेवर कामावर गेले, जवळपास मला 8:30 किंवा 9 वाजता सकाळी पोहोचायचं असेल तर मला 1 तास आधी नाही, अर्धा तास नंतर निघता आलं तर मी परिवाराला जास्ती वेळ देऊ शकेन, मी स्वतःच्या व्यायामासाठी वेळ देऊ शकेन, स्वास्थ्य चांगलं करू शकेन. पण ह्याचा विचार अध्यक्ष महोदय होणं गरजेचं आहे की फुटपाथ असेल, रस्ता असेल, ट्रॅफिकचं सिस्टम असेल, सिग्नल असेल, ह्या सगळ्या गोष्टींवर जसं आपण मेट्रोवर खर्च करतोय तसं BSTवर असेल किंवा प्रत्येक शहरामध्ये छोट्या छोट्या आपल्या मिनी बसेस असतील, मिडी बसेस असतील, ह्याच्यावर आपण का विचार करत नाही? मी मागच्या अधिवेशनात देखील हा विषय घेतला तर BST कामगारांचा असेल, BSTचा असेल. BST आपण 3,337 बसेस ह्या करार केला होता कामगारांबरोबर, 10,000 पर्यंत देणार होतो. पण धीमे गतीने ते बसेस हल्ली आपण पाहतो रस्त्यावर काही येतात, काही कमी होतात, काही येतात, काही कमी होतात. कुठे ना कुठेतरी मुंबईत BSTचं प्रायव्हेटायझेशनकडे वाटचाल चालू झाली का, ही भीती वाटायला लागलेली आहे.
जे 5 रुपये 5 किलोमीटर, 10 रुपये 10 किलोमीटर, 15 आणि 20 मध्ये कुठेही तुम्ही जाऊ शकत होता, त्याचे आता भाडं एवढे दुप्पट तिप्पट झालेत. 20 रुपयाचं अध्यक्ष महोदय, सामान्य मुंबईकराला 60 रुपये भरायला लागतात. कसं परवडणार हे अध्यक्ष महोदय? आणि हेच जर आपण असं करत राहिलो तर हे जे आपण GDP कॉन्ट्रीब्यूट करत आहे ते कमी होत जाणार. आपली एफिशियन्सी असेल, आपली प्रोडक्टिव्हिटी असेल, आपल्या खिशातला जो पैसा आहे तो कापत जातो आणि हाच प्रॉब्लेम आपल्याला सगळ्या शहरांमध्ये येणार आहे. आणि म्हणून मी जे सांगतो ना की कुठे ना कुठेतरी समन्वय असणं गरजेचं आहे. आम्ही वेगळ्या वेगळ्या मार्गाने चालत असू, वेगळ्या वेगळ्या विचारधारेने चालत असू, पण जर आपण एकत्र येऊन हे काही विषय सोडवू शकलो, एकत्र येऊन जागतिक पातळीवर विचार काहीतरी करता येईल, आपल्याला प्लॅनिंग करता येईल आणि हे जर विषय सोडवू शकलो तर खऱ्या अर्थाने आपली ही टर्म जी आहे, आपण निवडून आलेलो आमदार म्हणून काहीतरी आपलं योगदान ह्या महाराष्ट्रासाठी राहील. पण ह्याच ट्रॅफिकमधून ऑफिसमध्ये पोहोचणं तर कठीण, पण घरी पोचता पोचता जे हाल होतात ते घरी पोचल्यानंतर 3-4 गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो या हाऊसिंग बद्दल, ह्या हाऊसिंग विषय बद्दल. पहिली गोष्ट म्हणजे अर्थात घरी पोचल्यानंतर तुमचं घर कुठे आहे, कसं आहे, त्याच्यात आत्ताच मी ऐकलं ते OC मिळाली की नाही मिळाली आहे. म्हणजे OC मिळाली नाही त्यांना आपण ॲम्नेस्टी देतोय, चांगली गोष्ट आहे. पण ज्या कारणामुळे OC मिळाली नव्हती, बिल्डरांनी जो किती घोळ केला असेल, घोटाळा केला असेल, काहीतरी तिथे चुकीचं केलं असेल, बिल्डरांची जी चूक आहे त्या बिल्डरांना आपण दंड काही लावणार आहोत की नाही, दंडात्मक कारवाई काही होणार आहे की नाही, काही पेनल्टी लावणार आहोत की नाही, तो विचार देखील केला पाहिजे. कारण बिल्डर कॉन्ट्रॅक्टर हे किती दिवस आपण घेऊन बसणार आहोत मांडीवर. आपल्याला ह्याच्यातून बाहेर पडून जनतेचा विचार हा करायलाच लागेल. पण तसंच पगडीचा मोठा विषय होतो. आत्ताच मंत्री महोदयांचं मी ऐकलं पगडीचा विषय आहे. काही गोष्टी ज्या रेकॉर्डवर आलेल्या आहेत त्या मला थोड्या सुधारणं गरजेचं आहे, कारण त्या चुकीच्या आल्यात. मी खोटं बोलतात असं म्हणत नाही, एरवी मी म्हणत असतो, पण चुकीची माहिती घेऊन म्हणाले. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की 19,000 बिल्डिंगी आहेत, पागडीच्या साधारणपणे 14,800 बिल्डिंगी आहेत, जास्तीत जास्त 15,000 बिल्डिंग आहेत. जवळपास 20 लाख मुंबईकर ह्या पागडी बिल्डिंगमध्ये राहतात. त्यांना बाकी कुठचीही मदत नको आहे, ना लँडलॉर्डला TDR पाहिजे, ना लँडलॉर्डला FSI पाहिजे, ना पागडीवाल्यांना अजून काही मदत पाहिजे. विषय साधा आहे, विषय सोपा आहे. मंत्री महोदय आपल्या माध्यमातून आपण कळवा त्यांना, विषय एवढाच आलेला आहे की महाविकास आघाडीच्या काळात आम्ही जो 79A-79B कायदा बनवला होता, राष्ट्रपती महोदयांकडे गेला, आपल्या काळात तो तिथून साईन होऊन आला, आपण दोघांनी त्याचं श्रेय घेतलं, मान्य, काही त्याच्यात मी हरकत घेत नाही. पण ह्याच पागडीच्या इमारतीमध्ये आता प्रॉब्लेम एवढाच झालेला आहे की हा जो कायदा नंतर तिथून पारित होऊन आला त्याच्यात कॉम्पिटंट अथॉरिटी ही कोण आहे ह्याच्यावर कोणीतरी कोर्टात गेलं. आणि कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे कोर्टात गेल्यानंतर कॉम्पिटंट अथॉरिटी कोणासाठी, तर वाद आहे हा मुंबई महानगरपालिका आहे की म्हाडा आहे. वाद कशावरनं आहे की ती इमारत मोडकळीस आली आहे की नाही, डिलॅपिडेटेड आहे की नाही, एवढासाच वाद आहे की ह्याचं सर्टिफिकेट कोण देणार, BMC देणार की म्हाडा देणार. आता ही जर चूक सुधारली, आपण कोर्टात एवढंच सांगितलं की नाही ही अथॉरिटी देणार किंवा ही अथॉरिटी देणार, सरकारने एवढं स्पष्टपणे जर मांडला विषय तर हा विषयच सुटतो. आणि त्याच कायद्याप्रमाणे अध्यक्ष महोदय तो एवढा कायदा चांगला केला, आपण सरळ केलेला आहे की दोन्ही ह्याच्यात पहिले 6 महिने आपण त्या लँडलॉर्ड म्हणजे जागा मालकाला देतो की बाबा तुला तो तिथे रिडेव्हलपमेंट करायचं आहे का, विकास करायचा आहे का, पुनर्विकास करायचा आहे का, जमत नसेल तर मग आपण टेनंटना देतो की तुम्हाला तुमच्या मान्यतेप्रमाणे जी कोणी तुम्हाला बिल्डर पाहिजे ते घेऊन तुम्ही तुमचा विकास करा. पण इथे काय झालं अध्यक्ष महोदय, आता सांगतात की विकास जो होईल ते लँडलॉर्डला अमुक FSI देऊ, TDR देऊ, म्हणजे चला बिल्डरांचं भलं होतं, जे कोणी लँडलॉर्ड करून बिल्डर घेत असतील. पण जे तिथे राहतात, जे टेनंट आहेत, ते पागडी उपकर इमारतीत जे राहतात, ह्या आत्ताच्या घोषणेप्रमाणे जर मी चुकीचं समजलो नसेल तर जेवढ्या एरियामध्ये राहतात तेवढाच एरिया त्यांना मिळतो. म्हणजेच जर 10 बाय 10ची खोली असेल, कदाचित जागा मालकाला किंवा त्या बिल्डराला TDR मिळेल, FSI मिळेल, सगळं काही मिळेल, सगळ्या सवलती मिळतील, पण जे राहतात तिथे पागडीमध्ये त्यांना तेवढीच जागा 10 बाय 10ची खोली मिळणार, ती पुढे पण तशीच मिळणार. हा कुठचा न्याय झाला अध्यक्ष महोदय? हे त्यांनी उद्या मागे घेतलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की आम्ही 2 गोष्टी करतो. माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे 2 स्पेसिफिक मागण्या आहेत. त्यांनी पहिलं तर सांगितलं पाहिजे की कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे ते आम्ही इथे सांगू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी हे पण जाहीर केलं पाहिजे की मुंबईमध्ये 1960 नंतरच्या आधीच्या 1960च्या आधीच्या ज्या कुठच्याही इमारती असतील त्यांना त्या मोडकळीस आले असतील किंवा नाही, उपकर प्राप्त असतील, सेसमध्ये असेल, पगडीमध्ये असेल, तर त्यांना आम्ही ट्रिगर लावू की 1960 हा तुमचा ट्रिगर आहे, त्याच्या आधीच्या तुमच्या बिल्डिंग असतील, पहिलं 6 महिने जागा मालकाला, नंतरचे 6 महिने तिकडच्या जे पागडीमध्ये राहतात किंवा जे टेनंट्स आहेत त्यांना देऊ आणि तुम्हाला पुनर्विकासाची संधी देऊ. जो काही तुमचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल. मग तुमचा एरिया, तुमचा बिल्डर, जे काही तुम्हाला ठरवायचं ते ठरवा, ते समन्वयाने ठरवा आणि आमच्याकडे या. हे एवढी स्पेसिफिक मागणी अध्यक्ष महोदय, पण का आपण त्याला इथं एवढं लांबण लावून ठेवलंय मला माहित नाही. बरं, जिथे विषय सुटलेला आहे जसं BDD चाल, ठीक आहे, तिथे पण मला श्रेयवादात जायचं नाही. तिकडच्या लोकांनी सांगितलेलं आहे, कोणाचे आभार मानायचे, कोणी हा विषय मार्गी लावला, खरा कोणी विषय मार्गी लावला, नारळ कोण फोडून गेलं, ह्याच्यात मला जायचं नाही.
पण अध्यक्ष महोदय, माझ्याच मतदारसंघाचं उदाहरण घ्या, कारण वरळीचे 2 BDD आहेत, एक वडाळ्यात आहे आणि एक शिवडीमध्ये आहे. शिवडीचं जे BDD चाळ आहे, जसं वरळीचं आणि वडाळ्याचा आपण BDD चाळचा पुनर्विकास केला, तशी आमची मागणी सातत्याने राहिलेली आहे की शिवडीमध्ये जे BPTच्या जागेवर BDD चाळ आहे त्याचा पुनर्विकास झाला पाहिजे. आम्ही जे पुनर्विकास मार्गी लावला त्याला दोन्ही सरकार म्हणून आपण बोलू. ह्या आपल्या 2 सरकारनी जे विषय मार्गी लावले असतील, कारण मला श्रेयवादात जायचं नाही, भांडण घ्यायचं नाही आहे अंगावर, कारण ह्याच्यात मला वेळ घालवायचाच नाही आहे. कामाबद्दल बोलूया आपण, मुद्द्याचं बोलूया. BDD चाळीला जसं आपण तिकडे डेव्हलपमेंट करतोय, विकास करतोय, म्हाडाचा फायदा होणार आहे, आपल्या शासकीय यंत्रणेचा फायदा होणार आहे, आपल्या शासनाचा फायदा होणार आहे, आपल्या तिजोरीचा फायदा होणार आहे. तसंच जर शिवडीमध्ये, आणि मी स्वतः केंद्रीय शिपिंग मंत्री जे आहेत त्यांना जाऊन भेटून आलो, कारण BPT त्यांच्याकडे मी असेल, अरविंद सावंत साहेब असतील, अनिल देसाई साहेब असतील, हे दोन्ही खासदार सन्माननीय खासदारांना घेऊन गेलो होतो आणि हीच विनंती केली की म्हाडाचंच मॉडेल वापरा, BPTचंच तुम्ही डेव्हलपमेंट करा, पण एक BDDच्या तिकडे शिवडीत राहणाऱ्या सगळ्या लोकांना तुम्ही न्याय द्या, त्यांना तिथे पुनर्विकास करून द्या, आणि दुसरं BPTचा करून घ्या ना फायदा. तिथे कॉन्ट्रॅक्टर नेमा, जसं इथे 3 कॉन्ट्रॅक्टर नेमले तसं तिथे नेमा, तिथे तुमच्या तिजोरीत भर पडेल. BPT ईस्ट कोस्टवर आहे मुंबईच्या, एवढी चांगली तिथे इमारत बनू शकते सगळ्या BDD वासियांसाठी, पण का विषय पुढे जात नाही? बरं, जिथे विषय पुढे गेलेला आहे, गंमत अशी झाली की हा विषय पुढे गेल्यानंतर आता आपण पाहतोय BDD मध्ये इमारती बनलेल्या आहेत. आम्ही तिथे पोलिसांसाठी घरं करून दिली. सावली बिल्डिंग मधले आपले जे बिचारे होते, इकडे काही अनेक अधिकारी आहेत सावली बिल्डिंग मध्ये राहतात, ती बिल्डिंग देखील आम्ही त्या विकासात आणली होती, पुनर्विकासात आणली होती. आता ती देखील इमारत का काढून टाकली काहीच माहिती नाही. आम्ही सातत्याने मागणी करतोय की सावली बिल्डिंगला येऊ द्या, सावली बिल्डिंगला येऊ द्या. पण अध्यक्ष महोदय, हे करत असताना आता जी लॉटरी निघते BDD साठी, जेव्हा घरं दिसत आहेत, ह्या लॉटरीमध्ये काही सत्ताधारी तिकडचे कार्यकर्ते, मी मोठे नेते नाही म्हणणार, त्यांची नावं घ्यायची नाहीत मला, पण काही कार्यकर्ते जाऊन हस्तक्षेप करत आहेत, लॉटऱ्या बदलतात. जी लॉटरी बदललीच नाही पाहिजे, ही लॉटरी असते कारण त्या लॉटरीच्या पद्धतीने निघते. जर तुम्ही सेट करायला लागलात तर कसली लॉटरी? पण हीच लॉटरी आता राजकीय हस्तक्षेप करत आहेत. त्या राजकीय हस्तक्षेपामुळे तिथे जातीय तेढ असेल, सामाजिक तेढ असेल निर्माण होत आहे. आणि जी लोक वर्षानुवर्ष काय एवढे, म्हणजे मला आठवतं 1923ची एक बिल्डिंग आहे तिथे, आणि आता आपण दुसरी बिल्डिंग 2025-26 मध्ये कंप्लीट केली. 100 वर्षाचा प्रवास, 101 वर्षाचा प्रवास, 102 वर्षाचा प्रवास, एवढे वर्ष पिढ्यानपिढ्याचे लोक एकत्र राहत आलेले आहेत. ह्या लोकांमध्ये तुम्ही भांडणं लावताय, या समाजांमध्ये तुम्ही भांडण लावताय. कोणी कोणाची आडनाव पाहिलं नव्हतं, कोणी कोणाची जात पाहिली नव्हती, कोणी कोणाचा धर्म तुम्ही भांडण लावते, कोणी कोणाची आडनाव पाहिलं नव्हतं, कोणी कोणाची जात पाहिली नव्हती, कोणी कोणाचा धर्म पाहिलं नव्हतं, सगळे सणवार एकत्र साजरे करत होते. ह्याच समाजामध्ये तुम्ही आता तिथे वाद लावायला निघालात, तुम्ही भारताच्या नागरिकांमध्ये वाद लावायला निघालेला आहात. हा कुठच्या नाही, हे थांबलं पाहिजे अध्यक्ष महोदय कुठेतरी. आणि अशाच जिथे जिथे प्रकार होत आहेत, जिथे जिथे रिडेव्हलपमेंट आहे, जसं वरळीतलं मी BDDचं बोलतोय, वडाळ्यातलं असेल, जे रेंटवर जाणार आहेत तिथे कमीत कमी 40,000 हे रेंट आता शासनाने ठरवलं पाहिजे. कारण मुंबईत आपण पाहतोय अनेक असे तुम्ही पाहताय शासकीय कार्यक्रम असतील किंवा ह्या पुनर्विकासाच्या योजना असतील किंवा प्रायव्हेट असतील, इथे भाव वाढत चाललेले आहेत. आणि भाव वाढणं एक इकॉनॉमीला चांगलं एक चालना देत आहे. आणि ही जर चालना येत असेल आपल्या इकॉनॉमीला, आपल्या सगळ्या कामगारांसाठी, पूर्ण त्या बिल्डिंग क्षेत्रातल्या कामगारांसाठी, इंडस्ट्रीला, तर आपण चालना का देऊ नये? माझी ही आग्रहाची विनंती राहील, मागणी राहील सरकारकडे की BDD मध्ये देखील आणि इतर सगळीकडे जिथे जिथे शासकीय पुनर्विकास चालू आहे अशा ठिकाणी रेडी रेकनर असेल किंवा त्याच्यापेक्षा थोडा जास्ती आजूबाजूला जो भाव चाललाय त्याच्याप्रमाणे 40,000 किंवा जास्ती हा रेंट देणं गरजेचं आहे. पण अध्यक्ष महोदय, ह्याच गोष्टींसाठी जेव्हा आम्ही आंदोलनं करतो, ह्याच गोष्टींसाठी जेव्हा आम्ही रस्त्यावर येतो, तेव्हा पहिली जी एक फौज आमच्यावर सोडली जाते, कधी कधी थांबवायला, कधी कधी लाठीचार्ज करायला, ती म्हणजे पोलिसांची असते. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा त्यांच्याकडून हे सरकार असं काम करून घेतं, आणि ते ठीक आहे, त्यांचा तो अधिकार असतो, आपण हा पण विचार केला पाहिजे की मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, सगळ्या पूर्ण आपल्या क्षेत्रामध्ये, शहरी क्षेत्रामध्ये आणि ग्रामीण देखील पोलीस हाऊसिंग ह्याची काय स्थिती आहे नेमकी? मला आठवतं 2022चं जेव्हा बजेट सेशन होतं तेव्हा घोषणा झाली होती, आमच्याच सरकारने केली होती की 850 कोटी आम्ही पोलीस हाऊसिंगसाठी ठेवले होते बाजूला. काही काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात, कुठेतरी लिकेज होत असतं, कुठेतरी दार तुटलेलं असतं, कुठेतरी जसं माझ्याकडे वरळीमध्ये जलकुंभ हा आम्हाला तोडायला लागला कारण तो जुना होता. पण आता तो पुन्हा बांधण्यासाठी जी आम्हाला फंड पाहिजे, आम्ही पत्र लिहितोय 5 कोटी द्या, 5 कोटी द्या, तो आमच्यासाठी नाही मागत आहे अध्यक्ष महोदय, त्याच पोलिसांसाठी मागतोय जेव्हा आम्ही आंदोलन करतो त्यांना तुम्ही आमच्यावर सोडता, त्याच पोलिसांसाठी मागतोय आम्ही. आणि तेच पोलीस आहेत जे ह्या महाराष्ट्रात बरं वाईट काही घडलं तर पहिले छातीवर वार घेणारे तेच पोलीस आहेत. त्यांचा आदर आपल्याला करायलाच पाहिजे आणि त्याचाच पोलीस हाऊसिंगसाठी मी आज इथे विषय मांडत आहे. बरं, एवढंच विषय थांबत नाही, कारण इन सर्व्हिस पोलीस हाऊसिंग हे जसं चांगलं झालं पाहिजे तसं अनेक पोलीस कर्मचारी आहेत, अनेक BMCचे कर्मचारी आहेत, अनेक वेगळ्या वेगळ्या महानगरपालिकेचे आहेत, अनेक शासकीय कर्मचारी आहेत जे या महाराष्ट्रात
वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये 20-20, 30-30 वर्ष सेवा करत आलेले आहेत. आहे ना, हा पण मराठी माणूस आहे. काही काही जरी मराठी नसतील तरी ह्यांनी महाराष्ट्राची सेवा केलेली आहे. पूर्ण आयुष्य आपलं, जीवनातले 30-40 वर्ष जेव्हा शासन त्यांना सांगतं तिथे पोचा, तिथे पोचा, तिथे जा, तिथे जातात. दिवस रात्र काम करतात, मेहनत करतात, जास्तीत जास्त जिथे आपण चुकतो तिथे आपले सुधारण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांसाठी जे रिटायर्ड होतील त्यांना देखील त्यांच्या शहरामध्ये आणि त्यांच्या आवडीच्या शहरामध्ये, मुंबईमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, ठाण्यामध्ये असेल, नवी मुंबईमध्ये असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल, नाशिकमध्ये असेल किंवा त्यांच्या जिल्ह्यामध्ये असेल, पोलीस हाऊसिंग हे आपण तिथे बांधून देणं हे गरजेचं आहे. आणि मुंबईमधलं तर माझा आग्रह राहील की मुंबईच्या मुंबईमध्ये करून देणं गरजेचं आहे. मध्ये एक निर्णय झालेला की ते कुठे सिडकोच्या खाणीत पाठवत होते, पण आम्हाला खाणीत जायचं नाहीये, आम्हाला तिथे धुळीत जायचं नाहीये. आम्हाला जिथे वरळी असेल वरळी, वडाळा असेल वडाळा, जिथे दादर असेल दादर, माहीम असेल माहीम, अंधेरी असेल अंधेरी, दहिसर असेल दहिसर, कुलाबा असेल कुलाबा, जिथे जिथे आता पोलीस कॅम्प आहेत तिथे पोलीस पत्नी किंवा पोलीस महिला हे सोसायट्या बनवत आहेत. आणि प्रयत्न हाच आहे की या सोसायट्यांना सरकार कधी ना कधीतरी जागा देईल आणि थोडं कन्स्ट्रक्शन कॉस्टवर काहीतरी बनवून देईल. पण जे माझ्या आता कानावर येतंय ते जिथे जिथे ही चळवळ सुरू झाली आहे पोलीस पत्न्यांची किंवा रिटायर्ड पोलीसवाल्यांची की आम्हाला सोसायटी बनवायची आहे, तिथे अध्यक्ष महोदय तिथे दमदाटी सुरू झालेली आहे. फोन जात आहेत, गृह खात्यातून फोन जात आहेत, वरिष्ठांकडून फोन जात आहेत की काय चाललं तुमचं, ही जागा आम्ही तुम्हाला करू देणार नाही. आणि म्हाडाकडून जे आता सरकार करत आहे की आम्ही आता लेआउट बनवू सगळ्या पोलीस कॅम्पचं. अध्यक्ष महोदय, माझी ही इथे मागणी राहील आणि हे माझं सांगणं राहील इथे की ह्या पोलीस कॅम्पवर बाहेरचे नाहीत, पहिला अधिकार पोलिसांचाच असेल आणि पोलिसांचाच राहिला पाहिजे, पोलिसांचाच राहिला पाहिजे. तसंच जसं मी सांगतोय, जसं आता धारावीचा पुनर्विकास असेल किंवा असे मोठे लेआउट जिथे येतात किंवा आता जे मिल लँडचं झालं, तर मिल लँड मुंबईमध्ये किती राहिलेत मला माहीत नाही, ठराविक असतील, वनथर्ड वगैरे हे सगळे आपण प्रयत्न करून झालेले आहेत. पण ह्या गोष्टींमध्ये देखील आपला जो टक्का आहे, जो ज्यांनी महाराष्ट्राची सेवा केलेली आहे त्यांना प्राधान्य देऊन, मग शासकीय कर्मचारी असतील जे रिटायर्ड होतील, महानगरपालिकेचे असतील, इतर निमशासकीय जे असतील, मग अंगीकृत संघटना असतील जर BST वगैरे, ह्यांना देखील रिटायर्ड झाल्यानंतर तिथे कन्स्ट्रक्शन कॉस्टवर किंवा PM आवास योजनेसारखं तुम्ही मुख्यमंत्र्यांचं नाव द्या, मुख्यमंत्री आवास योजना, पण ते त्यांच्यासाठी झालंच पाहिजे. कारण मुंबईवर महाराष्ट्रावर पहिला अधिकार ह्या लोकांचा आहे ज्यांनी महाराष्ट्राची दिवस रात्र सेवा केलेली आहे. खरोखर आहे अध्यक्ष महोदय, जसं हा विषय झाला तसा तिसरा आणि महत्त्वाचा विषय पुन्हा एकदा या हाऊसिंगमध्ये तो म्हणजे SRAचा आहे. SRA देखील आपण पाहता लक्षवेधी सुरू झाली की आम्ही गदारोळ सुरू करतो, कारण आम्हाला हे विषय प्रत्येकाच्या मतदारसंघात मांडायचे असतात आणि आम्ही आतली पण अडचण जाणू शकतो, कारण आपल्याला त्या वेळेत आम्हाला तेवढ्या लोकांना बोलू द्यायचं असतं जास्ती, बरोबर आहे ना. आणि ते पण आहे, पण आपल्या पण मतदारसंघात असाच विषय असेल अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, जी SRAची योजना मला आठवतं माझ्या आजोबांनी, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळी आणलेली, 1995 साली आपलं युतीचं सरकार होतं त्यावेळीपासून सुरू झाली. SRA ही संपूर्ण महाराष्ट्रात आता वेगळ्या वेगळ्या प्रकारात आपण लागू करत असतो, पण मुंबईमध्ये देखील SRA आता काही वर्ष मी पाहतो, जसं माझ्या मतदारसंघामध्ये अनेक मतदारसंघांमध्ये 17-18 वर्ष काही पेंडिंग असतात, काही झपाट्याने पुढे गेल्या, काही आता हळू झालेल्या आहेत, गती थोडी कमी झालेली आहे. का तर छोटे मोठे तिथे विषय असतात, तिथे काहीतरी एक वेगळी सोसायटी झालेली असते, तिथे एक दुसऱ्या बिल्डरनी आमिष दिलं असतं, काहीतरी लिटिगेशन झालं असतं, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम झाला असतो. पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यात 2-3 गोष्टी बघण्यासारख्या आहेत. एक, खऱ्या अर्थाने आपल्याला विचार करणं गरजेचं आहे की हे जे लोक इथे राहत आहेत ते पण हातावर पोट घेऊन काम करतात, ते देखील दिवसरात्र मेहनत करतात, ते देखील अशी कामं करतात जे अनेक लोक करणार नाहीत. पण ही सगळी मेहनत घरी गेल्यानंतर आपण त्यांना जगण्याचा काय स्तर देत आहोत. अध्यक्ष महोदय, त्यांचं जी योजना आम्ही त्यावेळी आणली होती, वॉटर फॉर ऑल, सर्वांसाठी पाणी, ही योजना मुंबई महानगरपालिकेने किती टक्के लागू केली आहे ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे. कारण ही योजना अशी होती की तुम्ही लिगल असा किंवा अथवा इलिगल घरात राहत असाल, म्हणजे झोपडीत राहत असाल, ज्याला आपण कच्चा हाऊस बोलतो, इन्फॉर्मल हाऊसिंग बोलतो, तुम्ही कुठच्याही ह्याच्यात राहत असाल, पाणी तुम्हाला कोणी नाकारू शकत नाही. पिण्याचं पाणी हे जगण्यासाठी गरजेचं असतं. आणि अध्यक्ष महोदय, हे तथ्य पाळून किंवा हेच प्रिन्सिपल पाळून आम्ही ही पॉलिसी आणली होती. ती मुंबई महानगरपालिकेने कुठपर्यंत नेलेली आहे ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. पण ह्या अध्यक्ष महोदय अनेक गोष्टींवर इथे अडलेलं आहे सगळं. जसं एक उदाहरण तुम्हाला देतो, जुहूमधलं एक उदाहरण आहे. जुहू एअरपोर्टच्या बाजूला 2017 तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जाऊन निवडणुकीच्या आधी घोषणा केली होती की तुमचं ह्या निवडणुकीनंतर इकडच्या इकडे म्हणजे इन सिटू रिडेव्हलपमेंट आम्ही करू. आता 2017 ते 2026 9 वर्ष उलटून गेलेली आहेत. मुंबई महानगरपालिकेला देखील तेवढी वर्ष उलटून गेलेली आहेत, पण ते रिडेव्हलपमेंट अजून होऊ शकलेलं नाही, त्याचा तोडगा काही निघालेला नाही. जसं जुहूचा हा विषय आहे तसंच जुहूमध्ये हजारो सोसायट्या आहेत, लाखो लोक राहतात. डिफेन्सची लँड तिथे मध्यभागी असल्यामुळे ती लोक आज विचारतात की आम्ही आमच्या पुनर्विकासाचं करायचं काय. जुहू असेल, JVPD असेल, तो पूर्ण परिसर जो आहे डिफेन्स लँड आहे, कम्युनिकेशन लँड आहे, पण काहीतरी तोडगा काढायला पाहिजे.
केंद्रात आपलं सरकार आहे, इथे आपलं सरकार आहे, एवढं डबल इंजिनचं सरकार आहे, जुहूच्या धावपट्टीवरनं टेक ऑफ घेत असताना खालती जे आपण पाहतो, जे सगळ्या सोसायटी आहेत, बंगले असतील, कोणाला पुनर्विकास करायचा असेल, कोणाला विकास करायचा असेल, कोणाचा परिवार वाढला असेल, कोणाला काही अजून पाहिजे असेल, ह्यांना आपण जगण्याचा स्तर, क्वालिटी ऑफ लाईफ का देऊ शकत नाही? तर रिडेव्हलपमेंट हे अडलेलं आहे, डेव्हलपमेंट हे अडलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, हेच करत असताना मला आठवतं वरळीमधला तसाच एक विषय आहे, कारण दोन्ही गोष्टी आहेत. मी जे मागत आहे आजच्या माध्यमातून, आजच्या ह्या प्रस्तावाच्या माध्यमातून, ते SRA साठी रेरासारखा कायदा आणणं गरजेचं आहे. कारण SRA मध्ये अदलाबदली, हेराफेरी ह्या खूप होत असतात. जर सांगायचं झालं तर आम्ही इकडे 4-5 जे मुंबईचे 10 आमदार आहोत, प्रत्येक जण इथे 10-10 तास काढू शकतो की आमच्या मतदारसंघामध्ये SRAने काय घोळ घातलेला आहे. सहकार्य अनेक ठिकाणी करत असतात, पण जो घोळ घातलेला आहे, जिथे आम्ही आवाज उठवत नाही तिथे घोळ जा होतोच. आता जसं हे बघा ना, रेरामध्ये मी का मागतोय, कारण आमच्याकडे वरळीमध्ये सी फेसवर एक सुभेदार रामजी आंबेडकर नावाची एक स्लम सोसायटी होती. तिकडे पुनर्विकास सुरू झाला, धीम्या गतीचा होता. मग एक दुसरे बिल्डर आले, महत्त्वाचे बिल्डर आहेत, सरकारमध्ये चांगलं त्यांचं एक वर्चस्व आहे किंवा त्यांच्या नावासारखं कोणतरी आहे. तिथे त्यांनी आता ठरवलं की जो प्लॅन होता अप्रूव्ड तो बदलून आता प्लॅन बदललेला आहे, दुसरं काहीतरी केलेलं आहे. स्वतःचा बंगला हरकत नाही, कारण माझ्या मतदारसंघात येत आहे, आनंद आहे, मला मत दिलं तर अजूनही चांगलं. पण त्या बंगल्यासाठी प्लॅन बदलणं, सेल बिल्डिंग, रिहॅब बिल्डिंग ह्याच्यात अफरातफरी करणे, थोडं बदलणं, आणि समोर जी आमच्या समोर स्लम सोसायटी आहे ती देखील रिडेव्हलपमेंटला जाणार आहे, पण बंगल्याचा व्ह्यू अडतोय म्हणून वरळी सीफेसवरचं आमचं बाथरूम मोडणं किंवा मोडण्याचा आदेश देणं हे कितपत योग्य आहे आणि कसं किती कशात बसतं हा देखील विचार आपल्याला करणं अध्यक्ष महोदय गरजेचं आहे. पण थोडा वेळ मीच बोलतो आता, तरी बाकीचं तर कोण आहे मला वाटत नाही. ठीक आहे बोलू सगळ्यांना बोलतोय, सगळ्यांचं बोलतोय. पण अध्यक्ष महोदय, पुढचा प्रस्ताव घ्यायचा हो पण आपल्याला 1 तास आहे ना याच्यासाठी. अध्यक्ष महोदय, ह्या रेरासोबत जेव्हा ही स्कीम सुरू झाली होती, मला आठवतं फार कमी स्क्वेअर फीट होते, मग नंतर वाढत गेले, गरजेप्रमाणे वाढत गेले, वेळेप्रमाणे वाढत गेलेले. SRA मध्ये आपण केवढं स्क्वेअर फूट देतो हे वाढत गेलं आणि आता 305 पर्यंत पोहोचलेलं आहे. पण अनेक ठिकाणी, जसं पुन्हा एकदा मी माझ्या मतदारसंघाचं उदाहरण देतो, कारण ही यशस्वीपणे तिथे आता स्कीम सुरू झालेली आहे. 500 स्क्वेअर फूट हे एका स्कीममध्ये दिलेलं आहे, ते स्लम रिहॅबिलिटेशन बिल्डिंगसाठी दिलेलं आहे. हाच रेरामध्ये कायदा किंवा SRA मध्ये जेव्हा आपण रेरासारखं काहीतरी आणू किंवा तसे निर्बंध आणू, आता आपण हा विचार केला पाहिजे की 305च्या पुढे आपण जाऊ शकतो का, 500 पर्यंत जाऊ शकतो का, हा पण विचार केला पाहिजे की आपण सेल बिल्डिंग जशी असते तशीच्या तशी ती रिहॅबची बिल्डिंग दिसली पाहिजे, हा देखील आपण विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अनेक पुनर्विकासाच्या ह्या स्लम सोसायटी ज्या थांबलेल्या आहेत त्या एवढ्यासाठीच थांबलेल्या आहेत कारण GroundPlus1 ही योजना आता लागू झालेली नाही. परिवार वाढलेले आहेत, फॅमिलीज मोठ्या होत आहेत, कोणीतरी अजून वाढवलेलं आहे, आणि मग आपल्याला हा विचार आणि हा निर्णय सरकारने करणं गरजेचं आहे, मुंबईसाठी करणं खास करून गरजेचं आहे की मुंबईत ज्या ज्या मतदारसंघांमध्ये, ज्या ज्या वॉर्डमध्ये, ज्या ज्या स्लम सोसायटीमध्ये GroundPlus1 स्लम्स आहेत, ज्या कदाचित त्यांनी भाड्याने नसतील दिले पण प्रॅक्टिकल पर्पजमुळे कोणीतरी त्यांच्या फॅमिलीमधलंच राहत असेल, परिवारामधलंच राहत असेल, तर जसं मी मागतोय की SRA मध्ये 500 स्क्वेअर फूट झालं पाहिजे, तसं GroundPlus1 पण लिगलायझेशन झालं पाहिजे, म्हणजे त्यांना देखील पात्रता मिळेल आणि ही स्कीम पुढे जाऊ शकेल. पण हे न करता अध्यक्ष महोदय, एक नवीन भूत सुरू झालं, ते म्हणजे क्लस्टरचं जे भूत आहे ते एवढं भयानक आहे, लोकांना भीती वाटायला लागलेली आहे की सरकार आमच्यावर कोणीतरी बिल्डर लादणार का. हे बिल्डर लादण्याचा जो प्रकार चालू आहे, पुण्यातलंच एक उदाहरण घ्या ना, लोकमान्य नगर नावाचं एक तिथे मोठं बिल्डिंग, सगळ्या सोसायटी आहेत. अनेक लोकांनी त्या लोकमान्य नगरमध्ये अध्यक्ष महोदय आपला विकासक नेमला होता, सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी गेले होते, आणि तिकडच्या कुठच्या तरी एका स्थानिक नेत्यांनी मुख्यमंत्री महोदयाच्या कार्यालयाला पत्र लिहिलं की नाही इथे क्लस्टर आणा, हे सगळं बाकीचं रद्द करा. अध्यक्ष महोदय, ही सगळी लोक पुण्यातली, लोकमान्य नगरमधली आंदोलन करतायत, आवाज उठवतायत की तुम्ही आमच्यावर दुसरा बिल्डर का लादतात, आम्ही आमचा मार्ग मोजलेला आहे, मार्ग पत्करलेला आहे, तुम्ही आमचा मार्गामध्ये का गतिरोधक आणत आहात. हे गतिमान सरकार आहे ना, मग होऊ दे ना पुनर्विकास. का त्या तिकडच्या स्थानिक नेत्यांनी तिथे हस्तक्षेप केला पाहिजे, का लोकमान्य नगरमध्ये तुम्हाला तुमचा बिल्डर लादायचा आहे, तिथे ज्या लोकांना पाहिजे घेऊ दे ना, कुठचा बिल्डर असेल, तुमचे जे बिल्डर असतील त्यांना जाऊ दे, तिथे प्रेझेंटेशन करू दे, त्यांनी जर मान्य केलं तर मान्य केलं, नाही तर दुसरा बिल्डर घ्या. पण जसं तिथे क्लस्टर येत होतं, कोळीवाड्यांवर क्लस्टर हे त्यांच्या हाऊसिंग पॉलिसीमध्ये येणार होतं, आम्ही विरोध केला, ते मागे गेलेलं आहे. पण ह्याच क्लस्टरमुळे सगळा जो घोळ चाललेला आहे तो कुठे ना कुठेतरी सरकारने स्पष्टीकरण दिलं पाहिजे की लोकमान्य नगर पुण्यावर देखील अत्याचार होणार नाही, आणि तिथे त्यांचा जो पुनर्विकासाचा जो विकासक त्यांनी नेमलेला आहे तोच तिथे मान्य होईल. जे कोण 2-4 असतील मला माहीत नाही, त्यांचे असतील. पण अध्यक्ष महोदय, हे घरी पोचल्यानंतर, तुम्हाला घर मुंबईत मिळाल्यानंतर तिसरा जो महत्त्वाचा प्रश्न
जो येतो तुमच्या समोर तो म्हणजे जरा खिडकी उघडून पहा. खिडकी उघडल्यानंतर आणि खास करून आता ऑक्टोबर नंतरची जी हवा आपण पाहतो एवढी भयानक आहे, एवढी भयानक आहे. महाराष्ट्रामधलं कुठचंही शहर आपण घ्या, एअर क्वालिटी इंडेक्स AQI हे एवढं भयानक झालेलं, दूषित झालेलं आहे की एवढं आपल्याला आजूबाजूचं दिसत नाही. थंडीचा पता नाही आहे. आत्ता नागपूरमध्ये थोडी थंडी संध्याकाळी पडते, दिवसा तापमान जास्ती असतं. पण AQI जर आपण पाहिलं तर हे कशामुळे? आमच्या गोवंडीमध्ये एक SMS नावाची कंपनी आहे, ती मी पर्यावरण मंत्री असताना हलवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. ते पूर्ण सगळं प्रक्रिया सुरू देखील झाली. सरकार तेवढ्यात पडलं आणि ती प्रक्रिया थांबली. तिकडचे लोक, स्थानिक तिकडचे आमदार देखील असतील, नगरसेवक, माजी नगरसेवक, खासदार, स्थानिक सगळे तिकडचे रहिवासी मागतात की SMS कंपनीतून हटवा, प्रदूषण करत आहे, आंदोलनं करतायत, लाठ्या काठ्या खातात. पण ऐकताय कोण? काय म्हणजे धुळीचं असेल किंवा प्रदूषणाचं असेल किंवा पर्यावरणाचं असेल हे ऐकायचंच नाही असं ठरवलंय का सरकारने? आता तुम्ही हाच विषय पहा ना, तपोवनचा विषय घ्या. तपोवन असेल, संजय गांधी नॅशनल पार्क असेल, आरेचा विषय असेल, हे सगळे विषय जर अध्यक्ष महोदय आपण पाहिले तर कुठे ना कुठेतरी इंटरलिंक्ड आहेत. काल एक आमदार महोदयांना बिबट्याचे कपडे घालून आत यायला लागलं. बिबट्यांचे सगळे बोलत आहेत. आणि होय, हे मान्य आहे की बिबटे हे जनतेवर किंवा तिकडच्या स्थानिक लोकांवर हमले करत आहेत. बिबट्यांचं कदाचित थोडं वावर शहरांमध्ये वाढलं असेल, पण आपल्याला हा देखील विचार करायला पाहिजे अध्यक्ष महोदय की बिबटे जिथे राहतात तिथे जर आपण बुलडोजर पाठवत असू, तिथे जर आपण झाडं कापत असू, तिथे जर आपण वनं कापत असू, तर कुठे ना कुठेतरी वाघ असतील, बिबटे असतील. मग काल भटक्या कुत्र्यांचं कोणी उदाहरण घेतलं, मग कोणी, मी गमतीत उंदीर पण बोललो. पण हा विचार आपण करायला पाहिजे की आपण पर्यावरणावर काही जास्ती विचित्र प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत नाही होत ना. अध्यक्ष महोदय, एक 5-7 मिनिटात मी कन्क्लूड करतो, कारण मला माहिती आहे. पण हा जो विषय आहे तपोवनचा अध्यक्ष महोदय, खरोखर गंभीर आहे. नाशिकमध्ये तपश्चर्याचं वन, तपोवन हे नाव दिलेलं आहे. तिथे प्लांटेशन झालंय. तिथे ऐतिहासिक रामायणापासून, प्राचीन काळापासून हे एक वेगळी तिथे नाळ तिकडच्या नाशिककरांची जोडलेली आहे. मग नेमकं ज्या लोकांनी नाशिक दत्तक घेतले असं प्रत्येक प्रचार सभेत सांगत होते, तेच तिकडची झाडं कापायला का निघालेत? तपश्चर्या ही जंगलातच होते, तपश्चर्या ही 5 स्टारमध्ये होत नाही. आम्हाला साधुग्राम पाहिजे अध्यक्ष महोदय, आम्हाला माईसचं पण पाहिजे. पण हे सगळं जे पाहिजे ती झाडं वाचून पाहिजे. जर झाडच वाचली नाहीत, जर वसुंधराच वाचली नाही, जर आपली पृथ्वीच वाचली नाही, तर आपण काय म्हणून जगणार आहोत? की नाही तर आपण एकदाच ठरवून टाकूया की संजय गांधी नॅशनल पार्क असेल, तपोवन असेल, अजनीवन असेल, सगळं सपाट करून टाका आणि वाळवंटात आपण आपला कारभार चालवू. पण अजनीवन कापायचा हट्ट कशाला धरलेला आहे? तपोवन कापायचा हट्ट कशाला धरलेला आहे? संजय गांधी नॅशनल पार्क हे का म्हणून आपण कापायचं? किंवा आत्ता पण मी ऐकत होतो, एकतर आदिवासी बांधवांना, ते जिथे राहतात, तुम्ही खरोखर आदिवासी बांधवांना त्यांच्या आपण वनातून नेऊन हे काय उंच इमारतींमध्ये देऊ शकणार आहात का? जे आदिवासी बांधव ज्यांची नाळ ह्या जमिनीशी जोडलेली आहे, भूमीशी जोडलेली आहे, पृथ्वीशी जोडलेली आहे, ती तोडण्याचा तुम्ही प्रयत्न करतात का? की त्यांच्या नावाखालती तुम्ही ती जागा बिल्डरांना देणार? येऊरमध्ये ज्यांचे बंगले आहेत, लावा नावं इथे बाहेर आणि सांगा की आम्ही हे बंगले तोडू. पण ते न करता झाडं तोडायची. अध्यक्ष महोदय, 2-3 शेवटचे विषय आहेत पण महत्वाचे आहेत. ते आपण मला तेवढी वेळ द्यावी, कारण तेवढी वेळ आहे. आपण प्रस्ताव 7:30ला सुरू केला होता, 1 तास दिलेला आहे आणि तो प्रस्ताव पूर्ण झाला पाहिजे. मला माहिती आहे सत्ताधारी पक्षाचा आग्रह आहे, तिकडे नाही बोलायचं आहे आणि पुन्हा पण दुसरा प्रस्ताव पण आहे. 8:30 पण अध्यक्ष महोदय जसं ठरलं होतं तसं 8:30 पर्यंत वेळ दिला पाहिजे. आपण सगळ्यांना बोलायचं, नाही त्यात आम्ही करतो. तुमच्यासहित इतरांना पण द्यायचं आहे. आम्ही देतो ना, सगळ्यांना वेळ देतो. अध्यक्ष महोदय, आता बघा दस साहेब बोलतात ना, तेच सांगतोय बरोबर. अध्यक्ष महोदय, जसं मी ह्यात वनांचा विषय घेतला तसं पाणी हे फार महत्वाचं आहे. आणि पाणीसाठी मी काल परवाकडे बातमी ऐकली की आता गारगाईचं धरण बनणार, कारगाईचं धरण बनणार. चांगलं, हा विषय आमच्या पण वचननाम्यात होता आणि ह्याच्यावर कदाचित उद्या वार पलटवार होऊ शकतात की तुम्ही का नाही केलं, आम्ही काय करतोय, तुम्ही काय करतोय. पण एक गोष्ट मी प्रॅक्टिकल आणि स्पष्ट सांगतो, इथे दस साहेब आहेत, तिथे सगळे आहेत, त्यांना पण हे विषय सगळे माहिती आहेत. गारगाईसाठी आणि डिसॅलिनेशनमध्ये तुम्हाला अंतर सांगतो. गारगाई आमच्या देखील वचननाम्यात होतं, पण आम्ही काय नाही केलं तर गारगाईसाठी आपल्याला 2 नद्यांचं जोडणी करायला लागेल. तिथे पुढे येऊन तानसा वाईल्ड लाईफ सँच्युरीमध्ये जवळपास 5 लाख झाडांची छाटणी करायला लागेल. कॅचमेंट एरियामध्ये तुम्हाला धरण बनवायचं असतं. मग ते धरण तिथे बनवायला म्हणजे हा विषय फक्त 3,000 कोटीवर थांबणार नाहीये, 70-80 हजार कोटी किंवा जे सुप्रमा मिळत जातात त्याच्यावर आहे. पण गारगाई पिंजाळ नदी जोडायला, तिथून ते धरण बनवायला, मग तिथे कॅचमेंट एरिया बनवायला, तिकडची झाडं कापायला आणि तिथून मुंबईकडे पाणी आणायला जेवढा खर्च होईल जवळपास 1 लाख कोटीचा होईल कुठे साहेब. आणि ते झाल्यानंतर पाणी किती मिळणार आहे? 450 मिलियन लिटर अ डे. म्हणजे पुढच्या 7-8 वर्षात हे काम तर थांबणार नाहीये. मुंबईची ताण तर काही भागणार नाहीये. आणि एवढं सगळं खर्च करून जो आपल्याकडे तसाही कमी आहे, तेवढी तिजोरी मजबूत नाहीये, ते करून आपल्याला 450 MLD मिळणार आहे. ह्याच विरुद्ध
जे 2021 साली 22 साली आम्ही काम सुरू केलं होतं ते आत्तापर्यंत पूर्ण झालं असतं जर मधल्या सरकारने, आत्ताच्या ह्यानी मला वाटतं काहीतरी टेंडर काढले, पण मधल्या सरकारने जर बंद केलं नसतं तर डिसॅलिनेशन, कुठे एक झाड न कापता मुंबईसाठी आपण समुद्राचं पाणी गोड करून पहिला पायलट प्रोजेक्ट म्हणून 400 मिलियन लिटर्सचं पाणी आपण मुंबईला आणत होतो. किंमत किती तर 1/10 पण नाही, पण आत्तापर्यंत ते पाणी सुरू झालं असतं, कमी किमतीत सुरू झालं असतं. पायलट प्रोजेक्टला एक्सपॅन्शन पुढचं अजून 200 मिलियन लिटर लावू शकलो असतो. आणि हे सगळं करत असताना अध्यक्ष महोदय असं म्हटलं जातं नेहमी की आपल्या देशामध्ये खरा फायनान्स मिनिस्टर हा मॉन्सून असतो, पावसाळा हा खरा वित्तमंत्री असतो. आणि हे आपण सत्य परिस्थिती बघतोय. कधी पावसाळ्याचा मूड असेल तर पाऊस पडतो, कधी पावसाळा नसेल तर नसतो, कधी अवकाळी पाऊस होतो, कधी सततचा पाऊस लागतो. आपण मग इथे आम्ही आंदोलन करतो, पायऱ्यांवर मागणी करतो की कॉम्पन्सेशन द्या वगैरे. पण अध्यक्षमध्ये ही सगळी परिस्थिती बघत असताना खरोखर आपल्याला आपल्या राज्याची मॉन्सून डिपेंडन्सी वाढवायची आहे का, की समुद्र मुंबईच्या बाजूला एवढं असताना आपल्याला समुद्राचं पाणी गोड करून ते पाणी वापरायचं आहे. अध्यक्षमध्ये 5 मिनिटं घेतो. जे मी आपल्याला सतत सांगत आलेलो आहे की मुंबई कर किंवा पुणे कर किंवा नाशिक कर ह्या शहरांच्या समोर कर लावायचा जो प्रश्न आहे किंवा जे काही एक भूत वर्षांवर्षाचं आहे ते काही थांबत नाहीये. आता मुंबईमध्ये जेव्हा आमचं सरकार होतं तेव्हा आणि इकडे विधानभवनात आमचं म्हणजे राज्य सरकार होतं तेव्हा मुंबईसाठी आम्ही 500 स्क्वेअर फुटापर्यंत जो प्रॉपर्टी टॅक्स माफ केला होता. माझी मागणी ही राहील की आताची जी वेळ आहे, आताची जी परिस्थिती आहे, मुंबईकरांवर जेवढा कर लादला जातोय तो कर कमी करून हा 500 स्क्वेअर फुटाचा राज्य सरकारने 700 स्क्वेअर फुटापर्यंत मुंबईमध्ये जर कर माफ केला, प्रॉपर्टी टॅक्स माफ केला तर मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल. नाहीतरी प्रॉपर्टी टॅक्समध्ये बाकीचे जे एलिमेंट असतात, स्ट्रीट टॅक्स, ट्रॅफिक टॅक्स, स्ट्रीट लाईट वगैरे, हे सगळ्याचे तर हाल आहेच. पण हे सगळं होत असताना अध्यक्ष महोदय आता नवीन कचरा कर, ज्याला मी अदानी कर म्हणतोय, ते देवनार डम्पिंग ग्राउंड साफ करण्यासाठी तो कचरा कर जो कधीही मुंबईच्या इतिहासात लावला नव्हता तो आता प्रत्येक महिन्याला निवडणुकीनंतर लावला जाईल असं सगळीकडे स्पष्ट झालेलं आहे. पण ह्याच धारावीमध्ये आमची जी मागणी, आणि मागच्या वेळी मी खूप विस्तृत बोललो त्याच्यावर बोलणार नाही, पण 2-3 पुन्हा एकदा धारावीचा विषय आला म्हणून स्पेसिफिक मागतो. पहिलं म्हणजे धारावी करायला, प्रत्येक धारावी करायला पात्र करा. जे SRA नियम लागू आहेत 2011 पर्यंतचे ते तसेचे तसे धारावीला लावा. 500 स्क्वेअर फुटापर्यंत प्रत्येकाला घर द्या. ग्राउंड+1 लिगलाइज करा. आणि कोळीवाडा जो आहे, कोळीवाड्यामधली एक सुद्धा इंच जमीन ही त्या प्रकल्पात गेली नाही पाहिजे. कोळीवाड्याचा विकास हा वेगळा झाला पाहिजे. कुंभारवाड्याचा विकास कुंभारवाड्याप्रमाणे झाला पाहिजे. तिथे अनेक वेगळे वेगळे समाज आहेत. आणि तसंच अध्यक्ष महोदय शेवटाला मी आपल्याला एवढंच सांगेन की हे जे काही सगळं चाललेलं आहे, मी आता शहरांवर बोललो पण प्रकार तसाच सगळीकडे गंभीर आहे, ग्रामीण भागात तसाच गंभीर आहे. भ्रष्टाचार आपण पाहतोय, सगळीकडे क्लीन चिट्या दिल्या जात आहेत. पण एका बाजूला जे आम्ही टीव्हीवर दृश्य पाहतो आणि मध्ये मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं की मी 35च्या खालती जे मुलं आहेत किंवा तरुण मुलं आहेत त्यांना आम्ही तिकीट देऊ, 35% की 40% तिकीट देऊ तरुणांना महानगरपालिकेमध्ये. पण नेमकं तरुणांनी या राजकारणामध्ये कसं यायचं, काय यायचं, जर असं राजकारण दूषित होत चाललं असेल, जिथे आपण पाहतोय कोण हेलिकॉप्टरमधून बॅगा घेऊन उतरते, कुठे पैसे वाटप सुरू आहे, कुठे मारामारी होतात, कोणाची गाडी फोडली जाते, कोणाचं पिस्तूल पकडलं जाते, तुम्ही मला सांगा अध्यक्ष महोदय, अशा प्रदूषित राजकारणामध्ये का म्हणून तरुणांनी यायचं, कसं म्हणून यायचं, हे सुधारायचं असेल तर नक्की मला आनंद आहे. पण हेच राजकारण जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर हे महाराष्ट्राचं भलं नाहीये, ह्याच्यात आपलं हित नाही. आपण कुठेतरी विचार केला पाहिजे की आपण महाराष्ट्राला कुठे नेतो. कुठेतरी आपलं राजकारण हे समाजासाठी आपण वापरलं पाहिजे. मला आठवतं इथेच याच बाकावरनं उद्धव साहेबांनी 2020 साली किंवा 19चं आमचं जे इकडचं अधिवेशन होतं तेव्हा शेतकऱ्यांसाठी कुठची अट न लावता 2 लाखापर्यंत जे कर्ज होतं ते माफ केलेलं. तसं का नाही करत आहे सरकार? करा ना जाहीर. आणि जी मदत आहे जी आता KYC मध्ये वगैरे अडकलेली आहे ती द्या, खरोखर द्या. आता आमचे जे खासदार आहेत लोकसभेतलं उत्तर आता वित्तमंत्री महोदयांनी त्याचं उत्तर दिलं की कुठे नेमकं ते अडलेलं सगळं. पण का अजून कर्जमाफी झाली नाही, का अजून कर्जमुक्ती झाली नाही, का अजून मदत जात नाही? जसं शहरी भागाचे विचार आहेत तसे आणि हे सगळे प्रश्न तसे ग्रामीण भागाचे आहेत. आणि मग हाच प्रश्न पडतो की हे सरकार नेमकं कोणाचं आहे? हे सरकार कोणाचं आहे? हे तरुणांचं सरकार नाही आहे. ज्या राज्यामध्ये जिथे राजकारण एवढं दूषित झालेलं, जिथे राजकारण एवढं गलिच्छ झालेलं आहे, वेड्यावाकडे आपण मार्गावर निघालेलो आहे, हे सरकार तरुणांचं नाही. कदाचित म्हणजे हे काही नोकऱ्या देऊ शकले नाहीये, इन्फ्लुएन्सर बनणं हे काही नोकऱ्या नाही. हे सरकार महिलांचं नाही आहे. लाडकी बहिणींचा काल उल्लेख मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि मी विरोध करत नाहीये, पण हाच प्रश्न आहे माझा की लाडकी बहिणींना आपण जे सांगताय की ही चांगली योजना आणि त्याच्यावर कोणी टीका करू नये, आम्ही टीका नाही करत आहे. प्रश्न विचारतोय की 2100 रुपये कधी देणार? जे शेतकऱ्यांसाठी आपण निवडणुकीत सांगितलं होतं की हे सरकार नेमकं कोणाचं? ते शेतकऱ्यांचं आहे. आम्ही कर्जमाफी करू, ती कर्जमाफी 7/12 कुठे आहे? ना शहरांसाठी काही केलं ना गावांसाठी केलं. हे सरकार नेमकं कोणाचं आहे? हे महाराष्ट्राचं सरकार आहे, निवडणूक आयोगाचं सरकार आहे ज्यांनी आशीर्वाद दिला.
की गुजरातचं सरकार आहे जे गुजरात आपल्या हापूस आंब्यावर आता क्लेम करायला लागलं आणि पालघरमध्ये घुसखोरी करायला लागलंय, हे गुजरातचं सरकार आहे. हे आज आम्हाला सरकारकडून उत्तर पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, शेवटी मला सुषमा स्वराजजी आठवतात. त्यांनी एक JPCचं भाषण केलं होतं, तेव्हा विचारला होता प्रश्न सरकारला. आज ती भाजप मला आठवत आहे, ती स्वच्छ भाजप मला आठवत आहे, जेव्हा भ्रष्ट लोक त्यांच्यासोबत नव्हते, जेव्हा आम्ही सगळे ते युतीत होतो. आणि त्यांनी त्यावेळी सवाल केला होता की तू करना इधर उधर की बातें, ये बता काफिला क्यों लूटा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. प्रस्ताव असा आहे की जून ते सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी, ओला दुष्काळ यामुळे राज्यातील शेतकरी हवालदिल होणे, शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या पॅकेजची प्रभावी अंमलबजावणी न होणे, असा हा प्रस्ताव आहे. पण वेळेअभावी मी हा पूर्ण प्रस्ताव वाचत नाही. आणि आता या ठिकाणी बोलतील सन्माननीय सदस्य राहुल कुल. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या विधानसभा नियम 293 अन्वये प्रस्तावावर माझं मत व्यक्त करण्यासाठी आणि या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी मी उभा आहे. आज राज्यातील विरोधी पक्ष किती गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये आहे याचं अतिशय मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा प्रस्ताव आहे. आणि माझ्या आधी आमचे सहकारी माननीय आदित्यजींनी जे भाषण केलं त्याच्यातील एक गोष्ट मला निश्चितपणे पटली की मान्सून हाच खरा वित्तमंत्री आहे. आणि खरं तर ते त्यांना समजलं असेल तर ग्रामीण भागावर त्यांनी काही त्यांच्या भाषणामध्ये सूचना केल्या असत्या तर मला निश्चितपणे आनंद झाला असता. मला कल्पना आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, परंतु मुंबईसह राज्यातील इतरही महानगरांचे प्रश्न आहेत, नगरपालिकांचे प्रश्न आहेत, ग्रामीण भागातील जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या प्रश्न आहेत. परंतु फक्त मुंबईपुरता सीमित हा प्रस्ताव आहे की काय अशी जाणीव या प्रस्तावाच्या निमित्तानं मला झाली. आणि त्यामुळे कदाचित थोडा प्रस्ताव अजून विस्तृत घेता आला असता. आणि त्यांच्या गोंधळलेल्या मनस्थितीचं हे प्रतीक आहे असं मी मानतो. मी प्रथमतः माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आणि शासनाचं धन्यवाद देतो, आभार मानतो. महाराष्ट्रातील बळीराजावर आलेल्या संकटामध्ये शेतकरी वाचेल तर महाराष्ट्र वाचेल या भूमिकेतून 29 जिल्हे, 253 तालुके, जवळपास 2059 मंडळामध्ये 31,628 कोटी रुपयाची मदत शासनानं जाहीर केली आणि अतिशय गतीनं त्याची कारवाई केली. नियम शिथिल केले, 65 मिलीमीटर पावसाची अट शिथिल केली, डिजिटल मूल्यांकन केलं आणि 47,000 रुपये प्रति हेक्टरीपर्यंत जी मागणी होती त्याप्रमाणे मदत केली. प्रधानमंत्री आवास योजनेतून ज्यांची घरं नुकसानग्रस्त झाली त्यांना मदत केली, पशुधनाला मदत केली आणि परीक्षा शुल्कापासून वीज बिलापर्यंत वेगवेगळ्या मदती जाहीर केल्या. आणि संकटामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभा आहे हे सरकारनं आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी या निमित्तानं दाखवून दिलं. त्यामुळे या प्रस्तावावर, या विषयावर खरं तर अभिनंदन करण्याच्या ऐवजी टीका केली जाते हे दुर्दैवी आहे. आणि मी सरकारचं या सगळ्या गोष्टीबद्दल आभार मानतो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अजून काही उपाययोजना केल्या जात आहेत. त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या घडामोडी जे होत आहेत ते सिंचन प्रकल्पाला खूप मोठ्या प्रमाणावर निधी दिला जातोय आणि महाराष्ट्रातील पाणी टंचाई कमी करण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही उभे आहोत हे या सगळ्या निर्णयामधून दिसतंय. महाराष्ट्रातील नदीजोड प्रकल्पाच्या बाबतीमध्ये वैनगंगा, नळगंगा, नारपार, गिरणा, दमनगंगा, गोदावरी, दमनगंगा, वैतरणा, गोदावरी, तापी, कृष्णा, भीमा स्थिरीकरणासाठी अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प शासनानं हाती घेतले आणि तात्पुरती मलमपट्टी करून चालणार नाही तर शेतकऱ्याच्या समस्या कायमस्वरूपी सुटल्या पाहिजेत या दृष्टीने जे महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू केलेत त्यामुळे सिंचनाचा प्रश्न मार्गी लागणार आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल, औद्योगिक वापर संदर्भातली समस्या दूर होईल आणि या सगळ्यामधून एक शेतकऱ्यांसाठी आवश्यकतेपूरक वातावरण संपूर्ण राज्यामध्ये या शासनाच्या माध्यमातून केलं जातंय आणि त्याची दूरगामी व्यवस्था करण्याचा प्रयत्न होतोय. त्याबद्दल सुद्धा मी सरकारचं निश्चितपणे अभिनंदन करेल. मी पुणे जिल्ह्यातून येतो आणि पुणे जिल्ह्या संदर्भातले काही दूरगामी निर्णय या शासनानं घेतले जे स्वातंत्र्यपूर्व काळापासून प्रलंबित होते त्याबद्दल सुद्धा मी शासनाला धन्यवाद देईल.
पुणे शहराच्या खालून असणाऱ्या खडकवासला टनेलचं जवळपास 2200 कोटी रुपयाचं काम सुरू केलं. माझ्या मतदारसंघातील बेबी कॅनॉलचं काम पूर्ण केलं. जानाई शिरसाई सारख्या 2 योजना ज्या जिरायत भागामध्ये वरदान ठरल्या त्याचं बंदनळीचं जवळपास 500 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचं टेंडर आता प्रकाशित झालेलं आहे. आणि पुरंदर योजनेचा उर्वरित असणारा खुपटेवाडी भुलेश्वर फाटा सुद्धा मान्यता दिली. आणि खूप वर्ष आमची मागणी होती की मुळशी धरणाचं पाणी हे पुणे शहराकडे आणि पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये वळवावं. त्या संदर्भातल्या आवश्यक त्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिल्यामुळे पुण्यासारख्या अतिशय प्रगत अशा परिसरामध्ये जे काही पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता होती ती उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं पावलं शासन उचलतंय. त्याबद्दल शासनाचे धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. ही कामं गतीनं करावी अशी सूचना नक्की मी करेल. आणि हे करत असताना काही 40-50 वर्षापूर्वी केलेले केटीवरची कामं बॅरेजेसमध्ये रूपांतरित करण्याचा एक दूरगामी निर्णय शासन घेतंय. उजनी बॅकवॉटरमध्ये शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या बॅकवॉटरच्या बंधाऱ्या संदर्भातली अंदाजपत्रकं तयार होत आहेत. त्याचाही निर्णय लवकर होतोय. आणि त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि शासनाचे आभार मानावेत तेवढे थोडेच आहेत. मी आत्ताच माननीय आदित्यजींनी सांगितलं की पोलीस हाऊसिंग संदर्भात त्यांनी प्रश्न उपस्थित केले. खरं तर खऱ्या अर्थानं पोलीसच्या पाठीशी भक्कमपणे कोणी उभं राहिलं असेल ते राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजींनी जे काम केलं ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंदलं जाईल. पोलीस हाऊसिंग संदर्भामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये पोलीस ट्रेनिंग सेंटर आहेत. अतिशय दुरावस्था असणारी ट्रेनिंग सेंटर अतिशय सुस्थितीत आणण्याचं काम त्यांनी केलं. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जी गंभीर झाली होती ती सुधारली. आणि पोलीसच्या बाबतीमध्ये जे काही मागच्या शासनामध्ये घडलं ते या शासनामध्ये होऊ नये याची पूर्ण काळजी माननीय मुख्यमंत्री महोदय घेत आहेत. त्यामुळे कायद्याची सुव्यवस्थेची परिस्थिती आपल्याला चांगली राहण्याची अपेक्षा करायची असेल तर पोलिसांना, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना पूरक वातावरण दिलं पाहिजे. हा मूलतत्व डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जी पॉलिसी व्यवस्था निर्माण केलेली आहे त्यामुळे त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. एका विषयाकडे निश्चितपणे मी आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधेल. मी पुणे ग्रामीणमधून जरी आलो तरी एकंदर पुण्याची सगळी परिस्थिती पाहिली तर पुण्याचं चित्र विदारक आहे. आणि वाहतुकीपासून वेगळ्या समस्या आजपासून आमच्या समोर उभ्या आहेत. मुंबईची चर्चा झाली. खरं तर आता विरोधी पक्षानं माननीय देवेंद्रजींना आभार मानले पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. 2014 ते 19 या कालावधीमध्ये त्यांनी ज्या उपाययोजना केल्या त्या माध्यमातून आता जे प्रकल्प होत आहेत त्यातलं एक काम महत्त्वाचं मार्गी लागलं. अटल सेतूचं काम मार्गी लागलं. कोस्टल रोडचं काम होतंय. आता वरळीपासून शिवडीपर्यंतचा रोडचं काम मार्गी लागतंय. त्याचबरोबर समृद्धी मार्गाचं काम मार्गी लागलं. आणि अशा प्रकारचे दूरगामी प्रकल्प केल्यामुळे मुंबईचा कोंडेला श्वास मोकळा झालेला आहे हे मान्य करावं लागेल. आणि या प्रस्तावामध्ये खरं तर त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करणं अपेक्षित होतं. परंतु जे मुंबईमध्ये घडलं ते अपेक्षा आमच्या पुणेकरांच्या निश्चितपणे आहेत. पुण्याच्या आजूबाजूनं खूप मोठं काम या सरकारनं सुरू केलंय. रिंग रोडचं काम सुरू अतिशय गतीनं आहे. ते पूर्ण करण्याची आमची अपेक्षा लवकर निश्चितपणे आहे. मिसिंग लिंक पूर्ण होतोय. आउटर रिंग रोडचं काम आता PMRDA सुरू करतंय. PMRDAचं अतिशय चुकलेलं नियोजन माननीय मुख्यमंत्र्यांनी ते दुरुस्त करण्याचं ठरवलं. न्यायालयीन प्रक्रिया दूर केली आणि त्या माध्यमातून पुण्याचं सुद्धा अतिशय चांगलं नियोजन PMRDAच्या माध्यमातून केलं जातंय. पुण्याची वाहतूक व्यवस्था चांगली व्हावी म्हणून पुण्यापासून अहिल्यानगरकडे जाणाऱ्या पुण्याजवळच्या जवळपास 7,500 कोटीच्या पुलाचं काम मंजूर केलं. ते वर्क ऑर्डर झाली आणि ते काम लवकर पूर्ण होऊन पुणेकरांना सुविधा निर्माण करण्याचा शासनाचा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे. पुणे सोलापूर रस्त्यावरचा सुद्धा जवळपास 5,500 कोटी रुपयाचा प्रकल्प हा आता सुरू होतोय. तो सुद्धा 3 वर्षामध्ये MSIDC पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. त्या माध्यमातून सुद्धा पुणेकरांना सुविधा होईल. हे 2 प्रकल्प निश्चितपणे लवकर करणं अपेक्षित आहे. परंतु ज्या धाडसानं हे प्रकल्प शासन घेतंय त्याबद्दल शासनाचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. आणि पुण्याच्या वाहतुकीच्या समस्येसंदर्भामध्ये ज्या उपाययोजना केल्या जात आहेत त्या निश्चितपणे जसं मुंबईचा श्वास मोकळा झाला तसं पुण्याची सुद्धा परिस्थिती चांगली करण्यासंदर्भातली भूमिका ही निश्चितपणे महत्त्वाची आहे. एका विषयासंदर्भामध्ये सगळ्याच लोकप्रतिनिधींनी एक लक्षवेधी उपस्थित केली होती. तो म्हणजे बिबट्याचा प्रश्न. ग्रामीण भागातील विशेषतः पुणे आणि परिसरातील जे काही नागरिक आहेत ते भयभीत आहेत. बिबट्याचा सुळसुळाट झालेला आहे. लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित वाटेन असं झालेलं आहे. 1 वर्षापासून लहान मुलापासून 70 वर्षाच्या वृद्ध लोकांच्या पर्यंत हल्ले झालेले आहेत. पूर्वी बिबट्यांचा सुळसुळाट झाला परंतु ते जनावरांच्यावर हल्ले करत होते. परंतु आता माणसांच्यावर हल्ले होऊ लागले. माणूसच असुरक्षित झाला
तर ही व्यवस्था माणसाच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे हे अपेक्षित आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलता दाखवली, आमची सगळ्यांची बैठक घेतली, त्यामध्ये काही सूचना केल्या आणि त्या सूचनांची अंमलबजावणी लवकर करून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं, विशेषतः ग्रामीण भागातील सगळ्या जनतेचं जे काही जीवनमानाचे विषय त्याला असुरक्षितता वाटते त्याला संरक्षण देण्याचं काम तातडीनं व्हावं ही अपेक्षा निश्चितपणे आमची सगळ्यांची आहे. उपाययोजनेला सुरुवात झालेली आहे, परंतु पुढच्या 4-2 महिन्यामध्ये त्याला मूर्त स्वरूप द्यावं अशा प्रकारची भूमिका निश्चितपणे आमची राहील. एक महसूल संदर्भातल्या काही अतिशय चांगले निर्णय माननीय बावनकुळे साहेबांनी घेतले, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतली आणि वेगवेगळे जे प्रश्न खूप वर्ष प्रलंबित होते, महसूलच्या वेगवेगळ्या समस्या होत्या, त्या अतिशय गतीनं सुटतायत. लोकांना आवश्यक ते निर्णय घेतले जात आहेत, त्याचा आनंद आहे. परंतु 155 संदर्भामध्ये जे काही आपली महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 155च्या संदर्भातली जे संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, त्यामुळे आपल्या जे काही संगणकीकरण झालं त्याच्यामध्ये काही चुका झाल्या, वेगवेगळ्या आपल्या दप्तराच्या चुका आहेत, त्याची दुरुस्त करण्याची व्यवस्था कलम 155 आहे. कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीमध्ये हे काम करावं लागतं, परंतु त्याच्यामध्ये काही परिपत्रक काढल्यामुळे सगळं काम ठप्प झालेलं आहे आणि सगळ्या पक्षकारांची संमती घेतल्याशिवाय 155 करू नये हे मला फारसं काही प्रॅक्टिकल वाटत नाही. या संदर्भामध्ये इतर सगळ्या विषयाप्रमाणे शासनानं सकारात्मक निर्णय घ्यावा अशा प्रकारची निश्चितपणे आमची सगळ्यांची अपेक्षा राहील. वाहतूक पोलीस या संदर्भामध्ये मी सातत्यानं बोलतोय. आताच्या दंडाच्या रकमा जर पाहिल्या तर खूप मोठ्या प्रमाणावर शासनानं वाहतुकीच्या दंडाची वाढ केलेली आहे. शासन हे आपलं दंड गोळा करण्यासाठी नाही तर लोकांना सुविधा देण्यासाठी आहे, कल्याणकारी राज्य आहे. एखादा चुकला तर निश्चितपणे दंड केला पाहिजे, परंतु मूळ जे काही उद्दिष्ट आहे वाहतूक सुरळीत व्हावी, लोकांना शिस्त लागावी, त्यासाठी प्रबोधन व्हावं याच्यावर भर देणं आवश्यक आहे. आणि मी मागच्या वेळेस सांगितल्याप्रमाणे मागच्या एका चर्चेमध्ये मी सांगितलं की टोल म्हणजे पोलिसांना लोकांना अडवण्याची केंद्र बनलेली आहेत. लोकांना अडवायला तपासण्या केल्याच पाहिजे, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती ठीक राहिलीच पाहिजे, परंतु लोकांना पोलिसांच्या विषयी असुरक्षित वाटू नये याची काळजी आता आपण घेण्याची वेळ आलेली आहे. देशभरामध्ये कुठेही फिरलं तर रस्त्यावर कुणालाही फारसं त्रास होत नाही, तितका त्रास महाराष्ट्रामध्ये होतो, हेही मान्य करावं लागेल आणि त्यामुळे त्या संदर्भातल्या सुद्धा उपाययोजना आपण कराव्यात अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणे राहील. अंमली पदार्थ आणि सायबर गुन्हे हे ग्रामीण आणि शहरी भागातले एक मोठं समस्या आहे आणि अंमली पदार्थांची पोच आता ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली आहे. अतिशय गावागावामध्ये पाण्याच्या माध्यमातून ड्रग्ज मिळतं अशी स्थिती आहे आणि उद्याच्या पिढीच्याकडच्या अपेक्षा जर आपल्याला करायच्या असतील तर ती पिढी सुदृढ व्हायला पाहिजे आणि ड्रग्ज पासून त्याला वंचित कसं ठेवता येईल त्याच्यावर काही उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये कठोर अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. माझा ग्रामीण मतदारसंघ आहे, माझ्या मतदारसंघामध्ये 2 वेळा MD नावाच्या ड्रगचे फॅक्टरीज मिळाल्या. आम्हालाही कुणाला माहीत नाही, उत्पादन करणाऱ्याला माहीत नाही. हे सगळं घडतं हे निश्चितपणे निराशाजनक आहे आणि आपली भविष्यातील पिढी चांगली घडायची असेल तर या गोष्टीकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे. सायबर गुन्ह्याच्या बाबतीमध्ये सायबर गुन्हे सराईतपणे केले जातात, लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय आणि त्या संदर्भातले कायदे कमकुवत आहेत, त्यामुळे या संदर्भात सुद्धा उपाययोजना करण्याची अपेक्षा निश्चितपणे राहील. माननीय साहेब, आपण पहिल्या वक्त्याला बोलायला जवळपास 40 मिनिटं दिली, मी 12 मिनिटं झालं बोलतोय, मला किमान 5 मिनिटं तरी द्यावं. 8:30ला बंद करायचं मला माहित आहे, परंतु सर्वांना बोलू द्यायचा ना, तुम्ही बोला नंतर माझ्या. आता ओपनिंगला जर तिकडे 40 मिनिटं दिली तर मला 20 मिनिटं तरी दिले पाहिजे. प्रत्येक वेळी प्रत्येकाला तेवढं मिळू शकणार नाही, तेवढं प्रत्येकाला नाही देऊ शकणार, आपल्याला वेळेची मर्यादा आहे ना. 5 मिनिटात संपवतो. एक विषय महत्वाचा, पाणी पुरवठ्याच्या योजना संदर्भातला अतिशय महत्वाचा एक प्रकल्प जल जीवन मिशनच्या माध्यमातून आपण हाती घेतलाय. प्रकल्प अर्धवट आहे, निधीची उपलब्धता करणं आवश्यक आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण शासनानं त्या संदर्भामध्ये तातडीने उपाययोजना कराव्यात अशा प्रकारची माझी या चर्चेच्या निमित्तानं मागणी राहील. काही दुर्लक्षित घटक जे आपल्या शासनाच्या माध्यमातून काम करतात आणि जनतेला सेवा देण्याचं काम करतात ते असुरक्षित आहे, त्यांना मिळणारे पगार कमी आहे आणि या संदर्भामध्ये आपण अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या छोट्या छोट्या मागण्या आहेत, परंतु त्यांना त्यांच्या केलेल्या कामाच्या प्रमाणे मूल्य मिळत नाही. वाढ दिलेली असली तरी पुरेशी नाही. तीच परिस्थिती आशा वर्करची आहे. छोटी छोटी कामं आपण त्यांना करायला सांगतो आणि त्यांचा पगार मात्र 18,000, 3,500, 3,500 ते 5,000 आहे. तो मागणी त्यांची वाढवण्याची आहे. त्या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घ्यावा. पोलीस पाटलांचा मोर्चा चालू आहे.
त्यांचा पगार वाढ झाली असली तरी त्यांच्यावर असणारी जबाबदारी खूप मोठी आहे, त्यांनाही दिलासा देणं आवश्यक आहे. समग्र शिक्षा अभियानाच्या माध्यमातून जे कर्मचारी काम करतायत ते सुद्धा असुरक्षित आहे आणि त्या संदर्भात सुद्धा आपण सकारात्मक निर्णय घ्यावा अशा प्रकारची अपेक्षा माझी या चर्चेच्या निमित्तानं निश्चितपणे राहील. शेतकऱ्यांचा एक शेवटचा प्रश्न मी मांडेल आणि मग माझं मनोगत मी संपवतो. शेतकऱ्यांचा एक महत्वाचा निर्णय हा मध्ये एक गोदरेज अँड बॉईज केसचा एक निकाल लागला, झुडपी जंगलाचा एक सुप्रीम कोर्टने निर्णय दिला आणि बरेच वर्ष वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मग पुनर्वसनसाठी असेल, वेगळ्या प्रकल्पासाठी असेल, त्याचबरोबर ग्रोमोर अंतर्गत शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर शेतीसाठीच्या जमिनीचं वाटप केलेलं आहे. आपला वन संवर्धन कायदा जो आला तो 1980 साली आला. त्यापूर्वी डिसफॉरेस्टिंगचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना होते. 1980चा कायदा आला, ते अधिकार गेले, परंतु त्याच्यापूर्वी ज्या जमीन वाटप झाल्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी गेल्या. त्यांच्यामध्ये त्यांना डिसफॉरेस्टिंग करण्याचे अधिकार असताना त्यांनी केल्या नाही, ते टेक्निकल चूक आहे, परंतु सगळं सुप्रीम कोर्टमध्ये अडकलं होतं. आता समिती झालेली आहे. माझी सरकारला विनंती राहील की ही समितीचा निर्णय लवकर करावा, प्रक्रिया सोपी करावी आणि या माध्यमातून आपण लवकरात लवकर या सगळ्या हजारो एकरच्या शेतकऱ्यांना मोकळं करावं. शेवटचा मुद्दा, एक महत्त्वाचा विषय जो या शासनानं अतिशय गतीनं घेण्याचं ठरवलंय, मला सभागृहामध्ये आश्वस्त केलेलं आहे. चिबट जमीन हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण पूर्वी ओढे होते, नाले होते, आपण बुजवले, पाणी अडायला लागलं, शेती नापीक व्हायला लागली, हजारो एकर शेती नापीक झालेली आहे आणि अशा भागामध्ये पाझरचरची मागणी आहे. फारसा प्रश्न कोण चर्चा करत नाही, विचार करत नाही, मागणी नसते, परंतु माननीय मुख्यमंत्री, माननीय वित्तमंत्री आणि माननीय जलसंपदा मंत्र्यांनी याच्या संदर्भातलं धोरण हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. मागच्या आठवड्यात सुद्धा बैठक झालेली आहे. ते धोरण लवकर जर केलं तर निश्चितपणे आपल्या भागातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आणि त्या भागातील शेतकऱ्यांची उपयुक्तता, शेतीची उपयुक्तता वाढवण्यासाठी मदत होईल अशा प्रकारच्या विनंती करतो. आणि विरोधी पक्षानं हा जो काही प्रस्ताव आणलेला आहे, पुढच्या अधिवेशनात अजून जास्त तयारी करा आणि व्यापक असं महाराष्ट्राचं स्वरूप घेऊन आपण जर बोलला तर आपल्या सूचना सरकारला निश्चितपणे उपयोगी ठरेल अशा प्रकारे नम्रपणे नमूद करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. हेमंत उगले. विरोधी पक्षाच्या प्रस्तावावरती माझं म्हणणं मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. लास्ट अध्यक्ष महोदय, या सरकारची अवस्था अशी झाली आहे. शेवटचं आहे अध्यक्ष महोदय धन्यवाद. आपण या ठिकाणी मला 293च्या प्रस्तावावरती विरोधकांच्या म्हणणं मांडण्यासाठी संधी दिली त्याबद्दल. या सरकारची अवस्था अशी झाली आहे, हमें तो गैरों ने लूटा, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम है, मेरी कष्टी भी डूबी वहाँ जहाँ पाणी कम है. आक्षेप काय या सरकारची अवस्था झालेली आहे. या सरकारलाच कळत नाही आपला आपसा भांडून आपण काय करतोय, आपण महाराष्ट्राला कुठे घेऊन चाललोय. अध्यक्ष महोदय, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, याच्याकडे मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे. प्रदूषणामध्ये खूप चांगलं काम केलं असं सरकारचं म्हणणं आहे. आज आपण नद्या पहा आणि हवा पहा. हवा श्वास घेण्याच्या लायक नाही आणि नदीचं पाणी पिण्याच्या लायक नाही. त्यामुळं याच्यामध्ये सरकार काय करणार आहे, काय उपाययोजना करणार आहे. आपण एक ठिकाणी म्हणतो नमामि गंगे नमामि भीमे, पण अजूनपर्यंत कुठंच काही दिसत नाहीये. एवढा पैसा खर्च केलेला कुठं जातोय. हवा एवढी खराब झाली आहे, मोठे मोठे कारखाने झालेत, नद्यांमध्ये पाणी त्याचं सोडलं जातं. याच्यावरती सरकार काय कारवाई करणार आहे. अध्यक्ष महोदय, 66,000 शाळा महाराष्ट्रामध्ये बंद झाल्या. अतिशय दुःखद गोष्ट आहे. म्हणजे जिथे सर्व शिक्षा अभियान सारखा एक महत्त्वाचा मुद्दा होता, सामान्य घरातल्या मुलांनी शिकलं पाहिजेत हा मुद्दा होता, ते सोडून 66,000 शाळा आपण बंद केल्या. बरं, सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट अशी की सोलापूर सारख्या जिल्ह्यामध्ये शिक्षकांनी सब शिक्षक ठेवलेत कॉन्ट्रॅक्टवरती. म्हणजे ज्या शिक्षकांचा 1 लाख पगार आहे त्यांनी त्याच्या शाळेत 7,000 रुपये पगाराने दुसरा शिक्षक ठेवला शिकवायला आणि हा बाहेर कामावरती जातो. चाललंय काय ह्या सरकारचं, लक्ष कुठे सरकारचं. सर्व शैक्षणिक स्कॉलरशिप ओबीसी, SC, ST, SBC, मायनॉरिटी यांच्या त्वरित दिल्या गेल्या पाहिजेत. मागच्या 2 वर्षापासून यांच्या स्कॉलरशिप दिल्या जात नाहीये. जवळपास आता अजून एक महत्त्वाचं आपण बघतो की ज्या प्रभू रामचंद्रांनी 14 वर्ष वनवासात काढली आणि ते पूर्ण वेळ जंगलात राहिले, आज त्या तपोवनचे आपण सगळे वृक्षतोड करतोय. कुठे घेऊन चाललोय आपण महाराष्ट्र.
रामाचं आपण नाव घेतो, प्रभू राम हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे, ते जंगलात राहिले, मग बाकीच्यांना जंगलात राहायला काही हरकत नाही, त्यामुळे त्या वृक्षतोड केली नाही पाहिजेत ही आमची विनंती आहे. महिला बालसंगोपन, महिला बालकल्याण विभागाचा जो विभाग आहे महिला बालसंगोपन, यातल्या जवळपास 1.5 लाख लाभार्थ्यांचे मागच्या 1 वर्षापासून पैसे दिले गेले नाहीत. कधी देणार आहेत? जे मुलं अनाथ आहेत, एकल पालक आहेत किंवा त्यांना पालकच नाहीत, अशा मुलांना जर आपण पैसे देऊ शकत नसेल तर मग हे अतिशय दुःखद गोष्ट आहे. सरकारने जबाबदारी त्यांची कोणी घ्यायची? ही सरकारची जबाबदारी होती, परंतु त्यांचे पैसे दिले गेले नाहीत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खूप जोरात एक योजना चालू केली होती, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. आता ती बंद केलेली आहे आणि जवळपास सगळेच हे युवा प्रशिक्षणार्थी देशोधडीला लागलेले आहेत. आमची विनंती आहे सरकारला की 25,000 रुपये त्यांचा पगार द्यावा, त्यांना परत कायमस्वरूपी सेवेत घ्यावं आणि निमशासकीय कर्मचारी म्हणून त्यांना ज्या काही सवलती असतात त्या सर्व लागू करा. त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती याच्यामध्ये ऑपरेटर आपण ठेवले होते, त्या ऑपरेटरांचं खाजगीकरण केलं, एका बाहेरच्या रेलटेल सारख्या कंपनीला त्यांना आपण वर्ग केलं. सरकारने तसं न करता त्यांना परत आपल्या राज्य सरकारकडे घ्यावं आणि त्या पंचायत समिती स्तरावरती आणि ग्रामपंचायत स्तरावरती सर्व ऑपरेटरांना परत एकदा काम करण्याची संधी द्यावी. त्यांचेही पगार वाढवावेत. अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका आहेत, यांचे पगार अगदी तुटपुंजे आहेत, 5,000, 6,000, 7,000 आहे. आपल्या माध्यमातून विनंती आहे की आजच्या महागाई बघता कमीत कमी यांना 15,000 रुपयाचे पगार मिळाला पाहिजेत, हा किमान वेतन कायद्यानुसार, आणि त्यांना एक चांगला जीवन जगण्याचं आपण साधन दिले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये 14 मे 2025 रोजी 14 कोटी रुपयाचा ड्रग्ज पकडला गेला. मी हा मुद्दा विधानसभेत मांडला, त्यानंतर त्याच्यामध्ये फारशी काही प्रगती झाली नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की हा जो मुद्दा चाललेला आहे त्याच पद्धतीने राहुरी तालुक्यात, माझ्याच मतदारसंघाचा जो बाजूचा तालुका आहे, त्यामध्ये 8 कोटीची सुपारी पकडली, सुगंधी सुपारी, परंतु त्यातही काही झालं नाही. 135 ठिकाणी अहिल्यानगरमध्ये छापे टाकले गेले अंमली पदार्थाच्या नावाखाली, परंतु एकही कारवाई मोठ्या पद्धतीत कुठेही झालं नाही. मग अहिल्यानगर जिल्हा हा काय सगळा हब करून ठेवायचा आहे का सरकारला? काय करतंय तिथलं पोलीस प्रशासन? याच्यावरती एकदा आपण काहीतरी आवाज उठवला पाहिजेत आणि त्या प्रशासनाला वरती कडक कारवाई केली गेली पाहिजेत. सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी की ऑनलाईन पद्धतीने इंजेक्शन आणि अंमली पदार्थ याची डिलिव्हरी होतीये. ह्या ऑनलाईन पद्धतीने जे ड्रग्ज आणि इंजेक्शनची डिलिव्हरी होतीये त्याच्यावरती सरकारने गांभीर्याने विचार करून हा मुद्दा आपल्या माध्यमातून त्वरित सांगितला गेला पाहिजे की हे बंद झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, महात्मा गांधींचा जो वर्धा जिल्हा आहे, कालच बातमी होती 192 कोटीचं ड्रग्ज पकडलंय. जामना पाणी तालुका शिरपूर जिल्हा पुणे 4 एकर गांजा केलेला आहे, 1.5 कोटीचा गांजा पकडलाय. आपल्याला काय महाराष्ट्र काय उडता पंजाब सारखा उडता महाराष्ट्र करायचा आहे का? सरकारचं कुठं लक्ष आहे? या गोष्टी जरा गांभीर्याने घ्याव्या लागतील. अध्यक्ष महोदय, आमच्या शिर्डी येथे ग्रोमोर आणि शिस्पे या 2 कंपन्या होत्या. ग्रोमोर कंपनीकडे LCBचे आमचे एक PSI होते, त्यांनी 1.5 कोटी रुपयाची लाच घेतली होती 21/7/2025 रोजी. त्यांना निलंबित केलं, परंतु त्यांच्यावरती कुठलाही गुन्हा दाखल केला नाही. त्याच्यानंतर जे API युवराज आठरे म्हणून आहेत, त्यांनी चार्जशीट दाखल होऊनही कुणालाही अटक केलं नाही. हा घोटाळा जवळपास 800 कोटी रुपयांचा आहे, परंतु अजूनपर्यंत काही झालं नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून विनंती आहे की API युवराज आठरे यांना त्वरित त्या तपास कामातून काढावं आणि EDकडे हा तपास द्यावा, कारण हा खूप मोठा तपास आहे. त्याचबरोबर श्रीगोंदा तालुक्यामध्ये शिस्पेजे, बिकॉन आणि अन्य कंपनीमधून हजारो कोटींचा गुंतवणुकीचा घोटाळा झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक विनंती, माहे जुलै 2025 मध्ये श्रीगोंदा पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु सदर गुन्ह्यातील पोलीस स्टेशनचे जे निरीक्षक आहेत किरण शिंदे यांनी BNS कलम 316(5) हा लावलाच नव्हता. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे त्या आरोपींना जामीन मिळाला. त्यानंतर ज्यावेळेस हा इकॉनॉमिक ऑफेन्स कडे हा गुन्हा गेला त्यावेळेस त्यांनी हा गुन्हा दाखल केला. म्हणून आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की API PS पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यावरती कारवाई करावी. अध्यक्ष महोदय, यस थांबा, मी ओपनिंगला आहे.
काँग्रेसकडून. मला 5 मिनिटं तरी वेळ मिळाला पाहिजेत. गडबड करू नका. मला मुद्दे महाराष्ट्राचे महत्वाचे 10 मिनिटं झाले. 10 मिनिटं नाही. अध्यक्ष महोदय, आता ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये नगरपालिकेची निवडणूक असताना आमच्या जिल्हा काँग्रेसचा जो अध्यक्ष आहे त्याचं अपहरण झालं. आणि अपहरण कोणी केलं? संपवा. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं महत्वाचा मुद्दा आहे. खूप अपहरण सारख्या गोष्टी घडतायत. परंतु अध्यक्ष महोदय, माझे सचिन गुजर म्हणून अध्यक्ष महोदय 1 मिनिट बोलू द्या आम्हाला. महत्वाचा विषय प्लीज. अरे हो, सगळे महत्वाचे. अध्यक्ष महोदय, आम्हाला आता बोलू द्या. आम्ही सकाळी 10:30 तासपासून बसलो. 1 मिनिट मी ओपनिंगला आहे काँग्रेस पक्षाकडून. मला थांबू नका. 5 मिनिटं तरी बोलू द्या. विनंती आपल्याला. बोला. पटकन घ्या. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांचं 27 ऑक्टोबर 2025 रोजी यांचं अपहरण झालं. या अपहरणामध्ये त्यांना जबर मारहाण झाली आणि विषय काय घेतला तर चुकीच्या पद्धतीने सांगितलं गेलं की आम्हाला हा माणूस त्रास देतो. याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट शेवटचा मुद्दा म्हणतोय, फार महत्वाचा, ऐकून घ्या तुम्ही. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगरमध्ये 27 ऑक्टोबर 2025 रोजी अनिकेत सोमनाथ वडितके हा 17 वर्षाचा मुलगा, याला कथित गोरक्षक म्हणणाऱ्या लोकांनी अडवलं. त्याला प्रचंड मारहाण केली. त्याला रस्त्यावरती झोपून त्याच्यावरती एकदम वाईट पद्धतीने, जसं संतोष देशमुखांचं केलं त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आणि ते लाईव्ह केलं. लाईव्ह केल्यानंतर ज्यावेळेस तो मुलगा घरी आला, उलटा असा झाला विषय की त्या मुलाच्याच वडिलांवरती, ज्यांनी मारलं कथित गोरक्षकांनी, त्यांना अजूनपर्यंत अटक केलेलं नाही. अध्यक्ष महोदय, ऐकून घ्या, महत्वाचा मुद्दा आहे. त्या मुलाने घरी आल्यावरती ह्या धक्क्यातनं आत्महत्या केली. तो मुलगा आज या दुनियेत नाही. 17 वर्षाचा मुलगा. त्याच्या वडिलांवरती गुन्हा दाखल केला की मुलाला गाडी का चालवायला दिली. अजूनपर्यंत एकही आरोपी याच्यामध्ये अटक झालेला नाही. अध्यक्ष महोदय, हे अतिशय दुर्दैवी घटना आहे. हा अनिकेत सोमनाथ वडितके या मुलाला अध्यक्ष महोदय आपल्याला न्याय द्यावा लागेल. जाता जाता आपल्याला 2-3 माझ्या मागण्यात, माझ्या मतदारसंघामध्ये पावसामुळे पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत, त्या रस्त्यांची दुरुस्ती आपण करण्यासाठी सांगावं. श्रीरामपूर तालुक्यामध्ये आकारपडीत व खंडकऱ्यांचा प्रश्न मोठा आहे, तो त्वरित सोडवण्यासाठी माझी एक मागणी आहे. त्याचबरोबर कोकणातून समुद्रात वाहून जाणारे पाणी आपण उचलून वरती घेणार होतो, ते कधी चालू करणार आहे. आणि शेवटी जाता सरकारला विनंती आहे, 31 मार्च पर्यंत शेतकऱ्यांचा सर्व 7-12 कोरा करावा. 30 जूनची वाट पाहू नये. दुधाचा दर 40 रुपये लिटर करावा. सोयाबीन 7,000 रुपये. अध्यक्ष महोदय, आपने 293 विरोधी पक्ष के प्रस्ताव पे मुझसे बात करने दी, इसके लिए मैं आपका 2 मिनट करूंगा. मैं अपनी बात 3 से 4 मिनट में खत्म कर दूंगा. मैं अपनी बात 3 से 4 मिनिट में खत्म कर दूंगा. सर 2 मिनिटं फक्त अपक्षांना संधी मिळालेली नाही. सर सब लोग चला 2 मिनिटात संपवा. 2 मिनिटात संपवा. सर मैं 3 से 4 मिनट में खत्म करूंगा. 2 मिनिटात संपवा. मैं अपने भिवंडी क्षेत्र के 3-4 ही मुद्दे लूंगा और डेवलपमेंट के मुद्दे लूंगा. अध्यक्ष महोदय, मेरे क्षेत्र में अगर आप देखेंगे तो एक जमीन है जो एक ट्रस्ट की है. आता सत्ताधाऱ्यांचाच आहे ना, वज्रेश्वरी योगी देवस्थान की. अगर आप मेरे क्षेत्र को देखेंगे तो 10 से 12% जो जमीन है वो इस ट्रस्ट के अंदर आती है. इसके अंदर गैबी नगर, शास्त्री नगर, पद्मा नगर, फेनेगांव, ये सारे एरिया आते हैं जो 1901 में जो है यहाँ पर बस्ती बसी 1901, और आज वहाँ पे पूरी तरह से बस्ती बनी हुई है. लेकिन ये वर्ग 3 में होने की वजह से आज वहाँ पे डेवलपमेंट नहीं हो रहा है. अध्यक्ष महोदय, सबसे पहले मैं निवेदन करूंगा कि रेवेन्यू मिनिस्टर जो है उनसे मैंने ये मांग की है कि ये वर्ग चेंज किया जाए. दूसरा अध्यक्ष महोदय, कि अगर आप देखेंगे मेरे एरिया में फिर प्रोटेक्टेड फॉरेस्ट लैंड आता है. मैं आज गणेश नायक जी से मैं मिला था. मेरी एक सिंपल मांगनी है कि जितने स्ट्रक्चर्स प्रोटेक्टेड फॉरेस्ट लैंड के ऊपर, उनको प्रोटेक्टेड यानी कि उनको संरक्षण दिया जाए. ये अगर इलाका देखेंगे तो पूरा शास्त्री नगर, संजय नगर, मुमताज नगर, मैं 3 मिनट में बात कर लूँगा सर. अध्यक्ष महोदय, ये एक बड़ा मुद्दा है. मैं विरोधी पक्ष से होने के बाद भी सरकार का एक धन्यवाद करूंगा कि 5-6 साल से भिवंडी के बारे में बात करने के बाद सरकार ने एक कमेटी बनाई है, और वो कमेटी जो है
12 पॉइंट्स पे एक रिपोर्ट देने वाली है जिससे भिवंडी का पूरा डेवलपमेंट डिपेंड है। अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से कहूंगा कि ये जो है 28/10 को एक कमेटी बनी है, 3 महीने में इसकी रिपोर्ट आनी है, 1.5 महीना जा चुका है, ये 1.5 महीने में जो है कमिश्नर भिवंडी इसकी रिपोर्ट दे, जिसके वजह से लोगों को कॉम्पनसेशन मिलेगा जिनका रोड बन रहा है, जिसकी वजह से वहाँ पे पूरे ओवरऑल डेवलपमेंट होगा। अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से ये एक इम्पॉर्टेंट बात कहूँगा कि हमारे शहर के अंदर एक सीसीटीवी कैमरे का नेटवर्क बनाया गया और ये होम मिनिस्ट्री के माध्यम से ये पूरा नेटवर्क किया गया, लेकिन पूरे शहर को खोद के रखा गया है और उसके जो खड्डे हैं जो वायर डालने के लिए किया गया वो खड्डे भरे नहीं गए, जो ट्रेंच नहीं भरे गए, जिसके लिए 35 करोड़ की मांगनी सरकार से की है। सोचिए सर, सीसीटीवी लगाते हैं लेकिन उसकी ट्रेंच नहीं भरते। अध्यक्ष महोदय, ऐसे ही 2-3 इश्यूज है हमारे यहाँ पे। SRA या अर्बन रिन्यूअल स्कीम कोई भी नहीं होती। MMRDA मुंबई के अंदर जो हाउसिंग पॉलिसीज बनती है वही पॉलिसी जो है MMR में होनी चाहिए, ये मेरी मांगनी है। अध्यक्ष महोदय, माइनॉरिटीज के 2-3 इशू है, 3 इशू है। भिवंडी के अंदर उर्दू घर जो है सैंक्शन किया गया है। मैं आज मिनिस्टर कोकाटे साहब से मिला, बहुत पॉजिटिव थे वो, और ये उर्दू घर जल्दी बनना चाहिए, ये मैं कहना चाहता हूँ। धन्यवाद, आपने वक्त दिया इसके लिए धन्यवाद। चला, अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या वतीनं जो 293चा प्रस्ताव या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यावर माझे विचार आणि त्या म्हणजे प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे। अध्यक्ष महोदय, या ठरावाचे फक्त शेवटचे 1-2 ओळी मी वाचून दाखवणार आहे। प्रभावी मदत कार्यातून आपदग्रस्तांना दिलासा देण्यात हे शासन जागृत असणे, विदर्भ मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्राचा विकास व राज्यातील शेतकरी समृद्ध होण्याबाबत सभागृहात विचारविनिमय करून राज्यातील आपदग्रस्त शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहावा यासाठी करायची कारवाई। म्हणजे हा अतिशय 2 ओळीमध्ये या ठरावाचा उद्देश सत्ताधारी पक्षाकडून या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे। मला या ठिकाणी खेद व्यक्त करायचा आहे मंत्री महोदय, जे एकमेव मंत्री आहेत त्यांचं पण लक्ष नाही आमच्या चर्चेकडे। आता काय तुम्ही गप्पा मारण्यात एवढे दंग आहे साहेब, काय हरकत नाही, पण थोडं लक्ष दिलं तर बरं होईल। मला खेद व्यक्त करायचा आहे की एवढी सत्ताधारी आमदाराचा प्रस्ताव असून फक्त एक मंत्री काय टेक्निकल बाबीची पूर्तता करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे, बसलाय आहे। काफी आहे, बरोबर आहे, हे बरोबर नाही। सत्ताधारी पक्षाच्या आमदाराबद्दल जर ही अनास्था असेल सरकारमध्ये तर मला वाटतं हे खरोखरच दुर्दैवाचं आहे। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मे ते ऑक्टोबर या काळामध्ये अभूतपूर्व अशी अतिवृष्टी झाली, त्यामुळं पूर परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले, त्याचबरोबर जमीन खरडून गेली, विहीर बुजल्या, पाईपलाईन मोटर यांचे नुकसान झाले, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक मालमत्ता ज्यांना आपण रस्ते, पूल, शाळा, अंगणवाड्या, इमारती इत्यादी यांचं सुद्धा भरघोस फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे। आणि म्हणून आता शेतकऱ्यांना आताच मंत्री महोदयांनी जाहीर केलं की आम्ही डिसेंबर अखेरपर्यंत मदत 100% शेतकऱ्यांना मिळवून देऊ। ऑक्टोबरमध्ये जे काही अतिवृष्टी झालेली आहे त्याची कदाचित जानेवारीमध्ये त्याची हे होईल, परंतु मला खरं म्हणजे हे सार्वजनिक मालमत्ताचं जे नुकसान झालेलं आहे, मग ते पूल असतील, रस्ते असतील, यांचं नुकसान म्हणजे पुढचे 4-5 वर्ष सुधारणार नाही असं नुकसान झालेलं आहे। आणि त्याच्या बाबतीत अजून मंत्री महोदय सार्वजनिक बांधकाम खात्याचे या ठिकाणी उपस्थित आहेत, ते नेमकं कधी ही मदत मिळणार हे जाहीर करतील का, की रस्ते आणि पुलाच्या दुरुस्तीसाठी ग्रामीण भागातल्या माणसाचं दळणवळण सुधारण्यासाठी कधी मदत देणार हे उत्तरामध्ये आम्हाला येणं अपेक्षित आहे। अध्यक्ष महोदय, मराठवाडा आणि गोदावरी खोरं हे महाराष्ट्रामध्ये तुटीचं खोरं म्हणून ओळखलं जायचं, आणि या ठिकाणी भौगोलिक
मराठवाड्याची रचना, त्या ठिकाणी होणारं पर्जन्यमान, हे काही तिथल्या शेतीसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी, उद्योगासाठी पुरेसं पाऊस त्या ठिकाणी पडत नाही आणि ते पाणी उपलब्ध होऊ शकत नाही. आणि याच्यामुळं कुठंतरी बाहेरच्या प्रदेशातून मराठवाड्यात पाणी आणलं गेलं पाहिजे. मग ते पश्चिम वाहिनी नद्याच्या माध्यमातून कोकणातून येऊ द्या, नाशिक जिल्ह्यातून येऊ द्या, नाहीतर आणखीन कुठून येऊ द्या, परंतु ही 165 TMCची जी तूट आहे ती तूट भरल्याशिवाय मराठवाड्यामध्ये शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी पाणी उपलब्ध होणार नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब यांचं अभिनंदन करायचं आहे की या बाबतीत आता सर्वेक्षणाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. प्रकल्प अहवालाचा रिपोर्ट येऊन सर्वेक्षण एकदा फायनल झालं तर मला असं वाटतं की पुढच्या मार्च-एप्रिलमध्ये या योजनेचा शुभारंभ व्हायला काही हरकत नाही. त्याला भलेही 5-7 वर्ष लागोत, परंतु हे पाणी मराठवाड्यासाठी उपलब्ध झालं तर मराठवाडा खऱ्या अर्थाने दुष्काळमुक्त होणार आहे. आणि मला खात्री आहे की देवेंद्र फडणवीस हे 1999 पासून 14 पर्यंत एक आमदार या नात्यानं, विरोधी पक्षातील आमदार या नात्यानं सातत्यानं त्यांनी मराठवाडा आणि विदर्भाचा सिंचनाचा अनुशेष या विषयावर अतिशय चांगली भूमिका घेतली, चांगला अभ्यास केला, भाषणं केली. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याच केलेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मराठवाडा कायमचा दुष्काळमुक्त करण्यासाठी त्यांनी योजना आखलेली आहे. आणि ही योजना लवकरात लवकर पूर्ण होणं हे मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या दृष्टीनं दुसरं महत्त्वाचं असतं की केंद्राने वेळोवेळी दरवर्षी नव्यानं हमीभाव जाहीर करतं. कापसाचा हमीभाव, सोयाबीनचा हमीभाव या ठिकाणी केंद्र शासनाच्या वतीनं जाहीर होतो आणि तो हमीभाव किमान त्या हमीभावाप्रमाणे त्याला किंमत मिळाली पाहिजे. हे हमीभाव कमी आहेत का जास्त या चर्चेत मला जायचं नाही, परंतु किमान केंद्र शासनाने जे हमीभाव जाहीर केलेले आहेत त्या हमीभावाप्रमाणे शेतकऱ्याला शेतीमालाचा मोबदला मिळाला पाहिजे. परंतु दुर्दैवाने आज जेव्हा हे पीक तयार होतं तेव्हा हमीभावानी खरेदी करायचे केंद्र सुरू होत नाहीत. म्हणजे सप्टेंबरमध्ये हे जर केंद्र सुरू झाले तर शेतकऱ्याला आज सोयाबीनच्या माध्यमातून जवळजवळ 1500 रुपये हे कमी मिळतात. कापसाला 1000पेक्षा जास्त रुपये क्विंटल मागं कमी मिळतात. आणि म्हणून हे हमी केंद्र वेळेवर सुरू होणं आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला न्याय मिळणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अनेक अटी कापूस खरेदीमध्ये बघितलं तर CCIने लावलेल्या आहेत. पीक पाणी पाहिजे, त्याची नोंद पाहिजे. त्याच्यानंतर हेक्टरी 12.5 क्विंटल, म्हणजे त्यानेच मागच्या वर्षी 30 क्विंटल प्रमाणे घेतलं होतं, पण यावर्षी 12.5 क्विंटलचा त्यांनी नियम लावला आहे. तो वाढवून 30 क्विंटलपर्यंत नेणं गरजेचं आहे. आणि म्हणून या आणि अशा माध्यमातून सरकारने हमीभाव किमान शेतकऱ्याच्या पदरात घालण्यासाठी ही खरेदी केंद्र व्यवस्थित सुरू करणं आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिलासा देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी काम व्हायला पाहिजे. सरकारचा दुसरा निर्णय जे आहे 5 HP 7.5 HP हे वीज बिल माफ करण्याचा क्रांतिकारी निर्णय या महायुतीच्या सरकारने घेतला आणि त्याचा निश्चितपणानं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये फरक पडलेला आहे. एक मानेवरचं ओझं उतरवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि त्यामुळं आज खरी गरज आहे की शेतकऱ्याला दिवसा 8 तास लाईट मिळायला पाहिजे. हे जर सरकारने वेळोवेळा घोषणा केलेल्या आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी खालच्या
पातळीवर होत नाही आणि मग शेतकऱ्याला कुठंतरी 2 नाही तर 3 तास वीज दिवसा मिळते आणि ती त्याच्या पीक घ्यायला पुरेशी नाही आहे, हे दुर्दैवानं आज ग्रामीण भागातली व्यथा आहे. आणि म्हणून सरकारनं किमान शेतकऱ्याला दिवसा 8 तास लाईट मिळणं त्याच्या कृषी पंपासाठी हे अतिशय गरजेचं झालेलं आहे. आणि शेवटचा मुद्दा या ठिकाणी मी मांडणार आहे ते म्हणजे आमच्या महायुती शासनाने जे कर्जमाफीच्या बाबतीत घोषणा केलेली आहे, येत्या जूनपर्यंत कर्जमाफी देण्याचा मानस आहे असे आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी जाहीर केलेले आहे. ती कर्जमाफी ही जूनपर्यंत कुठल्याही म्हणजे पुढच्या पेरणीच्या आधी ही कर्जमाफी शेतकऱ्याला मिळाली पाहिजे आणि ती मिळताना संपूर्ण कर्जमाफी. मग त्याच्यामध्ये कुठं असं मधून अजून बातम्या येत आहेत की नॅशनलाइज बँकेची कर्जमाफी होणार आहे, कुठं DCC बँकेची कर्जमाफी होणार आहे. परंतु याच्यामध्ये निश्चितपणानं नॅशनलाइज बँक, DCC बँक, रिजनल बँक, पतसंस्था, कोऑपरेटिव्ह अर्बन बँक, मल्टीस्टेट पतसंस्था आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना यांचा पतपुरवठा आहे आणि त्यामुळं या सर्व संस्थेच्या माध्यमातून जो शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे ते त्याला माफ झालं पाहिजे. आणि एक महत्त्वाची सूचना करायची आहे की हे कर्जमाफी देताना आपल्याला बँकेशी सुद्धा कदाचित निगोशिएट करावं लागेल. SBI सारखी बँक फक्त 10% मुद्दलावरती त्यांनी मागच्या काळात सेटलमेंट केलेल्या आहेत आणि म्हणून शेतकरी जर उद्या शासन या नॅशनलाइज बँकेचा आणि इतर बँकेचा या ठिकाणी कर्जमाफी करणार आहे, मोठ्या प्रमाणात त्यांची कर्ज वसुली होणार आहे, तर याच्या बाबतीत बँकेशी जर निगोशिएट केलं तर हा कर्जमाफीचा सरकारचा बोजा हा 50% कमी होऊ शकतो. आणि म्हणून सरकारने या बँकाच्या बरोबर वाटाघाटी करून बोलणी करून जी काही सवलत मिळवायची आहे ती मिळवावी लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जर दिलासा दिला तर कुठंतरी कायमस्वरूपी कधी दुष्काळाच्या फेऱ्यात कधी अतिवृष्टीच्या फेऱ्यात सापडलेला हा शेतकरी कायमस्वरूपी स्वतःच्या पायावर उभा राहायला मदत होणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य अर्जुन खोतकर. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपला मनापासून आभारी की आपण मला ही संधी या ठिकाणी दिलेली आहे. तसंच आमचे प्रतोद महोदयांचा आभारी की त्यांनी ही संधी मला या ठिकाणी मिळवून दिली. अध्यक्ष महोदय, सकाळी बरोबर मी तर 9:30ला या सभागृहामध्ये या चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी आलेलो आहे. सकाळचे 9:30 आणि आता वाजणार आहे 9, म्हणजे तब्बल 11.5 तास या चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी एका जागेवरती बसावं लागलं अध्यक्ष महोदय. परंतु शेतकऱ्यासाठी कितीही बसावं लागलं तर काही हरकत नाही अध्यक्ष महाराज. परंतु आपला विषय निश्चितपणे शेतकऱ्याला न्याय देणारा या ठिकाणी असावा अशा प्रकारची सरकारकडे मी या ठिकाणी मागणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही ज्या भागातून येतो तो मराठवाडा आणि विशेषतः जालना जिल्हा. या जालना जिल्ह्यामध्ये कधी खूप जास्त पाऊस तर कधी खूप अल्प पाऊस अशा प्रकारची स्थिती कायम निर्माण होत आलेली अध्यक्ष महोदय. निसर्गाचा हा लहरीपणा आता काय नवीन राहिला नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळं या सर्व लहरीपणाचा परिणाम शेतकऱ्यांच्या जीवनावरती किंवा त्याच्या संपूर्ण परिस्थितीवरती अत्यंत दूरगामी परिणाम करणारा हा लहरीपणा निश्चितपणे या ठिकाणी आहे. कधीतरी पीक चांगलं येतं अध्यक्ष महाराज तर पिकाला भाव राहत नाही.
माननीय दादांनी आता सांगितलं. कधीतरी पीक कमी आलं तीच परिस्थिती पुन्हा राज्यामध्ये निर्माण होती. कापूस, सोयाबीन या संदर्भात सर्व बोलले अध्यक्ष महोदय. आम्ही आज सकाळपासून सांगतोय की नाफेडचे खरेदी केंद्र सुरू करा, CCI खरेदी केंद्र सुरू करा. मी तुमच्या समोर आमचे मित्र मंत्रीजींनी मला एक पेपर कटिंग पाठवली, तुम्हाला पाठवतो अध्यक्ष महोदय, की ज्या पद्धतीनं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं हे प्रशासनातले अधिकारी ज्या पद्धतीनं काम करू लागलेले अध्यक्ष महोदय, ते शेतकऱ्यांच्या मुळावरती जीवावरती उठलेले या ठिकाणी आम्हाला दिसतात अध्यक्ष महोदय. यामध्ये आम्हाला बदल करण्याची गरज आहे. आम्ही निश्चितपणे आज शेतकऱ्यांचा आवाज म्हणून आम्ही या ठिकाणी उभा आहोत. आम्ही आमच्या डोळ्याने उद्ध्वस्त होणारा शेतकरी पाहू शकत नाही अध्यक्ष महोदय. मायबाप सरकारला आम्ही विनंती करणार आहे आपल्या माध्यमातून की अशा या बिकट परिस्थितीमध्ये नियम वगैरे सर्व बाजूला सारून या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय शिंदे साहेब, माननीय दादा 31,000 कोटीपेक्षा अधिकचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. पण महाराज अध्यक्ष महोदय, या अनुदानाच्या बाबतीत जी दिरंगाई होती, जे काही कागदी घोडे नाचवले जातात अध्यक्ष महोदय, किंवा ज्या काही अटी जाचक लावल्या गेलेल्या आहेत, या संदर्भाने बाहेर गेल्यानंतर प्रेस आम्हाला विचारते, लोक आम्हाला विचारतात, आम्हाला खाली पाहावं लागतं अध्यक्ष महोदय की किती लोकांच्या खात्यावरती पैसा गेला. अध्यक्ष महाराज, माझ्याकडं रेणुका कोकाटे पीर कल्याण गट क्रमांक 487 यांच्या खात्यात अजून एकही पैसा गेला नाही अध्यक्ष महोदय. कसं उत्तर द्यायचं दादांनी, आम्ही सरांनी, आम्ही कसं लोकांना उत्तर द्यायचं? हे जातील हे सत्य, म्हणून तो वेळच्या वेळी नाही गेला अध्यक्ष महोदय. या टीकेला आम्हाला सामोरं जावं लागतं अध्यक्ष महोदय. या संदर्भाने सरकारने अत्यंत महत्वाची भूमिका बजावणं अत्यंत गरजेचं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, 50 वर्षामध्ये असा पाऊस मी तरी माझ्या 65 वर्ष वयाच्या मध्ये 50 वर्षामध्ये मी असा पाऊस अध्यक्ष महोदय मी बघितला नाही. एवढा भीषण पाऊस, अवेळी पडणारा पाऊस, एका वेळेस पडणारा पाऊस हा बघितला नाही अध्यक्ष महाराज. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्याकडे वागरा सरकार अध्यक्ष महाराज, वागरा सरकार तुम्ही आपण काय करतो अध्यक्ष महाराज, की जे हवामान स्वयंचलित केंद्र आहे, या स्वयंचलित केंद्राचा आधार घेतो, पाऊस किती पडला याची नोंद घेतो. अध्यक्ष महाराज, वाघरळ या सर्कलमध्ये त्या स्वयंचलित केंद्रामध्ये कोणीतरी त्यामध्ये माती टाकली किंवा कोणतरी बिघाड झाला म्हणून तिथं पावसाची नोंदच झाली नाही अध्यक्ष महाराज. मी त्या दिवशी त्याच भागात होतो अध्यक्ष महाराज, पुराचा सामना करत होतो. तहसीलदार होते, कृषी अधिकारी होते, सर्व होते. नदी नाल्या तुडुंब भरल्या होत्या, लोकांना वाचवायचा प्रयत्न आम्ही करत होतो. तिथं पावसाचं प्रमाण किती दाखवलं? अत्यंत अल्प प्रमाण दाखवलं. आणि तिथंच विमा कंपन्याचं फावतं अध्यक्ष महोदय. तत्कालीन परिस्थितीमध्ये आम्हाला सांगितलं गेलं, त्या भागात पाऊस पडल्यामुळे आमचा कल्याणचं धरण एका दिवसामध्ये